त्यांची खरी मागणी आहे। इतर सर्व योजनांचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे। अध्यक्ष महोदय, पूर परिस्थिती सुद्धा झाल्यानंतर त्या ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत। रस्त्यांचा प्रश्न संपूर्ण निकालात निघाला पाहिजे आणि या संपूर्ण पुनर्वसन क्षेत्रात अशी पुनर्वसन क्षेत्रांतील सर्व लोकांची अशी मागणी आहे की हे आमचे प्रश्न निकालात निघाले पाहिजे। शेवटी त्या ठिकाणी त्या लोकांनी धरणग्रस्तांनी हे सर्व सहन होत नाही म्हणून त्या ठिकाणी आंदोलनं उभी केली तरी सुद्धा त्यांच्यावर उलट्या केसेस भरल्या। मी मागच्या 2-3 अधिवेशनात यासाठी प्रश्न विचारला की बाबा हे जे त्यांना जे झालेले त्यांच्यावर अन्याय आहे ते मागे घेतले पाहिजे। त्यांना खटले जे झालेले आहेत त्यांच्यावर ते मागे घेतले आहेत, परंतु आजपर्यंत ते खटले मागे घेतलेले नाहीत। आजही त्या लोकांना त्रास होतोय। या बाबतीत आपण काय योग्य तो न्याय द्याल का? अध्यक्ष महोदय, बाळगंगा धरण हे पेन तालुक्यातील रायगड जिल्ह्यामधले धरण आहे। सदर धरणामुळे नवी मुंबई, पेन, उरण, पनवेल या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून सदर धरणाला शासनाने 2009 मध्ये मंजुरी दिली होती। परंतु काही न्यायालयीन बाबी, त्याचबरोबर काही कुटुंब संख्या निश्चिती आणि काही आक्षेप असल्यामुळे सदर धरणाचं काम हे आमदार महोदयांच्या म्हणण्यानुसार काही दिवस प्रलंबित निश्चितपणाने राहिलं। परंतु अलीकडेच या संदर्भामध्ये निर्णय पारित केलेला आहे। मुळामध्ये भूसंपादन अधिनियम 13 नुसार संपादन प्रक्रिया या संदर्भातली राबवण्यात आलेली आहे। जवळपास 13 गावं आणि 17 वाड्यांचं पुनर्वसन या संदर्भामध्ये होते आणि बाळगंगा प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी तब्बल 660.80 कोटी निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे। यापैकी 426.26 कोटीचं वाटप झालेलं आहे आणि 230 कोटी रुपये आता वाटपास उपलब्ध त्या ठिकाणी झालेले आहेत आणि 4.24 कोटी रुपये काही कोर्टामध्ये केस असल्यामुळे सदर रक्कम ही कोर्टाकडे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे। खरं तर या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली कालच्या जानेवारी महिन्यामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये या धरणाच्या अनुषंगाने जे प्रश्न होते या प्रश्नाच्या संदर्भामध्ये काही निर्णय झाले। मुळामध्ये या धरणाकरता लागणारी जी रक्कम आहे ही रक्कम देण्याच्या संदर्भातला निर्णय सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी ही जबाबदारी सिडकोवर सोपवली आणि सिडकोने सुद्धा या गोष्टीला मान्यता देऊन त्यांच्या बोर्ड मीटिंग मध्ये या विषयाला मंजुरी दिलेली आहे। या संदर्भामध्ये काही कुटुंब संख्या निश्चितीच्या संदर्भात सुद्धा काही तक्रार होती। पूर्वी या धरणाच्या प्रकल्पग्रस्त पुनर्वसन करण्यासाठी साधारण 1854 कुटुंब संख्या निश्चित होती 21 सालामध्ये, परंतु आता स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, प्रकल्पग्रस्त असतील, यांच्या मागणीनुसार जी फेर तपासणी झाली या फेर तपासणीमध्ये साधारण 2474 इतकी कुटुंब संख्या सुद्धा निश्चित झालेली आहे आणि सदर प्रकल्पाचा सुधारित पुनर्वसन आराखडा सुद्धा याला सुद्धा सरकारनं कालच्या 4 तारखेला त्या ठिकाणी मान्यता देऊन तब्बल 877.22 कोटी एवढ्या रकमेचा प्रस्ताव हा मान्यतेच्या संदर्भात विभागीय आयुक्तांना कळवण्यात आलेला आहे। त्यामुळे या प्रकल्पाच्या अनुषंगाने ज्या काही असणाऱ्या अडचणी या अडचणी निश्चितपणाने इथून पुढे दूर त्या ठिकाणी होणार आहेत। प्रश्न स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा मी नातू आहे। गॅलरीमध्ये 10 वर्षापूर्वी मी सभागृहाचं कामकाज पाहण्यासाठी वरती बसून पाहायचो। त्यावेळेस हा प्रकल्प मंजूर झाला। आज मी सभागृहात आलेलो आहे
तरी सुद्धा हा प्रकल्प मंजूर होऊन पूर्ण काम झालेलं नाही, तर माझी या सभागृहाच्या माध्यमातून शासनाला हा प्रश्न आहे की या धरणातून नवी मुंबईच्या पिण्याची तहान भागवणार आहेत, पण शासन रायगड जिल्ह्यातील धरणग्रस्त शेतकऱ्यांना या धरणातील 50% पाणी पिकासाठी आणि वापरासाठी ठेवणार आहात का? अध्यक्ष महोदय, मुळामध्ये हा प्रकल्पच पिण्याच्या पाण्याकरता या प्रकल्पाची निर्मिती झालेली आहे आणि सिडकोनं ज्या वसाहती वसवलेल्या आहेत, मग पेन असेल, उरण असेल किंवा काही ज्या वसाहती आहेत, नवी मुंबई असेल, या वसाहतींच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातच या प्रकल्पाची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे या प्रकल्पामधून आज तरी पिण्याच्या पाण्यालाच प्राधान्य त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की 426.26 कोटीचं वाटप झालंय, उर्वरित वाटपही लवकरच होणार आहे. मग याच्यामध्ये माननीय सदस्यांनी आणि आम्ही यापूर्वी तक्रारी केलेल्या आहेत की एखाद्या कुटुंबाला अर्धवटच रकमेचं वाटप करण्यात आलेलं आहे, पूर्णपणानं वाटप करण्यात आलेलं नाही, काही डिस्प्यूट्स याच्यामध्ये आहेत. तर हे संपूर्ण पुनर्वसनाच्यासाठी ज्या आपल्याला मोबदला द्यायचा आहे त्या मोबदला रकमेचं वाटप किती कालावधीमध्ये पूर्ण करणार आणि या धरणाचं काम किती कालावधीमध्ये पूर्ण होणार? अध्यक्ष महोदय, मुळामध्ये या धरणाची जी अडचण होती या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या संदर्भामध्ये असणारे प्रश्न सगळे ठीक आहे. चला पुढचा प्रश्न. थांबा बसा. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी स्वीडन देशाचे संसदीय शिष्टमंडळ, द स्वीडिश पार्लमेंट कमिटी ऑन फॉरेन अफेअर्स, गव्हर्नमेंट ऑफ स्वीडन तसेच अन्य उच्चाधिकारी विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजण त्यांचे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करूया. जरी स्कोपच्या बाहेरचा असेल तर परभणी कृषी विद्यापीठामध्ये 1980 पासून 2 गावं पुनर्वसित झालेले आहेत, बलसा आणि सेंद्रा. आजपर्यंत तिथं रस्ते नाहीत, नाल्या नाही, हॉस्पिटल नाही आणि तशाच प्रकारचे माझ्या मतदारसंघामध्ये धार आणि काल आपण ठरवलेलं आहे स्कोपच्या बाहेर चर्चा परमिट करायची नाही. त्यामुळे सभागृहाचा डेकोरम आणि वेळ वाया न घालवण्यासाठी मी स्कोपच्या बाहेरचा एकही प्रश्न यापुढे परवानगी देणार नाही. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमध्ये नियमामध्ये बदल करण्याबाबत हा प्रश्न क्रमांक 2 पुकारा. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सरकारने गोरगरीब मागासवर्गीय शेतकऱ्यांसाठी चालू केलेली आहे. तर माझा प्रश्न असा आहे की ज्या क्षेत्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद याच्या सीमा वाढवून दिल्या आणि त्या भागामध्ये ग्रामपंचायती असणाऱ्या शेतकरी त्या महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये त्यांचा त्या ग्रामपंचायतीचा समावेश झाला. अशा शेतकऱ्यांना आपण जी ही स्वावलंबी कृषी योजना राबवतो तिथल्या मागासवर्गीय शेतकऱ्यांना ज्या विहिरी मिळतात या योजनेच्या माध्यमातून, त्या योजनेचं अनुदान 2.5 लाखावरून शासनाने 4 लाखापर्यंत वाढवण्यात आलं. त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. पण या नगरपालिका, नगर परिषद आणि महानगरपालिकेतल्या समावेश असणाऱ्या शेती कसणाऱ्या त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यात येत नाही. तर निश्चितपणे शासनाने या नियमामध्ये काही बदल करणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या अंतर्गत आपण नवीन निकष या ठिकाणी शासनाने जाहीर केले आहेत. पूर्वी आपण विहिरीसाठी 2.5 लाख रुपये अनुदान देत होतो, आता 4 लाख रुपये देतो. जुनी विहीर दुरुस्तीसाठी 50,000 रुपये देतो, आता आपण 1 लाख रुपये देतो.
विनवेल बोरिंगसाठी 20,000 होते त्याऐवजी 40,000 झालेले आहेत. विद्युत पंप संचयाचे 20,000 होते त्याऐवजी 40,000 झालेले आहेत. वीज जोडणी आकार 10,000 रुपये होता तो 20,000 रुपये केलेला आहे. सोलर पंप वीज आकार जोडणी विद्युत पंप संचाऐवजी 30,000च्या ऐवजी 50,000 झालेले आहेत. शेततळाचे प्लास्टिक हस्तांतरीकरण 1 लाखाऐवजी 2 लाख केलेले आहेत आणि ठिबक सिंचन संच 50,000 ऐवजी 97,000 केले आहेत. तुषार सिंचन संच 25,000च्या ऐवजी 47,000 केले आहेत आणि नवीन घटकांचा या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या योजनांसाठी समावेश करण्यात आलेला आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्र सरकारने यामध्ये एक निर्णय घेतलेला आहे की 24/4/2018 पत्रानुसार नगरपंचायत व महानगरपालिका क्षेत्रातील शेतकऱ्यांना लाभ देण्याचं बंद केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचा लाभ देता सध्या येणार नाही, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा एनओसीचा प्रश्न येणार आहे. त्यामुळे महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रातील शेतकऱ्यांना हा लाभ आपण देऊ शकत नाही. खोतकर साहेब बोला. माननीय अध्यक्ष महोदय, मूळ प्रश्न तोच आहे. मूळ प्रश्न हाच आहे की जालर क्षेत्र, महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र, नगरपालिकेचं वाढीव क्षेत्र या भागातल्या लोकांना या योजनेचा फायदा होत नाही. खरं तर मायबाप दयाळू सरकार आहे, हा निर्णय घेऊ शकतं. माझी माननीय मंत्री महोदयाला विनंती की अशा या परिस्थितीमध्ये आपण महानगरपालिका, नगरपालिका ज्या वाढीव आत्ताच्या आहेत या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये हा प्राधान्याने विचार करेल का किंवा परवानगी देईल का? अध्यक्ष महोदय, यामध्ये नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारच्या सुविधा दिल्यास त्याचा गैरप्रकार सुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे तो विचार या ठिकाणी सरकारच्या विचाराधीन नाही आहे. परंतु तरी सुद्धा सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो तपासून त्या ठिकाणी शासन कारवाई करेल. महोदय, ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या यानिमित्त विहिरी जे चालू आहेत, माझी आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक विनंती आहे की पंचायत समिती लेवलवरती बीडीओंच्या हाताखाली काही झिरो लोक काम करतायत आणि त्याचा 50,000 रुपये रेट आहे. ह्याच्यात माझ्या मतदारसंघामध्ये 700 विहिरी झाल्यात आणि त्याला प्रत्येकी 50,000 रुपये घेतल्याशिवाय ती विहीर मंजूर केली जात नाही, त्याचं बिल काढलं जात नाही. ह्याच्यावर आपण काय कारवाई करणार? दोषी असल्यास त्यांना सस्पेंड करणार का आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणार का? चौकशी करून कारवाई करता येईल अध्यक्ष महोदय. महोदय, साहेब त्यांचं होते जरा बोला. अध्यक्ष महोदय, या ज्या विहिरी आहेत या विहिरीचा विषय असा आहे की नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल याच्यामध्ये 5% फक्त कृषी क्षेत्र असतं देतो आणि 95% हे कृषी क्षेत्र आहे. आणि असं असताना त्या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांना याचे कुठलेच लाभ होत नाहीत. तर जे अकृषी क्षेत्र आहे तेवढं वगळून कृषी क्षेत्रासाठी या सगळ्या योजनेचा लाभ दिला पाहिजे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, मी खुलासा केलेला आहे, तपासून कारवाई करण्यात येईल. संजय गायकवाड. अध्यक्ष महोदय, अमरावती विभागामध्ये 2011-12च्या सर्वेक्षणानुसार जमिनीची पाणी पातळी 1000 फुटाच्या खाली गेल्याचं जीएसडीच्या म्हणल्यानुसार त्या भागामध्ये कुठल्याही प्रकारची शासनाच्या योजनेची विहीर ही त्या ठिकाणी खोदता येत नाही. मात्र समूह गटाची विहीर त्या ठिकाणी त्याला जीएसडी अट लागू पडत नाही आणि त्याचा लाभ लाभार्थ्याला मिळतो. पण बाबासाहेब आंबेडकर असेल, स्वावलंबी योजना असेल का इतर एमआरजीच्या विहिरी असतील त्या मात्र जीएसडीच्या अटमुळे त्या ठिकाणी करता येत नाही. तर ती अट शासन रद्द करणार का अशी माझी आपल्या मार्फत कृषी मंत्र्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न काय म्हणला समजलाच नाही. गायकवाड साहेब, काय आहे? अमरावती विभागामध्ये आमचे 5 जिल्हे हे ड्राय झोन मध्ये दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे एमआरजीची विहीर घ्यायची तर जीएसडीची अट अशी आहे की तिकडे पाणी नसल्यामुळे विहीर ते मंजूर करत नाही. पण समूह गटाची विहीर शासन देतं तर त्याला जीएसडीची अट लागू पडत नाही. मग जर त्या समूह गटाच्या विहिरी घेताना जीएसडीची अट लागू नाही तर ह्या बाकी विहिरींना शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या विहिरींना ही जी अट आपण लागली ती अट आपण काढणार का? नाही अध्यक्ष महोदय, जीएसडीची अट काढता येणार नाही. सुभाष देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना महानगरपालिका आणि नगरपंचायत पर्यंत आपण लागू नाही. अंशतः आपण खरं म्हणलं 5 किलोमीटर मध्ये सुद्धा आपण बंद केलेले आहे. पण माझी विनंती आहे मंत्री महोदय आपणाला
की महानगरपालिका मोठ्या आहेत, तिथं व्यापार मोठा आहे, तिथं सधन लोक आहेत किंवा बिगर शेती जमिनी सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतात, व्यापार होतो. परंतु नगरपंचायती नगरपालिका खूप गरीब आहेत. अशा अनेक गरीब नगरपालिका आहेत तिथं व्यापार कोणताही नाही. आणि म्हणून उत्पन्नाचं साधन म्हणून माझी विनंती आपल्याला की ह्या ठिकाणी म्हणजे महानगरपालिका सोडा, पण नगरपालिका नगरपंचायतीचा खरोखरच आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेल्या नगरपालिका आहेत, अशा ठिकाणी ही योजना सुरू करचाल का, करावी अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्येच या ठिकाणी दिलेलं आहे सरकारने की कुठल्याही प्रकारचं अंतराची अट या ठिकाणी टाकलेली नाही. फक्त महानगरपालिका नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्र वगळून इतर ठिकाणी आपण ही योजना लाभार्थ्यांना देतो. परंतु तरी सुद्धा जर या ठिकाणी काही सभासदांचं सन्मानित सभासदांचं म्हणणं असेल तर या संदर्भात तपासून कार्यवाही करण्यात येईल. काही अटीशर्ती टाकून करता येत असेल तर तो विचार सरकार निश्चित करेल. अध्यक्ष महोदय, एक अत्यंत चांगली अशी योजना संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने या ठिकाणी आणलेली आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे कृषी स्वावलंबन. मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये अल्पभूधारक आहेत आणि आत्महत्याग्रस्त भागामध्ये त्याचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. मला या ठिकाणी एवढंच या ठिकाणी मांडायचं आहे की एकतर मोठ्या प्रमाणात विहिरी देत असताना गैरप्रकार होतो. अधिकारी पैसे घेतल्याशिवाय त्याला मान्यता देत नाही. तर त्यासंबंधी पारदर्शकता आणण्यासाठी आपण काय त्या ठिकाणी तरतूद करणार आणि कसं त्या ठिकाणी नियोजन करणार, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, केवळ विहिरी निर्माण करून नवीन विहिरी निर्माण करून शेतीची वाढ होत नाही. अलीकडे जर त्यांना कृषी पंप जर दिला सोलार सहित तर त्यांना ते सोपं जाईल शेती करायला, जेणेकरून त्यांचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढेल. तर ते आपण करणार आहात काय? तिसरा प्रश्न माझा असा आहे की आत्महत्याग्रस्त भाग आमच्या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून या योजनेला प्राधान्य देण्याचं काम राज्य सरकार करणार काय, हा माझा तिसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय डॉक्टर राऊत साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्यामध्ये आपण त्यातलं अनियमितता दूर करण्यासाठी ऑनलाईन त्यांचे अर्ज मागून घेऊ. त्यामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची या ठिकाणी खबरदारी सरकार घेईल. आणि त्यानंतर ज्या आत्महत्याग्रस्त भागांमध्ये आहे किंवा पंपाची जी मागणी आहे त्या संदर्भात सुद्धा शासन विचार करेल. बोला. हॅलो अध्यक्ष महोदय, मागच्या हिवाळी अधिवेशनातही मी हा मुद्दा मांडला होता. माझी देवळाली प्रवरा नगरपंचायत आहे. त्या नगरपंचायतीमध्ये जवळपास 90% लोक हे शेतकरी आहेत. शेतकरी शेवटी हा शेतकरी आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करेल की जो याच्यामध्ये मुद्दा आलेला आहे की नगरपंचायत नगरपरिषद आणि त्या एरियामधल्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही, तर माझी आपल्या माध्यमातून विनंती असेल सरकारला की हा लाभ या शेतकऱ्यांना मिळवण्याचा त्यांचा हक्क आहे आणि तो आपण द्यावा. त्याचबरोबर ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने योजना चालू आहे, परंतु याच्यामध्ये बरेचसे ओपन मधले लोक त्या विहिरी मंजूर करताना मागासवर्गीयांच्या नावावरती करतात आणि घेताना ओपन मधल्या लोकांना याचा लाभ होतो. याची चौकशी व्हावी ही आपल्याला विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी या अगोदरच सांगितलंय की शासनाने 24/4/2018च्या पत्रानुसार नगरपंचायती नगरपालिका आणि महानगरपालिका क्षेत्राच्या बाहेर असा लाभ देता येणार नाही असा निर्णय घेतलेला आहे. तत्रात तरी सुद्धा सन्माननीय सभासदांच्या आग्रहाखातर या संदर्भात तपासून आणि काही अटीशर्तीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला काही या ठिकाणी सभासदांना लाभ देता येईल का, तो तर शासन त्या संदर्भात सकारात्मक आहे, निश्चितपणे विचार केला जाईल. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाची ही अत्यंत उत्तम योजना आहे. राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की कृषी विभागानं या योजनेचे एकूण लाभार्थी या राज्यामध्ये किती आहेत याचं उद्दिष्ट ठरवलं असेल. आपण उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की जवळपास 32,823 शेतकऱ्यांना आपण 424 कोटी रुपये अनुदान दिलं आहे. राज्य सरकार पुढं उद्दिष्ट किती आहे, हे एकूण या योजनेचा लाभ
घेऊ शकणारे पात्र लाभार्थी किती आहेत आणि आजवर हे उद्दिष्ट आपल्याला किती गाठता आलं, हा माझा मंत्री महोदय आपल्याला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेसाठी कुठल्या प्रकारचं उद्दिष्ट नाही. लाभार्थीने नियमात बसत असेल त्याने अर्ज केला की त्याला ही योजना लागू होते. राज्य सरकारकडं किंवा मंत्री महोदयाकडं राज्यामध्ये या योजनेचा लाभ घेऊ शकणारे किती लाभार्थी आहे त्याचा आकडाच नाही आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून माझी आपल्याला त्यांना विनंती आहे की मंत्री महोदय, किमान आपल्याकडे उद्दिष्ट असलं पाहिजे एवढे शेतकरी याचा लाभ घेऊ शकतील. हा जो काही आकडा आहे तो आपण सभागृहाच्या समोर ठेवला पाहिजे. किंबहुना आता आपल्याकडे आकडा नसेल तर आम्ही आपल्याला भेटायला येऊ, त्यावेळेला तो आकडा आपण आम्हाला कळवा. महोदय, माहिती घेऊन तिची माहिती पटलावर व्यवस्थितपणे ठेवण्यात येईल. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 858. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, जरा या प्रश्नाला आपल्याकडून न्याय अपेक्षित आहे. खरं तर शासनाने लेखी उत्तरामध्ये हे खरे आहे, हे खरे आहे सर्व सांगितलं की मदत केली पाहिजे, हा शासनाचा भाव आहे. आणि पुढे मात्र त्यांनी याच उत्तराला नकारात्मक करत हा प्रस्ताव मदत व पुनर्वसन विभागाला सादर केला असं सांगितलं आणि अर्धवट असत्य आणि सत्य माहिती दिली. खरं तर आमचे मंत्री महोदय अतिशय उत्साही आहे, कार्यक्षम आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे. फक्त त्यांच्यापेक्षा 60 टर्मचा आमदार म्हणून मी त्यांना सल्ला देईल की अधिकाऱ्यांनी सांगितलेलं उत्तर अपेक्षित नाही. म्हणूनच आपण सचिवालयाचं नाव बदलून मंत्रालय केलं की मंत्र्यांनी सुद्धा सचिवांनी सांगितलेलं जसंच्या तसं सांगू नये. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अध्यक्ष महाराज, या धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, लष्करी अळी आली आणि हा प्रस्ताव 12/11/2024 आम्ही पाठवला. या प्रस्तावानुसार साधारणतः 37,958.70 हेक्टर भाताचं नुकसान झालं. हा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला तुमच्याकडचा अहवाल आहे. आता या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपलं डोकं लावलं. ते म्हणाले की तुम्ही नुकसान भरपाई काढली, आम्ही कुठे आदेश दिला नुकसानीचा पंचनामा करायचा. म्हणजे तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा नस्ती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते. नस्ती निपटारा कायदा आहे की नाही? हे मंत्रालयात बसणारे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन वाल्मिक कराडचे नवीन अवतार कोण आहे की जे आता सांगताय? आणि GR स्पष्ट आहे अध्यक्ष महाराज, मी सारे GR तुम्हाला देतो की अशा प्रसंगामध्ये मंत्री महोदय कदाचित उत्तर देतील कॅबिनेटला गेलं पाहिजे. तर कॅबिनेटला जावं ना, कोणी थांबवलं? कॅबिनेटमध्ये जाऊन मदत केली पाहिजे. मी सर्व GR तुम्हाला सादर करतो. 31 जानेवारी 1983, 27 मार्च 2013, 30 जानेवारी 2014. आता या GR नुसार तुम्ही पंचनामे केले नाही आणि आता म्हणता पंचनामे केले नाही तर आम्ही काय करू? तर मग माझी पहिली मागणी, ज्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे की मग आपण सोयाबीन मध्ये, जेव्हा सोयाबीनच्या संदर्भामध्ये येलो मोझॅकच्या वेळी असंच झालं, पंचनामे केले नाही. मग सन्माननीय सर्व आमदारांनी सांगितलं की या सोयाबीन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि सरसकट मदत केली. मंत्री महोदय, कदाचित तुमच्या मनात प्रश्न येईल की पंचनामा केला नाही तर नुकसान कसं द्यायचं, तेही मी सांगून देतो. कदाचित अधिकारी तुम्हाला सांगणार नाही. सर्वात सोपी असा हा प्रयोग आहे. आपल्या राज्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून प्रत्येक मंडल निहाय मागच्या वर्षीचं पीक किती, या वर्षीचं पीक किती याचे चार्ट तयार होतात. आता मी तुम्हाला 2-3 तालुके चंद्रपूरचे सांगतो. मूळ तालुका मागच्या वर्षी हे जे उत्पन्न आहे हेक्टरी ते 1946.81 किलो होतं. ते लष्करी अळी आल्याने या वर्षी 1592.4 किलो झालाय. म्हणजे 4 क्विंटलनी त्यांचं उत्पन्न कमी झालंय. तुमचे आकडे आहे आणि म्हणून मी हे आकडेही तुम्हाला देतो. एवढंच
उत्तर अपेक्षित आहे की यांना सरसकट 10,000 रुपये हेक्टरी मदत करणार का, आणि जो अधिकारी निगेटिव्ह करतो याच्यानंतर त्याच्या ताटामध्ये कधीच भात द्यायचा नाही. त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याला माती गोटे लसणाची फोडणी करून खाऊ घालतो. पण शेतकऱ्याच्या विरुद्ध वागणारा कोणी अधिकारी असेल तर त्याला माफ करता कामा नये. लाखो करोड रुपयाचा पगार द्यायचा आणि शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अर्जाचा निपटारा करायचा नाही. हा मंत्रालयीन आधुनिक वाल्मिक कार्ड शोधला पाहिजे. चला घ्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊ यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो धानच्या पिकाला लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव झाला होता त्या संदर्भात आहे. सभागृहाला आणि सन्माननीय सदस्य ज्येष्ठ सदस्य त्यांना देखील याबाबतची माहिती आहे की आपल्याकडे जे शेतकऱ्यांना मदत करण्याची जी प्रचलित कार्यपद्धत आहे त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन मध्ये केंद्र सरकारने 12 निकष ठरवलेले आहे आणि राज्य सरकारने 6 निकष ठरवलेले आहे. म्हणजे या 12 पैकी आणि या 6 पैकी हे जे निकष आहे त्या निकषामध्ये लष्करी अळी याचा उल्लेख नाही आहे. मग शेतकऱ्यांना मदत करायची नाही का? बिलकुल मदत करायची. त्यासाठी शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा केलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आहे त्यांचा जर मागील 7 वर्षाच्या तुलनेमध्ये जे टॉपचे 5 वर्ष आहेत त्याच्यापेक्षा या वर्षी जे उंबरठा उत्पन्नापेक्षा सरासरी उत्पन्न कमी झालं असेल त्या सर्व शेतकऱ्याला शासनामार्फत पीक विमा योजनेतून नुकसान भरपाई अनुज्ञेय आहे. ती अनुज्ञेय नसलेली नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना निश्चितपणे दिली जाईल. मूळ मुद्दा काय आला अध्यक्ष महोदय की मदत पुनर्वसन विभागामार्फत या भागात मदत कशी करता येईल. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा प्रस्ताव राज्य सरकारकडे जिल्हाधिकारीकडून आला. ती तारीख होती 17/11. 17/11ला ज्या दिवशी हा प्रस्ताव राज्य सरकार पुढे सादर करण्यात आला की नुकसान झालेलं आहे त्या दिवशी 75% पेक्षा जास्त पिकं कापून घेण्यात आलेला होता. आणि नंतर जेव्हा राज्य शासनाने जिल्हा आयुक्तामार्फत जेव्हा प्रस्ताव मागितला तेव्हा आपल्याला नुकसान भरपाई देण्यासाठी प्रपत्र अ, ब, क, ड आणि परिशिष्ट 1 नुसार तो प्रस्ताव पंचनामा करून देणं आवश्यक असते. परंतु पीक कापणी झाल्यामुळे या भागाचा पंचनामा झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. या प्रकरणी मी सन्मान्य सदस्याला एवढंच सांगू इच्छितो की सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे आणि त्यामुळे वेळोवेळी सरकारने निकषाचा बाहेर जाऊन मदत केली. परंतु आपण ज्या 3 GRचा उल्लेख केला ज्यामध्ये एक 83चा GR आहे, दुसरा 27 मार्च 2023 आणि 30 जानेवारी 2014 या तिन्ही GR मध्ये ही बाब उल्लेख आहे की जर या निकषाचा बाहेर जाऊन जर कुणाला मदत करायची असेल तर त्यासाठी मंत्रिमंडळाकडून आदेश घ्यावे लागतील आणि मंत्रिमंडळाच्या आदेशानंतर मग पंचनामे झाले असते आणि मग नंतर मदत झाली असती. परंतु या प्रकरणी मंत्रिमंडळ 17/11ला आपली निवडणूक होती, 24/11ला आपली काउंटिंग होती, नंतर सत्ता स्थापन झाल्यानंतर त्यापूर्वीच हे सर्व पीक कापणी झालेली होती. त्यामुळे वस्तुस्थिती अशी आहे की कुठलाही पंचनामा झाला नव्हता. परंतु सरासरी उत्पन्न जे कमी झालेलं आहे त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे ज्याची आकडेवारी आपण या ठिकाणी दिलेली आहे. मी सन्मान्य सदस्याला सांगू इच्छितो की प्रचलित नियमाप्रमाणे आपण 1 रुपयामध्ये पीक विमा केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचा सरासरी उत्पन्न हा कमी आला असेल उंबरठा उत्पन्नापेक्षा त्या सर्व शेतकऱ्याला नुकसान भरपाई नियमानुसार देण्याबाबत प्रचलित धोरणानुसार कारवाई करण्यात येईल. आणि दुसरा प्रश्न, पीक विमा याला आता लागूच होऊ शकत नाही कारण या संदर्भामध्ये नुकसान भरपाईच्या संदर्भात शेतकऱ्यांनी ना त्यांच्या साईटवर जाऊन ऍप्लिकेशन केली आहे ना काहीच केलं. आता 2 मुद्दे आहे अध्यक्ष महाराज की मंत्री महोदय पीक विमा 1 रुपयात द्या की 10 पैशात द्या की पहिल्याच्या काळातल्या 1 तांब्याच्या पैशात द्या याचा काही संबंध पीक विम्यात येत नाही. आता हा GR साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहे, वकील आहात, असं का वागलात? चुकीने मीही काही वर्ष मंत्री होतो, थोडस समजतं ना. पण तुम्ही शेतकऱ्यांवर अन्याय कसा करणार? आणि मी दुसरा प्रश्न पुन्हा विचारेन. स्पष्ट आहे हा GR आहे अध्यक्ष महाराज, हा मी तुम्हाला देतो, तुम्हीही वकील आहात, ते वकील आहे आणि मी रजिस्ट्रेशन केलं नाही पण मी LLB आहे, ठीक आहे.
आता अध्यक्ष महाराज, या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा. हे तिन्ही GR आहे अध्यक्ष महाराज. माझा प्रश्न काय आहे, तुम्ही सांगता विमा देऊ. आता तुम्हाला मी माहिती करता सांगतो, तुमची काय अशी प्रश्नावर हरकत आहे का? आता ते उत्तर नाही, ते प्रश्न विचारताय. अहो मंत्र्यांना नाही विचारताय हो आशिषजी, तुम्ही एक वकील आहात, असं का करताय? माझी एवढीच विनंती आहे, सुधीर भाऊंच्या प्रश्नाला मी कधीच क्रॉस करू शकत नाही, करणार नाही. पण रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये. ते असं म्हणाले मी चुकून मंत्री होतो. ते चुकून मंत्री नव्हते, ते मंत्रिमंडळाने ठरवून मंत्री होते, जनतेने ठरवून मंत्री होते, ते आमचे मंत्री होते. त्याचा अभिमान आम्हाला होता आहे, आणि म्हणून तेवढं वाक्य काढा. ठीक आहे, काढून टाका, पण भात उत्पादकावर नुकसान होऊ देऊ नका. अध्यक्ष महाराज आणि मी मंत्री महोदय, काय आता तुमच्याकडून हरकतीवर एवढीच हरकत आहे अपेक्षा आहे. ए अध्यक्ष महाराज, सन्मान्य मंत्रींनी, अध्यक्ष महाराज ते चुकून मंत्री झाले होते, आता चुकून बाहेर राहिले नाही, चुकून बाहेर राहिलेत अध्यक्ष महाराज, चुकून बाहेर राहिले. आता मी चुकून ही चर्चा घडवून आणली असं वाटायला देऊ नका. चला अध्यक्ष महाराज, पीक विम्यामध्ये हे बसणार नाही. मंत्री महोदय, आपण एक संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात. आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही. हे ब्रीफिंग करायला येतात की नाही, हे जर बाहेर लाय डिटेक्टर लावलं ना तर अर्धे लोक कसे खोटे बोलतात, मला अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकीचं ब्रीफिंग. तुम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही, आणि तुम्ही पीक विमा काय सांगतो त्याची अर्धा तास येणार आहे. पीक विम्याचे अजून चंद्रपूर जिल्ह्याचे 73 कोटी दिले नाही. आयुक्तांनी एक पत्र दिलं, मागे घेतलं, म्हणाले हे 73 कोटी पीक विम्याचे दिले तर आमच्या अंगावर जास्त बोजा होईल. अरे अन्न खाताना दाबून खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोजा वाटतो. आणि कालच मी वाटलं 2,90,000 कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च करतो, आणि यांना 22 कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का? तुमच्याकडून अपेक्षा आहे आशिषजी, आणि तुम्ही आता मदत केली नाही, उत्तर चुकीचं दिलं तरी मी पिच्छात सोडणार नाही. जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन, पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन. देऊन टाका पैसे, चुपचाप विषय संपवून टाका. सोडणार तर नाही, कारण मी भात. ठीक आहे, उत्तर घेऊया. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य यांना सर्व विषयाचा अभ्यास आहे, त्यांना मला अतिरिक्त काय सांगण्याची गरज नाही. तेही धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रतिनिधित्व करतात, मी देखील धान उत्पादक शेतकरी आहे, त्याचा प्रतिनिधित्व करतात. आमच्या सर्वांच्या भावना ही शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे. म्हणून सरकारने खरेदी केंद्रात धान दिला असो किंवा नसो, प्रत्येकाला 40,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय आपण आणि मी प्रयत्न केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री तत्कालीन आणि आताचे विद्यमान मुख्यमंत्री यांच्या पुढाकाराने हा निर्णय झालेला आहे. आणि मोठी मदत जे इतिहासात कधी झाली नाही ते धान उत्पादक शेतकऱ्याला झालेली आहे, हे कृपा आपण सर्वांनीच लक्षात घेतलं पाहिजे. मी जे वस्तुस्थिती सांगितली ते कोणाच्या ब्रीफिंगवर सांगितली नाही. आपल्याला माहिती आहे, आपणही वकील, मी वकील, स्पीकर साहेब वकील, आशिष शेलार साहेब वकील, सर्व वकिलांचा या ठिकाणी युक्तिवाद आर्ग्युमेंट सुरू आहे. मुद्दा असा, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब वकील आहे, मुद्दा असा आहे की मी आपल्याला जी सांगितली ती वस्तुस्थिती आहे, त्यापैकी कोणी मला काही चुकीचं ब्रीफिंग केलेलं नाही. जे मी सांगितलंय ते 100% सत्य आहे, आणि एकही बाब नियमाशी किंवा धोरणाशी विसंगत नाही. मदत करायला नाही पाहिजे का? 100% मदत करायला पाहिजे, याच्यात काही दुमत नाही. मुद्दा असा झालाय की जेव्हा ही तक्रार पहिल्यांदा प्राप्त झाली तेव्हापर्यंत 75% पीक कापून गेलं होतं. आणि जरी असं अज्युम केलं, जरी अध्यक्ष महोदय, जरी असं आपण अज्युम केलं की गव्हर्नमेंटनी पंचनाम्याचे आदेश दिले असते, तरी देखील वस्तुस्थिती अशी आहे की तेव्हा कुठलंही पीक रेकॉर्डवर नव्हतं. मग जे प्रचलित नियम आहे त्यानुसार मदत करायला पाहिजे ते करू. आपल्याला पीक विमा संदर्भात कुठली तक्रार असेल तर त्याची स्वतंत्र बैठक लावू, त्याच्याबद्दलही काही शंका उपस्थित करण्याचं काही कारण नाही. मूळ मुद्दा असा आहे की ज्या बाबी रेकॉर्डवर नाही आहे, ज्या बाबीमध्ये अ, ब, क आणि परिशिष्ट 1 रेकॉर्डवर नाही आहे, त्या प्रकरणी नुकसान भरपाई द्यावी, ती कशी द्यावी हा एक प्रश्न आहे. बोलू द्या मला. या संदर्भामध्ये आपल्या भावनेशी आम्ही सहमत आहोत. आपण केलेल्या सूचनेनुसार जे उंबरठा उत्पन्नापेक्षा जे सरासरी उत्पन्न कमी झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आपण सांगितल्याप्रमाणे हा प्रस्ताव आपण मंत्रिमंडळात पाठवू, त्याच्याबद्दलही काही शंका उपस्थित करण्याचं कारण नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे.
आहे की अशा परिस्थितीमध्ये आपली जी प्रचलित पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये आपण परिशिष्टानुसार पंचनामाच केला नाही, रेकॉर्ड काही उपलब्ध नाही, मग सरासरी मदत करायचा जर निर्णय केला तर ते कोणाला करायचं? आणि मग 33% पेक्षा जास्त किंवा 50% पेक्षा जास्त असलेले जे शेतकरी आहे त्या संदर्भामध्ये आम्ही मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर करू, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. चला संजय कुटेजी. अध्यक्ष महोदय, सोयाबीन शेतकऱ्यांना येलो मोजॅकच्या वेळी अशाच पद्धतीने मदत केली आहे, तर सोयाबीन का केली, दाना का केली. खूप धन्यवाद. सन्मान्य मंत्री महोदयांनी सभागृहात दिलेल्या आश्वासनाची आपण नोंद घेतलेली आहे, त्यामुळे आपण निश्चिंत राहा. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी अतिशय शेतकऱ्यांबद्दल पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवूनच आपण सरकार चालवतो अध्यक्ष महोदय. म्हणून माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय की धानाचा प्रश्न जसा आपण मंत्रिमंडळासमोर नेणार आहात, परंतु आपल्या निदर्शनास एक अध्यक्ष महोदय मला आणायचं आहे की पीक विम्याचा त्यांनी विषय अध्यक्ष महोदय काढला मंत्री महोदयांनी. बुलढाणा जिल्ह्यातील रब्बीचा पीक विमा तो अजूनही अध्यक्ष महोदय पेंडिंग आहे. का पेंडिंग आहे? तर अध्यक्ष महोदय त्या कंपनीने बुलढाणा जिल्ह्यातल्या 110% वर पीक विम्याचं वाटप केलेलं आहे. 110% वर पीक विम्याचं वाटप केलेलं अध्यक्ष महोदय. त्यामुळे पुढचे जे वाटप किंवा पुढचे पैसे जे शासनाकडून त्यांना अभिप्रेत आहेत ते अजूनही आपण दिलेले नाहीत. त्यामुळे शेतकरी वाट पाहत आहेत. दुसरं अध्यक्ष महोदय एक बरं अध्यक्ष महोदय, आणि 2024 मध्ये अध्यक्ष महोदय जी अतिवृष्टी झाली त्या जिल्ह्यामध्ये त्याचे पैसे माझा एकच याच विषयाशी संबंधित अध्यक्ष महोदय, जेव्हा मंत्रिमंडळासमोर त्यावेळेस अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री वित्तमंत्री इथं बसले अध्यक्ष महोदय. आता बजेट अधिवेशन आहे, मागचेच पैसे अध्यक्ष महोदय अजून शेतकऱ्यांचे देण्यात आले नाही. तातडीनं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातले जे शेतकऱ्यांचे पैसे थांबलेले आहेत ते पीक विम्याचे असो की अतिवृष्टीची मदत असो रब्बीची मदत असो ती तात्काळ आपण मंत्रिमंडळासमोर जाऊन या बजेटमध्ये ते पैसे आले पाहिजे आणि शेतकऱ्यांना वितरण झाले पाहिजे. त्यासाठी आपण पुढाकार घेणार आहात का? अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे. या प्रश्नाची व्याप्ती ही धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीची होती. तरी देखील सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याची दखल या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो आता भरला जाईल, नंतर केंद्राची मदत येईल आणि पुढील काही महिन्यामध्ये या संदर्भामध्ये निर्णय होणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्याच्या भावनाचा विचार करून त्यांच्याशी स्वतंत्रपणे चर्चा करून या प्रश्नी मार्ग काढण्यात येईल. नानाभाऊ, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महाराज, माननीय राज्यमंत्री कृषी, काही धान उत्पादक शेतकरी आहेत ते पण त्यांनी काही गोष्टी रेकॉर्डवर चुकीच्या आणल्या आणि सुधीर भाऊनी ते काही पकडलं नाही, मला माहिती नाही. 40,000 रुपये धान उत्पादकाला बोनस दिला असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी 20,000 सांगितलं. तुम्ही त्यांच्यापेक्षा अध्यक्ष महाराज, आम्ही किती दिले त्याचा हिशोब आता मांडूनच टाकू आपण. अध्यक्ष महाराज, मंत्र्यांना बसून नाही बोलता येणार ना. अध्यक्ष महाराज, हे जे नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महाराज, या नुकसानीची भरपाई काही थोड्या प्रमाणात काही शेतकऱ्यांना दिलेली आहे, पण मोठ्या प्रमाणात जे सर्वे झालेला आहे त्याच्यातले अनेक शेतकरी त्याच्यात सुटलेले आहेत. आपण जे काही पैसे पाठवलेले आहेत ते पैसे अपुरे पाठवलेले आहेत. आता हे सगळी जी मदत आहे आपण किती दिवसात करणार हा याच्यातला प्रश्न आहे. आणि जे काही तुम्ही आता काही नियमात बसवून हे जे काही रोग आता या ठिकाणी मांडलेले आहेत त्याच्यावर धानावर असतील कापसावर असतील, या सगळ्या रोगांचं आपण कसं आता त्यांना शेतकऱ्यांना मदत करण्याची या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहात त्याचं आश्वासन आपण दिलेलं आहात. पण आता ही मदत जी आहे ती किती दिवसात आपण देणार? आपण मला माहिती आहे की 4 महिन्याच्या पहिले आपण जोरानं आवाज करत होता त्याच विषयावर, आता शांततेनं उत्तर देत आहात. मला असं वाटतं की आपण बदलू नका. धान उत्पादक शेतकऱ्यांना आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत आपण कशी देऊ शकता याचं उत्तर आपण द्यावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ यांनी जो प्रश्न उपस्थित केला मी त्यांच्याही बाब लक्षात आणून देतो की 2021ला धान उत्पादक शेतकऱ्याला कुठलेही बोनस मिळालं नव्हतं. 2022
मध्ये आणि 2023 मध्ये 15,000 रुपये हेक्टर 30,000 पर्यंत आणि 2000 मागच्या वर्षी जे शासनाने मागील 2 वर्षात जे बोनस दिलेला आहे तो 20,000 रुपये हेक्टर 40,000 पर्यंत 2 हेक्टरसाठी आणि सर्वात महत्वाचं की धान उत्पादक शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रात धान दिला असो किंवा नसो अशा पद्धतीची तरतूद केली आहे। त्यामुळे जे जय श्रीराम व्हेरायटीचा बारीक धान लावणारे जे शेतकरी होते त्यांना देखील बोनस अनुज्ञा झालेला आहे। ही बाब कृपा करून आपण लक्षात घ्या। दुसरा मुद्दा महत्वाचा दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याला मदतीचा विषय। ही बाब आपल्या सर्व सदस्यांना माहिती आहे की सरकारने वेळोवेळी आपल्या निकषात मदत केली आहे। केंद्र सरकारने 12 जरी नैसर्गिक आपत्ती जाहीर केली असेल, राज्य सरकारने सततचा पाऊस आणि वेगवेगळ्या पद्धतीची आकस्मिक आग, अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्री उफान अशा पद्धतीचे 6 नैसर्गिक आपत्ती स्टेट डिझास्टर केलेले आहे। परंतु याच्या बाहेर जेव्हा देखील आपण SDRF NDRFच्या निकषाचा बाहेर जाऊन मदत केली, जर अशी बाब लक्षात आली की जेव्हा हे नुकसान भरपाई आपल्या निकषात नाही तेव्हा सरकारने वेळोवेळी नियम बदलले आणि नियम बदलून मदत केलेली आहे। त्यामुळे सन्मान्य सदस्याला मी या संदर्भात सांगू इच्छितो की मी सदस्य असो की मंत्री असो, दोन्ही परिस्थितीमध्ये सरकार शेतकऱ्याच्या बाजूने, आमचे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आणि धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने आहे। मागच्या सरकारसारखा आम्ही अन्याय केलेला नाही, तर भरीव मदत धान उत्पादक शेतकऱ्याला इतिहासात कधी झाली नाही ती केलेली आहे। या संदर्भात देखील सरकार सकारात्मक निर्णय घेईल। शेवटी तो निर्णय मंत्रिमंडळाचा। चला प्रश्न क्रमांक 4 प्रश्न क्रमांक 4 प्रश्न क्रमांक 177 छापल्याप्रमाणे। अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये सविस्तर माहिती दिलेलीच आहे आणि उत्तरामध्ये आपण मान्य केलेलं आहे की 2 आणि 3चं उत्तर बरोबर आहे। माझा प्रश्न हा थोडक्यामध्येच आहे की आपण ह्या सुविधा आहेत ज्या मूलभूत आणि पायाभूत सुविधा आपल्या आदिवासी वाड्यांपर्यंत हव्यात त्या कधीपर्यंत आपण देणार आणि कधीपर्यंत पूर्ण करणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांना विचारलेला प्रश्न अतिशय योग्य आहे। पेण तालुक्यामध्ये वरप गट ग्रामपंचायतमध्ये गंगावाडी हे गाव आहे आणि त्या गावामध्ये एकूण 28 घरं आणि 80 लोकसंख्या असलेलं अतिशय छोटंसं आमचं आदिवासी पाडा असल्यामुळे 800 मीटरच्या रस्त्याचा प्रश्न उपस्थित झाला होता आणि 800 मीटरच्या रस्त्याच्या बाबत जो प्रश्न उपस्थित झाला त्या अनुषंगाने 31 डिसेंबर 2024ला जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे। मी सन्मानित सदस्यांना अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान जनवन योजना सुरू केली आणि ती फक्त आणि फक्त आदिम जमातीसाठी आहे आणि आदिम जमाती ह्या महाराष्ट्रामध्ये 3 आहे। त्याच्यापैकी कातकरी समाज जो हा आपल्या या भागामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये राहत असल्यामुळे कातकरी समाजासाठी एकूण 16 योजना 11 विभागाच्या माध्यमातून राबवत आहे आणि मी जबाबदारीने सांगतो की तुमच्या भागामध्ये असलेला जो कातकरी समाज आहे या समाजाच्या विविध प्रश्न जे आहे ते लवकरात लवकर सोडवून पूर्ण निपटारा करेल अशी अपेक्षा करतो आणि निश्चितच रायगड जिल्ह्यामध्ये जो कातकरी समाज आहे त्या कातकरी समाजाप्रती आदिवासी विभागानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जी योजना निर्माण झाली त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणार आणि रायगड जिल्ह्यामध्ये कातकरी समाजावर भविष्यात कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही याची दखल घेईल। अध्यक्ष महोदय धन्यवाद। या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा जो प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं मुंबई शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आरे वसाहत आहे आणि त्या आरे वसाहतीमध्ये एकूण 27 आदिवासी पाडे आहेत। 27 आदिवासी पाड्यांमध्ये ज्या काही मूलभूत सेवा सुविधा देतात तो ठक्कर बाप्पा योजनेमधून जो निधी उपलब्ध होतो तो अपुरा आहे। माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये 27 आदिवासी पाडे आरे वल्ली राहत असताना त्या ठिकाणी त्यांचं एक पाड्यामध्ये सर्व सुविधा एकत्र कशा मिळतील अशा पद्धतीने त्याचा विकास होणं हे गरजेचं आहे। आणि माझा त्याच्यावरची पहिला प्रश्न आहे की एक आरे कॉलनीमध्ये एक पर्यटक देखील बघायला येतील अशा पद्धतीने ते डेव्हलप होणं हे गरजेचं आहे। त्यासाठी शासन काही योजना करणार आहे का? दुसरा प्रश्न साहेब अध्यक्ष महोदय माझा असा आहे की त्या ठिकाणी त्यांना पूर्वी जे आदिवासींना जिथे त्यांच्या उपजीविकेच्या साधनांसह त्या ठिकाणी काही वास्तव्य करतायत आणि मला वाटतं आरे कॉलनी वसायच्या अगोदरपासून त्या ठिकाणी ते सर्व आदिवासी आहेत आणि त्यामुळे त्यांना कसायला जी जमिनी दिल्या आहेत त्या जमिनीचं तर शेतसारा भरत होते
परंतु अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या दिलेल्या जमिनींमध्ये काही ठिकाणी वेगवेगळे उपक्रम शासनाचे आले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं गैरसोय होते. त्यासाठी शासन काय निर्णय घेणार आहे हा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न असा आहे की त्यांना पायाभूत सुविधा मिळण्यासाठी त्यांचा जो जातीचा दाखला त्यांना मिळायचा जे निकष आहेत, तर 1950 सालचे त्यांना पुरावे मागितले जातात आणि 1950 पूर्वीचे पुरावे जंगलात राहणाऱ्या लोकांकडून कुठे उपलब्ध होऊ शकतील. त्यासाठी शासनाने एक पहिली प्रथा होती की पंचनामे करून त्या रहिवाशांचे आजूबाजूचे नातेवाईक किंवा परिसराचा आढावा घेऊन संपूर्ण माहिती घेऊन पंचनामा करून त्यांना जातीचे दाखले देत होते, परंतु ती देखील प्रथा आता बंद केली आहे. अध्यक्ष महोदय, यावर शासन काय निर्णय घेणार आहे? मला वाटतं माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून, एक मुंबईसारख्या शहरामध्ये 27 आदिवासी पाडे एक पर्यटन स्थळ होईल अशा पद्धतीने डेव्हलप करून त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आणि माझी दुसरी विनंती आहे की ठक्कर बाप्पा योजनेच्या माध्यमातून जे काही निधी उपलब्ध होतो हा त्यासाठी तुटपुंज आहे, त्यासाठी शासन काय करणार आहे? ठीक अध्यक्ष महोदय, हा प्रश्न स्कोपच्या बाहेर असला तरी आदिवासी समाजाच्या हिताचा असल्यामुळे तात्काळ याची नोंद घेऊन मी बैठक आयोजित करतो. प्रश्न क्रमांक 5 क्रमांक 1649. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या डिझेल परताव्याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि आपल्या राज्याचे नवीन नवोदित मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेबांनी फार सकारात्मक याच्यात उत्तर दिलं आहे आणि पैसेही आता अर्थमंत्री इथे आहेत अजितदादा, त्यांनी पैसे वितरित केलेत. पण माझा एक याला जोडून एक प्रश्न आहे की साहेब, मासेमारी बोटींचं आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा त्यांना परमिट देतो, त्याला कौल म्हणतो. अध्यक्षांना पूर्ण माहिती आहे, कौल आहे, त्याच्यानंतर परवाना नमुना आहे आणि बंदर परवाना आहे. पण अनेक बोटींमध्ये 5-6 वर्षापूर्वी कधीतरी पर्शियन नेट सापडली होती आणि त्याच्याकरता त्यांचा परतावा शासनाने रद्द केलाय आणि तो कधी रद्द केलाय? 5-7 वर्ष गेल्यानंतर आता रद्द केलाय. माझं मंत्री महोदय, तुम्ही जे म्हणता त्याच्यात पूर्ण समर्थन आहे की त्यांनी 12 नॉटिकल माईलच्या पुढे जाऊन मासेमारी करावी. आपण अत्याधुनिक आणि पारंपरिक याच्यामध्ये कायम आपण 12 नॉटिकल माईलच्या पुढे जर त्यांनी मासेमारी केली तर त्यांना त्यांचा अधिकार आहे, आपण फक्त लँडिंग परवानगी देतो, बाकी काय नाही. पण त्यांनाही डिझेल परवाना जो आता बंद झाला आणि याला GR नाही, याला काय नाही, एक फक्त ते मंत्री होते शेख, काय नाव, असलम शेख, तेव्हा एक बैठक झाली आणि त्यांनी ते परवाने डिझेल परतावा रोखलाय. साहेब, मी गाडीचा सिग्नल तोडला म्हणून गाडी फोडणं आणि मला ड्रायव्हरला फाशी देणं हा नियम नाही होऊ शकत. आणि आपण 21व्या शतकातले मासेमार आहोत. आपण मच्छीमारांना पारंपरिक आणि 21व्या शतकातले मच्छीमारांकडे घेत जात असताना आपण एवढी बंदरं करतोय, देशाला फॉरेन एक्सचेंज मिळवून देणारा हा मच्छीमार व्यवसाय आहे. तर त्याच्यामुळे या ज्या बोटींच्या तुम्ही परतावा रोखलाय डिझेलचा, हा तुम्ही सकारात्मक होऊन लवकरात लवकर रिलीज करावा ही माझी आपल्याकडे विनंती आहे. आणि एक मुद्दा साहेब, आता एक 20 दिवसापूर्वी अलिबागच्या किनाऱ्याजवळ एक बोट पूर्ण जळाली, ज्या बोटीची किंमत 1,20,00,000 30 लाख रुपये होते. आता फायबरची नवीन बोट घेतल्यानंतर पूर्ण बोट जळाली, त्यातली लोक कशीबशी वाचली. पण आपण शेती करता 1 रुपयात पीक विमा देता, अतिवृष्टीला देता, दुष्काळाला देता, पण या मासेमार हे पण राज्यातली मत्स्य शेतीच करतायत. मग त्यांच्याकरता कधी आपण राज्य सरकार म्हणून सकारात्मक विचार करणार आहोत की नाही? आता 1,60,00,000 रुपयाचं त्या माणसाचं जो मालक होता त्याचं घर उद्ध्वस्त झालं, म्हणजे तो आता त्याला दुसऱ्याच्या बोटीवर तांडेलपणा करणं किंवा खलाशी म्हणून राहण्याशिवाय पर्याय नाही. पण याच्याकरता सरकार म्हणून आपण काय करणार आहोत? तर माझी सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांना विनंती आहे की साहेब, अशी जेव्हा पूर्ण बोटीचं नुकसान होतंय तेव्हा त्याला राज्य सरकारने काहीतरी मदत करावी ही मला आपल्या मार्फत विनंती आहे. आणि 1 रुपयामध्ये जर पीक विमा होत असेल तर आमच्या मत्स्य व्यवसाय करणाऱ्या मच्छीमार बांधवांकरताही सरकारने अशी विमा योजना चालू करावी, जेणेकरून अनेक बोटी जळतात, बुडतात, त्याच्यावर 10-20 लोक मरतात, त्यांच्याकरताही काहीतरी, त्यांच्या लाईव्हलीहूड करताही काहीतरी करता येईल ही माझी आपणाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मूळ प्रश्न तसं डिझेल परतावण्यासंदर्भात होता आणि आमचे सन्मान्य सदस्य बालदीजी असो
आमचे प्रशांत ठाकूर असो किंवा आमचे अन्य सदस्य, आम्ही जे किनारपट्टीच्या भागातले सगळे आमदार आहोत, आम्हाला या डिझेल परतावण्याचा चांगल्या पद्धतीने याचं महत्त्व मच्छीमारांच्या आयुष्यामध्ये नेमकं काय असतं हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मीही जेव्हा विरोधी पक्षाचा सदस्य होतो तो वारंवार या विषयासंदर्भात आम्ही आवाज उचलायचो. पण आता एक चांगली बाब अशी झालेली आहे अध्यक्ष महोदय की मी बालदीजींनाही सांगेन की आपलं ह्या सरकार म्हणजे मला अभिमान वाटतो की मी सरकारमध्ये मंत्री असताना आता जी डिझेल परतावण्यासंदर्भाची परिस्थिती आहे बालदी साहेब, ह्याच्या अगोदर कधीच आपण असा अनुभव घेतला नाही अशा पद्धतीचा. म्हणजे डिसेंबर 2024 पर्यंत अखेरपर्यंत 143.84 कोटी प्रलंबित, याच्यापैकी प्रलंबित जे काय अमाऊंट होती त्याच्यामध्ये 119.98 कोटी वितरित झालेली आहे. 28 फेब्रुवारी 2025 अखेर 23.86 कोटी जे प्रलंबित आहेत वितरणासाठी त्याचेही प्रस्ताव आम्ही वित्तमंत्र्यांकडे सादर केलेले आहेत. आणि मी स्वतः आदरणीय दादांच्या बरोबर बैठकीमध्ये होतो, त्यांनी ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की डिझेल परतावण्याचे 100% पैसे आम्हा लोकांना द्यायचे आहेत. म्हणून हा जो काय प्रश्न डिझेल परतावण्यासंदर्भात मूळ प्रश्न होता तो निश्चित पद्धतीने सुटेल. दुसरा विषय असा आहे, तुम्ही जो पारंपरिक आणि पर्सनेट हा जो काय विषय अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही जे बोलताय की पर्सनेट जे मासेमारी करणारे जे लोक आहेत जे 12 नॉटिकल माईल्सच्या बाहेर करतात, आता ही भूमिका अगर घ्यायची असेल तर आपल्याला बालदी साहेब केंद्र सरकारकडे ती भूमिका मांडायला लागेल. तुम्हीही केंद्र सरकारकडे वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करत असतात, मीही तुमच्या बरोबर, आपण दोघं एकत्र जाऊन, कारण का आदरणीय मुख्यमंत्री साहेब मच्छीमारांना 100% मदत देण्यामध्ये सकारात्मक आहे, आमचं सरकार सकारात्मक आहे, म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. आपण लवकरच केंद्र सरकारकडे जाऊ. याही मच्छीमारांना जे पर्सनेट धारक आहे जे 12 नॉटिकल माईलच्या बाहेर करतात, जे नियम तोडतात त्यांना कुठली मदत देण्याचं काही कारण नाही, पण जे काही नियमामध्ये बसून मच्छीमारी करतात त्यांना ही मदत कशी उपलब्ध करून देता येईल त्याबद्दल निश्चित पद्धतीने केंद्र सरकारकडे मी तुमच्या बरोबर येईल. तिसरा जो तुमचा अलिबाग मध्ये झालेल्या घटनेसंदर्भात आहे अध्यक्ष महोदय, जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी स्वतः संबंधित मच्छीमारांशी त्या व्यक्तीशी बोललो. पंचनामा त्याच 24 तासामध्ये झालेला होता. 100 म्हणजे त्याच्या जवळपास 1 कोटी काहीतरी जवळपास त्याचं नुकसान झालेलं होतं. आणि मी नंतर त्या मच्छीमारांना भेटायला पण बोलवलेलो, मी स्वतः त्यांच्याशी चर्चा केली. अध्यक्ष महोदय, 4 महिन्या अगोदर असंच मड इथे एक मच्छीमार नौकाचं नुकसान झालेलं आणि तिथे जवळपास 18 लाखाचं नुकसान त्या संबंधित आमच्या मच्छीमार बांधवाचं झालेलं होतं. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आम्ही 100% म्हणजे 18 ते 18 लाख जेवढा पंचनामा झालेला तेवढा 100% नुकसान भरपाई आमच्या शासनाने त्यांना स्वतः हातात चेक दिला आणि आज 100% त्यांची नुकसान भरपाई केलेली आहे. त्याच पद्धतीने हा जे काय आमचे अलिबागमध्ये झालेली जी काय घटना आहे त्या बाबतीमध्ये आमच्या त्या मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त, आता 1 कोटीपेक्षा जास्त अमाऊंट आहे, मी इथे हो बोलणार उद्या देणार नाही असा काही विषय नाही अध्यक्ष महोदय, पण जास्तीत जास्त त्याला परत स्वतःच्या पायावर कसा उभा करू शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं खातं आणि आमचं सरकार त्या मच्छीमारांबरोबर राहील. धन्यवाद. बोला. मंत्री महोदय, मी विचारलं ते होल्ड केलेल्या ज्या बोटी आहेत ज्यांचे परतावे थांबवलेत ते फक्त परत रिलीज करा एवढी माझी विनंती होती. तेवढं स्पेसिफिक सकारात्मक द्या आणि गरिबांना जगून द्या साहेब, एवढीच माझी विनंती आहे. आणि गरिबाला जगवलंच पाहिजे आणि गरिबाला सक्षम पण करायला पाहिजे. पर्सनेट धारक हे गरिबाच्या चौकडीत बसतात का हा विषय पण बघितला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, 12 नॉटिकल माईल्सच्या बाहेर कोणी मच्छीमारी करावी आतमध्ये करावी ह्याचे काही नियम आहेत. पारंपरिक मच्छीमारांच्या पोटावर आपण लात नाही मारू शकत अध्यक्ष महोदय, पण ते फार मेहनत करतात. LED मासेमारी असो किंवा पर्सनेट धारक असतो, ते जेव्हा 12 नॉटिकल माईल्सच्या आतमध्ये येतात अध्यक्ष महोदय तेव्हा त्यांच्यावर कारवाई करायला लागते. आता हा जो काही विषय आमच्या महेश बालदीजीने उल्लेख केलेला आहे त्याबद्दल सकारात्मक पद्धतीने लक्ष घातलं जाईल.
म्हणजे आपल्याला तो विषय पूर्ण मार्गी लावता ठीक येईल. आहे मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री झाल्यानंतर 4 बैठका बालदीजींबरोबर घेतलेला आहे. 5वी बैठक निश्चित ठीक पद्धतीने आहे. होईल. महेश बालदीजींचा स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला एवढाच आहे की जे डिझेल परतावे आपण त्यांच्यावर पर्सिस्टिन वापरल्या संदर्भातला गुन्हा असल्यामुळे रोखून ठेवलेले आहेत, ते डिझेल परतावे तुम्ही त्या गुन्ह्याशी डिलिंक करून प्रोसेस करणार का? अध्यक्ष महोदय, आपली भावना अतिशय योग्य आहे, पण अध्यक्ष महोदय त्या जे नियमबाह्य मच्छीमारांच्या चौकटीत अगर ते बसत असतील तर डिझेल परतावना देण्याचा अधिकार किंवा हक्क हा पारंपरिक मच्छीमार किंवा जे नियमामध्ये बसून करतात त्यांना आहे. आता त्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो, बैठकी घेतो आणि सकारात्मक पद्धतीने कसं विचार करता येईल, कारण का तुम्ही डिलिंक हा जो शब्द वापरलाय तो त्यामुळे आपण कसं त्यांना मदत करू शकतो शासन म्हणून निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने भूमिका घेऊ. अध्यक्षांच्या दालन अतिशय चांगलं बनवलेलं आहे, चला. म्हणून त्यांच्या दालनामध्ये मी बैठक घेऊ, आपण माझ्या दालनात घेऊ. बस माझं दालन आवडत नाही आता कळलं. अध्यक्ष महोदय, 2022ला महायुतीचं सरकार आलं, त्याच्यानंतर डिझेलचे परतावे हे नियमित केले, त्याबद्दल मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सुधीर भाऊंचं मनपूर्वक अभिनंदन करते की अनेक वर्षापासून रखडलेले डिझेलचे परतावे हे आपलं शासन आल्यानंतर लोकांना मिळाले. पण आता जे परतावे डिझेलचे परतावे पर्सिस्टंट नेटची मच्छीमारी करणारे, त्याचबरोबर LED ने मच्छीमारी करणारे जे 12 नॉटिकलच्या बाहेर आहेत त्याला राज्य शासनाने परवानगी देत असताना पारंपरिक मच्छीमारांचा विचार करूनच पुढे द्यावी अशी माझी मागणी आहे आणि ते सन्माननीय मंत्री महोदय करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा माझा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, पारंपरिक मच्छीमार जो आहे हा गरीब आहे, NCDCचं लोन घेऊन कर्जमाफी करत असतो, पण ज्याप्रमाणे जमिनीवर शेती करणारा शेतकरी आहे त्याचप्रमाणे समुद्राच्या पाण्यामध्ये, खाडीमध्ये जो मच्छीमार आमचं मच्छीमारी करतो त्याला सुद्धा आपण 1 रुपया पीक विमा प्रमाणे विमा देणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. सरकार हे भूमिपुत्रांच्या पाठीमागे आहे, सरकार हे गरिबांच्या पाठीमागे आहे, शेतकऱ्यांना द्या लवकर द्या उत्तर द्या. अध्यक्ष, तुमचा प्रश्न संपायला थांबलेलो. अध्यक्ष महोदय, आपण जो पहिला प्रश्न विचारलाय ताईने, कुठल्याही परिस्थितीमध्ये LED मच्छीमारांना मदत होणार नाही अध्यक्ष महोदय, कारण का नियमात तसा आहे, म्हणजे ते कुठेही करून दे, नियम तसा आहे. पर्सनल संदर्भात जो आमच्या महेश बालदीजींनी प्रश्न विचारला, तुम्ही त्याच्याबद्दल काही सूचना केलेल्या आहेत, पण मुद्दा एवढाच आहे की पारंपरिक मच्छीमार हे आमचं प्राधान्य आहे ताई, त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय न होता आपण चौकटीत राहून हे जे काही कारवाईच्या वेळी काय झालं त्या संबंधी त्याच्यावर लक्ष घातलं जाईल. पीक विमा संदर्भात आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याबद्दल विचार करून कसे काय मदत करता येईल याबद्दल शासन म्हणून आम्ही भूमिका घेऊ. प्रश्न क्रमांक 6. प्रश्नापर्यंत आलो आहे. या सभागृहामध्ये 3-4 प्रश्नापर्यंत चर्चा होते. सर्व प्रश्न महत्वाचे आहेत, आपण स्कोपच्या बाहेर बोलू देत नाही, परंतु तरी सुद्धा अध्यक्ष महोदय आपण प्रयत्न करून 10 प्रश्नापर्यंत गेलं पाहिजे अशी आपल्या सर्व सभासदांच्या वतीने 10 प्रश्नापर्यंत गेलं पाहिजे अशी आपल्या सर्व सभासदांच्या वतीने. प्रश्न क्रमांक 6. हो दे, 4 सेकंद आहेत. चला, प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय कृषी मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 मधील कलम 395च्या पोट कलम 1(ब) अन्वये महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित अकोला यांचा सन 2023-24चा या वर्षाचा 47वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबत घोषणा.
दिनांक 7 मार्च 2025 रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबतची घोषणा सचिव वाचून दाखवतील. शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी अशासकीय कामकाज ठराव घेण्यात येणार आहेत. अशासकीय ठरावांचा प्राथम्यक्रम बॅलेटद्वारे निश्चित करण्यात आला असून त्याबाबतची माहिती सर्व सदस्यांना पत्रक भाग 2 द्वारे देण्यात आली आहे. बॅलेटद्वारा काढण्यात आलेल्या 5 अशासकीय ठरावांमधून 4 अशासकीय ठराव चर्चेकरिता घेण्यासाठी प्रस्तावित करण्यात आले आहेत. अशासकीय ठरावांना द्यावयाचा वेळ अशासकीय विधेयके व ठराव समितीने निश्चित करावयाचा असतो. तथापि प्रस्तुत म्हणजेच 15व्या विधानसभेतील अशासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येत असल्याने मी शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या 150 मिनिटाच्या वेळेपैकी 10 मिनिटांचा वेळ पुरस्थापनार्थ असलेल्या विधेयकांना व उर्वरित 140 मिनिटांचा वेळ चर्चेकरिता घेण्यात येणाऱ्या खालील नमूद ठरावांना देत आहे. 1. डॉक्टर विश्वजित कदम यांचा ठराव क्रमांक 90 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 2. श्रीमती मनीषा चौधरी ठराव क्रमांक 130 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. डॉक्टर नितीन राऊत यांचा ठराव क्रमांक 27 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. श्री सुधीर मुनगंटीवार यांचा ठराव क्रमांक 7 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. वरीलपैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात येईल. मोशन. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांचा मविस नियम 57 अन्वय प्रस्ताव. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसांच्या कालावधीची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भातील विधानसभा नियमांतील नियम 262 मधील 3 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. बोला. अध्यक्ष महाराज, राज्यात 2008 संस्थांची पद गेलेली आहे आणि अध्यक्ष महाराज कोट्यावधी लोकांचे कोट्यावधी रुपये याच्यामध्ये आता अडकलेले आहेत अध्यक्ष महाराज राज्यात. आणि अध्यक्ष महाराज, शासनाची भूमिका याच्यामध्ये, कारण की पतसंस्था मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याच्यातल्या 2008 संस्था या अवसानात जाण्याच्या परिस्थितीत आहे. कर्मचाऱ्यांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, मेहनत करणाऱ्या माणसाचे पैसे असतील, त्याच्यामध्ये ते पैसे सगळे अडकलेले आहेत अध्यक्ष महाराज. राज्यामध्ये काही चिटफंड येतात मोठ्या प्रमाणात, पण हे चिटफंड आपण परवानगी देत नाही, पण पतसंस्था सरकारचा कंट्रोल असतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आम्हाला याच्याबद्दलचं निवेदन जे काय लोकमत पेपरला याचा एक मोठी बातमी परवा आली अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, ते खरं आहे की खोटं आहे आणि राज्यातल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सरकारने त्याच्यावरचं निवेदन करावं एवढी विनंती अध्यक्ष महाराज. ठीक आहे, माहिती माझ्याकडे द्या, मी पुढे पाठवीन. ठीक आहे, चला पुढे बोला. गोरे साहेब बोला. अहो माहिती तुम्ही, एक मिनिट नाना भाऊ, तुम्ही एक पेपर दाखवता आणि माझ्याकडे माहिती आहे सांगता, तो कोणता पेपर, त्यात काय लिहिलंय हे तर माझ्याकडे सादर करा आपण. ते मी वाचून मग. चला गोरे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 273-74 अन्वये मी सामनाचे संपादक सन्माननीय संजय राजाराम राऊत त्यासोबत या सभागृहाचे सदस्य सन्माननीय रोहित पवार आणि लय भारी म्हणून एक YouTube चॅनल आहे त्याचे तुषार खरात यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय मी मांडतोय.
सामना वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी 2017 सालच्या जिल्हा न्यायालय सातारा न्यायालयातील प्रकरण 479/2017 मध्ये दाखल प्रकरणाचा आधार घेऊन व त्याबाबत प्रसारमाध्यमामध्ये माझ्याबद्दल बिनबुडाचे अश्लाघ्य अत्यंत आक्षेपार्ह अशी भाषा वापरून बेछूट आरोप करत माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे माझी जनमानसातील प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न, राज्याचा मंत्री म्हणून मला सभागृहात काम करत असताना चुकीच्या बातम्यामुळे टीकेला तोंड द्यावे लागले. सभागृहाच्या कामकाजावर देखील त्याचा परिणाम व्हावा असे जाणीवपूर्वक कृत्य केले आहे. वास्तविक पाहता सदर गुन्ह्यात माझी 2019 मध्येच न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्याबाबतचा निकाल सोबत जोडला आहे. तसेच याबाबत सर्व मुद्देमाल नष्ट करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आणि तसा सर्व मुद्देमाल नष्ट पण अध्यक्ष महोदय केलेला आहे आणि याबाबत न्यायालयाने निकालपत्र दिलेले आहे. तरी देखील संजय राऊत यांनी विविध प्रसार माध्यमांच्या समोर, प्रतिनिधींच्या समोर जाणीवपूर्वक माझी बदनामी केलेली आहे. त्यामुळे त्यांनी माझा व सभागृहाचा विशेषाधिकार भंग तसेच न्यायालयाचा अवमान केलेला आहे. सार्वभौम सभागृहाचा अपमान केलेला आहे. म्हणून मी संजय राऊत, कार्यकारी संपादक सामना यांच्याविरुद्ध अध्यक्ष महोदय मी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडतोय. त्यासोबत अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य रोहित पवार यांनी सभागृहाच्या बाहेर अधिवेशन चालू असताना याच प्रकरणावर, आता मी पुन्हा तोच विषय वाचून अध्यक्ष महोदय न दाखवता हाच त्यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्यासोबत एक युट्यूब चॅनल अध्यक्ष महोदय लय भारी म्हणून आहे. त्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय याच प्रकरणामध्ये आणि याच सारख्या किमान 87 व्हिडिओ क्लिप माझ्या कुटुंबाच्या, माझ्या पक्षाच्या, माझ्या नेतृत्वाच्या बदनामीसाठी अत्यंत नीच खालच्या पातळीवर जाऊन अध्यक्ष महोदय टीका करण्याचं काम सातत्याने 1.5 वर्षापासून अध्यक्ष महोदय तो चॅनल करतो. त्यासोबत काल परवा दिवशी याच प्रकरणामध्ये ज्यामध्ये न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे, त्यामध्ये अध्यक्ष महोदय अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर, पक्षावर आणि नेतृत्वावर टीका करण्याचं काम सातत्यानं अध्यक्ष महोदय या चॅनलच्या माध्यमातून होतं. की ज्यांना लोकशाहीमध्ये आपण वृत्तपत्रांना किंवा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानतो अध्यक्ष महोदय, तेव्हा जबाबदारीनं त्यांनी वागलं पाहिजे आणि आपली भूमिका मांडत असताना एक भाषेचा स्तर राखला पाहिजे अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये असं कुठलंही न करता माझ्या कुटुंबाची आणि सभागृहामध्ये माझी बदनामी होईल अशा पद्धतीचं वर्तन अध्यक्ष महोदय या युट्यूब चॅनलने केलेलं आहे. त्या लय भारी युट्यूब चॅनल आणि तुषार आबाजी खरात यांच्या विरोधात अध्यक्ष महोदय मी हक्कभंगाचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये मांडतो. माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये बसलेले आहेत अध्यक्ष महोदय. माझी मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती अध्यक्ष महोदय या माध्यमातून आहे, संबंधित प्रकरण चालू झालं की राज्यपालाला एक कुणी निवेदन दिलं आणि त्या निवेदनासंदर्भात अध्यक्ष महोदय आपण आपल्या शासनानं ते निवेदन पोलिसांच्याकडे पाठवलं आणि त्याची चौकशी केली. ज्यांची निवेदनावर सही होती त्यांनी SP ला जबाब दिलेला आहे की संबंधित सही माझी नाही, मी तो अर्ज केलेला नाही. या प्रकरणाची सुरुवात पुन्हा नव्यानं इथून झाली आणि याची माहिती आपण मुख्यमंत्री महोदय आपण घ्यावी. पण हे असं असताना राज्यपालाला खोटं निवेदन देणं, अशा पद्धतीचं वातावरण अध्यक्ष महोदय तयार करणं आणि एखाद्या कुटुंबाला किंवा एखाद्या नेतृत्वाला आयुष्यातून उद्ध्वस्त करण्याचा अध्यक्ष महोदय प्लॅन करणं, हे अध्यक्ष महोदय खूप घातक असं आहे. या प्रकरणाबद्दल अध्यक्ष महोदय मी जास्त काही बोलणार नाही, पण याच सभागृहामध्ये अनेक सदस्य आहेत. याच सदस्यांनी विधान परिषदेचा पराभव सहन झाला नाही म्हणून माझ्या विरोधात षडयंत्र तयार केलं. काही सदस्य या सभागृहामध्ये आताही आहेत, काही बाहेर आहेत, पण या सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधात गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यावर कारवाई करत असताना जी वस्तुस्थिती समोर आली, पण माझं या माध्यमातून सांगेन अध्यक्ष महोदय, माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर अस्थि विसर्जन सुद्धा करायची वाट बघितली नाही. 8 वर्षापूर्वीचं प्रकरण अध्यक्ष महोदय काढलं, कदाचित 10व्या दिवशी पण करता आलं असतं, पण एवढी सुद्धा नीतिमत्ता
दाखवण्याचं काम अध्यक्ष महोदय यातून केलं नाही. माझी अध्यक्ष महोदय आपल्याला माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, या प्रकरणाचा निकाल न्यायालयाने दिलेला आहे. सभागृहाचे सदस्य काही लोक सांगतात अध्यक्ष महोदय, न्यायालयानं स्पष्ट सूचना दिलेल्या आणि त्या वेळचं सगळं रेकॉर्ड अध्यक्ष महोदय न्यायालयाने डिस्ट्रॉय केलेलं आहे. तरी सुद्धा सभागृहाचे सदस्य सांगतात की सगळं रेकॉर्ड आमच्याकडे आहे. म्हणजे न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा अवमान करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? अध्यक्ष महोदय, याही संदर्भात माझी विनंती, आपल्याला याची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय माझ्यावर कारवाई केली किंवा माझ्यावर जे प्लॅन होता आजपर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं, सभागृहानं अनेकदा अनुभवलेला आहे. आता याच्यात त्यांची चूक नाही अध्यक्ष महोदय, माझी चूक आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. माझ्या मागे राजे महाराजांचा कुठल्या संस्थानिकाचा आशीर्वाद नाही, पण सामान्य कुटुंबातल्या एखाद्या युवकानं पुढे यावं, राजकीय क्षेत्रामध्ये काम करावं, अशा पद्धतीचं सहन न होणारी मंडळी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा पद्धतीचं प्लॅन करतात आणि कायम या बदनामीचं षडयंत्र अध्यक्ष महोदय आजपर्यंत केलं. माझी सभागृहालाही विनंती या माध्यमातून आहे, आजपर्यंत ज्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये सहभागी नसणाऱ्या जयकुमार गोरेनं आजपर्यंत किमान 28 गुन्ह्यामध्ये सामोरं जायचं आतापर्यंत काम केलं, त्याला प्रत्युत्तर दिलं आणि संघर्ष करून आज इथं उभा राहिलं. पण माझी या माध्यमातून विनंती एवढीच अध्यक्ष महोदय आहे, असे असंख्य प्रसंगाला सामना देत असताना एखादा जयकुमार संघर्ष करून पुढे पोहोचतो, पण अशा अनेक नेतृत्वाला संपवण्याचं काम आजपर्यंत अध्यक्ष महोदय या अनेक लोकांनी अगदी प्लॅन करून केलेला आहे. माझी मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे, जयकुमार दोषी असेल तर त्याला फासावर द्या, सोडू नका. पण माझी या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, अशा पद्धतीचं अर्ज देणं, अशा पद्धतीचं प्लॅन करणं, राज्यपालाला अर्ज देणं आणि त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर संबंधितांनी ज्यांनी अर्ज केला ते सांगतात की मी अर्ज केला नाही, अशी चौकशी अध्यक्ष महोदय याची, मुख्यमंत्री महोदय याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर त्याचा सोक्ष लागला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर राज्यपालाचा अर्ज त्यांनी केलेला नाही तर त्या युट्यूब चॅनलकडून कसा पोचला आणि त्यातून बातम्या कशा तयार झाल्या, याही संदर्भात चौकशी मुख्यमंत्री महोदय झाली पाहिजे. माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या संदर्भातली चौकशी कराल आणि माझ्यासारख्या सामान्य सदस्याला न्याय द्याल, अशा पद्धतीची भावना या निमित्ताने व्यक्त करतो. ठीक आहे. हे खरं आहे की काही वर्षात मीही 1995 पासून या सभागृहाचा सदस्य आहे. सभागृहाच्या सदस्यांच्या संदर्भामध्ये या अगोदरही वर्तमानपत्रात काही बातम्या वगैरे आल्यात तर गंभीरतेने त्याची दखल घेतली जायची. धीरे धीरे या सोशल मीडियानी अध्यक्ष महाराज आपली संस्कारित लोकशाही ही आता स्वैराचारी लोकशाहीच्या मार्गाने प्रवास करताय. खर तर त्यांचं एक वाक्य की मी जर दोषी असेल तर मला कडक दंड झाला पाहिजे आणि हे वाक्य लक्षात घेता हा हक्कभंग आपण ताबडतोब स्वीकारला पाहिजे. या अगोदरची ही दाखले जर बघितले तर 15 डिसेंबर 2020 मंगळवारी 11:28 एक मुख्यमंत्री महोदयांचा अवमान होणारी बातमी हिंदू वर्तमानपत्रात आली आणि आपण सेक्शन वाचून दाखवलं. आपण म्हणजे जे कोणी अध्यक्ष होते त्यांनी सेक्शन वाचून सांगितलं की अशा विषयावर अध्यक्ष म्हणून 29 सदस्यांना तिथं उभं करण्याची आवश्यकता नाही आणि 284 या सेक्शन मध्ये या नियमामध्ये काहीही अंतर्भूत केलेले असले तरी अध्यक्षांना विशेष अधिकाराचा कोणताही प्रश्न विशेष अधिकार समितीकडे तपासणीकडे चौकशीसाठी किंवा अहवाल सादर करण्यासाठी सोपविता येईल. याची गंभीरता काय अध्यक्ष महाराज की विधानसभा अधिवेशनामध्ये सदस्यांनी योग्य पद्धतीने या कामकाजामध्ये सहभाग घेता कामा नये किंवा इतरांनी कोणी घेऊ नये या पद्धतीने हेतू ठेवून मनामध्ये दबाव करण्याचा जर प्रयत्न केला तर तो दबाव या हक्कभंग समितीकडे ताबडतोब जाणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि जाणंच आवश्यक नाही, मी हा कागद तुम्हाला पाठवतो अध्यक्ष महाराज. 8 जून 2009 याच विधानसभेत आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेत मीही सहभागी झालो. कारण हे आयुध म्हणजे बोथट होऊ नयेची काळजी तुम्ही आमचे संरक्षण करते आहात. तेव्हा खरं तर निर्णय झाला की हक्कभंग एकदा सभागृहात मान्य केला अध्यक्ष महोदयांनी तर दर वर्षाला स्वीकृत झालेले हक्कभंग अध्यक्ष कार्यालयाकडून आणि समिती अध्यक्षाकडून सभागृहाला माहिती दिली जाईल. पण दुर्दैवाने कोणत्याही अधिवेशनामध्ये ही माहिती देण्याची जी की परंपरा होती ती कुठेतरी आता कमी झाली आहे.
मी हा कागद तुम्हाला देतो, हा कागद घ्यावा, हा हक्कभंग स्वीकारावा आणि 2 महिन्याच्या आत याचा निर्णय, मी तर म्हणेल की या अधिवेशन संपेपर्यंत दूध का दूध, खरं काय खोटं काय, आणि ज्यांनी ज्यांनी आरोप केले असतील त्यांना तुम्ही बोलवा ना, सौजन्याने बोलवा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांच्याकडे काय जास्तीची माहिती आहे आणि याचा 26 मार्च पर्यंत निकाल लावा. जर खोटे आरोप असेल तर एखाद्याची बदनामी होता कामा नये आणि खरे आरोप असेल तर मंत्री महोदयांनी मान्यच केलं आहे की मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे. मला वाटतं की खरं काय खोटं काय, सत्य काय असत्य काय, तुमच्या मागे धर्मचक्र प्रवर्तन आहे गावगाय. 26 मार्च पर्यंत जे काही आहे ते समोर आलं पाहिजे. हा कागद अध्यक्ष महाराज मी तुम्हाला देतो, पण हक्कभंगाच्या संदर्भात तुम्ही आमचे रक्षणकर्ते आहात, रक्षण करण्याची आणि ती जबाबदारी तुमची ही निश्चितपणे आहे. आणि माझ्या दृष्टीने अध्यक्ष महाराज 3,07,713 स्क्वेअर किलोमीटरच्या महाराष्ट्राची ही 7,070 फुटाचा हा गोलाकार सभागृह ही सर्वात शक्तिशाली जागा आहे. हीच जर क्षीण झाली सुधीर तर भाऊ, या राज्याला रेकॉर्डवर माझ्याकडे 7,000 पेक्षा जास्त असल्याचं रेकॉर्ड आहे बघा. रेकॉर्ड आलं तर अध्यक्ष महाराज मी तुमच्याच ऑफिस मधून घेतलेला कागद तुम्हाला देईल आणि मग हे सिद्ध करेन की हे मी कागद घेतल्याशिवाय बोलत नाही. अध्यक्ष महाराज जुनी सवय आहे, वाईट सवय आहे, पण आहे. ठीक आहे, चला बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून काही विषय मला या ठिकाणी जाणून घ्यायचे आहेत, त्यांचं मत मला जाणून घ्यायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. या संदर्भात तुम्ही तुम्हाला याच चला. सन्मान्य सुधीर भाऊनी पहिली जो मुद्दा मांडला, हक्कभंगाच्या संदर्भातली माहिती दरवर्षी आपण देतो, तर माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्या अनुषंगाने गेल्या विधानसभे संदर्भातली माहिती आपण पटलावर ठेवलेली, ती विधानसभा डिझॉल्व्ह झाली की सगळे ते बरोबर आहे. त्यामुळे आता या विधानसभेत जे असतील ते ह्या वर्षी आपण मांडू वर्षाखेरी. ठीक आहे. आज सन्मान्य सदस्य श्री ठीक आहे थांबा. सन्मान्य सदस्य श्री जयकुमार गोरे यांनी आज जे 3 हक्कभंगाचे प्रस्ताव सभागृहात मांडलेले आहेत, सभागृहाची भावना लक्षात घेता ते 3ही प्रस्ताव मी स्वीकृत करून पुढील कारवाईसाठी हक्कभंग समितीकडे पाठवित आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस हे सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून काही मला खुलासा अपेक्षित आहे, त्यांचं मत देखील मला जाणून घ्यायचं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. कालच्या राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. महाराष्ट्र राज्याची संस्कृती परंपरा ही आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण देखील महाराष्ट्र राज्याचे नागरिक आहोत म्हणून खूप अभिमानानं बोलत असतो आणि अभिमान असलाच पाहिजे. हा महाराष्ट्र 106 जणांच्या 6 हुतात्म्यांच्या हौतात्म्यातून आपल्याला मिळालेला महाराष्ट्र आहे. माझा मुद्दा असा आहे की 2च दिवसापूर्वी कालच या महाराष्ट्रामध्ये एक सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी घाटकोपरच्या एका सभेमध्ये सभागृहामध्ये निवेदन करताना त्यांनी असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला मराठी बोलता आलीच पाहिजे, याची काही आवश्यकता नाही. त्यांनी असंही सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी भाषा, मुंबईमध्ये महाराष्ट्राची नाही सॉरी मुंबईमध्ये वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी भाषा असू शकते आणि म्हणून ही मराठी भाषा सर्वांनाच आली पाहिजे, सर्वांनी बोलली पाहिजे, याची आवश्यकता नाही. त्यांनी असंही सांगितलं की या घाटकोपरमध्ये मी ज्या ठिकाणी संबोधित करतोय त्या घाटकोपर एरियामध्ये
गुजराती समाज जास्त आहे, त्यामुळे ही भाषा मराठी असण्याची आवश्यकता नाही, गुजराती असली पाहिजे किंवा असली तरी हरकत नाही, अशा प्रकारचं विधान केलं. त्यांनी असंही सांगितलं की त्यांच्या मागे कोणतरी एक वक्ते कोणतरी सद्ग्रह बसले होते आणि त्यांनी नाव घेतलं की दिलीप याच्याकरता म्हणून तुम्हाला मराठी आली पाहिजे, असं काही बंधनकारक नाही असं सांगितलं. मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची की एका बाजूला आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कामकाज हे मराठीमध्ये चाललं पाहिजे म्हणून कायदा आपण केलाय, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याकरता आपण प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्राच्या या मराठी माणसाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण खूप मोठ्या प्रकारचा सन्मान वजा उदो कार्यक्रम वगैरे आपण सगळे करतोय. आणि मग अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये अशा पद्धतीनं मराठी भाषेचा अपमान करणं, मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली नाही तरी चालेल अशा प्रकारचं विधान करणं, या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे एवढंच फक्त मला जाणून घ्यायचंय. माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्याच्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे. कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो. त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे. घ्या लक्षवेधी घ्या. 5 लक्षवेधी क्रमांक 5 मध्ये मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि हेच आमचं पण म्हणणं आहे. आता आपण पुढे गेलो आहोत, परत ते सगळेच चालू करणार. अध्यक्ष महोदय आभार मानू दे. अध्यक्ष महोदय मराठीच्या विषयावर आभार मानतोय, 1 मिनिट बोलू द्या. विरोधी पक्ष जर आभार मानत असेल तर पोटदुखी आहे का? आपण मांडलेले आभार मी रेकॉर्डवर घेतलेले आहेत आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो. चला पुढे. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5 महोदय, लक्षवेधी क्रमांक 5. नितेश राणेजी, त्यांनी आपले आभार मानले नाहीयेत, मुख्यमंत्र्यांचे मानले आहेत. आपण बसा. चला. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघातील तळेगाव दाभाडे शहरात इंद्रायणी महाविद्यालय या संस्थेला 1976 साली महसूल विभाग. बावनकुळे साहेब, चला चालत. कोण घेत आहे लक्षवेधी 5 तुमची? बोला लवकर, पुकारा ना. लक्षवेधी क्रमांक 5 मी पुढे जाई ना. पुकारली मी साहेब. बावनकुळे साहेब चालू करा. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, इंद्रायणी महाविद्यालयाला सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.
तालिका अध्यक्ष महोदय, लक्षवेधी 5. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे झालं. अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघामधील तळेगाव दाभाडे शहरात इंद्रायणी महाविद्यालयाला 1976 मध्ये आपल्या महसूल विभागाकडून 15 एकर जागा ही नाममात्र भाडे तत्वावरती देण्यात आली आणि त्या जागेमध्ये 7 एकर जागा ही कॉलेजच्या बांधकामाकरता आणि 8 एकर जागा ही क्रीडांगणाकरता अशी आरक्षित जागा त्या ठिकाणी देऊन या इंद्रायणी महाविद्यालयाला महसूल विभागाने आपली जागा सुपूर्द केली आणि या विद्यालयाचा एकूण कारभार पाहता एक लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक विद्यार्थ्यांनी पालकांनी अनेक माझ्याकडे तक्रारी दाखल केल्या आणि त्या तक्रारीमध्ये विकासाच्या नावाखाली भरमसाठ डोनेशन घेणं, मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून देखील नियमबाह्य शिक्षण शुल्क आकारणे, कला वाणिज्य विज्ञान या विभागाकडून देखील शिक्षण भरती करताना मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गैरव्यवहार झाले, अशा अनेक तक्रारी या ठिकाणी संस्थेतील संस्था चालकांच्या विरोधामध्ये माझ्याकडे प्राप्त झाल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, यातली महत्वाची जी तक्रार किंवा बाब आहे ती देखील मी या ठिकाणी पावसाळी अधिवेशनामध्ये 3 ऑगस्ट रोजी लक्षवेधीच्या माध्यमातून मांडली होती की त्या 15 एकर जागेवरती जे काही बांधकाम सुरू आहे त्या बांधकामामध्ये क्रीडांगणाचं क्षेत्र जे 8 एकर आहे त्यावरती देखील बांधकाम केले आणि जिथं बांधकाम करायची जागा दिली त्यावर देखील बांधकाम केले. मग यामध्ये निश्चित करत असताना 8 एकर क्षेत्र हे सलगतेनं असलं पाहिजे क्रीडांगणाचं आणि 7 एकर क्षेत्र पाहिजे आपल्या विद्यालयाच्या बांधकामाचं. त्यावरती मी लक्षवेधी लावल्यावरती तत्कालीन महसूल मंत्र्यांनी तात्काळ बांधकाम थांबवण्याचे आदेश दिले आणि त्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी कमिटी गठीत करून जो काही निर्णय होईल किंवा जो काही निकाल आपल्याला द्यायचा त्यावरती संपूर्ण अहवाल तयार करण्याचे देखील आदेश देण्यात आले. अध्यक्ष महोदय, परंतु यामध्ये पूर्वी 3 ऑगस्ट 2023च्या अगोदर 19 जून 2023 एक पत्र संबंधित अधिकाऱ्यांकडनं देण्यात आलं आणि ते जे काही बांधकाम आहे ते तुम्ही दंडात्मक कारवाई करून रेग्युलराईज करून द्या अशा पद्धतीने देखील सूचना देण्यात आल्या. अध्यक्ष महोदय, माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे किंवा माझं स्पेसिफिक मागणं एवढं आहे की आपण क्रीडांगणाच्या क्षेत्रावरती आरक्षित जागेवरती आपण बांधकामाला देखील रेग्युलराईज करून देणार आहात का? आणि जर हे रेग्युलराईज केलं असेल तर आपण कशा पद्धतीने क्रीडांगणाची आणि बांधकामाची जागा आहे हे मला निश्चित या ठिकाणी सभागृहाकडून अवगत करावं. आणि दुसरा माझा विषय यामधला असा आहे अध्यक्ष महोदय की ह्याच जागेवरती आज मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन झाल्यावरती क्रीडांगण हे कुठे आहे आणि बांधकाम कुठे आहे हे जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत ह्या कामावरती आपण मंत्री महोदयांनी स्थगित द्यावी, याचा अहवाल द्यावा. आजच या जागेची पुन्हा सरकारी मोजणी सुरू आहे, ही संपूर्ण अहवालाची माहिती येईपर्यंत आपण स्थगित द्यावाची मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माननीय सुनील शेळके यांनी उपस्थित केलेल्या इंद्रायणी विद्यामंदिर तळेगाव दाभाडे या संस्थेच्या बांधकामाबद्दल खरं तर शर्तभंग झालं होतं आणि शर्तभंगामध्ये काही क्रीडांगणा जागेवर इमारती बांधल्या गेल्या, काही जी त्यांना संस्था जागा दिली त्यावरही बांधण्यात आल्या. खरं तर मागच्या लक्षवेधीमध्ये हे अनधिकृत बांधकाम पाडण्याबद्दलचाही त्या ठिकाणी निर्णय झाला, जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेशही दिले. नंतर अध्यक्ष महोदय, यामध्ये पुन्हा संस्थेने त्या नगरपालिकेकडे आणि शासनाकडे अर्ज केला आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी मागच्या 9/5/2024 2,90,450 इतका दंड भरून आणि 14/10/2024 36,95,021 इतका शासन दंड भरून हे आता शर्तभंग नियमाकुल झालेला आहे. त्यामुळे शासनाने एकदा नियमाकुल झालं केल्यावर पुन्हा ती इमारत बांधकाम पाडणे याबद्दलचं मला वाटतं निर्णय घेणे योग्य होणार नाही, कारण शासनाने शर्तभंग मान्य केला आहे आणि शासनाने शर्तभंग मान्य केल्यानुसार
तेथील नगरपालिकेने बांधकाम हे रेग्युलराईज केले आहेत. मला असं वाटतं की आता याच्यामध्ये कोणती इमारत तोडणे आणि शाळेची इमारत तोडणे काही नियमात बसणार नाही किंवा करता येणार नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं, मला कुठली इमारत पाडायचा हा माझा उद्देश नाहीये. 9 इमारतीपैकी 5 इमारतीला परवानगीच न घेता बांधल्या, त्या आपण रेग्युलराईज केल्या. मला त्यामध्ये काहीच माझी हरकत नाही. ठीक आहे, त्या रेग्युलराईज झाल्या, दंडात्मक कारवाई केली, शर्तभंग केला, जे काय ते आपण केलं. पण आता जी इमारत सुरू आहे, ज्याचं आता बांधकाम सुरू आहे, त्यावर ते आपण स्थगिती द्या. ते तरी काम तात्काळ थांबवा, ते काम थांबवा, बाकीचं काम रेग्युलराईज केलं. पण क्रीडांगणाच्या जागेवरती आज जर रेकॉर्डवरती येतंय, क्रीडांगणाच्या आरक्षित जागेवरती बांधकामाला जर आपण रेग्युलराईज करत असेल तर राज्यभरात हा नियम सगळीकडे लागू होईल. आणि आता जे बांधकाम सुरू आहे त्याच्यावर तर तुम्ही तात्काळ स्थगिती देऊन जिल्हाधिकाऱ्यांना सूचना द्याव्या. मी एवढंच म्हणू शकेल की जी जागा रेग्युलराईज केली आहे किंवा जे बांधकाम नकाशे मंजूर झाले आहेत नगरपालिकेकडनं, ते बांधकामाचे नकाशे मंजूर झाले असतील आणि त्या मंजूर नकाशाप्रमाणे बांधकाम चालू असेल तर ते थांबवता येणार नाही. मंजूर नकाशाच्या बाहेर बांधकाम चालू असतील ते थांबवण्यात येतील. चला पुढे. मंत्री महोदयांकडे माझं मागणंच ते आहे की आपण नकाशे मंजूर केलेले हे कुठल्या जागेत केलेत आणि कुठल्या जागेतल्या बांधकामांना परवानगी दिली आणि कुठले काम आपण रेग्युलराईज केले, हे जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत जे सध्या काम सुरू आहे त्याला आपण स्थगिती द्यावी, तात्काळ ते काम थांबवण्याचे आदेश द्यावे. अध्यक्ष महोदय, बांधकामाचा नकाशा मंजूर आहे. शर्तभंगाची जागा शासनाने मागच्या सरकारच्या काळात मंजूर केलेली आहे. शर्तभंग मंजूर आहे आणि जी शर्तभंग मंजूर आहे, ज्या ठिकाणी बांधकाम प्रस्तावित आहे ते बांधकामही नगरपालिकेने नकाशे मंजूर केले आहे. आणि आता जे बांधकाम सुरू आहे तेही जे नकाशे मंजूर आहेत त्याच ठिकाणी सुरू आहे. त्या मी एकच वाक्य सांगितलं की जर मंजूर नकाशाच्या बाहेर बांधकाम असेल ते तात्काळ थांबवण्यात येईल, मंजूर नकाशात बांधकाम चालू असेल तर ते थांबवता येणार नाही. आणि कुठलं नाहीये हे पहिलं निश्चित होऊ द्या, तोपर्यंत तुम्ही त्यांना वेळ द्या ना, थांबवायची त्यांना स्थगिती द्या. आज जे काम सुरू आहे ते तुम्ही थांबवा, जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत तुम्ही थांबवा, नंतर निश्चित झाल्यावर काम सुरू करा. आपलं स्पेसिफिक उत्तर दिलं आहे. जे मंजूर नकाशामध्ये बांधकाम चालू आहे ते सुरू राहील, मंजूर नकाशाच्या बाहेरचं बांधकाम बंद करण्यात येईल आणि जे शर्तभंग रेग्युलाइज झाले आहेत त्या जागेमध्ये जर बांधकाम असेल तर ते चालू राहील. शर्तभंगाच्या बाहेर आम्ही काही करू देणार नाही. चला नाना भाऊ. अध्यक्ष महाराज, हे याच्यामध्ये मी मंत्री महोदयांचं उत्तर ऐकतोय. अध्यक्ष महाराज, मन लावून ऐकतोय. या संस्थेचे अध्यक्ष कोण आणि या संस्थेचे सचिव कोण आणि आपण नियमात बसून याला रेग्युलाइज करायच्या बाबतची जी भूमिका मांडताय ते किती दिवसात करणार ते पण सांगितलं पाहिजे. या इंद्रायणी विद्या मंदिर तळेगाव दाभाडेचा कोण अध्यक्ष आहे कोण सचिव आहे याची माहिती मी पटलावर ठेवतो, मला याची माहिती नाहीये. नंबर 1. कुठलीही संस्था असेल, कुठलेही मालक असतील, कुठली शेवटी शिक्षण संस्था आहे, शिक्षण संस्था आहे आणि यामध्ये एवढाच प्रश्न आहे की बांधकाम जर कायदेशीर असेल, बांधकाम मंजूर नकाशाप्रमाणे असेल तर सुरू राहील, बांधकाम मंजूर नकाशाच्या बाहेर असेल तर ताबडतोब थांबवण्यात येईल. आणि राहिला जागेचा, क्रीडांगणाचा प्रश्न, 15 एकर जागेचा प्रश्न, मागच्या सरकारच्या काळात मी तुम्हाला डेटही सांगितल्या, या डेटला इतका रुपये दंड भरून शर्तभंग मंजूर झाला आहे, त्यामुळे जागाही रेग्युलाइज झाली आहे. सुलभाताई गायकवाड. महोदय, माझ्या कल्याणपूर्व विधानसभेमध्ये जे भूखंड आहेत, यांचं उत्तर मला माहिती आली आहे. चंद्रकांत शेटे यांचं एक कार्यवाह आहे आणि अध्यक्ष रामदास काकडे आहेत. सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य जे सांगतात ते खरं आहे असं समजून सरकार त्यावर कारवाई करतं. आता हा एक मुद्दा. आणि दुसरा माझा मुद्दा की आता जे काम जे आहे मंजुरीशिवाय जे सुरू आहे नियमाच्या बाहेर, ते कधी रेग्युलराइज करणार आणि त्याच्यावर किती दंड लावणार? पुढचा
नाही, भुजबळ साहेब, माझ्याकडे पूर्ण माहिती आहे म्हणूनच बोललो आहे. बांधकाम अधिकृत करण्यात आलं, नकाशा मंजूर आहे, त्याच जागेवर बांधकाम चालू आहे. जागेचा शर्तभंग मागच्या सरकारने मंजूर केला आणि दंड घेऊन ती जागा रेग्युलाइज केली. बांधकाम सुद्धा मंजूर आहे. बांधकामाच्या नकाशाच्या बाहेर बांधकाम सुरू नाही आहे. मी यावर सांगितलं सदस्याचं म्हणणं खरं समजून की बांधकामाच्या नकाशाच्या बाहेर जे बांधकाम चालू आहे ते थांबवण्यात येईल. नाही चला आता अहो त्यांना आता उभं ठेवलंय ना, नंतर पुन्हा विचारा. नाही तुमचा सवाल जवाब जो आहे ना तो नंतर पुन्हा विचारा. पण त्यांना पुकारलंय. बसा ना, 1 मिनिट बसा. सुलभाताई बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या जे सेंट जूस स्कूल आहे ती याची भूखंडाची जागा आहे. ते त्या शाळेने बलकवलेली आहे. ती वारंवार महापालिकेला सांगून ताब्यात घ्या किंवा तिथे गार्डनचं आरक्षण दिलेलं आहे, तर गार्डनचंही आम्हाला परवानगी देत नाही किंवा ती जागा ताब्यातही घेत नाही. तर ते स्कूलवाल्यांनी जबरदस्तीने तिथे कब्जा चालवलेला आहे आणि अशा अनेक भूखंड आहेत जिथे गार्डनची जागा आहे. ताई तर ते ही प्रश्न तुमचा स्कोपच्या बाहेरचा आहे. हे आता त्या संबंधितलं आहे. बोला. माझं एक म्हणणं असं आहे मंत्री महोदय, आज त्या जागेची सरकारी मोजणी सुरू आहे. मोजणीचा अहवाल आणि जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल येईपर्यंत तुम्ही ते काम स्थगित करा ना. जोपर्यंत ते अहवाल येतं तोपर्यंत आज तुम्ही काम थांबवण्याच्या सूचना द्या. आमचं एवढंच म्हणणं आहे. तुमच्याकडे येऊ द्या काय आहे ते खरं ती सत्यता. अध्यक्ष महोदय, की मी तुम्हाला वारंवार उत्तर देतोय, तेच सांगतोय की मंजूर नकाशाच्या बाहेर, मंजूर जागेच्या बाहेर बांधकाम सुरू असेल तर तातडीने थांबवण्यात येईल. मंजूर नकाशामध्ये असेल आणि मंजूर शर्तभंगाच्या जागेमध्ये असेल तर थांबवता येणार नाही. मी तपासून बघतो आणि तपासून आजच नियमाच्या बाहेर असेल तर थांबवतो. चला पुढे कोण आहे? मंत्री महोदयांना माझा ह्याच अनुषंगानं अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की माझ्या मतदारसंघात पण पंढरपूरला असंच क्रीडांगणावरती प्लॉट पाडून विकले, तर हे असे महाराष्ट्रात जी सुरू आहे ह्याच्यावरती ठोस काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. हे स्कोपच्या बाहेर आहे सगळं. चला पुढची लक्षवेधी क्रमांक 2 तुमची नंतर आहे. येत आहेत मंत्री महोदय आले की तुमची घेणार आहे. आव्हाड साहेब तुमची घेतली जाणार आहे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी 2 आहे. 2 1 वर घेणार आहे. आपल्याला विनंती आहे, अत्यंत महत्वाच्या महत्वाची आहे, त्यामुळेच ती ठेवलेली आहे. कॅबिनेट मिनिस्टर इथे येऊन उत्तर देतील तर बरं होईल. कॅबिनेट मिनिस्टर येणार आहेत म्हणूनच ती मागे ठेवलेली आहे. ठाण्याची आहे ना ती. हा लक्षवेधी 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2 सन्मान्य अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी जे आहेत ते मुंबईसाठी लय गरजेचे आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरमध्ये जवळजवळ 16,000 सैस धोकादायक इमारती आहेत आणि त्यांच्या जे पुनर्विकास रखडलेला होता, आता डिसेंबर 2022 मध्ये मारणाच्या कायद्यामध्ये तरतूद करून एक नवीन अध्यक्ष महोदय ते आपण आणलेलं आहोत. अध्यक्ष महोदय, कायदा लय चांगला आहे. आम्ही आमच्यासोबत एक कमिटी झाली होती आमदारांची, त्याने दिला होता आणि काय कारण मध्ये हे कायदा जे आहे 2.5 वर्षापासून राष्ट्रपती कडे ते प्रलंबित होता. आता ते नवीन कायदा डिसेंबरमध्ये झालेला आहे. अध्यक्ष महोदय, कायदा चांगला आहे पण त्याला गती द्यायला पाहिजे. आता मुंबईमध्ये 16,000 ते सेस बिल्डिंग आहेत, त्याच्यामध्ये आपण जे नवीन कायदा केला आहे त्याच्यामधले 79A मध्ये आपण नोटीस देतात, 6 महिना लँडलॉर्डला टाइम देतात, नंतर 6 महिना टेंटला टाइम देतात, नंतर एक्विशन करता आपण. आता आपण जे उत्तर दिले त्याच्यामध्ये विस्तारमध्ये सांगितले आहेत की जवळजवळ 854 बिल्डिंगला आपण नोटीस दिले आहे, 66 बिल्डिंग लँडलॉर्डकडे आहेत, 30 बिल्डिंग टेनंटने दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या कायद्यामध्ये चांगला कायदा इम्प्लिमेंट करताना जे त्रुटी आहेत आता त्याला आपल्याला गती दिली पाहिजे. मिनिस्टर महोदय, त्या गती द्यायसाठी याच्यामध्ये 2-3 गोष्टी लई गरजेच्या आहेत. एक आहेत की 6 महिना अगोदर आपण
लँडलॉर्डला देतात. लँडलॉर्डचा लई प्रॉब्लेम होता अगोदर. आता हे कायद्यामध्ये आपण त्यांच्याकडे एक थोडासा अंकुश आणलेला आहे. अध्यक्ष महोदय, 6 महिना लँडलॉर्डच्या नंतर 6 महिना आपण टेनंटला देतो. त्याच्यानंतर हे प्रस्ताव सगळं स्क्रुटी होऊन शासनकडे येतो. शासनकडे आतापर्यंत एक पण जे प्रकरण आहेत त्यांना मंजुरी मिळालेली नाही. माझा आपल्याकडून एक एकदम स्पेसिफिक प्रश्न आहे ते लक्षवेधीमध्ये की शासन याला टाइम बाउंड करून 1 महिन्याच्या आत तुमच्याकडे आला तर 1 महिन्याच्या आत तुम्ही त्यांना मंजुरी द्यावा असं तुम्ही जाहीर करा. दुसरं आहे की जे लँड ॲक्विजिशन ऑफिसर आहे माडामध्ये हे जागा रिक्त आहेत, एक पण लँड ॲक्विजिशन ऑफिसर नाही. दुसरा प्रश्न माझा हे आहे की माडामध्ये लँड ॲक्विजिशन ऑफिसर परमनंट लवकरात लवकर तुम्ही भरती करावा. हे 2 आहेत. तुम्ही हे 2चं उत्तर द्या. नंतर मला 1-2 मिनिट वेळ द्या, मी नंतर येतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमीन पटेल साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ही जी 79ची जी अमेंडमेंट या ठिकाणी आपण 79 ची आणली त्याप्रमाणे आवश्यक असणारे शासन निर्णय 22 ऑगस्ट 2023 आपण या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. आणि याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय अमीन पटेल साहेब जसं म्हटले तसं एकूण 67 इमारत मालकांनी पुनर्विकासाचा प्रस्ताव सादर केला आणि त्याच्यापैकी 30 इमारत मालकांना सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी एनओसी प्रदान केलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महाराज, त्यांची हरकत काय आहे ते मी सांगतो. ते म्हणणार तुमच्याकडे हा विभाग आहे का? घ्या मग सांगा ना तुम्ही. नाना भाऊ बोला ना लागेल. बोला. अध्यक्ष महाराज, मुंबईमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात नाही ऐका ना, मी ते सांगतो, हरकत सांगतोय ना. हरकत ऐकून घ्या ना तुम्ही. हरकत ऐकून घ्या ना, डिस्टर्ब कशाला करता? हरकत घेतोय. मला तुमच्याकडे खाता आहे का तेवढं सांगा. मग तेच सांगत आहे ना. मग नाही ते सांगत आहे तर मग चला मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय गृहनिर्माण मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे हा विभाग आहे. या विभागाच्या परिषद सभागृहातल्या आणि विधानसभा सभागृहातल्या कामकाजाच्या समन्वयासाठी अधिवेशन काळापुरतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संमतीने उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री, नगरविकास मंत्री आणि MSRDC मंत्री माननीय शिंदे साहेबांनी 3 विभागांची 3 मंत्र्यांकडे प्रश्न उत्तराची आणि विधानसभेतल्या कामकाजाची जबाबदारी सोपवलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संमतीनं आणि त्याला माननीय विधानसभा अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे. उत्तर हरकत नाही अध्यक्ष महोदय, विचारायला काय हरकत नाही. सन्माननीय सरकारने अंतर्गत जर काही ठरवलेलं असेल तर पिजन होल मध्ये किमान हे उत्तर यांचे हे मंत्री देतील असं. शेवटी प्रश्न एवढा गंभीर असताना खुद्द उपमुख्यमंत्री जे खात्याचे मंत्री आहेत यांच्याकडे काय फाईल जाणार नाही, ह्यांना काय कळणार नाही, ह्यांना काय उत्तर दिल्यावर त्याचा निष्कर्ष काय हे ते ठरवणार आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, एवढा गंभीर प्रश्न विचारलेला असताना किमान प्रश्नोत्तराच्या तासाला मंत्री महोदयांनी उपस्थित राहणं. मग मुख्यमंत्री स्वतः बऱ्याच वेळेला उपस्थित राहतात, उपमुख्यमंत्र्यांनी उपस्थित राहिले तर त्या प्रश्नाला पुन्हा ज्यावेळी त्यांच्याकडे फाईल जाईल तेव्हा किमान ते सांगतील अरे नाही असं करायला पाहिजे. पण अध्यक्ष ह्यांच्याकडे फाईल नाही जाणार, आवक नाही आणि जावक नाही, हे नुसतेच. आणि किती वेळा किती वर्ष हा भार वाहणार तुम्ही हे आम्हाला सांगा. माननीय अध्यक्ष महाराज, माननीय जयंत पाटील साहेब मागची 5 वर्ष सुद्धा मंत्री होऊ शकले नाहीत, आता सुद्धा ते मंत्री होऊ शकले नाहीत. त्यामुळं मंत्रिपदाचा भार वाहायची किंवा मंत्रिपदाचा भार वाहण्याची संधी मिळावी ही इच्छा असणं हे स्वाभाविक आहे, कारण बरेच काळ ते मंत्री राहिलेले आहेत. राहिला प्रश्न ते म्हटले की ह्यांना समजणार नाही, ह्यांना कळणार नाही, ह्यांच्याकडे फाईल जाणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, मी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. मी काल आणि आज 2 दिवस या दोन्ही लक्षवेधींचं पूर्ण ब्रीफिंग घेतलंय. माननीय गृहनिर्माण मंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदयांनी या उत्तरामध्ये काय उत्तर द्यायचं त्या डायरेक्शन्स, त्या सूचना, ते आदेश त्यांचा एक सहकारी मंत्री म्हणून मला दिलेले आहेत
माझ्या उत्तरानं जर जयंत पाटील साहेबांचं, अमीन पटेल साहेबांचं किंवा सभागृहातल्या कुठल्याही सन्मान्य सदस्याचं जर नाही समाधान झालं तर अध्यक्ष महोदय आपण डायरेक्शन मला देऊ शकता. मी पुरेपूर सन्मान्य सदस्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न माझ्या उत्तरामध्ये करेन. चालेल. मंत्री महोदय उत्तर चालू ठेवा. तर सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी सांगत होतो या 67 इमारत मालकांनी आपल्याकडे पुनर्विकासाचा प्रस्ताव सादर केला आणि त्याच्यापैकी 30 इमारतींना आपण एनओसी प्रदान केलेली आहे. आपण जसं सन्मान्य अमीन पटेल साहेब म्हटलात की विशेष भूसंपादन अधिकारी SRA मध्ये आपल्याकडे नाही. 2 महिन्यापूर्वीपर्यंत आपल्याकडे एक स्वतंत्र अधिकारी होते, परंतु आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती ही मंत्रालयामध्ये झालेली आहे. तर आजच माननीय महसूल मंत्र्यांना विनंती करून एक स्वतंत्र उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी भूसंपादन कामासाठी SRA कडे त्यांनी द्यावा अशा पद्धतीचा प्रस्ताव आपल्या विभागामार्फत माननीय महसूल मंत्र्यांकडे केला जाईल. आणि आवश्यकता असली तर माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री हे माननीय महसूल मंत्र्यांशी बोलून म्हाडाकडं पुढचा SRAचा विषय असल्यामुळं तर म्हाडाकडे आपण एक विशेष डेप्टी कलेक्टर भूसंपादनासाठी देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी देऊ. आणि आपण जे म्हटलं की प्रस्ताव आल्या आल्या 1 महिन्यात त्याला एनओसी देणार का, तर या संदर्भामध्ये आपण माननीय अतिरिक्त मुख्य सचिव तथा ACS गृहनिर्माण यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी ज्या अशा 60 असतील किंवा 30 असतील जे एनओसी साठी प्रस्ताव येतील त्याचा दर 2 महिन्यानं रिव्ह्यू सचिव स्तरावरनं घ्यावा आणि कुठलंही एनओसी साठी प्रलंबित प्रस्ताव नाहक राहू नये अशा सूचना आजच या ठिकाणी दिल्या जातील. पराग आळवडी. नंतर अध्यक्ष महोदय, माझे 2 प्रश्न होते, त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर माननीय मंत्री महोदयाने ऑलरेडी दिलंय. मला अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न विचारत असताना एक मुद्दा सांगावासारखा वाटतो की मुंबई शहरासाठी काय होतं, हाऊसिंगचे जे प्रश्न आहेत त्याला त्याच्यात नियमांमध्ये कायद्यांमध्ये काही बदल करायचे असतील तर त्याच्यामध्ये नगर विकास पण येतं. आणि त्यामुळे खरं तर ही दोन्ही खाती सध्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे असल्यामुळे माझा जो प्रश्न आहे तो जरी नगर विकासाकडे सुद्धा थोडासा वळत असला तरी त्याचं उत्तर मिळेल असं मी अपेक्षा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, काय होतंय, मुंबई शहरामध्ये जणू काही केवळ उपकर प्राप्त इमारती ह्याच धोकादायक आहेत, ह्याच जुन्या आहेत, ह्याच मोडकळीस आहेत असा एक प्रशासनाचा समज झालेला आहे. ज्या उपकर प्राप्त इमारती नाही आहेत अशा सुद्धा हजारोंच्या संख्येने इमारती आहेत ज्या धोकादायक मुंबई शहरामध्ये झालेल्या आहेत आणि ज्याच्याबद्दल सुद्धा त्यांचे पुनर्विकासाचे प्रश्न हे अडकलेले आहेत. एका बाजूने 33/7 मध्ये उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासासाठी जे DCR मध्ये प्रोव्हिजन आहे 33/7 त्याच्यामध्ये वारंवार बदल, त्याच्यामध्ये वारंवार सुधारणा होत असतात. आनंद आहे, त्या प्रश्नाकडे सुद्धा गांभीर्याने सरकार पाहते, हे आनंद आहे. परंतु 33/7 ज्यांना लागू होत नाही अशा विशेष करून उपनगर मुंबईतल्या धोकादायक इमारती आहेत त्याचा मात्र प्रश्न हा तसाच राहतो. माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने हाच आहे की जसं 33/7 मध्ये आपण क्लबिंगला परवानगी दिलीत, तसं 33/7 मध्ये आपण इमारतीच्या मालकाने पुनर्विकास जर का योग्य वेळेत 6 महिन्यात नाही केला तर त्या प्रॉपर्टीला संपादन करण्यासाठीचा कायद्यामध्ये आपण तरतूद आणलीत. त्याच पद्धतीनं उपनगर मुंबईमध्ये ज्या धोकादायक इमारती C1 कॅटेगरीमध्ये महानगरपालिकेने डिमोलिश केल्या, इमारतीचा मालक त्याच्याबद्दल काहीही करत नाही, अशा इमारतींच्या प्रॉपर्टी सुद्धा संपादन करण्यासाठीचा कायदा सरकार आणणार का, हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीने 33/7 मध्ये उपकर प्राप्त इमारतींच्या स्कीम मध्ये क्लबिंगला परवानगी दिली त्याच पद्धतीचे क्लबिंगची परवानगी आमच्या एअरपोर्ट फनेल झोन मधल्या इमारतींसाठी सुद्धा त्याची तरतूद देणार का, सरकार करणार का, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न. सन्माननीय अध्यक्ष महाराज, आजच्या लक्षवेधीच्या थोडंसं स्कोपच्या बाहेरचा जरी हा प्रश्न असला तरी सन्मान्य आळवणी साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की उपनगरमध्ये ज्या डिमॉलिश झालेल्या किंवा डिमॉलिश स्टेजला आलेल्या इमारती आहेत त्यांच्या पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये जसं आपण ऍक्विजिशन करतो या नादुरुस्त इमारतींच्यासाठी की मूळ मालकांनी नाही केलं, भाडेकरूंनी नाही केलं, नियोजित गृहनिर्माण संस्थेने नाही केलं तर ती सरकारने या ठिकाणी अक्वायर करायची आणि रिडेव्हलप करायची.
तर तशा पद्धतीनं जी काही सूचना सन्माननीय सदस्य आळवणी साहेबांनी केलेली आहे ती सूचना निश्चितपणानं तपासून घेतली जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये धोकादायक इमारतींचं आता प्रचलित जी काय आपल्याकडे नियमावली आहे त्याला अनुसरून मी मगाशी अमीन पटेल साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना जे सांगितलं मंजुरीसाठी प्रलंबित राहणार नाही या दृष्टीनं सचिव स्तरावरनं या बाबतीतल्या सूचना विभागीय स्तरावर क्षेत्रीय स्तरावर तातडीने दिल्या जातील. अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे असे लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतल्या जवळजवळ 16,000 मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त इमारती आहेत आणि ह्या उपकरप्राप्त इमारती दर पावसाळ्यामध्ये कुठे ना कुठे पडते, जीवितहानी होते, वित्तहानी होते आणि याकरता सातत्याने या सभागृहातले आमदार आवाज उठवत असतात. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना विधेयक क्रमांक 41 8 सप्टेंबर 2020 साली तत्कालीन गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी या सभागृहात मांडलं आणि सभागृहाने एकमताने त्याला मान्यता दिली. अध्यक्ष महोदय, आज 16,000 इमारती ज्या मुंबईमध्ये आहेत त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. कधीही पडतील, दुरुस्तीच्या पलीकडे गेल्यात आणि ह्या 16,000 इमारतीपैकी जे आता प्रस्ताव म्हाडाने मंजूर केले आहेत ते किती केले आहेत? 854. अत्यंत कमी प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे 16,000 इमारतींची परिस्थिती वाईट आहे आणि मंजुरीला प्रकार जे मंत्री महोदय जे काय म्हाडाने आतापर्यंत स्फुटणी करून किती प्रस्तावांना मंजुरी दिल्या? 854 इमारतींना नोटीस दिल्या, मंजुरी पण नाही दिली. 30 प्रकरणामध्ये त्यांनी एनओसी दिलेली आहे. 16,000 इमारती आणि 2020 साली हा आपण इथे विधेयक पास केलं. आज 5 वर्ष झाली. 5 वर्षामध्ये आपण किती इमारतींना एनओसी दिली? तर 30 इमारतींना. 16,000 इमारतींना द्यायला किती वर्ष लागतील याचा गणित बघा. आणि माझी विनंती आहे, म्हाडाच्या अधिकाऱ्यांची एक बैठक लावा. साहेब, याच्यामध्ये निव्वळ हा एवढाच विषय नाही, ते विषय अतिशय गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, हे जे मालक आहेत त्यांना 79A दिली का मालक जाऊन अधिकाऱ्यांना भेटतात. 79B खरं म्हणजे नियम असा आहे 6 महिन्याच्या नंतर 79B द्यायला पाहिजे, पण 79B द्यायला 1-1.5 वर्ष लावतात. कारण मालक ते देऊन देत नाहीत. मालक ते डेव्हलपर शोधत फिरतात आणि 6 महिन्यात जरी दिला नाही तर जे 79B करायला पाहिजे ती दिली जात नाही. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय वस्तुस्थिती जी मंत्री महोदयांना माहित नाही ती मुद्दा मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. कायदा केलाय परंतु कायद्याची कडक अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. म्हणून पहिला म्हाडा अधिकाऱ्यांना सूचना द्या की 79B कुठल्याही परिस्थितीमध्ये तातडीने आली पाहिजे. 79B देण्यात या कुठली हयगय करता कामा नये. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये स्पेसिफिक माझे जे प्रश्न आहेत ते मुळामध्ये 79B नंतर 79A आपण देतो जमीन अधिग्रहित करण्याकरता की मालमत्ता अधिग्रहित करण्याकरता. जसं अमीन पटेल साहेब म्हणाले की त्याला एक वेळ द्या. मुळामध्ये जो भूमी अधिग्रहित अधिकारी आपण ठेवतो तो फार वेळ लावतो. त्याला बंधन द्या की 1 महिन्याच्या तुमचा अहवाल आमच्याकडे येणार आला पाहिजे. तो आपण मागवणार का? या इमारतींचा प्रस्ताव जोपर्यंत पुनर्विकासाचा येत नाही तोपर्यंत माझा प्रश्न क्रमांक 2 आहे. या इमारतींच्या दुरुस्ती करता माननीय अध्यक्षांनी एकदा ह्या सभागृहामध्ये 400 कोटी रुपयाची मागणी केली होती. तत्कालीन असणाऱ्या मंत्र्यांनी कबूल पण केलं होतं, हो दुरुस्ती करता 400 कोटी रुपये देतो. ते आज तक दिलेले नाही. ते आपण त्याचे 200 कोटी रुपये तातडीने आपण ह्या इमारतींच्या दुरुस्ती करता देणार का? आणि माझा प्रश्न क्रमांक 3, या सगळ्या कारवाई करता आपण एक बैठक घेऊन म्हाडा अधिकाऱ्यांना एक बंधन घालणार का की ह्या प्रस्ताव आल्याबरोबर 6 महिने झाल्याबरोबर ताबडतोब स्ट्रक्चरल ऑडिट करून तातडीने 79B देऊन त्याच्यावर कारवाई आपण करायला लावणार का? असे 3 स्पेसिफिक प्रश्न मी या संदर्भात आपल्याला विचारतो. सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य महोदयांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला हे बरोबर आहे की अजय चौधरी साहेबांनी 854 इमारतींना आपण 79A ची नोटीस दिली. सन्माननीय अध्यक्ष महाराज, बऱ्याच वेळा काय होतं 79A ची नोटीस आपण आपल्याकडे जे काही रेकॉर्ड आहे त्याच्यावर ज्याचं नाव आहे त्या माणसाच्या नावाने या ठिकाणी देत असतो. बऱ्याच प्रकरणात असं निदर्शनाला आलंय की ती व्यक्ती मयत झालेली आहे
आणि त्याच्यामुळे ती नोटीस सर्व होत नाही. म्हणून साठी आपण आता अशा पद्धतीने नवीन सूचना दिल्या की ती नोटीस त्या इमारतीवरती नेऊन त्यांच्या नोटीस बोर्डवरती या ठिकाणी चिटकवायची आणि जी काही नियमानं त्यांना पहिल्या 6 महिन्यांची संधी आहे ही नियमानं कायद्याप्रमाणे किंवा त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून द्यायची. आता सन्मान्य अजय चौधरी साहेब जे म्हटले त्याचं उत्तर मागाशी मी दिलं की आम्ही विशेष डेप्टी कलेक्टर भूसंपादन अधिकारी हा महसूल कडनं घेण्यासाठी आजच आमच्या मार्फत प्रस्ताव देऊ. अधिवेशन काळात बावनकुळे साहेबांना महसूल मंत्र्यांनी विनंती करून स्वतंत्र भूसंपादनाचा अधिकारी जर एकदा मिळाला तर त्याला तेवढंच काम राहील. कारण आता कसं आहे अधिकाऱ्याला ऍडिशनल चार्ज दिला तर मूळ काम करून त्याला हे काम करावं लागते. आणि माननीय गृहनिर्माण मंत्री महोदयांची ही भूमिका आहे कारण त्यांनी जेव्हा हा पदभार स्वीकारला आहे विभागाचा तेव्हा जास्तीत जास्त नवीन घरं बांधता आली पाहिजेत आणि ती बांधण्याबरोबर ती दुरुस्तीचे प्रस्ताव आल्याबरोबर त्या भूसंपादन अधिकाऱ्याने समजा ऍक्विजिशनची वेळ आली तिसरा पर्याय म्हणून तर ऍक्विजिशनला जी कायद्यामध्ये तरतूद आहे ती तरतूद एक्सीड होणार नाही. ती तरतूद लॅप्स होणार नाही. एक्सेप्शनल केसमध्ये अपवादात्मक परिस्थितीमध्ये होऊ शकते पण सर्रास होणार नाही याची दक्षता निश्चितपणे विभागामार्फत घेतली जाईल. आणि सन्मान्य सदस्याने जो प्रश्न विचारला की ज्या धोकादायक इमारती 16,000 आहेत आणि तुम्ही 854 इमारतीला नोटीस दिल्यात तर पिरियॉडिकल ड्राईव्ह हा या बाबतीतला म्हाडाकडनं घेतला जातो आणि महानगरपालिका सुद्धा अशा ज्या धोकादायक इमारती आहेत त्यांची यादी त्यांचं स्पेसिफिकेशन ही म्हाडाकडे कळवत असते. आपल्या म्हणण्यानुसार आवश्यकता असेल तर तातडीनं मंत्री स्तरावरती या सगळ्याचा आढावा घेतला जाईल. महानगरपालिकेला सुद्धा धोकादायक इमारतींचे प्रस्ताव तात्काळ म्हाडाकडे येतील. म्हाडाकडे आल्यानंतर म्हाडाचे क्षेत्रीय अधिकारी सुद्धा तात्काळ त्या प्रस्तावांची 79A असेल B असेल C असेल त्याची पूर्तता करेल आणि जे दुरुस्तीसाठीचे निधीचे प्रस्ताव प्रलंबित आहेत त्या निधीच्या प्रस्तावाला सुद्धा निश्चितपणाने तातडीने निधी उपलब्ध करून दिला जाईल. योगेश सागर. अध्यक्ष महोदय, सातत्याने 2009 पासून 2022 पर्यंत सन्मान्य सदस्य अमीन पटेल या सगळ्या मुंबईच्या उपकर प्राप्त इमारतीसाठी मागे लागले होते. 79A चा अंतर्भूत 2022 साली झाला. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, आम्ही उपनगरामध्ये राहणारी लोक ही सावत्र लोक आहोत. सावत्र मुलं कशी असते अध्यक्ष महाराज? आमची अवस्था त्या सावत्र मुलांसारखी आहे. कशासाठी अध्यक्ष महाराज? 1938 मध्ये ज्या इमारतीमध्ये माझा जन्म झाला ती 1938 आहे, अजून ती मालाडमध्ये आहे. मुंबई शहरामध्ये उपनगर आणि विस्तारित उपनगर 1957 ला जोडले गेले. आजही अध्यक्ष महोदय आम्हाला सावत्र सारखं वागवण्यात येते. हजारो इमारत आहे अध्यक्ष महोदय. 250च्या वरती उपनगर पश्चिम आणि पूर्व उपनगरामध्ये तोडल्या गेल्या आहेत. बिल्डिंग मॉडेस ऑपरेंडी तयार झाली आहे. बिल्डिंग डिलॅबिटेड कंडिशन मध्ये जाहीर करायची, त्याला डिमोलिशन करून घ्यायची. मकान मालिकांनी काय करायचं नाही, भाडोत्रींना सर्टिफिकेट, एरिया सर्टिफिकेट हातात द्यायचा, कुठलीही पुढची प्रोसिजर नाही. परागवणी साहेब म्हणाले ते खरं आहे. या सभागृहामध्ये कायदा केला आपण की अशा भाडोत्री असलेल्या मकान मालक धारकांच्या इमारतीला आपण पुनर्विकासासाठी 1 वर्षाची संधी दिली, पण डीसीपीआर मध्ये त्याचा इन्व्हॉल्वमेंट झाला नाही. बोलू द्या ना अध्यक्ष महोदय, तुम्ही सांगाल तर बसून जाणार, मला काही प्रॉब्लेम नाही. बाकीच्या लोकांना वेळ देताय तेवढीच द्या मला, मी जास्त मागणार नाही. अध्यक्ष महोदय, एकही डीसीपीआर मध्ये या अमेंडमेंट केलं नाही, कुठली प्रोसिजर नाही. त्यांनी प्लॅन कसा सबमिट करायचा, स्क्रुटिनीचे पैसे कोणी भरायचे, त्याला एरिया किती देणार, बॅलन्स एफएसआय वर कोणाचा अधिकार, काही उल्लेख नाही. माझी माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे की उपनगरातील आपण सगळ्या आमदारांना घेऊन म्हाडाचे आणि महापालिकेचे वरिष्ठ जे काही सनदी अधिकारी आहेत त्यांना बसून एक बैठक घ्या आणि हा उपनगराचा प्रश्न आपण या सभागृहामध्ये आश्वासित करा. कारण मी जास्त चर्चा इथे करणार नाही. आपण लगेचच म्हणजे जशी माननीय देसाई साहेब उत्तर देत होते, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे आपण जे घेतलेला ब्रीफिंग आहे एक एक मुद्दा आपण व्यवस्थितपणे उत्तर दिलाय. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपण ही बैठक घेऊन या संदर्भामध्ये उपनगरातील भाडेकरू इमारतीच्या संदर्भात, उपनगरातील मालकी तत्वावरच्या इमारतीच्या संदर्भात जो निर्णय घ्यायचा असेल त्याची बैठक आपण या सभागृहामध्ये आश्वासन करा. ती बैठक लगेच लावा अशी विनंती करतो आणि बाकीचे विषय तिकडे आम्ही मांडतो. अध्यक्ष महोदय, आपण याची आश्वासित करा. मी बोलू? अध्यक्ष महोदय, मुंबईच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आणि जिव्हाळ्याची ही लक्षवेधी आहे. मी जेव्हा नगरविकास मंत्री होतो त्यावेळी गृहनिर्माण मंत्री आपले जितेंद्र आव्हाड होते आणि मला आठवत आहे की नगर विकास विभागाच्या माध्यमातून किंबहुना गृहनिर्माण आपल्या खात्याच्या माध्यमातून जे ह्या म्हाडाच्या ज्या अति धोकादायक जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, या इमारतींचे उपकरप्राप्त इमारती आहेत, त्यांचा पुनर्विकास जलद गतीने झाला पाहिजे किंबहुना दुरुस्ती जलद गतीने झाली पाहिजे. मला आठवतं की ज्या वेळेस आपले गृहनिर्माण मंत्री माझ्याकडे यायचे, स्वतः फाईल घेऊन यायचे, मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही या ताबडतोब या सर्व धोकादायक मोडकळीस आलेल्या इमारतींमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला विलंब होता कामा नये. लोकांच्या जीवाशी निगडीत हा प्रश्न आहे आणि आल्या आल्या हातात मी सही करून द्यायचो. आव्हाडचं बरोबर आहे, 2:30ला पण केले मी सही. त्यामुळे यामध्ये एकच आहे, सरकार जे आहे अतिशय संवेदनशील आहे या विषयामध्ये आणि म्हणून यामध्ये मी जेव्हा डिसेंबर 2026 मध्ये नवीन कलम 79A मध्ये त्याच्यात देखील आपण अंतर्भूत करण्यात आलं, त्याच्यात बदल केला आपण. त्याचबरोबर 22 तेच ना, नाही 22 मध्ये सॉरी, इथं अजय चौधरी आहेत, त्यांच्या विभागातला देखील असाच प्रश्न होता. त्यावेळेस देखील मला वाटतं आपण 85 काहीतरी 388 इमारतींना 33(2) प्रमाणे आपण ताबडतोब निर्णय घेतला. त्यावेळेस मी कधी कुठलाही कोण आमदार आहे, काय कुठल्या पक्षाचा काही बघितलं नाही. मला एवढंच आहे जयंतराव की या मुंबईतले धोकादायक इमारतीमध्ये राहणारे रहिवासी यांचा जीव धोक्यात येता कामा नये, हे पुनर्विकास झाले पाहिजेत आणि म्हणून यासाठी जवळपास कलम 79A प्रमाणे 854 लोकांना नोटिसा बजावल्या. त्यापैकी 596 लोकांच्या प्रकरणाची संख्या जी आहे त्याला आपण सुनावणी घेतली, त्याला आदेश दिले. त्याचबरोबर मालकांनी सादर केलेल्या पुनर्विकास प्रकल्पांची संख्या 67, तुम्ही हे आकडे दिले का? 67. मग मी बोलत नाही त्याच्यात. आणि त्यामुळे उपनगरचा जो विषय आहे त्यामध्ये आतापर्यंत आपण बदल केलेले सांगतो मी. एक अजय नंतर बोला. यामध्ये आपण 33(7) मध्ये देखील आव्हाड साहेब 33(7) मध्ये पण तुम्ही मला सांगितलं बदल पाहिजे. आपण त्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह 50%हून 80% इन्सेंटिव्ह केला आणि म्हणून आणि त्याचबरोबर 33(9) मध्ये इन्सेंटिव्ह 60%हून 100% केला. त्याचबरोबर 33(7) व 33(9) मध्ये क्लबिंग आपण करण्याचा निर्णय घेतला, बरोबर आहे. आणि त्यावेळेस देखील आपण त्यांना मान्यता दिली. उपनगरातील भाडे तत्वावरील इमारतींसाठी 33(7) मध्ये देखील आपण तरतूद केली, बरोबर. यामुळे मला आठवत आहे की मुख्यमंत्री होण्याच्या पूर्वी मी नगर विकास मंत्री असताना यामध्ये अनेक जे निर्णय घेतले आपण हे फक्त आणि फक्त लोकांच्या हितासाठी घेतले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आपल्याला सांगतो, मी आणि देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही बसल्यानंतर एक मुंबईचा सारासार विचार करता यामध्ये उपकर प्राप्त सेस इमारती आहेत, नॉन सेस आहेत, त्याचबरोबर बीडीडी आहेत, म्हाडाच्या इमारती आहेत, इतर SRAच्या प्रकल्प, रखडलेले प्रकल्प 20-20, 25-25 वर्ष रखडले प्रकल्प, बिल्डर काम करत नाही, त्यांना भाडं मिळत नाही, ते लोक कुठे गेलेत? बदलापूरला, कोण नालासोपाराला गेलाय, कोण वसईला गेलाय, कोण कुठे गेलाय, त्यांचा आत्ता पत्ता नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळी यादी तयार करायला घेतली. यामध्ये जे 15, 20, 25 वर्षापासून जे रखडलेले प्रकल्प आहेत, मग हे बिल्डर सोडून गेले, मग याला काय मार्ग काढायचा? मग आम्ही असं ठरवलं जयंतराव, म्हाडा आणि SRA तर आहेच, पण MMRDA, BMC, सिडको, MSRDC, महाप्रीत या सगळ्या संस्थांना एकत्र करून आम्ही ठरवलं तुम्ही 2 प्रकल्प घ्या, हे रखडलेले प्रकल्प तुम्ही पुढे करा, यांना भाडं द्या. आणि याचं एक उदाहरण आपल्याला सांगतो,
चेंबूरमध्ये आपलं रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा प्रकल्प आहे. मी त्यांना सांगितलं, SRA ला बोलवलं, म्हाडाला बोलवलं, SRAचा आहे, आणि नंतर MMRDA ला बोलवलं आणि तो प्रकल्प टेक ओव्हर करायला सांगितलं. 65 कोटी रुपये आम्ही जाऊन भाडं वाटलं. लोकांना कधीच वाटलं नव्हतं की आम्हाला भाडं मिळेल, परंतु आपण याच्यासाठी हा निर्णय घेतला की त्यांना भाडंही नाही, ते बाहेर काही लोक मरून गेले आणि म्हणून त्या ठिकाणी आपण त्याचा पुनर्विकास करतोय. आणि मुंबईतले जे SRAचे प्रकल्प रखडलेले आहेत, मुंबईचे म्हाडाचे उपनगरातले जे काही ज्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत, या इमारतींचा देखील क्लस्टर डेव्हलपमेंट, म्हणजे एक स्टँड अलोन बिल्डिंग उभी केली तर त्याला काही मिळणार नाही, त्याला काही फॅसिलिटी मिळणार नाही, त्याला अम्युनिटी मिळणार नाही, ओपन स्पेस मिळणार नाही. म्हणून त्याचं क्लस्टर करून या ठिकाणी त्याला ओपन स्पेस मिळेल, त्याला गार्डन मिळेल, त्याला अम्युनिटी मिळेल. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण क्लस्टरचा निर्णय घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, आवाडीकडे आहेत त्या ठाण्यामध्ये देखील आपण क्लस्टरचा निर्णय घेतला, त्याला आपण किती संघर्ष केला आणि त्यावेळी आता 5-7 ठिकाणी क्लस्टरच्या प्रकल्पाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून मुंबईतले जे रखडलेले प्रकल्प आहेत, मग त्याच्यामध्ये दुसराही विषय असा आहे, फनेल झोन मधले काही लोक आहेत. या फनेल झोनमुळे आपल्या विमानाचे फनेल झोन असल्यामुळे हाईट रेस्ट्रिक्शन आहे. हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे त्यांना तिथं आपल्याला उंची वाढवता येत नाही. त्याच्यावर पण आम्ही विचार करतोय की बाबा ह्या इमारतींचा पुनर्विकास कसा होणार, कारण ते रखडलेत, उद्या धोकादायक इमारती आहेत, पडले माणसं मरतील. मग त्यावेळेस देखील मी स्वतः सेक्रेटरीना सांगितलं की जरी आपल्याला यांना हाईट रेस्ट्रिक्शन असेल तरी समजा 20 माळे ते बांधणार असतील आणि जर त्यांना 10 माळे बांधता येतील तर 10 माळ्याचे जे उर्वरित 10 माळे आहेत त्याचा आपल्याला त्यांना कन्स्ट्रक्शन TDR देता येतो का, नियमामध्ये आपल्याला ते बसवता येतं का, आणि मग ते पैसे घेऊन त्याच्या म्हणजे नो लॉस नो प्रॉफिट, आणि मग त्याच्यामधून त्या इमारतीचा पुनर्विकास होईल असा देखील आम्ही विचार केलाय. तो देखील आम्ही अंतिम टप्प्यात आणलेला आहे. त्याचबरोबर ज्या सोसायट्या आहेत, जे मालक सोडून गेले त्यांनी डीम कन्व्हेन्स केला नाही, मग राहिले सोसायटीचे लोक बांधणार कसे, प्रीमियम तर जास्त होता. मग जयंतराव आम्ही प्रीमियम तो 5% आणला, 15%चा प्रीमियम 5% आणला, जेणेकरून सोसायटीतले रहिवासी जे आहेत ते घरं बांधतील आणि त्यांचा पुनर्विकास करतील. यासाठी जे आम्ही आता या ठिकाणी हे निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे आता आपण दुसरी हाऊसिंगची एक नवीन पॉलिसी देखील करतोय. त्यामध्ये नवीन पॉलिसी धोरण जे करतोय त्याच्यामध्ये परवडणारी घरं, त्या महत्वाचा भाग त्यात ठेवलाय. परवडणारी भाड्याची घरं हे पण आपण ठेवलेलं आहे. वुमन वर्किंग हॉस्टेल, ज्या आपल्या लाडक्या बहिणी काम करतात, नोकरी करतात त्यांच्यासाठी. त्याचबरोबर गिरणी कामगारांसाठी आहे ना, तुम्हाला माहित, तुम्ही सुरुवात केली होती त्याची आवड. गिरणी कामगार आहेत. त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल, जे लोक इथे येतात शिकायला पण भाड्याने त्यांना घर परवडत नाही. आणि त्याचबरोबर या मुंबईतले डबेवाले जे सेवा देतात, या सगळ्यांचा अंतर्भाव या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आम्ही करतोय. आणि त्यामुळे एकंदरीत सारासार विचार करता आमचा उद्देश एवढाच आहे की रखडलेल्या SRAचे प्रकल्प, रखडलेल्या धोकादायक इमारतींचं क्लस्टर, ह्या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही हा निर्णय घेतोय. आणि त्यासाठी तुम्ही जसं योगेशजी सांगितलं की एक बैठक घेऊन संबंधित जे आमदार आहेत यांच्याबरोबर एक बैठक घेऊन आपण हा मुंबई उपनगर सगळे बोलू आपण वरून. आणि आपण याच्यामध्ये एकच आहे की मुंबईच्या बाहेर हा फेकले गेलेला मुंबईकर जो आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. पुन्हा मुंबईमध्ये आला पाहिजे. आणि म्हणून यावर युद्ध पातळीवर आपण काम करतोय. आणि त्यामुळे एक बैठक आपण करू, त्याच्यामध्ये सगळे काही जे बदल करायचे आहेत. आता जे बदल केलेत हे बदल कशासाठी केलेत, हे बदल त्या बिल्डिंगची फिजिबिलिटी आणि व्हायबिलिटी वाढली पाहिजे म्हणून आपण केलेत. त्यामुळे जिथं जिथं कायद्यामध्ये बदल करायचे आहेत, युनिफाईड DCPR मध्ये, तेव्हा मी नगरविकास मंत्री होतो, अनेक बदल केले. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला, जो बंद होता, कोणी येत नव्हतं. ते फ्लॉवर बेड, स्टेअरकेस, अमकं तमकं, इंच लोक बिल्डर ते लढवायचे. मग त्यावेळेस आम्ही पूर्णपणे काय त्याला म्हणतो प्लिंथ एरियावर आम्ही त्याच्यामध्ये FSI वाढवून दिला. बोला ठीक आहे, तुम्ही शेवटी तुम्ही जे बिल्डिंग बांधाल त्याचा फायदा जो आहे सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे, एंड युजर जो कस्टमर आहे त्याला झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही ठेवली आहे. आणि त्यामुळे
मला वाटतं जे नियम बदल केलेत आपण, आणखी काही आपल्याला बदल करावे लागतील ते देखील तुम्ही सुचवले तर मी योगेशजी, तुम्ही आणखी आपल्याला पुनर्विकास हा आपल्या सगळ्यात महत्वाचा विषय आहे, त्यामुळे आणखी काही बदल करायला लागले नियमामध्ये, कायद्यामध्ये, तरी सुद्धा गृहनिर्माण मंत्री म्हणून आणि नगरविकास मंत्री म्हणून हे आपण त्या ठिकाणी करू आणि हे संपूर्णपणे रखडलेले प्रत्येकाच्या आमदारांच्या मतदारसंघातले प्रकल्प आपण मार्गी लावू. उपमुख्यमंत्री महोदयांनी विस्ताराने उत्तर दिलेलं आहे, सर्व विस्ताराने, आणि बैठक पण आता होणार आहे. सुनील राऊत. अध्यक्ष महोदय, शेवटचं तुम्हाला देणार, सगळं झालं की तुमचा भेटो जरा एक मिनिट. अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा विषय आहे की गेले अनेक वर्ष माझ्या मतदारसंघामध्ये कन्नमवारला 31 मागासवर्गीय बिल्डिंग आहेत आणि अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहेत, कधीही कोसळतील अशा ह्या बिल्डिंग आहेत. या बिल्डिंग म्हाडाच्या आहेत, परंतु ज्यावेळी ह्या इमारती म्हाडानी या मागासवर्गीयांना दिल्या त्यावेळी त्यांनी एक रकमी रक्कम म्हाडाला दिलेली आहे, परंतु त्यावेळी ह्या इमारतीतल्या लोकांनी महाराष्ट्र हाऊसिंग कॉर्पोरेशनकडून कर्ज घेतलं होतं आणि त्या कर्जासाठी समाज कल्याण खातं त्यांना हमी म्हणून राहिलं होतं, परंतु आता ते कर्ज पूर्णपणे पेड आहे. समाज कल्याण खात्याचा काही संबंध नाही. बिल्डिंग 50-60 वर्ष जुन्या झालेल्या आहेत आणि ह्या बिल्डिंग कधीही या कोसळू शकतात आणि ज्यावेळी ह्या डेव्हलपमेंटला जातात त्यावेळी समाज कल्याण खातं यांना PWR 219 अंतर्गत या अत्यंत जाचक अटी टाकून त्या डेव्हलपमेंट होत नाही. माझी उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ह्या बिल्डिंग खूप डेंजर कंडिशनमध्ये आहे, कधीही कोसळतील, तर मी त्यांना माझा विनंती आहे की ह्या 31 मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थांना शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या PWR 219 अंतर्गत वगळून या इमारतींचं डेव्हलपमेंट आपण निर्णय देणार का? नाही, तुमचा स्पेसिफिक प्रश्न आहे. या बाबतीमध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून शेवटी तुमचा भीती काय आहे, आपल्याला पुनर्विकास करायचा आहे, धोकादायक झालेले आहेत, इमारती पडता कामा नये आणि त्याच्यामधून आपण मार्ग काढू. इमारतीचा पुनर्विकास झाला पाहिजे, यासाठी जे अडथळे असतील ते दूर करू. चला, जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, माझ्या नंतर विचार, माझा जास्त मोठा नाही फार. अध्यक्ष महोदय, पागडी व्यवस्थेच्या अंतर्गत जी घरं आहेत त्यांचे वारसा हक्काने हस्तांतर घर मालकामार्फत करण्यात येत नाही बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं कौटुंबिक वारसा हक्काने हस्तांतर विनामूल्य होणं गरजेचं असून देखील असे न करणाऱ्या घर मालकांवर कायदेशीर कारवाई करण्यापर्यंत शासन काय उपाययोजना करेल का? कारण पुनर्विकासाच्या वेळी पागडी व्यवस्थेत किंवा जे टेनंट असतात त्यांना वारसा हक्काने त्यांचा हस्तांतर घर मालक करून देत नाहीत आणि जर केलं नाही तर पुढचा वारसाचं नाव लागतच नाही आणि मग पुनर्वसन ज्यावेळी होतं त्यावेळी मग त्यांना बाहेर काढण्यातच कार्यक्रम असतो. तर त्यासाठी काही प्रोव्हिजन आपण कराल का? आणि दुसरा, आपण यावं हा आग्रह यासाठी धरला की ओरिजिनल मंत्री कसा उत्तर देऊ शकतो हे नाही, पण हे जे तुमचं उत्तर ते त्यांना देता येणं शक्य नाही, कारण तुम्ही हे जगलेला आहात, म्हणून माझा आग्रह होता की ओरिजिनल मंत्र्यांनी उत्तर द्यावं, सप्लिमेंटरी मंत्र्यांनी उत्तर देऊ नये. त्याचा फायदा सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेने झाला. चला पुढे. माझ्या प्रश्नाला उत्तर. या बाबतीमध्ये जयंतरावांनी जो प्रश्न उपस्थित केलाय की मालक राहत असेल आणि त्याचा वारसाला पुनर्विकासाच्या वेळेस त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, बरोबर ना? या बाबतीमध्ये जर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काही बदल करावे लागले, नियमात काही बदल करावे लागले तरी करू, पण शेवटी त्याचा जो वारस आहे
म्हणजे समजा आता वडील आहेत, त्याच्या मुलाला त्याचं घर मिळालं पाहिजे, हे बिलकुल त्यामध्ये आपण करू. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि हेही मी सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये 13,000 उपकर प्राप्त इमारती आहे आणि त्याचा अगदी अतिशय समयबद्ध नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे यासाठी देखील एक आपण एक्झिट पॉलिसी तयार करतोय. आणि त्यामध्ये संपूर्ण सेस इमारती पुढील 10-12 वर्षामध्ये या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा कसा होईल यासाठी देखील आपण त्याचा अभ्यास सुरू केला आणि यासाठी EY या कंपनीची आपण नियुक्ती देखील केली आहे. म्हणजे पूर्णपणे या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती आहेत. मग त्याला वेगवेगळे निकष लावून आपल्याला त्या नियमामध्ये बसून त्याचा पुनर्विकास करावा लागेल. म्हणून जयंतराव, पूर्ण मुंबई शहराचा हे रखडलेले प्रकल्प पुनर्विकसित होतील, लोक त्यामध्ये जातील राहायला, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. चला आता भातखळकर पटकन. अध्यक्ष महोदय, त्यानंतर आपण नाही, पुढची एकच माझा प्रश्न आहे जो पूर्वीच्या सदस्यांनी विचारलेला आहे आणि हा प्रश्न आम्ही वारंवार सभागृहात मी स्वतः अन्य सदस्य उपस्थित करत असतात. हा लक्षवेधी उपकर प्राप्त इमारतींविषयी आहे. मग उपनगरातल्या भाडेकरूंनी काय घोडं मारलंय? आम्ही वर्षानुवर्ष इथे झगडतोय. शहरातले इमारतीत राहणारे भाडेकरू त्यांना आपण मदत करतोय. उपनगरातल्या भाडेकरूंना एवढा संघर्ष का करावा लागतोय? आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की सर्व आमदारांबरोबर बैठक करू. या सभागृहामध्ये 2 वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की जो शहरामधल्या उपकर प्राप्त इमारतींचा नियम आहे, कायदा आहे, हाच कायदा हा उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना लावू. माझा आता स्पेसिफिक प्रश्न आहे. माननीय उपमुख्यमंत्री, माननीय गृहनिर्माण मंत्री अत्यंत सकारात्मक पद्धतीने विस्तृत त्यांनी उत्तर दिलंय. आता मी थेट स्पेसिफिक प्रश्न विचारतो. बैठक जरूर घ्या, पण उपनगरातल्या भाडेकरूंकरता, शहरातल्या भाडेकरूंकरता जो कायदा केलाय तो कायदा किती महिन्यात लागू करणार, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, यामध्ये देखील आपण ज्या भाडेकरूंचा विषय आपण घेतला उपनगरातल्या, त्यामध्ये देखील आपण जे रखडलेले प्रकल्प आहेत त्याच्या बाबतीतच बोलताय ना? मुंबई शहराला जो आहे तो उपनगराला लावायचा. उपनगराला हा नाही, याच्यामध्ये आपण DCPR 2034 आपण जो केला नवीन भातखळकरजी, त्याच्यामध्ये नियम 33(7)A मध्ये उपनगरातील भाडेकरूंच्या इमारतीचा पुनर्विकास देखील आपल्याला करता येईल. आणि मला म्हणजे त्याच्यामध्ये 33(7) शहरातील उपकर प्राप्त इमारतीप्रमाणे इन्सेंटिव्ह त्यांना दिल्या जात नाही. इन्सेंटिव्ह देत नाही आपण ना, इन्सेंटिव्ह देत नाही. तर आपण नाही नाही, त्यांना काय पाहिजे? तुमचा स्पेसिफिक प्रश्न काय? इमारतींना इन्सेंटिव्ह दिला जात आहे. तिथे लँडलोड करणार, लँडलोड नाही केला तर भाडोत्रीना अधिकार, आणि भाडोत्री आणि लँडलोडनी जरी नाही केले तर तो अधिकार महापालिकेला किंवा म्हाडाला हे अधिकार देण्याच्या संदर्भात कायदा करावा लागेल. याच्यामध्ये जर समजा मालकाने अगोदर द्यायचंय, बघा मालकांनी आपल्याला प्रस्ताव दिला नाही तर 6 महिन्याच्या आत भाडेकरूंनी प्रस्ताव द्यायचा आहे, बरोबर? भाडेकरूंनी प्रस्ताव दिला तर त्याला आपण परवानगी देऊन टाकू. अरे ते आपण देऊ ना. आपण अध्यक्ष महोदय ते टाइम बाउंड करू की यामध्ये टाइम बाउंड करू, टाइम बाउंड करू. आणि जो भाडेकरू आहे त्याला देखील पुनर्विकासाचा अधिकार मिळाला पाहिजे. जर मालकाने दिला नाही तर त्याला अधिकार आहे, नाही दिला भाडेकरूंनी तर मग आपल्या म्हाडा आणि बाकी आपली संस्था आहे ते करणार. हा बस करू आपण. चला आता एकच अमीन भाई उपप्रश्न एक विचार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. संपला एकच. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अरे देसाई साहब,
अध्यक्ष महोदय, मैं धन्यवाद देता हूं। जो लक्ष्य वेदी आज लगी उसको न्याय मिला, 100% न्याय मिला। आने वाले दिनों में मुंबई सिटी और उपनगर के अंदर बिल्डिंग रिडेवलप होगी। दो बहुत ही ऐतिहासिक निर्णय, एक के टाइम बॉन्ड जो 3397 के अंदर जो 79A-B-C के अंदर प्रपोजल आएगा और टाइम बाउंड के अंदर गवर्नमेंट परमिशन देगी। दूसरा, लैंड एक्विजिशन ऑफिसर अपॉइंट किया जाए। अध्यक्ष महोदय, मेरा उप मुख्यमंत्री होता मेरा स्पेसिफिक प्रश्न है, आपसे भी मैंने कई मर्तबा कहा है कि कमाटीपुरा रीडेवलपमेंट के लिए टेंडर का डॉक्यूमेंट रेडी है और एक मीटिंग बुला के उस टेंडर डॉक्यूमेंट को बुलाना है। मेरा आपसे निवेदन अध्यक्ष महोदय कि कमाटीपुरा और उमरखाड़ी का रीडेवलपमेंट का प्रोसेस फौरन स्टार्ट होना चाहिए। उसके लिए आज आप जो है ऐतिहासिक हाउस के अंदर एक निर्णय लीजिए अध्यक्ष महोदय। कामाटीपुरा और क्या? हाँ, आपने मेरे को बताया था अभी। कामाटीपुरा और उमरखाड़ी का जो रीडेवलपमेंट है उसका भी इनके जमाने में सर्वेक्षण का काम हुआ था अवार्ड साहब के, बराबर है? तो उसको हमने आज तो क्या अभी उसको आगे बढ़ाने का है। तो ठीक है, वो टेंडर कॉल जो प्रक्रिया में कुछ अड़थड़ा है उसको अड़चन को दूर करके उसको हम चालू करेंगे। भुजबल साहेब शेवटचा। एक मिनिट, अतुल जी भातखळकर जी, तुम्ही जी तरतूद मागितली मुंबई प्रमाणे ती उपनगराला लागू करायची आहे, ती देखील आपण कायद्यामध्ये बदल करून टाकू। भुजबल साहेब 3 महिन्यामध्ये तुम्ही लोक ऐकताय आता, 3 महिन्यात बदल करून उपनगराची शहराप्रमाणे आपल्याला करून टाकायची पुढच्या अधिवेशनाच्या आत। अध्यक्ष महोदय, मला फक्त छोटा प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला कल्पना आहे की माझगाव काळा चौकीमध्ये म्हाडाची फार मोठी वसाहत आहे। 40-50 वर्षाच्या त्या इमारती ज्या आहेत पाडाळ झालेल्या आहेत। 3-4 वेळा टेंडर्स निघाले, त्याच्यामध्ये गँगवॉर वगैरे भानगडी झाल्या। प्रश्न स्पेसिफिक असा आहे की हा म्हाडा हा संपूर्ण प्रपोजल स्वतःकडे घेऊन प्रचंड मोठी जागा आणि काही इमारती आहेत, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला सेलेबल FSI सुद्धा किंवा इतरांना देण्यासारखा FSI सुद्धा प्रचंड शिल्लक राहणार। आपण स्वतः म्हाडातर्फे हे जे हा उपक्रम राबवणार आहात काय? अध्यक्ष महोदय, भुजबळ साहेबांनी प्रश्न उपस्थित केला, याचं उत्तर मला वाटतं थोडं मी अगोदर दिलंय। जे अशा प्रकारचे रखडलेले प्रकल्प आहेत, हे जेव्हा रखडलेले प्रकल्प करत नाहीत, होत नाहीत, म्हाडाची वसाहत आहे, ती म्हाडाच्या वसाहतीमध्ये देखील इतर काही बिल्डरला टेंडर काढून काही इमारती रिडेव्हलपमेंटसाठी दिल्या, आता ते करत नाहीत। अशा ठिकाणी याची माहिती घेऊन वेळ पडल्यास त्यामध्ये जर ते प्रकल्प होत नसेल तर आम्ही म्हाडाकडे घेऊ, टेक ओव्हर करू आणि म्हाडा त्याचं पुढचं करेल। प्रॉपर्टी आमची आहे, पण तिथे जो काही वादविवाद आहे, संघर्ष आहे, तो आपण सरकारने टेक ओव्हर केला तर सरकार त्याचा पुढचं सोपस्कार करेल आणि पुनर्विकासाचा मार्ग आपण मोकळा करू, पण त्यातले ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू। माझी विनंती आहे, ही लक्षवेधी जवळजवळ 40 मिनिटं चाललेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर बैठक पण घेण्याचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि त्यामुळे आता आपण पुढे जातोय। लक्षवेधी 1, चला आव्हाड साहेब, लक्षवेधी क्रमांक 1 आता बैठकीमध्ये बैठक घेत आहेत ते, अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक लक्षवेधी क्रमांक 1 मंत्री महोदय लक्षवेधी क्रमांक 1 मंत्री महोदय लक्षवेधी क्रमांक 1। अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे हे बरं झालं की स्वतः माननीय उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री हे त्यांच्याच शहरातल्या महत्त्वपूर्ण प्रश्नाला न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे। म्हणूनच तुमची लक्षवेधी नंतर ठेवली होती। आम्ही आपल्याला म्हणूनच सांगितलं होतं की माननीय मी आपला उपमुख्यमंत्री येणार आहे। खूप खूप आभारी आहे, मनापासून आभारी। गेले कैक दिवस अनेक मोर्चे, अनेक आंदोलन, अनेक तक्रारी करून सुद्धा या भागातली पाणी परिस्थिती काही सुधारायला तयार नाही। एक तर पहिली गोष्ट साहेब,
आपल्याकडे स्टाफच नाही. हे ज्यांनी कोणी तुम्हाला पाठवलंय निवेदन हे तर काय तुम्ही करत नाही. हे निवेदन अतिशय खोटारडे निवेदन आहे. मला कळत नाही यांनी मोर्चा आणला त्यांनी मोर्चा आणला हा काय निवेदनाचा भाग असू शकतो काय? हे तुम्ही पण तुम्हाला मी दोष नाही देणार पण देसाई साहेब जरा हे निवेदन वाचा. त्यांनी मोर्चा आणला त्यांनी मोर्चा आणला त्यांनी हंडा मोर्चा आणला काय झालं त्याचं काय नाही. त्यांनी आणलं फक्त त्यांची नावं रेकॉर्डवर यावीत म्हणून यांचे प्रयत्न. अध्यक्ष ठाण्यात चला पुढे चला. प्रश्न पुढे घ्या. प्रश्न आहे डेव्हलप नका करू जास्त. प्रश्न आहे पाणी दूषित येते लोकांना पाणी मिळत नाही. वर्षानुवर्ष ते रिमॉडेलिंगचा प्लॅन आहे तो प्लॅन होणार आहे. टाक्या बांधल्या जाणार आहेत. ते कधी होणार आहे एकदा सांगा ना. कॉन्क्रीट काहीतरी सांगा. तो साळुंके नावाचा अधिकारी आहे. अधिकारी चांगला आहे पण त्या मेंटल स्ट्रेस कडे त्याचं आता फक्त ब्रेन हॅमरेज होणं बाकी आहे. म्हणजे मी त्याची परिस्थिती बघितल्यावर मलाच कीव येते. एका माणसाच्या डोक्यावरती किती ओझं टाकायचं. आणि महापालिकेला थोडी तरी लाज लज्जा शरम. 10 कर्मचारी जागेवर पाहिजेत तर तुमचे 3च कर्मचारी जागेवर आहेत. हे कधी सुधारणार माननीय मंत्री महोदय? आणि मग काय होतं साहेब शेवटी भांडण आमचं आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं होत राहतं. पण महापालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही वारंवार सांगतोय की तुम्ही स्टाफ व्यवस्थित ठेवा. आज मुंबऱ्यामध्ये अर्ध्या अधिक भागात अस्वच्छ पाणी येतं आणि महिना येतं. काय करायचं लोकांनी? दूषित पाण्यामुळे अख्ख्या भारतभर तो कुठला नवीन रोग आलाय तो रोग पसरतोय. आपण कोणीही गांभीर्याने बघत नाही. जीबीए अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री महोदय टाक्या बांधणार कधी बांधणार? काही एक म्हणजे एक प्रोग्राम डिझाईन कराल की नाही की हे करतोय आम्ही. आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री महोदय ह्याच्यावरचा एकमेव उपाय म्हणजे मी दर अधिवेशनात बोंबलून सांगतोय धरण बांधा धरण बांधा धरण बांधा. तुम्ही माझी टिंगल करत होतात महाजन साहेब मागच्या अधिवेशनात टिंगल करत होतात जेव्हा मी बोललो अशी भीक मागावी लागते. मी विसरलेलो नाही. तुमच्या बाजूला नदी आहे आमच्या बाजूला तलाव पण नाही. तर या 2-3 स्पेसिफिक प्रश्नांची उत्तर द्या की एकतर आम्हाला आजच्या आज जर आपण आदेश दिलेत बाजूला मंत्री महोदय बसलेले आहेत एक 10 MLD पाणी त्वरित मुंबऱ्याला वाढवून द्या. एक 10 MLD पाणी त्वरित कळव्याला वाढवून द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे आयुक्त महोदयांना सांगतोय की इल्लीगल पाणी कनेक्शन हे इतक्या शीघ्र गतीने घेतलं जातं आणि त्याच्यावर कारवाई नाही. अहो टाका ना त्यांच्यावर. उपमुख्यमंत्री महोदय या गोष्टीकडे लक्ष द्या. टाका त्यांच्यावर 353चा गुन्हा. टाका त्यांच्यावर 420चा गुन्हा. जेवढे म्हणून चिटिंग आणि रॉबरीचे गुन्हे आहेत सगळे त्यांच्यावर टाका. एकदा का 2 जण 10-15 दिवस जेलमध्ये जाऊन बसले तर हे असे महाजन आले की असे डिस्टर्ब करतात. तर तो जर गांभीर्याने आपण प्रश्न घेतला तर आपले सगळे प्रश्न सुटू शकतील. आपण पाण्याचा प्रश्न गांभीर्याने घेत नाही. जगातली पहिली लढाई जी बुद्धाला लढावी लागली होती ती पाण्यावरनं होती. आणि शेवटचं महायुद्ध या जगामध्ये होईल ते पाण्यावरनच होईल. साहेब या पाण्यावरनं म्हणजे कळवा मुंब्रा वागडी स्टेट सगळीकडे लढाया सुरू आहेत. मी तुम्हाला तुमचे महानगरपालिकेचे अधिकारी काय करतात हे मी आता इथे जाहीररित्या बोलून दाखवत नाही. मी तुमच्याकडे पेपर पाठवतो. साहेब 4 इंचाचं कनेक्शन मंजूर आहे. तुम्ही एक विचारला पुढचे 4 इंचाचं कनेक्शन मंजूर आहे आणि 12 इंचाचं कनेक्शन दिलेलं आहे. साहेब कुठनं गरिबांना पाणी मिळणार? आणि हे पुराव्यासकट देतोय. मी कोणाचंही नाव घेत नाही पण असे जर अधिकारी म्हणजे बेलगाम वागणार असतील आणि तुमचं पाणी विकणार असतील
तर आपल्याला लोक पाणी पाजतील हो साहेब. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, कळव्या मुंबऱ्याची पाण्या समस्याला कारणीभूत एक तर आपण आम्हाला पाणी वाढवून द्या. डिझाईन प्रोग्राम जो आहे टाक्या बांधण्याचा, तो टाक्या बांधण्याचा प्रोग्राम जाहीर करा. टाक्यांच्या जागा सुनिश्चित झालेल्या आहेत, पटापट त्या कॉन्ट्रॅक्टर्सना ऑर्डर द्या. आणि काही ठिकाणी उगाच फॉरेस्ट कारण नसताना आम्ही कोणीतरी मोठे आहोत म्हणून पाईपलाईन जाऊ द्यायला अडवतायत, तर त्या फॉरेस्टवाल्यांना बोलून एकदा समज द्या. नाहीतर कायदा जर लोक हातात घेतली तर या फॉरेस्टवाल्यांना मारायचंच बाकी ठेवतील. आतापर्यंत लोक थांबली आहेत, पण फॉरेस्टवाल्यांनी असाच शहाणपणा चालू ठेवला आणि पाईपलाईन येऊ नाही दिली तर मात्र उद्रेक होईल. तेव्हा या 3 स्पेसिफिक प्रश्नांची आपण उत्तर द्यावी. माननीय उपमुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी मुंब्रा कळवा भागातील पाण्याच्या प्रश्नाचा या ठिकाणी गांभीर्याने मुद्दा मांडलेला आहे. मी सगळी माहिती घेतली आहे आणि टोटल मुंब्रा कौसा या भागाला आव्हाडसाहेब 63 MLD पाणी मिळतंय आणि कळवा भागाला प्रत्यक्ष 67 MLD पाणी मिळतंय. मुंब्रा कौशामध्ये जे 63-71 MLD आणि असं एकंदरीत तुम्हाला 130 MLD पाणी मिळते. 130 नाही, मला बोलून उत्तर 130 MLD पाणी आता कळवा मुंब्रा तुमच्या मतदारसंघात विटावा वगैरे सगळ्याला मिळतंय. आता यामध्ये 10 MLD आणखी आवश्यकता आहे. 10 MLD ची यामध्ये एक मिनिट, यामध्ये 6 जलकुंभ बांधण्याचं प्रस्तावित आहे. 2 जलकुंभ बांधून झालेत, 4 जलकुंभ बांधण्याचं काम होणार आहे. तुम्ही नंतर मला जी म्हणजे माहिती दिली आहे ते आपण तपासून घेऊ. आणि यामध्ये तुम्हाला सांगतो रिमॉडेलिंग, अरे खोटी असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू. आणि दुसरं रिमॉडेलिंग साठी मी स्वतः नगर विकास कडून याच्यामधून तुम्हाला नगरोत्थानमधून 240 कोटी रुपयाची तरतूद केली आहे रिमॉडेलिंगसाठी आपल्या गव्हर्नमेंटकडून, शासनाकडून. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे कळवा मुंब्रा या भागासाठी पुन्हा एकदा नगरोत्थानमधून 100 कोटी ठाण्यासाठी दिले, त्यातले 28 कोटी तुमच्या मुंब्रा कळवा भागासाठी त्याच्यामधून ठेवलेले आहेत. आणि याच्यामध्ये एकच आहे, त्या बाबतीमध्ये कळवा मुंब्रासाठी जी काही पुढची जी प्रक्रिया आहे पाईपलाईन बदलणे वगैरे, त्यासाठी 8 दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळणार आहे. 8 दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळेल. 4 जलकुंभ पूर्ण होईपर्यंत अशा पद्धतीने लोकांना पाणी मिळेल की जलकुंभ असेल तर ग्रॅव्हिटी फ्लोनी पाणी मिळेल. आता जलकुंभ नाहीत, त्यामुळे टेलेंडला पाण्याचा प्रॉब्लेम होतो, तुम्हाला शेवटच्या भागाला पाणी मिळत नाही. आणि मग त्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांनी झोनिंग सिस्टीमचा पर्याय निवडलेला आहे. म्हणजे एका भागाला तुम्हाला 4 तास पाणी मिळालं तर दुसऱ्या भागाला तोपर्यंत पाणी मिळणार नाही. तुमचं 4 तास झालं की दुसऱ्या 4 तासाला 4 तास दुसऱ्या भागाला पाणी मिळणार. हे फक्त जलकुंभ पूर्ण कंप्लीट होईपर्यंत ESR कंप्लीट झाले की ग्रॅव्हिटी फ्लोने तुम्हाला पूर्ण पाणी मुंब्रा कळवा भागामध्ये पाणी मिळेल. विटावा भागाचा जो आहे यामध्ये तो देखील एका महिन्यामध्ये त्याचा पाणी पुरवठा सुरळीत होईल. याचं कारण आपल्याला सांगतो, जलवाहिनी टाकण्याचं काम तिकडे सुरू आहे. त्याचबरोबर रात्री 12 ते 5 या कालावधीमध्ये MIDC पाणी पुरवठा आता बंद करते आहे. नाही ऐका बंद, अरे ते ऐका तरी, सांगतो मी, काय वस्तुस्थिती सांगितली पाहिजे ना. तर का ते करतायत, प्रेशर ड्रॉप होतोय म्हणून त्यांनी ते केलंय. आता मी त्यांना सांगणार आहे, आमची पाणी पुरवठा व्यवस्था सुरळीत होईपर्यंत, सगळ्यांना पाणी मिळेपर्यंत तुम्ही रात्री 12 ते 5 या कालावधीतला पाणी पुरवठा बंद करू नका, अशा सूचना मी देतो. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे मी 50 MLD बैठकीमध्ये मी स्वतः, आपल्याला माहित आहे, मी 22/2/2023 रोजी एक पत्र दिलं MIDCला 50 MLD पाणी पाहिजे म्हणून. त्यानंतर 11/10/2023 प्रधान सचिव जलसंपदा विभागाकडे
100 MLD ठाण्यासाठी पाणी मिळावं म्हणून ती देखील चर्चा झाली. परत एक बैठक मी स्वतः घेतली, त्याच्यामध्ये MIDCला मी सांगितले 50 MLD पाणी तात्काळ तुम्ही या ठिकाणी ठाण्याला दिलं पाहिजे आणि ते म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा हा मुंब्रा कळवा पण येईल आणि दिवा पण येईल, त्याच्यामध्ये तो कव्हर होऊन जाईल सगळा. आणि दुसरी गोष्ट आव्हाड साहेब, देहरजी मधून आपण ज्यादा जे सरप्लस पाणी आहे, देहरजी जो प्रकल्प वसईमध्ये होतोय ते वसई विरार मीरा भाईंदर यांना पाणी देऊन जे उर्वरित पाणी आहे ते 100 MLD पाणी ठाणे शहरासाठी आपण आरक्षित करतोय, जेणेकरून तुमच्या ठाणे शहर म्हणजे घोडबंदर या सगळ्या पट्ट्यामध्ये पाणी मिळेल आणि तुमच्याकडे ठाणे शहराकडून पाणी पुरवठा मुंब्रा कळव्याला जाणार ते थांबेल आणि तुम्हाला पाणी मिळेल. अशा प्रकारची तजवीज आपण केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या संपूर्ण याच्यामध्ये आपल्याला थोडं जलकुंभ युद्ध पातळीवर करावेत, यासाठी पैसे आपण दिलेत. जलकुंभ युद्ध पातळीवर दिलेत, त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही इमिजिएट काम चालू करा आणि जे होईपर्यंत अध्यक्ष महोदय यांना झोनिंग सिस्टीमने आपण पाणी देतोय, जेणेकरून यांच्या सर्व भागामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होईल. आणि हेही सांगतो मी, मुंब्रा कौसा भागामध्ये तुमच्या मतदारसंघात पाणी योजनेला तर पैसे दिलेत आपण, पण इतर देखील रस्त्यांसाठी, कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी देखील आपण महापालिकेकडून तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डवर आहे. होऊ दे ना, उत्तर पूर्ण होऊ दे. नाही ऐका, उत्तर पूर्ण होऊ द्या आव्हाड साहेब. तुम्हाला सांगतो, इथं कुठलाही दुजाभाव आमचं सरकार करणार नाही. आता उत्तर मिळतंय ना. अरे बाबा, तुम्हाला ऐका, आव्हाड साहेब पूर्ण उत्तर ऐका ना. अजून उत्तर पूर्ण झालेलं नाही. आव्हाड साहेब बसा. आणि आता ऑलरेडी 240 बसा खाली. आव्हाड साहेब 240 कोटी रुपये ऑलरेडी दिलाय. 100 कोटीतले 28 कोटी देखील तुमच्या पाणी पुरवठ्यासाठी ठेवलेत. आणि तुम्हाला सांगतो, अरे तुम्हाला सोल्युशन पाहिजे, मंत्री महोदयांचं उत्तर होईपर्यंत आपण बसा. आव्हाड साहेब खाली बसा, त्यांचं उत्तर होऊ द्या ना. आणि दुसरं एक मिनिट, त्यांचं उत्तर ऐकू द्या. बरं ऐका, खाली बसा. गडूळ पाण्याच्या आव्हाड साहेब खाली बसा, त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना. मी आहे मी पण. तुम्हाला उत्तर पाहिजे, सोल्युशन पाहिजे का फक्त बोलायचं आहे? म्हणून निधी पण देणार. निधीशिवाय काम होणार का? निधीशिवाय काम होईल? आता मी सभागृहात बोलतोय ज्या अर्थी, त्या अर्थी त्याला काम होणार, तुमचं बिना पैशाचं काम होणार नाही. आणि म्हणून गढूळ पाण्याच्या बाबतीत देखील आपल्या लोकांना सूचना केल्या, त्यांनी देखील काम केलंय. पाईपलाईन ज्या नाल्यातून गेलेल्या आहेत, त्या लिकेज झालेल्या आहेत, त्या देखील मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर बदलण्याचं काम देखील करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याला किती पैसे लागले आव्हाड साहेब तरी तिथे पैसे कमी पडू देणार नाही, हा विश्वास बाळगा. माननीय उपमुख्यमंत्री साहेब, ज्या शहरातला प्रश्न आहे त्या शहरातला मी पण आहे आणि त्याच्यामुळे माझी याच्यामध्ये आपल्याला एक सूचना आहे की कळवा मुंब्रा दिव्याचं आपण अतिशय समाधानकारक उत्तर दिलेलं असलं तरी देखील पूर्ण शहराचा जर पाण्याचा विषय आपण बघितला तर वेळोवेळी माझ्यासकट आम्ही अगदी अधिवेशनापासून ते DPDC पर्यंत वारंवार सांगतोय, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. मुळातच आपल्याला पाणी आणण्याची गरज आहे उपमुख्यमंत्री साहेब. आणि त्याच्यामुळे आज जे 585 MLD पाणी आहे, 250 स्वतः आपली योजनेमधनं, 135 स्टेम मधनं, 115 MIDC मधनं आणि 85 BMC मधनं. आता BMC मधनं पाणी मिळण्याची आशा मावळलेली आहे, कारण त्यांनाच प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सूचित करावंसं वाटतं की पोशीर असेल किंवा भातसा असेल, याच्यामधनं या उन्हाळ्याच्या पूर्वी आपल्याला संबंध, आता घोडबंदरमध्ये देखील पाणी टंचाई एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, एवढी टँकरने पाणी द्यायला लागतं, हे सगळं मी अनुभवतोय. आणि त्यामुळे या संबंधामध्ये तातडीने काही निर्णय आपण घ्याल का, त्याच्या संबंधी बैठक घ्याल का? आणि जलकुंभ वगैरे तर होणारच आहेत, पण पाणीच मुळामध्ये जर आपल्याकडे उपलब्ध झालं नाही
तर फार मोठ्या आपल्याला संकटाला सामोरं जायला लागणार आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की आपण या संबंधात तातडीने पाणी 100 MLD पाणी मिळवण्यासाठी उपाययोजना करावी. अध्यक्ष महोदय, उद्योग मंत्री उदय सामंत इथे आहेत आणि उद्योग मंत्र्यांकडे आपण MIDC कडे जे पाणी मागितले त्याचा प्रस्ताव जलसंपदाकडे वर्ग झालेला गेला आहे. आता तात्काळ जलसंपदाला सांगून आपण त्यामध्ये ठाणे शहरासाठी संपूर्ण पाणी वाढवण्यासाठी आपण युद्ध पातळीवर काम करू. त्याचबरोबर जे आपल्यासाठी धरणाचा जो विषय आहे काळू धरणाच्या मागे आपण लागलोय आणि MMRDA कडून मी जवळपास 350 कोटी रुपये फॉरेस्टला पैसे भरलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा देखील आपण युद्ध पातळीवर काम करतोय, जेणेकरून आपल्याला शेवटी भातसा असू द्या, पोशीर असू द्या, काळू असू द्या, या कुठून तरी आपल्याला ठाणे शहरासाठी किंवा MMR साठी पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे स्वतंत्र धरण हे काळू धरण या ठिकाणी आपण करतोय. त्याच्या ज्या काही प्रोसेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जमिनीचे पैसे फॉरेस्टला आपण 350 कोटी MMRD कडून देखील भरलेले आहेत. त्यामुळे हे पुढे मार्ग आपण आणि केंद्र सरकारकडे तो प्रस्ताव गेलाय. मला वाटतं काळू धरण आपण केलं. मला वाटतं अध्यक्ष महोदय आपल्या या संपूर्ण ठाणे शहराचा प्रश्न निकालात निघेल तोपर्यंत MIDC कडून आपण ह्याच्यातून घेतोय ना, बारवी डॅम मधून घेतोय. त्याचबरोबर आपण देहरजी कडून देखील 100 MLD जे सरप्लस आहे त्या महापालिकांना पुरून जे उरतंय ती देखील आपण त्याचा देखील राखीव कोटा आपल्याला ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. चला संपलं. अरे यांचं एक घ्या, यांचं एक होऊ दे. आवाड साहेब. अध्यक्ष महोदय, मेरे 2 स्पेसिफिक क्वेश्चन है और ये इन प्रश्नों पे आवश्यक लागणारे कर्मचारी ते देण्यात येतील. आता सांगतो ना इथेच, कधी म्हणजे काय, आता तुमची अंमलबजावणी होईल. तुम्हाला लागणारे अधिकारी या अत्यावश्यक सेवेसाठी पहिले देणार, बरोबर. चला शेख साहेब. अध्यक्ष महोदय, मेरे 2 स्पेसिफिक क्वेश्चन है. स्टेम, अरे सर स्टेम कंपनी, सर मेरा सजेशन है स्टेम कंपनी से थाना को 125 MLD आता है, हमारे को 43 MLD आता है. अध्यक्ष महोदय, स्टेम का आज मैनेजमेंट जितना खराब चल रहा है, वहां पे परमानेंट MD नहीं है, एक जूनियर ऑफिसर स्टेम को चला रहा है. अध्यक्ष महोदय, अगर डिप्टी CM साहब ध्यान देंगे तो उनके पंप अगर आप इंप्रूव करेंगे, 4-5 पंप की बात है. देखिए अभी वहां पे प्राधिकरण में ना लोक प्रतिनिधि नहीं है, आपके आयुक्त थाना उसके कमिश्नर है. मुझे खाली चाहिए कि स्टेम का इंप्रूवमेंट अगर हो जाएगा ना, आपको भी बेनिफिट, हमको भी बेनिफिट. दूसरा, आपको धन्यवाद कि आपने नगरोत्थान से हमको 450 कोटी देके 100 MLD पानी की स्कीम दी. और अगर ये 100 MLD की स्कीम जल्दी इंप्लीमेंट होती है तो हमारा अपना भिवंडी का सोर्ट हो जाएगा. 100 MLD हमारे पास आएगा तो 43 MLD स्टेम कंपनी से हम लोग रिलीज कर देंगे, जो सीधा फायदा थाने को होगा. लेकिन 9 महीने से 100 MLD का काम शुरू ही नहीं हुआ. ये दोनों पे इंप्लीमेंट होगा ना, थाने को भी फायदा पहुंचेगा, भिवंडी को भी फायदा पहुंचेगा. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रईस शेख यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे स्टेमचा अध्यक्ष आपले महापालिका आयुक्त आहेत, तर त्यांना मी सूचना या ठिकाणी देतोय. स्टेम मध्ये जे काही मशिनरी आहे, पंपिंग आहे, त्यामध्ये जे काही आपल्याला दुरुस्ती करायची आहे, अधिकचं करायचं आहे, हे तात्काळ युद्ध पातळीवर त्यांनी करावं. तशा प्रकारच्या सूचना मी त्यांना देतो. MD तो पहले था ना, वो किधर गया? ठीक है, वो जो MD है उसको जो उसका जो पोस्ट है वो भी दे देंगे. और दूसरी बात है, ये स्टेम का जो पाणी पुरवठा आहे, स्टेमचा पाणी पुरवठा जो आहे तो वाढला पाहिजे. यासाठी जे जे काही करायचं, पंपिंग, वाढीव पंपिंग करायचं आहे, जे काय करायचं ते करण्याच्या सूचना मी दिल्या. आयुक्तांनी त्याचा फॉलो घ्यायचा, आयुक्ताने त्या फॉलो करायच्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सांगतो आवाड साहेब, आपण STP जे STP करतो आहे त्या STPचं पाणी आपण नंतर खाडीमध्ये सोडून देतो. तर मी सूचना दिलेल्या आहेत सर्व महापालिकांना, STPचं पाणी शुद्ध करताना ते टर्शरी प्लांट पण उभा करावा.
टर्शरी प्लांट उभा केला तर ते पाणी पोटेबल होतं, म्हणजे आपण पिऊ शकत नाही, ते आपली मेंटॅलिटी नाहीये, परंतु ते पाणी जे आहे इंडस्ट्रियल यूज, कन्स्ट्रक्शनसाठी, गार्डनिंगसाठी, गाड्या धुण्यासाठी, सेकंडरी यूज साठी ते पाणी वापरावं. ते मोठ्या प्रमाणावर ते आम्ही कंपल्शन केलेलं आहे आणि उद्योग खात्याने देखील ते पाणी घ्यावं इंडस्ट्रीसाठी असं देखील आम्ही कंपल्शन केलंय, जेणेकरून पिण्याचं पाणी आपलं सरप्लस होईल आणि एसटीपीचं पाणी टर्शरी प्लांटमध्ये जे शुद्ध झालेलं आहे, हे शुद्ध झालेलं पाणी हे आपल्याला सेकंडरी यूज साठी वापरता येईल. त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाण्याची बचत होईल. चला ठीक आहे, ओके. शेवटचा घ्या. देऊन टाका. अर्थ वाटोळ त्याच्याने होतं. नाही अहो, तुमच्या मेन लाईन वर इलिगल कनेक्शन आहे. मी तुम्हाला चित्र पाठवलंय बघा. हा, तो एक मुद्दा राहिला अध्यक्ष महोदय. अनधिकृत कनेक्शन 4 इंचाचं अनधिकृत कनेक्शन मंजूर असताना जर त्यांनी 8 इंची 12 इंची कनेक्शन कुणी घेतलं असेल किंबहुना छोटे कनेक्शन देखील इलिगल मारले असतील तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातील आणि त्यांना जेलमध्ये टाकलं जाईल. चला पुढे आता. चला पुढचा कोणी दोषी असेल या सर्वांचं सर्वेक्षण करून जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. बस. चला पुढचा. अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे. हे आपण ठाण्याचा प्रश्न ऐकला, ठाण्याच्या भावना आपल्याला माहिती आहेत. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो, कुर्ला विभागामध्ये गेले 8 महिन्यापासून डोंगराळ भागामध्ये 10 मिनिटं सुद्धा पाणी येत नाहीये. काही एसआरएच्या ज्या 18,000 घरं आहेत या ठिकाणी पाण्याची बिकट परिस्थिती आहे. माझी आदरणीय शिंदे साहेबांना विनंती आहे की मुंबई शहरामध्ये येलवाडमध्ये पाण्याची बिकट परिस्थिती आहे, आपण त्या ठिकाणी लक्ष देऊन सहकार्य करावं एवढी विनंती. आउट ऑफ स्कोप आहे. दिलीप मामा लांडेंनी प्रश्न उपस्थित केलाय पाण्याचा प्रश्नाचा, पण तो ठाण्याच्या बाहेरचा आहे. आउट ऑफ स्कोप असला तरी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. तुमच्या भागातला पाणी पुरवठा सुरळीत कसा होईल यासाठी आपण हे करतोय आणि मुंबईचा देखील संपूर्ण मुंबई शहराचा पाणी पुरवठा वाढवण्यासाठी देखील आपण या ठिकाणी काल परवाच्या दिवशीच बैठक झाली, मुख्यमंत्री होते आणि मुंबईचे आयुक्त देखील होते आणि या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिली जाईल. आज माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे यांचा वाढदिवस आहे. सभागृहाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. लक्षवेधी 3 लक्षवेधी 3 अध्यक्ष महोदय आता मंत्री महोदय कॉल कर. गेल्या अनेक लक्षवेधी 3 पुकार. अध्यक्ष महोदय पुढे गेलो आपण. अध्यक्ष महोदय मी आज पाण्याची अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय जालनामध्ये पत्र द्या, त्यांना लेखी पत्र द्या. हो ठीक आहे. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 3. सन्माननीय अध्यक्ष महोदय विचलित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय आज मी माझ्या मतदारसंघातील सगळ्यात महत्वाच्या प्रश्नावर इकडे लक्ष सभागृहाचं वेधू इच्छितो. 2006 साली मुंबईत बँड्रामध्ये ज्या वांद्रे पूर्व विधानसभेतनं मी निवडून येतो तिकडे 92 एकर एवढी जमीन ही शिवालिक व्हेंचर्सला 3K स्कीम मधनं क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणून त्यांना देण्यात आली. अध्यक्ष महोदय 92 एकर पैकी जवळपास 42 एकर ही केंद्र शासनाची आहे, अन्य काही जमीन ही त्यांना देण्यात आली नाही. तरी देखील 2006 साली जो त्यांना लेटर ऑफ इंटेंट देण्यात आला तो तब्बल 30 एकरचा देण्यात आला. आज आपण जे उभे आहोत ते 2025 साली उभे आहोत. 2006 साली ही सुरू झालेली स्कीम 19 वर्षानंतर अजूनही पूर्ण झालेली नाही. किंबहुना उपमुख्यमंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्यामध्ये त्या उत्तरातच त्यांनी जी काही आकडेवारी दिलेली आहे ही जरी आपण खरी मानली
तर केवळ 29% लोकांना तिकडे घरं देण्यात आलेली आहेत. म्हणजे अजूनही 70% लोकांना घरं देण्यात आलेली नाहीत 19 वर्ष स्कीम सुरू झाल्याच्या नंतर. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या प्रश्नाच्या आधी जेव्हा उपमुख्यमंत्री महोदयांनी म्हाडाच्या संदर्भात विस्तृतपणे त्यांनी उत्तर दिलं, त्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टींचा उल्लेख केला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मुंबईतील मराठी माणूस हा मुंबईतच राहिला पाहिजे, हे सरकारचं धोरण आहे. अध्यक्ष महोदय, या स्कीम मध्ये राहणारे बहुतांश लोक हे मराठी असून गेले 19 वर्ष हे आता मुंबईच्या बाहेर गेलेत. कोण नालासोपाऱ्याला राहतं, कोण विरारला गेलं, कोण अंबरनाथला गेलं, कोण बदलापूरला गेलं, कोण पार MMR रिजन सोडून गेलं. अध्यक्ष महोदय, या विभागामध्ये जरा मंत्री दोन मिनिट. अध्यक्ष महोदय, या स्कीम मध्ये जे ट्रान्झिट कॅम्प मध्ये राहत आहेत, ट्रान्झिट कॅम्प मध्ये जेव्हा मी माझ्या निवडणुकीच्या प्रचाराकरता गेलो त्यावेळी इतकी वाईट परिस्थिती आहे. मंत्री महोदय, आपण देखील कृपया ऐकावं. लोकांना अक्षरशः ट्रान्झिट कॅम्पची एवढी वाईट परिस्थिती आहे, उंदीर चावतात. एक आजी होती, मी माझं पत्रक त्यांना द्यायला गेलो, त्या म्हणाले पत्रक ठेव बाजूला, आमच्या या ट्रान्झिट कॅम्प मध्ये आम्ही गेले 15 वर्ष राहतोय, इकडच्या पायऱ्या तुटल्या आहेत, इकडे अजिबात कोण बघायला येत नाही, आम्हाला उंदीर चावलेत, आम्हाला त्यामुळे गँगरिंग झालंय, माझा आता पाय कापायला सांगितलंय, अशी वाईट परिस्थिती आहे. 2000 लोक यांच्या झोपड्या तुटल्या आहेत, त्यांना अजूनही तिकडे घरं मिळालेली नाहीत आणि हे आपण आपल्या उत्तरात देखील मान्य केलेलं आहे. हे 2000 लोक, उपमुख्यमंत्री महोदय, माझी आपल्याला देखील विनंती, आपण देखील यामध्ये लक्ष द्यावं. हे जे बाहेर गेलेत, हे बाहेर कधी गेले? 2006 साली, कोण 8 साली गेलं, कोण 10 साली गेलं. त्यानंतर आता त्यांची पुढची पिढी आली, पुढच्या पिढीचं लग्न झालं, त्यांना मुलं झाली. त्यामुळे 2000 जेव्हा आपण झोपडीधारक म्हणतो तेव्हा 2000 × 3 करून चालणार नाही. 2000 × पुढची पिढी आली, त्यांना मुलं झाली, × 5 × 6 करावं लागेल. 10,000 12,000 लोक हे आता विस्थापित झालेले आहेत. अनेक लोकांना भाडी देखील मिळत नाहीत. प्रश्न घ्या, प्रश्न. नाही, हे सगळं समजावं लागेल तरच. महत्वाचे 2 मिनिटं, 2च मिनिटं मी प्रश्नच घेतोय, मी स्पेसिफिक. हो. त्यामुळे माझा हा प्रश्न आहे की अशी अत्यंत गंभीर परिस्थिती असताना शासन काय करणार? यापूर्वी उपमुख्यमंत्री महोदय जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा त्यांची भाषणं आम्ही ऐकली आहेत. क्लस्टर योजना व्हावी याकरता ते अतिशय पोटतिडकीने तेव्हा भाषण करायचे. नंतर मंत्री झाल्यानंतर त्यांनी ते यशस्वी ती राबवली देखील आहे. आज तीच परिस्थिती ही माझ्या मतदारसंघामध्ये आहे. 19 वर्ष होऊन सुद्धा जर आपल्याला त्यांना न्याय देता येत नसेल तर त्या विकासकाला नॉन परफॉर्मन्ससाठी आपण का काढत नाही? माझ्या आधी जेवढे आमदार या सभागृहात निवडून आले प्रत्येकाने हा प्रश्न विचारला, कोणालाही उत्तर मिळालं नाही. माझी विनंती आहे की आपण दिलेल्या उत्तरामध्ये केवळ आकडेत, एवढी घरं मिळाली, एवढे LOI दिले. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, आपण त्यांना का काढत नाही? सरकार हे प्रोजेक्ट का टेक ओव्हर करत नाही? जर सरकारला जमत नसेल तर अन्य SRA प्रोजेक्ट मध्ये जसा तुम्ही को डेव्हलपर नेमता, ज्याची क्षमता आहे, असा चांगला को डेव्हलपर तुम्ही का नेमत नाही? मराठी माणूस परत एकदा वांद्र्यातच राहिला पाहिजे, त्याला हक्काची घरं मिळाली पाहिजे, म्हणून आपल्या शासनाचं धोरण काय, असा माझा प्रश्न आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी या ठिकाणी गोळीबार सांताक्रूज झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतल्या एकूण 8 संस्थांकरताच्या कामासंदर्भातली लक्षवेधी उपस्थित केलेली आहे. सन्मान्य सदस्यांचं मी पहिल्यांदा धन्यवाद देईन की ते म्हटले माननीय एकनाथजी शिंदे साहेब विरोधी पक्ष नेते असताना क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी आणि ह्या झोपड्यांच्या पुनर्विकासासाठी शिंदे साहेब जे बोलत होते पोटतिडकीनं ते त्यांनी ऐकले आणि त्याचा अनुभव त्यांना साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आला की शिंदे साहेब जे बोलले ते त्यांनी प्रत्यक्षात करून दाखवलं. हे वरुण सरदेसाईंनी ऑन रेकॉर्ड मान्य केल्याबद्दल त्यांचं पहिलं मनापासून मी आभार मानतो. राहता राहिला प्रश्न या शिवालिक बिल्डरचा. ही वस्तुस्थिती आहे की साधारणतः 30-35% गाळ्यांचं त्या इमारतींचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, प्रकल्प रखडलाय, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु आपण जो प्रश्न वरुण सरदेसाई साहेब या ठिकाणी मांडला की अनेक लोकांना विस्थापित व्हावं लागलं आणि विस्थापिताच्या ठिकाणचं भाडं हे त्यांना मिळालं नाही किंवा त्यांना भाड्यापासून या ठिकाणी वंचित ठेवलेलं आहे.
तर तशी वस्तुस्थिती ही मागं होती, परंतु यानंतरच्या काळात काही भाडेधारक, काही म्हणजे विस्थापित झालेले लोकही कोर्टात गेले. सरकारनं देखील त्याच्यामध्ये भाडेकरूंच्या बाजूने भूमिका घेतली आणि आता जवळपास मार्च म्हणजे 2023 अखेरपर्यंत 24 अखेरपर्यंत सगळ्यांचं भाडं या ठिकाणी आपण त्याला या ठिकाणी अदा केलेलं आहे. प्लस शासनानं याच्यामध्ये भूमिका घेतली, SRAनं भूमिका घेतली आणि पुढच्या 2 वर्षाचं भाडं सुद्धा आपण ऍडव्हान्स मध्ये त्या बिल्डरकडनं या ठिकाणी आपण जमा करून घेतलेला आहे. नंबर 1. आणि या संदर्भामध्ये सन्मान्य आपण सरदेसाई म्हटलं की आकडेवारी दिली, ती आकडेवारी इथं सांगून मी काय सदनाचा वेळ घेणार नाही. परंतु जेव्हा ही मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये गेली, हायकोर्टमध्ये गेली, तेव्हा मान्य हायकोर्टने सांगितलं की शासनानं याच्यासाठी टाइम बाउंड कार्यक्रम या ठिकाणी आखावा. ही मुदतीमध्ये SRA पूर्ण झाला पाहिजे म्हणून. आणि त्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या स्तरावरती 3 बैठका झाल्या आणि त्या 3 बैठकांमध्ये भाडेकरूंचे प्रतिनिधी, SRAचे अधिकारी आणि संबंधित शिवालिक बिल्डर आणि त्यांनी आता सन्मान्य अध्यक्ष महोदय एक बारचार्ट तयार करून सरकारकडे दिलेला आहे की किती काम किती दिवसात करणार आणि त्या बारचार्ट प्रमाणे 2029च्या आत सगळा प्रकल्प पूर्ण करण्याची एक संधी त्यानं मागितलेली आहे. तसं कोर्टापुढे त्यानं लिहून दिलेलं आहे. त्यामुळं आता माननीय न्यायालयानं जेव्हा सांगितलं तेव्हा आपण त्याला ही संधी दिली. त्याला या ठिकाणी वेळोवेळी अतिरिक्त मुख्य सचिव स्तरावरती बैठका घेतल्या आणि त्यानं जे लिहून दिलंय त्या मुदतीत तो पूर्ण करेल याची जबाबदारी आपण या ठिकाणी घेऊ. आणि जर बारचार्ट प्रमाणे अमुक महिन्यानंतर एवढ्या स्टेजला काम पाहिजे ते जर नसेल तर त्याच्यावर पिरियडिकल मॉनिटरिंग आपल्या SRAच्या यंत्रणेमार्फत शासनामार्फत या ठिकाणी ठेवलं जाईल आणि जर त्याच्यात दिरंगाई झाली तर त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल. अमित देशमुख. एकच वेळ. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आणि विशेषतः हा 3K प्रकल्प या ठिकाणी विकसित होतोय आणि सन्माननीय विधानसभा सदस्य वरुण यांनी जी माहिती या ठिकाणी, वरुण सरदेसाईजी यांनी जी माहिती या ठिकाणी दिली किंवा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याला अनुसरूनच एक प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा असा आहे की झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांमध्ये झोपडपट्टी धारकांना जी काही घरं दिली जातात तर तिथं वाहनतळाची व्यवस्था असत नाही अशी साधारणतः सद्यस्थिती आहे. असं आपल्याला मी हे विचारू इच्छितो की वाहनतळ आहे, पार्किंग, त्याला तुम्ही अपार्टमेंट देता, त्याला पार्किंगची व्यवस्था अजूनपर्यंत शासनानं त्याच्यामध्ये नियम केलेला नाहीये असं समजतंय. त्याचबरोबर ते जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना अम्युनिटीज सुद्धा दिलेल्या जात नाही. म्हणजे आता एखादी गृहनिर्माण किंवा नगरविकास योजना जेव्हा आपण राबवतो अध्यक्ष महोदय, तेव्हा अनेक तरतुदी त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामध्ये अनेक सवलती आपण देतो. पण झोपडपट्टी पुनर्वसनाच्या ज्या इमारती आहेत त्याला वाहनतळाची व्यवस्था नाही. म्हणजे तिथं जेव्हा आपण झोपडपट्टी धारकाला तिथं घर देतो तेव्हा त्याच्याकडे वाहन असतं, मग ते 2 चाकी असेल, 4 चाकी असेल, जे काय असेल, तर त्या वाहनांना म्हणजे जागा तिथं उपलब्ध करून दिली जात नाही आणि अम्युनिटीज दिल्या जात नाही. या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, शासनानं आणि विशेषतः सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी या ठिकाणी आहेत आणि हा एक मुद्दा मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आणि जेव्हा आपण या धोरणामध्ये काही बदल कराल येणाऱ्या काळामध्ये तर त्यात या तरतुदी त्याच्यामध्ये समाविष्ट कराव्यात अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य माजी मंत्री देशमुख साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, मुळात एकतर हे SRAचे प्रकल्प ज्या झोपडपट्टी परिसरामधले आहेत त्यातल्या बहुतांशी झोपडपट्टी धारक हे अनधिकृत आहेत. पण आता आपण त्यावेळी भूमिका स्वीकारली 2002 का अमुक एक तारीख ठरवली की त्या तारखेपर्यंत ज्यांच्याकडे या ठिकाणी झोपडपट्ट्यांची नोंद आहे ते आपण अधिकृत धरायच्या. आता हा तर प्रश्न त्याच्याहून या ठिकाणी मोठा गंभीर आहे की एक तर त्यांचं पुनर्वसन करा आणि अधिक त्यांना अम्युनिटीज द्या. म्हणजे उद्या हे असं जर झालं तर अनेक लोंढे वाढतील मुंबईमध्ये. एक मिनिट माझं ऐकून घ्या, मी त्याला पर्याय सुचवतोय, सांगतोय आपल्याला उत्तरामध्ये.
हा, मग अधिकृत असेल तर आपण त्याचा विचार करू, पण ज्या अनधिकृत झोपड्या आहेत SRA बाबतीत जर आपण म्हणत असाल किंवा सन्माननीय देशमुख साहेब म्हणत असतील तसं बेसमेंट पार्किंग हे आपण या ठिकाणी करण्याची तरतूद त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. प्लस त्या ठिकाणी जर अशा पद्धतीची ओपन स्पेस असेल तर त्या ओपन स्पेसचा मॅक्झिमम उपयोग, कारण आता परिवहन विभागानं सुद्धा हा निर्णय घेतलाय की वाहन खरेदी करताना पार्किंग अनिवार्य करण्याचा निर्णय परिवहन विभागानं सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळं परिवहन विभागाच्या शी चर्चा करून किमान त्या ठिकाणी एक वाहनतळ प्रत्येक ठिकाणी असलं पाहिजे याचा विचार या पुढच्या धोरणामध्ये नक्की केला जाईल. त्यांनी जे उत्तर दिलं त्यामध्ये आपण जे रेंट संदर्भात जे उत्तर दिलं, अधिकाऱ्यांनी आपल्याला अपुरी माहिती दिलेली आहे. ज्या लोकांच्या नावावर घरं होती त्यांना रेंट मिळतायत हे खरे, पण मी म्हणालो तसं यांना बेघर करण्यात आलं 2010-2011 साली. त्यामध्ये जर जो घर मालक होता तो जर वारला तर त्यानंतर त्याच्या वारसा हक्काने ज्याच्या नावावर घर जायला पाहिजे होतं ते अजूनही ट्रान्सफर न झाल्यामुळे त्यांची रेंट ही बंद आहे. 10-10, 15-15 वर्ष दिली जात नाही. आणि SRA मध्ये या अभय योजनेचा प्रचंड मोठा घोटाळा आहे. मी वेगळा तारांकित प्रश्न त्याकरता सुद्धा टाकलाय. मान्यच करत नाहीत, म्हणजे हे मंत्र्यांपर्यंत जात पण नसेल. खालचे अधिकारी अभय योजनेत मान्यच करत नाहीत. जोपर्यंत पैसे घेत नाहीत तोपर्यंत मान्य करत नाहीत. पैसे घेतल्यावर दुसऱ्या दिवशी तुम्ही मान्य. दुसरा प्रश्न माझा असा आहे की आपण जो बार चार्ट संदर्भात जे आपण म्हणालात, हा बार चार्ट जर हा नवीन प्रकल्प असता तर हे बार चार्ट वगैरे आम्ही मान्य करायला मंत्री महोदय तयार होत. पण 19 वर्षानंतर जर केवळ 30% करत असेल तर 5 वर्षाचा 70% कसं पूर्ण करणार, हे तुम्हाला आणि मला हा दोघांच्या मनामध्ये प्रश्न आलाच पाहिजे. त्यामुळे केवळ मॉनिटरिंग करून चालणार नाही. माझी विनंती आहे की एक उच्चस्तरीय समिती आपण केवळ या प्रकल्प या विषयावर नेमावी, त्यांची एक व्हिजिट त्या भागात नेमावी. 70% ते कसे बांधतील 5 वर्षामध्ये, कागदावर बांधणं सोपं आहे. ऍक्च्युअल जर त्यांच्याकडे पैसे असते, त्यांच्याकडे कॅपॅबिलिटी असती तर त्यांनी 19 वर्षात बांधली असती. त्यामुळे या बार चार्टवर आमचा तरी विश्वास नाही. त्याच्यावर आपलं काय काही दंड आपण आकारणार का, तो देखील प्रश्न आहे. तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की यांच्या विरोधात हा विषय जरी गृह विभागाशी संबंधित असेल तरी उपमुख्यमंत्री आहेत म्हणून मी सांगतो, याच प्रकल्पाला विरोध करताना 2011 साली 17 लोकांवर गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. त्या गुन्ह्यांची नोंद झाल्यानंतर चार्जशीटच दाखल नाही केली. त्या लोकांना नाहक त्रास देण्यात येत आहे. अगदी किरकोळ गुन्हे. आता तर 14 वर्ष झाली तरी देखील त्यांची कोर्टामध्ये केसच चालत नाही. एक अल्पवयीन त्यामध्ये व्यक्ती होते, अजिंक्य अनिल तोंडवळकर. तेव्हा अल्पवयीन होते, आता त्यांना साधा पासपोर्टच मिळत नाही. त्यांचे पालक हे वारंवार डोंगरी पोलीस स्टेशनमध्ये जातात, तिकडे PI आमरे म्हणून आहेत, त्यांना सांगतात उडवाउडवीची उत्तरं मिळतात. 14 वर्ष म्हणजे विकासक हा पोलिसांना हाताशी धरून जो माझ्या प्रकल्पाला विरोध करेल तुम्हाला देखील मी तुमची गय करणार नाही, एवढी दहशत चालते. मग शासन म्हणून आपण काय करणार, हे देखील मला आपल्याकडनं उत्तर अपेक्षित आहे. आणि शेवटचा माझा प्रश्न, याच 3K मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची 42 एकर जमीन आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची केवळ या 3K संदर्भात नाही तर मुंबईमध्ये जिथे जिथे जमीन आहे तिकडे तिकडे पुनर्विकास होऊ शकत नाही. आपल्या या शासनाचं नक्की धोरण काय, जिथे जिथे डिफेन्सची जमीन आहे, रेल्वेची जमीन आहे, कस्टमची जमीन आहे, तिकडे आपण SRAचे प्रोजेक्ट कसे राबवणार, या संदर्भात आपण काही पॉलिसी केली आहे का, आपण काही केंद्र सरकारशी बोललोय का, असे माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई यांनी गोळीबार खार पूर्व विकासक शिवालिक यांच्या रखडलेल्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये लक्षवेधी मांडलेली आहे. या बाबतीमध्ये मंत्री शंभूराज देसाई यांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. तरी सुद्धा या ठिकाणी 2-3 मुद्दे जे आहेत, पात्र झोपडीधारकांच्या वारसांनी जे वारसाबाबतचे प्रमाणपत्र आणि भाड्याचा एक मुद्दा उपस्थित केलेला आहे, मृतांचा, आणि झोपडी खरेदी विक्री बाबत अभय योजनेच्या बाबतीत एक विषय. आपण त्याला मला वाटतं 3 महिने मुदतवाढ आता दिलेली आहे आणखी नाही. मग त्याच्यावर संबंधित लोकांना बोलवू, आपण एक बैठक घेऊ आणि या बैठकीमध्ये हा जो
विकासक आहे हा विकासक बार चार्ट प्रमाणे काम करू शकेल की नाही याची एक खातरजमा करून घेऊ आपण आणि खातरजमा करून घेऊ आणि समजा तो बार चार्ट प्रमाणे काम त्याची प्रगती नसेल तर त्याच्यामध्ये दंडाची प्रोव्हिजन असेल तर त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई देखील आपण करू शकतो का या बाबतीत देखील आपण विचार करू. ते आता यांनी काही घर बांधून झालेलं आहे आणि कोर्टामध्ये हे मॅटर असल्यामुळे कोर्टात ॲफिडेव्हिट दिल्यामुळे त्यांनी त्याचा बार चार्ट दिलेला आहे बाबा या प्रमाणे आम्ही घर बांधून देऊ. आता त्यामुळे आपण याची एक बैठक घेऊ. या बैठकीमध्ये आपण खात्री आपण आपल्याला जर पटली की बाबा हे घर बांधू शकतो किंवा हा एवढी 5,281 घरं बांधू शकत नाही तर आपण त्याप्रमाणे जर त्याच्या बार चार्ट प्रमाणे त्यांनी काम केलं नाही तर त्याच्या दंडात्मक कारवाई पण करू शकतो आणि पुढची देखील प्रक्रिया जी आहे कारवाईची ती देखील आपल्याला करू शकतो. कारण शेवटी आपल्याला जी लोक तिथून बाहेर गेलेली आहेत ही लोक महत्वाची आहेत. त्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी आणणं हे सरकारचं धोरण आहे. कारण मी मगाशी म्हटलं अगोदर की जेवढे रखडलेले प्रकल्प आहेत सोडून गेलेले बिल्डर ते बाकी सगळे जे असेच हवालदिल झालेत कोण गेला बदलापूर नालासोपारा या सगळ्यांना न्याय द्यायचा असेल ती या प्रकल्पांना चालना देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही फक्त प्रायव्हेट डेव्हलपरवर अवलंबून न राहता माडा SRA बरोबर सिडकोला पण घेतलं MMRDA घेतलं BMC हद्दीतले BMC घेतलं MIDC ला देखील घेतलं महाप्रीतला घेतलं या सर्व संस्थांना एकत्र करून रखडलेले प्रकल्प टेकओव्हर करणे आणि ते मार्गी लावणे त्यांना भाडं देणं या सगळ्या प्रक्रियेला आपण चालना दिलेली आहे. त्यामुळे हा देखील विषय गंभीर आहे. या बाबतीत देखील आपण एक बैठक घेऊन याच्यामध्ये आपण खात्री करून घेऊ. कोणी बिल्डर असू द्या कोणाचाही असू द्या त्याच्यामध्ये आपल्याला सर्वसामान्य माणूस जो रहिवासी आहे तो महत्वाचा आहे आणि त्याला केंद्रबिंदू मानून आपण निर्णय घेऊ. त्याचबरोबर गुन्ह्या नोंदच्या संदर्भामध्ये आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे जर नॉन कॉग्निजेबल गुन्हे असतील तर त्याच्यामध्ये मी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो तपासून घेऊ आणि ते पुढची प्रक्रिया करू आपण काढण्याची. चला पुढे लक्षवेधी 6. चला आता पुढे त्याला समाधानकारक इतकं सविस्तर उत्तर दिलं आता आपल्याला. चला पुढे लक्षवेधी 6. लक्षवेधी क्रमांक 6. माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाचं सरकारची आहे त्याच्यावर SRA राबवायला केंद्राची ना हरकत आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहे. केंद्रानं जर ना हरकत दिली राज्य सरकारला तर त्याचा विचार करू. चला त्यामध्ये शेवटी जे केंद्र सरकारच्या जागेमध्ये ज्या स्लम आहेत SRA झोपडपट्ट्या आहेत या रेल्वेच्या जागेत पण आहेत BPTच्या आहेत आणखी जी केंद्राची जागा आहे त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपली जी महाराष्ट्र सरकारची जागा जी आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय SRA धोकादायक इमारतींचं क्लस्टर हे आपण करतोय पण केंद्र सरकारशी देखील आम्ही गांभीर्याने चालू आहे त्यांच्याबरोबर की तुमची जागा जी आहे तुमच्या जागेतून तुम्ही ह्या स्लम काढा नोटीस द्या. दरवेळेला नोटीस देतात आणि नोटीस देऊन भागणार नाही यांचं पुनर्वसन करावं लागेल. तुम्हाला जर मग SRA करून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार मिळून हा जर SRA प्रकल्प केला तर त्यांची अर्धी जागा मोकळी करून त्यांना मिळेल. या बाबतीत देखील संबंधित मंत्री महोदयांशी चर्चा चालू आहे आणि काम चालू आहे. चला सुनील कांबळे. आणि अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. खरं तर पुणे शहरात सर्वात मोठं हॉस्पिटल आणि सर्वसामान्य माणूस ज्या ठिकाणी उपचारासाठी जातो असं ससून हॉस्पिटल आहे. परंतु या ससून हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुऱ्या असल्यामुळं ससून हॉस्पिटलमध्ये दिवसात किमान 2200-2300 पेशंट तिथं औषधोपचारासाठी येत असतात. परंतु त्या ठिकाणी त्यांना प्राथमिक सुविधा उपलब्ध नसल्यामुळं त्यांच्या नातेवाईकांचे हाल पिण्याच्या पाण्याचा विषय असो किंवा स्वच्छतेचा विषय असो किंवा शौचालयाचा विषय असो अशा अनेक तिथं समस्या निर्माण आहेत. आणि कर्मचारी नसल्यामुळे एखाद्या पेशंटला त्या नातेवाईकाचा
नातेवाईकच त्या पेशंटला वॉर्डपर्यंत स्ट्रेचर घेऊन जात असतात. या ठिकाणी आत्ता उत्तरात असं आहे की त्या ठिकाणी 50% चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे. दुसरा विषय, नर्सेसची संख्या जवळजवळ 157-58 नर्सेस कमी आहेत. डॉक्टरांची संख्या कमी आहे. पश्चिम महाराष्ट्रातून या ठिकाणी या हॉस्पिटलकडे सर्वसामान्य गोरगरीब जनता औषधोपचारासाठी येत असते आणि शासनाच्या माध्यमातून आपण एकीकडे सांगतो की सर्वसामान्य माणसाला आम्ही या ठिकाणी आरोग्यविषयक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतो, परंतु या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हाल अपेष्ट तिथे या ससून हॉस्पिटलमध्ये औषधोपचारासाठी जावं लागतं. परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांची संख्या कमी, कर्मचाऱ्यांची आरेरावी, स्वच्छतेचा अभाव, अशा अनेक गोष्टींना सर्वसामान्य माणसाला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मी शासनाला आपल्या प्रश्न विचारू इच्छितो की ससून रुग्णालयातील वैद्यकीय उपकरणे आणि शस्त्रक्रिया साधन सामुग्रीचा तुटवडा दूर करण्यासाठी सरकारने कोणती तातडीची उपाययोजना केली आणि त्यासाठी काय कधीपर्यंत कारवाई करणार? आपत्कालीन विभाग आणि सर्जरी विभागाची कार्यप्रणाली अधिक प्रभावी करण्यासाठी सरकार कधी योग्य कर्मचारी भरती करणार का आणि आवश्यक संसाधनाची उपलब्धता सुनिश्चित कधी केली जाईल? रुग्णालयातील स्वच्छता व्यवस्थापनात सुधारणा करण्यासाठी सरकार कोणते ठोस पाऊल उचलणार आहे आणि संसर्गजन्य रोगाचा धोका टाळण्यासाठी कोणती तातडीची उपाययोजना केली जात आहे? रुग्णसेवेत दिरंगाई रोखण्यासाठी डॉक्टर व परिचारिका यांच्या अपुरी संख्येची भरपाई कधी होईल यासाठी सरकार काय कारवाई करणार का? रुग्णालय परिसरात रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांचा अभाव दूर करण्यासाठी सरकार कोणत्या सुधारणा करत आहे आणि त्या सुविधांची उपलब्धता कधीपर्यंत केली जाईल? ससून रुग्णालयातील औषध खरेदी केंद्राची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सरकार शेवटचा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी पुणे शहरातलं पश्चिम महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्वसामान्य माणूस औषधोपचारासाठी येतो, त्याला किती हालापेष्टाला सामोरं जावं लागतं हे आपल्या अध्यक्षांच्या माध्यमातून शासनाचं एक लक्ष वेधू इच्छितोय. खरं तर ससून रुग्णालयातील औषध खरेदी केंद्राची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सरकार कशा प्रकारे सुधारणा करणार आहे आणि औषधाचा तुटवडा कधी पूर्णपणे मिटवला जाईल? माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी ससून हॉस्पिटलच्या बद्दल हे खूप सारे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, ससून हॉस्पिटल हे पश्चिम महाराष्ट्रामधलं एकमेव असं हॉस्पिटल आहे की जिथे पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि आजूबाजूच्या सगळ्या गावामधनं पेशंट येतात. जर आपण बाह्य रुग्णांची संख्या बघितली अध्यक्ष महोदय, तर 5.5 लाख जवळजवळ वर्षाला बाह्य रुग्ण नुसते येतात आणि 1800 खाटाची क्षमता या ससून रुग्णालयाची आहे. सदस्यांनी आता ज्या काही गोष्टी सांगितल्या की औषधाचा पुरवठा होत नाही अध्यक्ष महोदय, तर जवळजवळ आपण 12,94,00,000 रुपयाची औषधं खरेदी केलेली आहेत. उपकरणांच्या बाबतीमध्ये पण आपण व्यवस्थित आता उपकरणाची खरेदी आहे, व्यवस्थित पेशंटला पुरवलं जाते. अध्यक्ष महोदय, काही गोष्टीमध्ये म्हणजे ज्या क्षमतेपेक्षा पण जवळजवळ 155 आपल्याकडे ICU आहेत आणि क्षमतेपेक्षा कधी कधी खूप जास्त पेशंट आपल्याला तिथे घ्यायला लागतात. त्यामुळे जसं सदस्यांनी आपल्याला सांगितलं तशा काही गोष्टी तिथे होऊ शकतात. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय की त्यांनी सांगितलं ती एक गोष्ट बरोबर आहे की जी पदं आपल्याला भरायची होती तर आपल्याकडे जवळजवळ ससून हॉस्पिटलच्या 2350 पदं मंजूर आहेत आणि आपल्याला 769 पदं अजून त्याच्यामधली रिक्त आहेत जी भरायची आहेत. जसं नर्सिंगच्या ह्याच्यामध्ये आपल्याला 156 नर्सिंगची पदं रिक्त आहेत आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी कारण पेशंट वाढतात आणि स्टाफ कमी पडतो. पण क्लास 4ची जी म्हणजे वर्ग 4ची जी पदं आहेत अध्यक्ष महोदय ती मात्र 50% कमी आहेत. त्यामुळं तिथे ती पदं आपल्याकडनं न भरता हे TCS द्वारे
कलेक्टरकडनं भरली जातात अध्यक्ष महोदय. आम्ही कलेक्टरला वारंवार आता हे मागणी केलेली आहे की ही 50% पदं भरण्याची प्रक्रिया लवकरात लवकर करावी. अध्यक्ष महोदय, जसं आता सदस्यांनी सांगितलं तसा स्वच्छतेचा मुद्दा ह्याच्यामध्ये विचारात घेण्यासारखा आहे. अध्यक्ष महोदय, जे कॉन्ट्रॅक्टर त्यांना हा सगळा हे दिलेला आहे करण्यासाठी ससूनच्या स्वच्छतेचा, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये जसं सदस्यांनी सांगितलं ते म्हणणं मान्य करून आम्ही त्याची पण चौकशी करू आणि येणाऱ्या काळामध्ये ससूनमध्ये सगळ्या रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळतील याची काळजी घेऊ. सर्व सन्माननीय सदस्यांना प्रश्न प्रॉपर त्या ठिकाणी विचारावं. प्रश्न विचारताना भाषण करू नये. सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी. महोदय, मला फक्त दोनच मुद्दे लिहाण करण्यासाठी नातेवाईकांनाच हे करावं लागतं, स्ट्रेचर घेऊन जावं लागतं आणि गेले 7-8 महिन्यापासून मी ते फॉलोअप मध्ये बऱ्याच वेळा प्रशासनाशी मी संपर्क साधून हे केले की त्या 50% शासनाने आता याच्यात उत्तर दिले आपल्या लेखी की 50% क्लास 4चे हे रिकाम्या जागा आहेत त्या आपण कधी भरणार, एवढं या ठिकाणी खुलासा करावा. अध्यक्ष महोदय, ह्या जागा TCS कडनं कलेक्टरकडनं भरल्या जातात. आम्ही वारंवार कलेक्टरला आता ह्या संबंधीचा फॉलोअप करतोय की ह्या जागा लवकरात लवकर भराव्या. अध्यक्ष महोदय, पुढच्या 8 दिवसामध्ये मला असं वाटतं की आपण परत एकदा आमच्या विभागातर्फे कलेक्टरना हे करून ह्या जागा भरल्या जातील. सन्माननीय सदस्य सिद्धार्थ. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना फक्त ही बाब लक्षात आणून घालायची आहे की ससून रुग्णालयामध्ये मागच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये जे डीन असतात ते सातत्याने बदलत असल्याने स्थावर व्यवस्थेचे संचालन होत नाही. त्याच पद्धतीने रुग्णालयात MRI मशीन बंद पडणे, तपासणी करायला 2-2 दिवस टाळाटाळी होत असल्यामुळे संस्थेच्या बाहेर मग MRI काढायला जावं लागतं. तर मला बाकीचे विषय आपण नक्कीच आता ऍड्रेस केलेत. मला 2च स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना विचारायचे आहेत की ससूनमध्ये जे कायमस्वरूपी हृदयरोग तज्ज्ञाची नियुक्ती ही आवश्यक आहे, ती या डिपार्टमेंटच्या HOD, या डिपार्टमेंटला HODच नाहीये, तर शासनाकडून त्याची नियुक्ती होणार का? आणि दुसरं म्हणजे जे आता सुनील भाऊ म्हणले की जे पेशंट यांच्या सोयी सुविधा करता आपल्याकडे तिथे ससून रुग्णालयात नवीन व्हीलचेअर खरेदी ही योग्य प्रमाणात होणार का? महोदय, जसं आता जे पहिलं क्लास 1 आणि क्लास 2 या वर्गाची 44 आणि 110 पदं रिक्त आहेत आणि त्या भरण्याची प्रक्रिया चालू आहे. तर त्याच्यामुळे जसं आता सदस्यांनी सांगितलं की काही विभागामध्ये डॉक्टरची कमतरता होते, ते खरं आहे, पण ही भरण्याची प्रक्रिया आमची आता चालू आहे आणि त्याप्रमाणे लवकरात लवकर आम्ही ते पदं भरू. माननीय अध्यक्ष, MRI मशीन चालू आहे आता. माननीय अध्यक्ष महोदय आहेत, पण जसं आता सदस्यांनी आणि आमच्या विभागाकडनं 50% जी क्लास 4ची पदं आहेत ती भरलेली नसल्यामुळं बऱ्याचशा व्हीलचेअर वापरात येत नाहीयेत. माननीय अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी ससूनमध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातनं येणारे पेशंट असतात. OPD केस पेपर करत असताना तासनतास उभं राहावं लागतं. अनेक वेळा इतका उशीर होतो की त्यांची OPD केस होत नाही आणि 5 वाजता त्याचा OPD केस बंद झाल्यामुळे त्या रुग्णांना पुन्हा उपचाराविना परत जावं लागतं. अत्याधुनिक सुविधांचा अभाव त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर लिव्हर ट्रान्सप्लांट सारखे जे महागडे उपचार आहेत त्या ठिकाणी ते सुरू होणे आवश्यक आहेत. त्याचबरोबर गरीब रुग्णांना अनेक प्रकारची औषधं बाहेरून आणायला सांगितली जातात, ती महाग असतात. त्याकरता ती त्या ठिकाणी उपलब्ध व्हावी, ह्या प्रश्नांचं उत्तर द्यावं. माननीय अध्यक्ष महोदय, OPD मध्ये त्या ठिकाणी केस पेपर करत असताना अनेक वेळा विलंब होतो आणि त्या रुग्णांना वेळेत OPD केस पेपर झाले नसल्यामुळे त्यांना ऍडमिट केलं जात नाही. त्या ठिकाणी अनेक औषधं महाग ही बाहेरून आणावी लागतात. ती आणण्याची त्या रुग्णांची परिस्थिती नसती. ते औषधं सुद्धा तिथं उपलब्ध व्हावी, या संदर्भात खुलासा व्हावा. अध्यक्ष महोदय, जसं
आम्ही पहिल्यांदाच सांगितलं अध्यक्ष महोदय की जेवढी क्षमता आहे त्याच्यापेक्षा खूप सारे रुग्ण या ससून रुग्णालयामध्ये येतात। जवळजवळ वर्षाला 5.5 लाख बाह्य रुग्ण आणि जे आपण ऍडमिट करून घेतो असे 60,000 जवळजवळ रुग्ण इथे ऍडमिशनला येतात। सदस्य जे बोलले ते खरं आहे की ओपीडी मध्ये खूप त्या मानाने खूप गर्दी असते। अध्यक्ष महोदय, आज मुख्यमंत्री साहेबांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही ओपीडीचं तिथलं ससूनचं रजिस्ट्रेशन हे काही आपल्याला ऑनलाईन करता येतंय का किंवा तिथे काही आपल्याला सोयी सुविधा अजून देता येत आहेत का ह्याचा आम्ही विचार करतोय अध्यक्ष महोदय। आणि दुसरी गोष्ट औषधाची, जवळजवळ आपण वर्षाला आता 12,94,00,000 औषधाची खरेदी केलेली आहे अध्यक्ष महोदय आणि आम्ही डीपीटीसी कडे अजून काही औषध खरेदीसाठी पैशाची मागणी केलेली आहे अध्यक्ष महोदय। सन्माननीय सदस्य तापकीरजी। अध्यक्ष महोदय, पुणे हे राज्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि ससून हॉस्पिटलमध्ये गोरगरीब सामान्य नागरिक त्या ठिकाणी उपचार करण्यासाठी, ऑपरेशन करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात। अशा वेळेस खरं तर त्यांना योग्य ती सोयीसुविधा मिळणं अत्यावश्यक आहे, कारण सर्व काय जो लोड आहे तो त्या ठिकाणी ससून हॉस्पिटलवरच येऊन भेटत असतो। कारण पुणे शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी जरी हॉस्पिटल असले तरी सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी गोरगरिबांना त्या ठिकाणी उपचार घेता येत नसल्यामुळे ससून हे एकमेव या ठिकाणी गरिबांना त्या ठिकाणी या ठिकाणी खरं तर उपचार केंद्र आहे। आज या ठिकाणी मी एकच प्रश्न, 1-2 प्रश्न या ठिकाणी मंत्री महोदयाला विचारत आहे की आपण आसामच्या धर्तीवर राज्यात कॅन्सरचे रुग्णालय या ठिकाणी ससून रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी विभाग सुरू करणार का? कारण कॅन्सरचे पेशंट हे या ठिकाणी पुणे शहर असेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर या ठिकाणी त्याची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे कॅन्सरचं रुग्णालय या ठिकाणी ससूनच्या विभागामध्ये उघडणार का? हा एक माझा प्रश्न। आणि दुसरा प्रश्न असा आहे की खरं तर लहान मुलांचा NICU या वॉर्डची जी वॉर्ड आहे त्या ठिकाणी खाटांची संख्या या ठिकाणी वाढवणं अत्यावश्यक आहे का? तर अशा खाटांची संख्या या ठिकाणी वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात? आणि तिसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी आपण जी पदं रिक्त आहेत ती भरण्यासाठी खरं तर लवकरात लवकर प्रयत्न करावा की जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या गोरगरीब सामान्य नागरिकांवर उपचार या ठिकाणी मोफत करता आले पाहिजे ही या ठिकाणी यासाठी आपण लवकरात लवकर तो प्रयत्न करावा। औषध उपचाराचा जो काही साठा कमी पडत आहे त्यासाठी आपण विशेष ते प्रयत्न करावे जेणेकरून कोणत्याही या ठिकाणी कोणत्याही उपचार घेणाऱ्या नागरिकांना त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी पुढे दुसरीकडे जाता येऊ कामा नये यासाठी आपण प्रयत्न करणार का? अध्यक्ष महोदय, कॅन्सर हॉस्पिटल करण्याचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन आहे। कॅन्सर हॉस्पिटलसाठी आम्ही जागेची मागणी पण MSRDC कडे केलेली आहे, जी आम्हाला ससूनला योग्य जागा तिथे आहे। त्याचप्रमाणे आता सदस्यांनी जसं सांगितलं तसं बाल रुग्णांची जी हे आहे तर आपल्याकडे जे ICU आहे त्याच्यामध्ये काही ICU लहान मुलांचा वेगळा वॉर्ड पण ससूनमध्ये आहे अध्यक्ष महोदय। आणि दुसरं औषधाच्या बाबतीमध्ये जसं मी सांगितलं की आम्ही आता जवळजवळ 12 कोटी 13 कोटीची खरेदी केलेली अध्यक्ष महोदय। आगामी काळामध्ये रुग्ण जसे जसे वाढतात तशी खरेदी जास्त करायला लागते, त्याची पण मागणी आमची प्रस्तावित आहे। सन्माननीय सदस्य नानाभाऊ। अध्यक्ष महाराज, आपण प्रश्न वाचला लक्षवेधीचा आणि उत्तर माधुरीताई जेव्हा सदस्य होत्या विधानसभेचे तर त्यांचाही प्रश्न असाच राहायचा आणि उत्तर जे दुसरे मंत्री राहायचे उत्तरही हेच द्यायचे, सारखंच आहे। मी मागचं पण उत्तर पाहत होतो आणि आताचे पाहत होतो। ससून हॉस्पिटल हे आमच्या पश्चिम महाराष्ट्राचं फार महत्वाचं हॉस्पिटल आहे अध्यक्ष महाराज। आणि या हॉस्पिटलच्या कहाण्या तर आपण खूप ऐकलेल्या आहेत, ललिता पाटील पासून अनेक लोक, त्यांच्यासाठी व्यवस्था आहे पण सामान्य लोकांसाठी व्यवस्था नाही आहे। प्रश्नामध्ये पण अध्यक्ष महाराज शस्त्रक्रिया साधन सामग्री, औषधाचा तुटवडा,
सर्जरी विभागात योग्य प्रकारे कार्यरत नसणे, असे हे सगळे प्रश्न आहेत. आणि उत्तरामध्ये सांगितलं की आमच्याकडे सगळे डॉक्टर आहेत, अद्ययावत व्यवस्था आहे, औषधी आहेत, असं उत्तर आपण दिलेलं आहे. आता हे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, ज्या लोकांनी प्रश्न विचारलेले सगळे तिथलेच आहेत आणि तुम्ही पण तिथलेच आहात. तर खरं काय, आणि या दवाखान्याचं मी अनेक वर्ष पाहतो आहे की अनेकदा लक्षवेधीच्या रूपानं किंवा आपल्या तारांकित प्रश्नाच्या आधारावर हा प्रश्न ससून हॉस्पिटलचा या सभागृहात येतो आहे. कायम हा प्रश्न निकाली काढण्यासाठी आणि रुग्णांना व्यवस्था पुरवण्यासाठी शासनाचं योग्य धोरण, योगायोगानं आपण स्थानिक असल्यामुळे त्याच्यासाठी शासनाची भूमिका काय राहणार आहे ते स्पष्ट केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, सदस्य जे प्रश्न विचारतायत, मी पण तिथलीच लोकप्रतिनिधी आहे. आपण जवळजवळ कोविड काळामध्ये 11 मजली इमारतीचं बांधकाम अजून एक्स्ट्रा केलं. पण अध्यक्ष महोदय, हे ससून हॉस्पिटल हे एवढ्या पुणे शहर, पिंपरी चिंचवड, इतर सगळ्या गावांना पेशंट येणारं हे एकच हॉस्पिटल आहे मला असं वाटतंय. आणि जेवढं आपण सोयी करतो तशी रुग्णांची संख्या पण त्या प्रमाणामध्ये वाढतीये अध्यक्ष महोदय. त्यामुळे जी पदं भरायला लागतात, जी रिक्त आहेत, त्याचे सगळ्याचे आता आम्ही त्याची कारवाई सुरू केलेली अध्यक्ष महोदय. ती पदं भरणं असेल, औषधाचा पुरवठा असेल आणि तिथली उपकरणं असेल, या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर आता सगळ्या सुधारणा करून त्याचे प्रस्ताव सगळे तयार आहेत. फक्त जो क्लास 4चा जो प्रस्ताव होता जे कर्मचाऱ्यांचा, तो कलेक्टर थ्रू आमची भरती होती म्हणून आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं आता मागं पडलो अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्या सेवा आपल्या रुग्णांना देण्यासाठी आगामी काळात पण जेवढे प्रयत्न करता येईल त्याचे आम्ही टाइमलाईन आता केलेली आहे, त्या प्रमाणामध्ये आमच्या योजना सुरू आहेत. लास्ट पाचपुते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ जरी अहिल्यानगर जिल्ह्यात असला तरी भौगोलिक परिस्थिती पाहता आमच्या मतदारसंघातील अनेक गावांना जर नगर शहराला जायचं म्हणलं तर जवळजवळ 65 किलोमीटर प्रवास करावा लागतो आणि पुण्याला यायचं म्हणलं तर एक 80-85 किलोमीटरमध्ये आम्ही पुण्याला पोहोचतो. तेव्हा अनेकशा गोरगरीब रुग्णांचा कल हा ससून रुग्णालयाकडे असतो. आम्हाला जे उत्तर प्राप्त झाले त्या उत्तरामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की रुग्णालयात येणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांचे आवश्यक सुविधा उपलब्ध होण्यासाठी रुग्णालयात वैद्यकीय समाजसेवक अधिकारी अधीक्षक करण्यात आले असून त्यामार्फत रुग्णांच्या व नातेवाईकांच्या येणाऱ्या अडचणी सोडवल्या जातात. तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या रुग्णांना शौचालय, पिण्याचे पाणी, विश्रामगृह याची पुरेशी व्यवस्था उपलब्ध आहे. तर अध्यक्ष महोदय, ही माहिती साफ चूक आहे. आमच्याकडनं जे रुग्ण जातात त्यांच्याबरोबर कोणी अटेंडंट गेलं तर त्याला राहायची सोय नसते आणि मुळात ज्याची ऐपत नाही असेच रुग्ण त्या ठिकाणी जातात आणि मग त्या रुग्णांबरोबर असणाऱ्या जे अटेंडंट्स आहेत त्यांचे खूप हाल होतात. ट्रीटमेंट विषयी आमचं ससून रुग्णालयाविषयी आमच्या लोकांचं मत एकदम चांगलं आहे आणि दुसरा एक त्यांची काहीतरी राहण्याची सोय होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे, मी मागीलही अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की अनेकदा आमच्याकडे श्रीगोंद्याला ज्यावेळेस एखादं PM होतं आणि ते झाल्यानंतर आम्ही अहिल्यानगरला पुढे जातात आणि जर नातेवाईकांना शंका असेल तर ते ससून रुग्णालयात जातात आणि ह्या तिन्ही ठिकाणचे PM रिपोर्ट्स हे बदलले जातात आणि कधी कधी शंका तयार होते की नेमकी ही प्रॉब्लेम कुठे आहे. म्हणजे आता अशी परिस्थिती की 2 केसेस श्रीगोंद्यामध्ये अशा चालू आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या इकडच्या जे PM करणारे अधिकारी डॉक्टर आहेत त्यांना निलंबित करण्यात आलं होतं 2023 साली, कारण एका केसमध्ये त्यांचा ऑटोप्सी रिपोर्ट हा चुकीचा ठरला होता आणि आता काही महिन्यांपूर्वी 2024ला डिसेंबर 24ला अशीच घटना आमच्या लोणी व्यंकनाथ मध्ये झालेली आहे. म्हणजे श्रीगोंदाचा PM रिपोर्ट आणि परत इकडचा होणारा PM रिपोर्ट, तर अशी काही सुविधा उपलब्ध आपल्याला करून देता येईल. कारण ग्रामीण रुग्णालयामध्ये मुळातच रुग्ण तपासणी करण्यासाठी आणि ऑटोप्सी करण्यासाठी डॉक्टर्स कमी असतात. तर आपण अशा मोठे जे काही मेडिकल कॉलेजेस आहेत यांच्या मार्फत आपण काही सुविधा करू शकतो का. आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्या ही जी माहिती दिलेली आहे की राहण्याची सोय होते, तर तशी काही परिस्थिती नाहीये. याच्याबद्दल आपलं काय मत आहे? या 2 प्रश्नांची उत्तरं मिळावी. अध्यक्ष महोदय, आता सदस्यांनी विचारलं की जसं मी सांगितलं की पेशंटची संख्या प्रचंड असल्यामुळे कदाचित सगळ्यांची राहण्याची सोय होत नसेल, पण तरी
एकतर ससून हॉस्पिटलकडनं सुद्धा, आमच्या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडनं सुद्धा येणाऱ्या नातेवाईकांना अन्न पुरवठा, राहण्याची सोय, या सगळ्या गोष्टी जेवढ्या करता येईल तेवढ्या आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय. सदस्यांचा ह्याच्यामध्ये जर आगामी काळात त्यांना काही मदत लागली तर त्यांनी पर्सनली ते सांगावं, आपण त्यांची सोय करू. लास्ट सन्माननीय सदस्य शरद सोनवणे. महोदय, अध्यक्ष महोदय, मी फक्त एक पॉइंटेड प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे. ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण, आम जनतेतला माणूस, आमच्याकडे सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक आहेत, त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, अनेक वेळेला माझा प्रसंग येतो, आठवड्यातून 2 वेळा मी ससूनला असतो. माझी आपल्याद्वारे एकच विनंती आहे, मंत्री महोदय इथं बसलेले आहेत, पालकमंत्री अजितदादा, विशेषत्वाने आरोग्यमंत्री आणि आपण पुण्याच्या जे मंत्रिमंडळ आहे, यांचा एक संयुक्त दौरा ससूनला होणार का? आणि ससूनचा व्हिजिट झाला तर माझी गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदारीने, यातला एकही मंत्री संध्याकाळी जेवणार नाही. त्याचं कारण सांगतो, परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्य अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिट मध्ये त्या ठिकाणचे असलेले जे डीन आहेत, ते डीन आणि त्याची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी. कारण आरोग्य हेच मंदिर आहे. आरोग्यापेक्षा या भारतामध्ये दुसरं कुठलाही अडचण नाही. आरोग्याला अतिशय जबाबदारीने पाहावं. अडचणी तिथे लेखाजोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेचं आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप मोठं पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल. एवढंच अध्यक्ष महोदय आपल्या निमित्ताने सांगतो. जय शिवराय. अध्यक्ष महोदय, ससूनच्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधनं पण ससूनला रुग्ण येत असतात. अध्यक्ष महोदय, यांची मागणी आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक व्हिजिट करून ह्या सगळ्या आमदारांना बोलवून एक मीटिंग घेतली जाईल. अध्यक्ष, लक्षवेधी क्रमांक 7. महाराज, लक्षवेधी क्रमांक 7 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, माझा तालुका हा मानदेश पट्ट्यातला 13 दुष्काळी तालुक्यातला एक सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. खरीप हंगामामध्ये 2018 साली त्या काळामध्ये तत्कालीन शासनाने दुष्काळ जाहीर केला आणि दुष्काळ जाहीर केल्यानंतर सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची आणि पशूंना पिण्याच्या पाण्याचा टंचाई निर्माण झाली, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळं सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातील तिथल्या स्थानिक जनतेने चारा छावण्या चालू करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव दिला आणि शासनाने तो मंजूर करून चारा छावण्या चालू केल्या. चारा छावणी चालकांनी त्या काळामध्ये कर्ज काढून स्वतःच्या कुटुंबातल्या माता भगिनींची दागदागिने घाण ठेवून मुक्या जनावरांना जीवनदान देण्याचं पुण्याचं काम केलं. हे सरकार देशामधलं गतिमान आणि कल्याणकारी सरकार म्हणून मानलं जातं. पण सन 2018 पासून चारा छावणी चालकांचं अनुदान अजून प्रलंबित आहे. त्यामुळं सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांमध्ये खूप असंतोषाचं वातावरण आहे. तर मंत्री महोदयांना माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री विधान परिषदेच्या सभागृहामध्ये लक्षवेधीला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की 1 जुलै 2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सांगोला व मंगळवेढा तालुक्यातील चारा छावणी चालकांना अनुदान देण्याकरता मंत्रिमंडळाने मान्यता दिली. सदर प्रस्ताव राज्य कार्यकारी समितीकडे सादर करण्यात आला आहे काय? दुसरा प्रश्न, सादर करण्यात आला असेल तर कार्यकारी समितीकडून मान्यता देण्याबाबतची कारवाई करण्यात आली आहे काय? असल्यास चारा छावणी चालकांना किती कालावधीमध्ये
अनुदान वितरित करण्यात येणार आहे आणि या अनुदानाला जवळजवळ 6 वर्षाचा विलंब झाला आहे। तर चारा छावणी चालकांच्या वतीनं माझा प्रश्न आहे की हे अनुदान देत असताना आपण व्याजासहित अनुदान देणार का? पुढे गेल्यावर नाही त्याचं. अध्यक्ष महोदय, सन 18च्या खरीप हंगामामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये शासनाने दुष्काळ जाहीर केला। शासन निर्णय 25/1/19 प्रमाणे सदर भागामध्ये चारा छावण्या सुरू करण्याच्या संदर्भातली सूचना ही त्या काळी जारी झाली आणि 19-20 आणि 20-21 या 2 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 10 तालुक्यामध्ये तब्बल 299 चारा छावण्या ह्या सुरू करण्यात आल्या। त्यावेळेला या चारा छावण्याच्या अनुदानापोटी 245.24 कोटी रुपये एवढं अनुदान मंजूर झालं आणि या मंजूर अनुदानापैकी 205.83 कोटी इतके अनुदान वितरित सुद्धा झालं। उर्वरित 39.41 कोटी अनुदान हे शासनाला समर्पित झालं। तदनंतर चारा छावण्या धारकांच्या काही तक्रारी आल्यानंतर पुन्हा या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांनी 22/21 रोजी 38.34 कोटी रुपयाचा मागणीचा प्रस्ताव हा शासनाला सादर केला। 30/5/22 ला मंत्री मदत व पुनर्वसन यांनी विभागीय आयुक्तांच्याकडून या संदर्भातला पुन्हा सुधारित आराखडा मागवण्याचे निर्देश दिले, त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या म्हणून। आणि मग या संदर्भामध्ये 6/9/22 ला मुळामध्ये हा जो निधी आहे हा SDRFच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो। मग या संदर्भामध्ये या कमिटीच्या म्हणजे जी राज्य कार्यकारी समिती आहे याच्या अध्यक्ष या मुख्य सचिव या कमिटीच्या अध्यक्ष आहे आणि मग त्यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग होऊन जे निर्देश दिले गेले त्यामध्ये कॅटल कॅम्प मॅनेजमेंट सिस्टीम मधील नोंदीनुसार निधी मागणीचा सुधारित प्रस्ताव हा जिल्हाधिकारी सोलापूर यांनी सादर करावा आणि सदर प्रस्तावांचे सादर करत असताना ज्या पशुधनांची कॅटल कॅम्प मॅनेजमेंट सिस्टीम मध्ये कधीच स्कॅनिंग नुसार उपस्थितांची नोंद झाली नाही त्यांची संख्या ग्राह्य धरण्यात येऊ नये अशा पद्धतीचे निर्देश दिले। आणि तसेच ज्या पशुधनांची कॅटल कॅम्प मॅनेजमेंट सिस्टीम मध्ये कधीतरी स्कॅनिंग नुसार उपस्थिती नोंद झाली आहे त्यांची इतर नोंदींच्या आधारे पडताळणी करून उपस्थितीची संख्या ग्राह्य धरण्यात यावी अशा पद्धतीचा सुधारित प्रस्ताव त्यांनी विभागीय आयुक्तांना सादर करण्यास सांगितले। त्या पद्धतीनं 28/7/23 ला विभागीय आयुक्तांचा सुधारित प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि मग त्या अनुषंगानं या विभागाचे तत्कालीन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली काही निर्देश देण्यात आले त्यांच्या कमिटीच्या अध्यक्षतेखाली। त्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या तुम्हा मंडळींच्या चारा छावणी मालकांच्या ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगानं मग त्यांनी चारा छावणी चालकांनी ठेवलेल्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असल्यास जिल्हाधिकारी त्यांना दंड करू शकतात। केवळ त्रुटी आहेत म्हणून निधी मागणीचा प्रस्ताव पूर्णपणानं नाकारणं योग्य नाही अशा पद्धतीचा निर्णय होऊन नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने सोलापूर जिल्ह्यातील चारा छावणी चालकांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी आवश्यक त्रुटींची पूर्तता करून संधी देणं गरजेचे अशा पद्धतीचा त्यांनी निर्देश विभागीय आयुक्तांना त्या ठिकाणी दिला। आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या स्तरावरच्या कमिटीनं
जे उपविभागीय आयुक्त आहेत त्यांच्या कार्यालयातील जे उपायुक्त आहेत आयुक्तांच्या कार्यालयातील त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटीनं या संदर्भातला अहवाल त्या ठिकाणी पुन्हा फेर अहवाल हा सादर करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार 28/6/24 आणि 29/6/24 सदर अहवाल त्या ठिकाणी शासनाला प्राप्त झाला. यामध्ये एकूण 33,44,99,229 एवढी रक्कम ही अंतिम देय निश्चित केली आणि त्यानुसार हा प्रस्ताव मंत्रिमंडळ उपसमितीच्या समोर आला. मंत्रिमंडळ उपसमितीने या प्रस्तावाला मान्यता दिली आणि मग त्या अनुषंगानं हा प्रस्ताव या राज्य कार्यकारी समिती सादर केलेला आहे. दरम्यान आचारसंहिता होत्या, निवडणुकांमुळे या संदर्भातल्या काही बैठका होऊ शकल्या नाहीत. परंतु आजच्या या आपल्या प्रश्नाच्या द्वारे मी निश्चितपणानं मुख्य सचिवांना किंवा या संदर्भात ताबडतोब बैठक घेण्याच्या सूचना या निमित्तानं देतो आणि निश्चितपणानं इतक्या वर्षे जो प्रलंबित प्रश्न आहे याला योग्य न्याय आम्ही निश्चितपणानं देऊ अशा पद्धतीचं. सन्माननीय सदस्य समाधानजी आवताडे. अध्यक्ष महोदय, सन 2019-20 मध्ये सोलापूर जिल्ह्यातील 10 तालुक्यामध्ये जवळजवळ 299 चारा छावण्यांना उघडण्यात आल्या होत्या. तर त्यापैकी मंगळवेढ्यामध्ये 61 चारा छावणी आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ 146 चारा छावण्या त्या ठिकाणी उघडण्यात आल्या होत्या. परंतु त्या चारा छावण्यामध्ये बऱ्याचशा चारा छावणी जी चालक आहेत ते चालकाने एक चालक आता जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढ्यामध्ये 61 आहेत आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ 146 चारा छावण्या आहेत. तर 146 चारा छावण्या जरी असतील तर अध्यक्ष महोदय एका चारा छावणीमध्ये आज गव्हर्नमेंट कडून शासनाकडून बिल त्यांना वेळेत अदा होत नव्हतं. त्यामुळं त्या चारा छावणी चालवत असताना जरी नाव एक असेल तर त्याच्या मागं जवळजवळ 8-10 लोक त्या मागं आहेत आणि ती सगळी चारा छावणी सगळी चालवत होती. आणि अध्यक्ष महोदय परिस्थिती अशी झाली त्या मुक्या जनावरांना त्या 8-10 लोकांनी चारा छावणी चालकांनी त्यांना सांभाळलं. तर सांभाळल्यानंतर त्या ठिकाणी आता परिस्थिती अशी आहे की निम्मार्ध बिल दिलं आणि शेवटच्या बिलाला काही टॅगिंग झालं नाही, हे झालं नाही म्हणून त्या शेवटची बिलं काही अडकवण्यात आलेली आहेत. तर अध्यक्ष महोदय गेले कित्येक वर्ष सन 19-20 पासून ही चारा छावणी चालक या ठिकाणी हे बिलं मिळावी याकरता सतत प्रयत्न करत आहेत. दोन्ही सभागृहात वरच्या आणि खालच्या सभागृहात या ठिकाणी या चारा छावणीच्या निमित्तानं प्रश्न उपस्थित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आता परिस्थिती अशी आहे की त्या चारा छावणी चालकावर जरी 61 चारा छावणी चालक मंगळवेढा आणि 146 चारा छावणी चालक सांगोला जरी असतील तर ह्याच्या मागे प्रत्येक छावणीमध्ये 8-10 लोक हे छावणी चालक आहेत. तर अध्यक्ष महोदय, मला यामध्ये असं म्हणायचं आहे की आज परिस्थिती अशी आलेली आहे त्यांच्यावर, घरात लग्न आहे परंतु त्या ठिकाणी त्या मुक्या जनावराला त्यांनी सांभाळल्या असताना सुद्धा त्या ठिकाणी घरातल्या लग्नाला त्यांना पैसे अपुरे आहेत, घरात एखादा पेशंट आहे, शैक्षणिक खर्च आहेत, मुलांचा आहेत. पण अशा परिस्थितीत सुद्धा मोठ्या अडचणीत हे चारा छावणी चालक आलेले आहेत आणि आता अध्यक्ष महोदय त्यांना आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, मला आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक प्रश्न करायचा आहे की या चारा छावणी चालकांना या ठिकाणी आज त्यांना जे एवढ्या दिवस पेंडिंग राहिलं हे कुठल्या अधिकाऱ्यामुळे राहिलं आणि कशामुळे राहिलं आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार आणि शिवाय या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून आपण परावृत्त करणार का, ही माझे मंत्री महोदयांना प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की हे अधिवेशन संपण्याच्या आत या चारा छावणीच्या चालकांना आपण पेमेंट अदा करणार का. अध्यक्ष महोदय, मान्य सदस्यांनी विचारल्यानुसार सांगोला तालुक्यातल्या 149 आणि मंगळवेढा तालुक्यातल्या 61
आणि मग मोहोळ आणि पंढरपूर या तालुक्यातल्या 7 व 6 ह्या चारा छावण्या त्या काळी सुरू होत्या. मी मगाशीच उत्तर दिलं की 33,44,44,99,229 रुपये या संदर्भातलं अंतिम देय जे आहे ते आता निश्चित झालेलं आहे आणि आता या संदर्भातला निर्णय हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. या संदर्भातला जो अहवाल, सुधारित अहवाल जो राज्य शासनाकडे आला, आता तो राज्य कार्यकारी समितीकडे सादर झालेला आहे आणि या संदर्भामध्ये मी मगाच्याच उत्तरामध्ये सांगितलं की या संदर्भामध्ये आजच आम्ही मुख्य सचिवांना या संदर्भातले निर्देश देत आहोत आणि जो प्रश्न गेले 5-6 वर्ष हा जो प्रलंबित होता तो निश्चितपणानं आम्ही मार्गी लावत आहोत. सन्माननीय सदस्य सुभाष देशमुख. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सविस्तर ह्या चारा छावणीचा प्रवास सांगितला. चारा छावण्या 18-19 पासून सुरू आहेत आणि 18-19 पासून चारा छावणीचे काही देयकं राहिलेली खूप सुंदर प्रवास सांगितला. सकाळीच आमचे सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या बाबतीत थोडीशी तळमळ दाखवा. चहा प्यायला बरा वाटतो पण जनावर सांभाळायला नको वाटतात. जनावर सांभाळायचे पैसे द्यायचे म्हणजे अंगावर काटा येतो. 6 वर्ष प्रवास झाल्याच आहे. 6 वर्षामध्ये म्हणजे उपसमिती, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मंत्रिमंडळाची बैठक, मंत्रिमंडळाचा निर्णय आणि आज सुद्धा माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं मुख्य सचिवांना सूचना देतो. परंतु माननीय सदस्य समाधान अवतडे असतील, आमचे देशमुख साहेब असतील, यांनी सक्त म्हणले अधिवेशन होण्याच्या अगोदर हे पैसे वितरित व्हावे. 6 वर्ष झालं ते थांबलेले आहेत. आत्महत्या करायची पाळी त्यांच्यावरती आलेली आहे आणि म्हणून माझी सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे, हा जो 6 वर्षाचा प्रवास आहे कशामुळे झाला, कुणाच्या तक्रारीमुळे झाला. जर त्या तक्रारीत तथ्य नव्हतं तर मग त्या तक्रारकर्त्यावरती काय कारवाई करणार का? आणि अधिकाऱ्यांनी जो विलंब लावलेला आहे 6 वर्ष, समित्या, उपसमित्या, ह्याच्यावर कठोर कारवाई होणार का? माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारल्याप्रमाणे या संदर्भामध्ये जो विलंब झाला, जर जाणीवपूर्वक कोणत्या अधिकाऱ्यानं जर विलंब केला असेल तर याची तपासणी करून त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई आम्ही निश्चितपणानं करू. आणि आता त्यांनी दुसरा प्रश्न सुरुवातीला विचारला की या संदर्भामध्ये आपण अधिवेशन संपण्यापूर्वी हे चारा छावण्यांचे पैसे मिळणार का? तर आजच्या निर्देशाप्रमाणे निश्चितपणानं ताबडतोब हे पैसे संबंधित शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग या निमित्तानं मोकळा होईल, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. नाही, तक्रार झाली म्हणजे तक्रारी आता काही संबंधित कलेक्टर, तत्कालीन कलेक्टर होते, त्यांनी त्या चारा छावण्यांना भेट दिली. त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या, काही जनावरं त्यांना तिथं आढळली नाहीत, त्यामुळे त्यांनी काही पैसे परत शासनाला परत पाठवले. अशा काही गोष्टी झाल्यामुळं या संदर्भातला विलंब हा निश्चित झालेला आहे. परंतु आता हे होणारा विलंब किंवा असणाऱ्या त्रुटी या दूर करून आता लवकरात लवकर त्या संदर्भातले निर्देश आम्ही दिलेले आहेत. सन्माननीय सदस्य नाना. अध्यक्ष महाराज, बाबासाहेब देशमुख आमचे सन्माननीय सदस्यांनी जी लक्षवेधी या ठिकाणी आणली, 2019 ते आता 2024 एक मोठा कालावधी चारा छावण्यांच्या पैशांच्या बाबतचा हा इश्यू आहे. अध्यक्ष महाराज, आपण या वर्षाला तर अध्यक्ष महाराज ग्लोबल वॉर्मिंगचं जे अलर्ट आलेलं आहे ते एप्रिल महिन्यापासून अध्यक्ष महाराज कधी नव्हे एवढा कडक उन्हाळा आपल्याला त्याच्या पुढे जावं लागणार आहे. आणि त्याच्यामुळे सुधीर भाऊ, आता आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगचं अलर्ट आलेलं आहे. एप्रिल महिन्यापासून कडक उन्हाळा जो कधी आपण पाहिला नाही आपल्या आयुष्यात,
तो जून पर्यंत चालेल अशा पद्धतीचं अलर्ट आलेला आहे. अध्यक्ष महाराज, शेतकरी आपले जनावर वाचवण्यासाठी जे काही सरकारच्या योजना येतात त्याच्या माध्यमातून शेतकरी हा प्रयत्न करतो. पिण्याचं पाणी असेल, चारा असेल, या वर्षीचं अलर्ट तर आपल्याला तर आता तुम्हाला पण तुमच्या विभागाकडे ही माहिती आली असेल यावेळच्या अलर्टची. तर शासनाची नेमकी तयारी, कारण की आता चंद्रपूर, सुधीर भाऊ चंद्रपूरचे त्याचे 2 संच बंद पडले. लाईटचा प्रॉब्लेम सुरू झाला. 11,000 मेगावॉट विद्युत आपल्याला फेब्रुवारी 15 पर्यंतच कमी पडत होती. आता तर अजून डिमांड वाढली, उन्हाचे चटके लागायला लागले. आणि अशा या परिस्थितीमध्ये पंपाला लाईट नाही, तुम्हाला शेतीला चारा पण उपलब्ध होणार नाही. तर सरकारचं या सगळ्या येणाऱ्या संकटासाठी सरकारजवळ नेमकं, कारण की आता आमच्या देशमुख साहेबांनी जी भूमिका मांडली ही सगळं आपल्याला जुनच आहे हे काळ. पण आता आपण भविष्यात आपल्या समोर जे संकट येणार आहेत, पिण्याचं पाणी आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न राहणार आहे, चाऱ्याचा प्रश्न राहणार आहे, शेतीची उभं पिकं वाळायला लागली आतापासून. आम्ही लाईट देऊ शकत नाहीये, 8 तास देतात शेतकऱ्यांना लाईट, ते पण मिळत नाही आता. अशी परिस्थिती आहे. म्हणून सरकारचं आता हे तर तुम्ही निपटवताय, तुम्ही सांगितलं आता, पण आता येणाऱ्या संकटावर सरकारचं नेमकं उपाययोजना काय राहणार आहे ते सांगितलं तर राज्यातल्या जनतेला, म्हणजे शेतकऱ्याला, विशेष करून ग्रामीण भागाच्या लोकांना या सगळ्या गोष्टीला आपण आश्वस्त करू शकू काय, असंही मी आपल्याला या प्रश्नाच्या माध्यमातून, या लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करतोय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले साहेबांनी एकूणच असणाऱ्या उन्हाळ्याची वाढत असणारी तीव्रता आणि त्या अनुषंगानं येणारे प्रश्न, संकट या संदर्भामध्ये या ठिकाणी भीती व्यक्त केली. परंतु मी त्यांना निश्चितपणानं सांगू इच्छितो की जे दरवर्षी आपण ज्या उन्हाळा जेव्हापासून सुरू होतो त्यावेळेला आपण ज्या उपाययोजना किंवा संबंधित आदेश आपण कलेक्टरना त्या ठिकाणी देतो शासनाच्या वतीने, की बाबा कुठली गावं संभाव्य टंचाईमध्ये येऊ शकतात, त्या अनुषंगानं कुठल्या कुठल्या उपाययोजना आपल्याला त्या त्या भागामध्ये, त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करणं आपल्याला आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देत असतो आणि मग त्यांचे प्रस्ताव शासनाला, विभागाला सादर झाले की मग त्याला अनुसरून आपण त्या संदर्भातली पुढील कारवाई ही निश्चितपणानं त्या ठिकाणी करत असतो. तर या अनुषंगानं आता आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना विभागाच्या वतीनं सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आता आगामी येणारा उन्हाळा आणि त्याला लागणाऱ्या उपाययोजना या संदर्भामध्ये निश्चितपणानं आपण कारवाई करतोय. मुक्या जनावरांना त्या चारा छावणी चालकांनी पैसे कर्जानी काढून स्वतःच्या कुटुंबातल्या माता भगिनींचे दागदागिने गहाण ठेवून मुक्या जनावरांना जीवनदान द्यायचं पुण्याचं काम केलेलं आहे. आज मंत्री महोदयांनी सांगितलं की या अधिवेशनाच्या काळाच्या आत संपण्या अगोदर आपण त्या चारा छावणी चालकांना अनुदान, प्रलंबित अनुदान देणार आहोत. याबद्दल आपलं अभिनंदन करतो. पण माझा उपप्रश्न असा होता की 6 वर्षापासून हे अनुदान प्रलंबित आहे. त्या चारा छावणी चालकांनी कर्ज घेतलं, दागदागिने गहाण ठेवले. माझ्या तालुक्यातल्या 146 चारा छावणी चालकांपैकी त्या घेतलेल्या कर्जाच्या टेन्शनमुळे 2 चारा छावणी चालकांचा मृत्यू झालेला आहे, टेन्शनमुळे, हार्ट अटॅकमुळे. तर त्या चारा छावणी चालकांना 6 वर्षाचं प्रलंबित अनुदान हे व्याजासकट आपण देणार का? सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी, देशमुख साहेबांनी जे व्याजासह देणी देण्याच्या संदर्भात जो प्रश्न विचारलाय
मुळामध्ये शासकीय देणी ही व्याजासह देण्याची तरतूदच नाहीये. त्यामुळं आपण हे सदर देणी व्याजासह देऊ शकत नाही. सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ. त्यांच्या एका वाक्यावर आक्षेप आहे. पाहिजे असेल तर मी एक कागद देतो आत्ता, की सरकारची देणी व्याजासकट देण्याचा अधिकार नाही. चंद्रपूरच्या एका केसमध्ये 2.5 कोटी द्यायचं होतं, 513 कोटी दिले. मी पुढच्या याच्यात मांडेल तो विषय. आणि तुम्ही म्हणता की म्हणजे तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला 2.5 कोटीचे 513 कोटी रुपये देऊ शकता आणि शेतकऱ्यांना व्याज देऊ शकत नाही. मी अध्यक्ष महाराज तुम्हाला कागद देतो सरकारचा, म्हणून उत्तर दुरुस्त करा, अन्यथा मंत्री महोदयावर मी हक्कभंग आणि हे उत्तर दुरुस्त करा. पाहिजे असेल तर मी कागद देतो. अध्यक्ष महाराज ही टिप्पणी आहे सरकारची. हे 2.5 कोटीला चुकीच्या पद्धतीने कोर्टामध्ये केस गेली आणि 513 कोटी दिले आणि याच्यावर आक्षेप घेतला तरी 1-1.5 वर्ष झालं फाईल पेंडिंग आहे. कागद मी तुम्हाला देतो. म्हणून मंत्री महोदयांचं उत्तर दुरुस्त करा की देणी देता येत नाही म्हणजे काय, सरकारची देणी व्याजासकट का नाही द्यायची? मग शेतकऱ्यांची आहे म्हणून, गरिबांची आहे म्हणून, कॉन्ट्रॅक्टरचे 513 कोटी देता येतात? हे उत्तर चुकीचं आहे अध्यक्ष महाराज, अन्यथा चुकीच्या उत्तराबद्दल मग हक्कभंग टाकावं लागेल. ठीक आहे, तपासून दुरुस्त करण्यात येईल. शेवटी अभिजित पाटील. अध्यक्ष महोदय, चारा छावण्यांचा विषय हा खूप गंभीर झाला आमच्या इथे. पंढरपूर आणि मंगळवेढा सांगोला इथे 146 छावण्यांचे 22 कोटी 54 लाख रुपये पेंडिंग आहेत. आता सन्माननीय सदस्य देशमुख साहेबांनी जसं सांगितलं 2 लोकांचा जीव यात गेलाय आणि हे पैसे मिळण्यासाठी वारंवार त्यांच्या चौकशा, त्यांचे हे फेरे. आणि मंत्री महोदय, आपण जसा शब्द दिलाय की अधिवेशन संपायच्या आत त्यांना पैसे मिळावे आणि सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी देखील तो जो व्याजासह मांडलाय तो जर आपण कन्सिडर केला तर ह्या लोकांवरती खूप अन्याय झालाय. आणि ह्याच्यामध्ये महत्वाचं मंत्री महोदय, आपण थोडी वेगळ्या पद्धतीने जर चौकशी केली तर ह्याच्यामध्ये काही आर्थी राजकारण झालंय की तू ह्याचा प्रचार केला का, तू त्याचा प्रचार केला का, अशामध्ये ही बिलं तटली होती आणि ह्याला 5 वर्षे गेली ती. आणि आता ह्याला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं बघितलं जातंय. मग जिल्हाधिकारी महोदयांची कमिटी, ह्याची कमिटी, ह्या कमिट्या करण्यामध्येच ह्या माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आज साहेब त्यांनी सांगोल्याच्या तहसील ऑफिसमध्ये जनावरं घेऊन 2-2.5 महिने त्या ठिकाणी आंदोलन केलं, वेगवेगळ्या पद्धतीनं झालं, परंतु त्याला न्याय मिळाला नाही. आज आपण सभागृहामध्ये याच्यावरती उत्तर देत असताना मात्र हे पैसे नक्की मिळणार का एवढं आपण सांगावं. उत्तर मी पूर्वीच दिलेलं आहे, परंतु विलंब का झाला या संदर्भामध्ये सुद्धा तपासून योग्य म्हणजे निश्चितपणानं कार्यवाही केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 8. लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, ही जी काही बीडची तुमच्या अध्यक्ष महोदय, केवळ एका पतसंस्थेचं नाव त्याच्यामध्ये होतं, बाकीची लक्षवेधी माझी पूर्णपणे याच्यातून वगळण्यात आलेली आहे आणि फक्त एका पतसंस्थेचा पुरती ही लक्षवेधी मर्यादित नाही. मी लक्षवेधी देताना ज्ञानराजा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह लिमिटेड, मराठवाडा अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह, मुक्ताई अर्बन कोऑपरेटिव्ह, हिंदवी स्वराज्य कोऑपरेटिव्ह, सामाजिक परिवर्तन नागरी पतसंस्था, जनकल्याण पतसंस्था आणि राजस्थानी पतसंस्था इतक्याबद्दल ही लक्षवेधी दिली होती. तर एकत्रित केल्यामुळं फक्त एका पतसंस्थेबद्दल हे उत्तर आलेलं आहे. तर बाकीच्या पतसंस्थेबद्दलचं उत्तर का येणार नाही, म्हणजे का दिलं नाही, हा माझा आक्षेप आहे. सन्माननीय सदस्यांना एकदा मांडू द्या. ते मांडलेलं त्याने, ते मांडतील, पण मी विचारतोय ना, आता आधीच आक्षेप घेतोय ना,
मंत्री महोदय उत्तर देतील त्याचं. एकत्रित केलंय ते तुमच्या म्हणजे विधानसभेमध्ये एकत्रित करण्यात आलेली आहे. प्रकाशराव सोळंके आणि बबनराव लोणीकर यांनी मांडलेली लक्षवेधी ही लागलेली आहे, परंतु जर का ह्या ठिकाणी सोळंके साहेबांचं काही ऑब्जेक्शन असेल की त्यांनी मांडलेले मुद्दे याच्यामध्ये इन्क्लूड झाले नाही, तर विभागाकडून तसे मुद्दे घेऊन पुन्हा त्या ठिकाणी मांडण्यात येईल त्यांचे. अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड या संस्थेनं 6 लाख लोकांची फसवणूक केलेली आहे. 6 लाख लोकांची. बीड जिल्ह्यात त्याचं हेड ऑफिस आहे. मराठवाड्यातल्या जालना, संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड आणि संपूर्ण महाराष्ट्रात या बँकेच्या शाखा आहेत. आणि ज्या गरीब लोकांनी बँकेमध्ये विश्वासानं पैसे ठेवले, कोणाला मुलीचं लग्न करायचं असेल, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, भविष्यामध्ये हे पैसे आपल्या संसाराला उपयोगी यावे म्हणून 6 लाख लोकांनी महाराष्ट्रातल्या या ज्ञानराजा मल्टीस्टेट सोसायटीमध्ये पैसे ठेवले. अध्यक्ष महोदय, हे पैसे ठेवले, मात्र यामध्ये चुकीचं कर्ज वाटप झालं. लोकांच्या ठेवी घेतल्या, चुकीचं वाटप झालं आणि हे पैसे आता बुडतील का काय? जिल्ह्यात याचे मोर्चे निघाले आहेत. जालना जिल्ह्यात सकाळी उठल्याबरोबर 100-200 लोक आमदारांच्या घरावर येतात. आमच्या पैशाचं काय होईल? सरकार म्हणून माझा प्रश्न आहे की सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांच्या मालकीच्या 238 प्रॉपर्टी आहेत. एकूण 3,715 कोटी 58,72,633 कोटी रुपये लोकांचे अडकलेत. 3,000 कोटी म्हणजे एवढी मोठी रक्कम आहे. याच्यामध्ये काही अध्यक्ष महोदय धाडी पडलेले आहेत. ईडीनं आतापर्यंत त्यांची जी काही संपत्ती जप्त केलेली आहे, एकूण 1,433 कोटी 48 लाख रुपयाची संपत्ती जप्त केलेली आहे. मुंबईमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुमारे 95 कोटीची संपत्ती जप्त केलेली आहे. अध्यक्ष महोदय, या पतसंस्थेनं घोटाळा केला, हे सगळे जेलमध्ये गेले. यांना काय फाशीची शिक्षा होईल? शिक्षा काय होईल हा प्रश्न नाहीये. माझा सरकारला प्रश्न आहे, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ज्या 6 लाख लोकांनी 3,000 कोटी रुपये या पतसंस्थेत ठेवलेले आहेत, ईडीनं जे पैसे किंवा जी संपत्ती जप्त केलेली आहे, यामधून मुलीच्या लग्नासाठी ज्या गरीब लोकांनी या पतसंस्थेत पैसे ठेवले, विधवा महिलांनी या पतसंस्थेत पैसे ठेवले, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर पैसे ठेवले आणि संपूर्ण राज्यभरामध्ये या बीडचा डंका वाजतोय राज्यामध्ये. आणि आता हे एवढं मोठं प्रकरण आहे 3,000 कोटीचं. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना आणि राज्य सरकारला आपल्या मार्फत माझी विनंती आहे की या शेतकऱ्यांचे पैसे, गरिबांचे पैसे, कष्टकऱ्यांचे पैसे देण्याच्या संदर्भात जी मालमत्ता जप्त केलेली आहे, ते पैसे त्या ठेवी ठेवणाऱ्या लोकांचे सरकार किती महिन्यात, किती दिवसात पैसे परत करणार आहे? सभागृहाचे वरिष्ठ सदस्य सन्मान्य बबनराव लोणीकर यांनी अतिशय संवेदनशील विषय या सभागृहामध्ये या ठिकाणी मांडलेला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही संस्था मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट 2002 अंतर्गत नोंदणीकृत झालेली असून बहुराज्य सहकारी पतसंस्था असून त्याचं हेडक्वार्टर बीड या ठिकाणी आहे. परंतु या ठिकाणी सदर संस्था केंद्रीय निबंधक सहकारी संस्था भारत सरकार नवी दिल्ली यांच्या अधिकार व नियंत्रित कक्षेत येते. बहुराज्य सहकारी संस्थेबाबत राज्य शासनान कोणते अधिकार या ठिकाणी नाहीत. तरी देखील मान्य बबनराव लोणीकर यांनी याच्या आधी देखील या संदर्भात लक्षवेधी मांडली होती आणि त्यांनी या सभागृहाला बरीचशी खरी ही माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे.
त्याच्यामुळे याची दखल केंद्र सरकारनं देखील त्या ठिकाणी घेतली आणि दखल घेऊन उपायुक्त सहकार केंद्रीय निबंधक सहकारी संस्था नवी दिल्ली यांनी या ठिकाणी ह्या ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीची चौकशी करण्याकरता विभागीय सहनिबंधक लातूर, जिल्हा उपनिबंधक बीड, जिल्हा विशेष लेखापरीक्षक बीड, सहाय्यक निबंधक बीड यांच्या पथकाची नियुक्ती करून त्या ठिकाणी सखोल चौकशी केली. ह्या संचालकांवर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केले, अध्यक्षांवर गुन्हे दाखल केले आणि याच्यानंतर बरीचशी प्रॉपर्टी देखील त्यांची त्या ठिकाणी सीज केली. परंतु या ठिकाणी अडकलेले पैसे लक्षात घेता या ठिकाणी शेतकऱ्यांचे, गोरगरीब लोकांचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये राहून टप्प्याटप्प्यानं ह्या सर्व शेतकऱ्यांचे, गोरगरीब लोकांचे पैसे निश्चित त्या ठिकाणी वापस करण्यात येईल. सन्माननीय सदस्य अर्जुनजी खोतकर. माननीय अध्यक्ष महोदय, जे ईडीनं पैसे जप्त केलेले आहेत, मालमत्ता जप्त केलेली आहे, बीड, छत्रपती संभाजीनगर या पतसंस्थेनं पुण्याच्या शाखेमधून 95 कोटी रुपये जप्त केलेले आहेत. ईडीने ज्ञानराजा मल्टीस्टेट चेअरमन सुरेश कुटे यांची स्थावर जंगल मालमत्ता जप्त केली आहे. या मालमत्तेची किंमत 1433 कोटी 48 लक्ष एवढी आहे. आता जे काही 1000 कोटी रुपये जमा झालेले आहेत, मागच्या 2 अधिवेशनामध्ये मी हा विषय मांडला की जिल्ह्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होतोय. आमच्या जिल्ह्यात पोलीस स्टेशनला, प्रत्येक पोलीस स्टेशनला तक्रारी झालेल्या आहेत, कलेक्टरच्या कार्यालयावर मोर्चे निघालेले आहेत, आंदोलनं चालू आहेत. गोरगरीब लोकांवर, कष्टकऱ्यांवर, शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. आता पहिला टप्पा जो काही आहे, जी मालमत्ता जप्त केलेली आहे त्याचा लिलाव करणं आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे किती दिवसात सरकार देईल हा माझा प्रश्न आहे. प्रत्येक अधिवेशनात लक्षवेधीवर चर्चा, प्रश्न तेच आणि उत्तर तेच, म्हणजे तेच प्रश्न आणि तेच उत्तर. असं न करता 3000 कोटी रुपयाच्या ज्या ठेवी आहेत, महाराष्ट्रातल्या 6 लाख लोकांना फसवलेलं आहे. या कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबाला अटक झालेली आहे. सरकारनं त्याची दखल घेतलेली आहे. ही गोष्ट खरी आहे. मात्र शेतकऱ्यांच्या आणि गोरगरीब लोकांच्या मुलीची लग्न किती दिवस तुम्ही थांबवणार आहात? मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न काय? एक रुपया दमडी करून या लोकांनी या पतसंस्थेमध्ये पैसा ठेवलेला आहे. महाराष्ट्र सरकारनं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुढाकार घेऊन 1000 कोटी रुपयाची जी मालमत्ता जप्त केली, तातडीनं तिचा लिलाव करून ते पैसे ज्यांनी ठेवी ठेवलेले आहेत हे सगळे गरीब आहेत आणि हे पैसे देण्याच्या संदर्भात सरकारने गंभीर विचार करावा. या संदर्भात आपल्या मार्फत माझी सरकारला विनंती आहे आणि विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की या गरीब लोकांचे पैसे मिळाले पाहिजेत. त्यासाठी पुढाकार घ्यावा. नसता राज्याला अधिकार नाही, केंद्र काहीतरी करील, हे लोक आत्महत्या करतील आणि आत्महत्या होऊ नये यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्या मार्फत माझी विनंती आहे. तसं मी मुख्यमंत्री महोदयांना आज पत्र सुद्धा देणार आहे. धन्यवाद. सभागृहात ज्या पद्धतीनं सन्माननीय बबनरावजी आपल्या पोटतिडकीनं प्रश्न मांडत आहे ते साहजिक आहे. परंतु मी आधीच सांगितल्याप्रमाणे सदर संस्था केंद्रीय निबंधक सहकारी संस्था भारत सरकार नवी दिल्ली यांच्या अधिकार व नियंत्रण कक्षेत येते. याच्यावर पूर्णपणे नियंत्रण हे केंद्र सरकारचं आहे. परंतु तरी देखील बबनरावजी आपण प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेस ज्या पोटतिडकीनं हा प्रश्न मांडता आणि हा सर्व अडकलेला पैसा गोरगरीब लोकांचा, शेतकऱ्यांचा आहे. त्याच्यामुळं आपल्या राज्य सरकारनं देखील ह्या ठिकाणी सदर संस्थांच्या कामकाजावर प्रभावीपणे नियंत्रण ठेवणे शक्य व्हावे म्हणून केंद्रीय निबंधक सहकारी संस्था भारत सरकार यांच्या कार्यालयाचे एक प्रादेशिक कार्यालय महाराष्ट्र राज्य स्थापन करण्यात यावी या पद्धतीची विनंती आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं राज्य शासनाच्या वतीनं केंद्रीय सचिव सहकार यांना पुणे येथे केंद्रीय निबंधक यांचे कार्यालय सुरू करण्याबाबत 9/9/2024 रोजी पत्रान्वये कळवलेलं आहे. आपण जे या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी त्यांची प्रॉपर्टी ईडीने सीज केली आहे,
तर आपल्या भावना लक्षात घेतात मी स्वतः देखील मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात विनंती करेन आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून केंद्र सरकारसोबत समन्वय साधून, कारण केंद्रात सहकार आणि गृह हे एकच आपले नेते यांच्याकडे हे खातं आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे तुमच्या भावनेची दखल घेऊन त्यांच्यासोबत संपर्क साधून लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांना आणि पैसे अडकलेल्या गोरगरीब लोकांना कसा न्याय देता येईल याचा प्रयत्न केला जाईल. सन्माननीय सदाशिव खोतकरजी. आणि अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टीस्टेट यांनी संपूर्ण मराठवाडा व्यापून टाकलेला आहे. अध्यक्ष महोदय, जालना, बीड आणि या संपूर्ण भागामध्ये लाखो गरीब लोकांचा हा पैसा जास्तीचं आमिष, व्याजाचं आमिष देऊन या ठिकाणी हा पैसा जमा केला गेला. माननीय बबनरावने अत्यंत चांगल्या पद्धतीने हा विषय या ठिकाणी मांडलेला. अध्यक्ष महोदय, माझी स्पेसिफिक मंत्री महोदयाला 3 प्रश्न आहेत. सेंट्रल रजिस्ट्रार यांनी महाराष्ट्राला कोणत्या प्रकारचे वसुलीचे आदेश दिलेले आहेत? हा पहिला प्रश्न. पुन्हा एकदा सांगतो, सेंट्रल रजिस्ट्रारने महाराष्ट्राला कोणत्या प्रकारचे वसुलीचे आदेश दिलेले आहेत? हे दिले असतील तर मग ठेवीदारांच्या ठेवी आपण कधी परत करणार आहोत? संचालक मंडळांच्या प्रॉपर्टी आपण जप्त करण्याच्या संदर्भातली कारवाई सुरू केलेली आहे का? या सर्व लोकांवर एनपीडी ऍक्टच्या माध्यमातून गुन्हा दाखल केलेला आहे का? केलेला असेल तर ठीक आहे, नसेल केलेला तर एनपीडी ऍक्टच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल केला जाईल का? माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, मी याच्या आधीच देखील उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे की सदर संस्थेवर नियंत्रण हे केंद्र सरकारचं आहे आणि राज्य सरकारला देखील याच्यावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे किंवा किमान केंद्र सरकारचं कार्यालय ह्या ठिकाणी कार्यरत असलं पाहिजे. याच्याकरता राज्य सरकारनं त्या ठिकाणी केंद्राला विनंती केलेली आहे. बबनरावजींनी सांगितलं की त्या ठिकाणी केंद्र सरकारसोबत समन्वय साधून लवकरात लवकर मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केंद्र सरकारसोबत समन्वय साधून याच्यामध्ये अडकलेल्या लोकांचे पैसे कसे तात्काळ वापस करता येईल याच्याकरता आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपण जे म्हणतायत की एनपीडी ऍक्ट अंतर्गत, तर निश्चितपणे जर का ते कायद्याच्या याच्यात बसायचं तर आपण त्या ठिकाणी कारवाई करू. सन्माननीय सदस्य सोळंकेजी. राज्य सरकारला या संदर्भाने चौकशीचे आदेश दिले असं माननीय मंत्री महोदय सांगतात. तर सेंट्रल रजिस्ट्रारने महाराष्ट्र सरकारला कोणत्या प्रकारचे आदेश या कारवाईच्या संदर्भात दिलेले आहे असा माझा स्पष्ट असा प्रश्न आहे. या ठिकाणी केंद्रीय निबंधक सहकारी संस्था यांच्या उपायुक्तांनी त्या ठिकाणी औसा एक नेमला आहे. त्यांच्या दप्तराचा ताबा देखील त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी तपासून ठेवीदारांचे पैसे ज्या ज्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने वापस त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. सन्माननीय सदस्य सूर्यजी देसाई. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यमंत्री देवेंद्र भोयार साहेब उत्तर देत आहेत. पंकज भोयार साहेब हे उत्तर देत आहेत. हा जो प्रश्न बबनरावजी यांनी उपस्थित केलेला आहे हा खोतकर साहेब त्याच्यावरती बोलले. संपूर्ण मराठवाड्यामध्ये ही जी फसवणूक आहे अध्यक्ष महोदय, 5,000 कोटी रुपयांची फसवणूक आहे. जवळपास 16 लाख याचे लाभार्थी म्हणजे 16 लाख लोकांच्या ठेवी आहे. ही ज्ञानराधा एक झाली, जिजाऊ आहे, राजस्थानी मल्टी स्टेट आहे, आणखी एक स्टेट आहे. एमपीडीचं त्यांनी जो प्रश्न विचारला तर जिजाऊ मल्टी स्टेट वरती माझ्याच पत्रावरती आपण आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सही करून त्यांचा एमपीडीए झाला. बाकीचा आता राजस्थानीचा एमपीडीए राहिलाय, त्याच्यानंतर ही ज्ञानराजाचा सुद्धा राहिलेला आहे. माझी विनंती आपल्याला त्या राजस्थानीचे तर अजून फक्त चेअरमन एकटा पकडलाय जेलमध्ये घातलाय. 300 कोटीची फसवणूक आहे. बाकीचे संचालक सगळीकडे फिरतायत, त्यांचे व्यवसाय चालू आहेत, सगळं चालू आहे. या ज्ञानराधा मल्टी स्टेटमुळं
अध्यक्ष महोदय, संपूर्ण मराठवाड्यामध्ये 26 लोकांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या. 26. त्या 26 पैकी बीड मधली एक आत्महत्या आहे. त्या तरुण मुलानं 29 वर्ष वयाच्या मुलानं बिंदुसरा प्रकल्पामध्ये जाऊन बुडी घेऊन स्वतःचा जीव दिलाय. जालन्यामध्ये जीव दिले गेले, हिंगोलीमध्ये असाच प्रकार आहे, नांदेडमध्ये असाच प्रकार आहे. 8च्या 8 जिल्हे फसले गेलेले आहेत. याच्यात मराठवाड्यातला एकही जिल्हा राहिलेला नाही. फक्त एक पंढरपूरला एक शाखा आहे आणि एक पुण्याला शाखा आहे. बाकी सगळ्या शाखा आहे आमच्या मराठवाड्याला आहेत. आणि हा सुरेश कुठे हे यांचं वागणं तेलाचा धंदा होता. तेलाच्या धंद्यातून हे दुधाच्या धंद्यात गेला, दुधाच्या धंद्यातनं आणखी कोणत्या धंद्यात गेला. सुरेश कुटेच्या बायकोला पुढं 3 गाड्या आणि पाठीमागं 3 गाड्या म्हणजे प्रोटेक्शनसाठी होत्या. इतके शान मध्ये हे लोक वागले. मर्सेडीज गाड्या, लिजंडर, फजंडर, जे काय कोणत्या नवीन कंपन्या आहेत ज्या मला वाटतं या सभागृहातल्या सुद्धा काही लोकांनी त्या वापरल्या नसत्या ना अशा गाड्या वापरायचे. आणि ह्या लोकांनी फसवणूक इतकी भयानक केलेली आहे. मी पंकजींना विनंती करतो, पंकजी हा प्रश्न फार गंभीर आहे. याला केंद्रीय बोट काय दाखवलं जातं, जे बबनराव लोणीकर साहेब म्हणले तेच. कोणी काय म्हणतं याचं रजिस्ट्रेशन आमचं नाही, केंद्राचं आहे. मग ज्या वेळेस याच्या परवानगीला जाते त्यावेळेस राज्य सरकारच्या सहकार आयुक्ताची परवानगी एनओसी असल्याशिवाय आता केंद्र सरकार त्याला मान्यता देत नाही. सहकार आयुक्त आपला सहकार आयुक्त. मग आपली जबाबदारी आहे ही. हे थोडं तिडकं नाही. 3000 कोटी नाही, 3700 कोटी रुपयाची फसवणूक एकट्या आमच्या इथं एक या म्हणजे लोकांची ही झालेली आहे संघटना. सचिन उबाळे म्हणून त्याचा एक लहान मुलगा आहे तो, पण प्रयत्न करतोय. त्याच्याकडे जे कलेक्शन झालेले लोकांनी जे आणून दिलेले ते 3700 कोटी रुपये एकटा ज्ञानराजाचे आणि 1300 कोटी इतर शाखांचे, असे 5000 कोटी रुपये गेलेत. याच्या बाबतीमध्ये तातडीनं आपण आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय अमित शहा साहेब यांच्याशी बोलून, कारण हा प्रश्न तिथपर्यंत गेल्याशिवाय सुटणार नाही हे आम्हाला पण जाण आहे त्याची. कारण राज्य सरकार म्हणणार नाही की आम्ही पैसे भरतो यांचे, पण किमान यांच्या जे जप्त केलेले प्रॉपर्टीज आहेत ते तुम्हीच सांगताय किती जप्त केले आतापर्यंत, तुमच्या हाती किती पैसे आलेत, 1000 कोटी आलेत का? मग 1000 कोटी आले तर एक विनंती आहे ना आमची, पंकजी एक काम करा, त्यातले सगळ्यात लोवेस्ट जे ठेवीदार असतील, सगळ्यात लोवेस्ट 5000, 10000, 25000, 20000, ते बी त्याला बीड जिल्हा म्हणून नाही, पूर्ण मराठवाड्यातले जे कोणते असतील सगळ्यात कमी ठेवीदार जे आहेत ते 1000 कोटी लोकांना तर देऊन टाका ना. तेवढे पहिल्यांदा तेवढे पैसे देऊन टाका. आणि आपण आणि मुख्यमंत्री महोदय आणि मराठवाड्यातले आम्ही सगळेजण यायला तयार आहेत. या बाबतीमध्ये कुणी यायला तयार होणार नाही असं नाही. कारण यांच्या शाखा बंद पडताना जालना मधल्या मंठा आणि परतूर मध्ये तर मला वाटतं यांना झोडून शाखा बंद केलेल्या आहेत लोकांनी बदडून. पण ते आता खालच्या कर्मचाऱ्यांना बदडून हे करून काय होणार? काठ्यानं मारलं, काही जणांवरती गुन्हे सुद्धा दाखल झाले. हा फार म्हणजे विचित्र प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आपण हे पहिले 1000 कोटी जर गोळा झाले असतील तर ते लगेच रिलीज करून त्या शाखामधले सगळ्यात छोटे जे ठेवीदार आहेत त्यांना तेवढे 1000 कोटी देऊ. याच्यामुळं मुलीबाळींचे लग्न अडकले मंत्री महोदय, कुणाच्या संसाराचं सगळं उद्ध्वस्त झालेत, मुलाबाळांच्या फीस देता येणार. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा व्याजाच्या हव्यासापोटी किती व्याज द्यावा मंत्री महोदय? 23% व्याज देतो म्हणून फसवणूक केली गेली. 23%. आता 23% व्याज मिळतंय म्हणून इकडल्या बँकेतले काढायचे चालले ज्ञानराधा. आम्ही त्यावेळेस म्हणायचो अरे किधर चले, म्हणलं इकडं. मग आम्ही म्हणलं कशामुळे जातात? ते म्हणले हे रतन खत्रीच्या मटक्यापेक्षा सुद्धा भारी आहे. तिकडं जेवढा व्याज मिळत नाही तेवढा रेट मिळतोय. 23.8% आम्ही तुम्हाला व्याज देऊ, अशा प्रकारच्या वल्गना या लोकांनी केल्या.
माननीय मंत्री महोदय, ह्याची तेलाची फॅक्टरी गेली, याचं कोणतं दूध होतं, गुड मॉर्निंगची बी बॅड मॉर्निंग झाली, त्याचं वजवाटोळं झालं. परंतु माझी विनंती एकच आहे स्पेसिफिक, की पहिल्यांदा 1000 कोटी रुपये जे लोवेस्ट लोक असतील त्यांना आपण वाटण्यासाठी रिलीज करावं. माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलावं. तेवढे 1000 कोटी रुपये जरी झाले तरी यातला जवळजवळ 30% 40% भार कमी होईल आणि आपण लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून केंद्रीय रजिस्ट्रार आणि अमित शाह साहेब यांची लवकरात लवकर बैठक आपण कधी लावणार एवढं सांगा, म्हणजे हे ठेवीदार सगळे सुटतील. सभागृहातल्या सर्व वरिष्ठ सदस्यांच्या भावना लक्षात घेता हा विषय 2 विभागाशी निगडित आहे. एक म्हणजे सहकार विभाग, परंतु दुर्दैवानं मी आधी सांगितल्याप्रमाणे सदर जेवढ्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह संस्था आहे ह्या केंद्रीय रजिस्ट्रारच्या अंतर्गत त्या ठिकाणी येतात. तरी देखील ऐका माझं उत्तर ऐकून घ्या. असं असताना देखील तरी आपण निश्चितपणे राज्याकडून त्यांच्यासोबत समन्वय साधू. परंतु या संदर्भात ज्या ज्या तक्रारी त्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या असतील तर गृह विभाग देखील निश्चितपणे याच्यामध्ये इंटरफेअर करेल आणि सहकार विभाग, गृह विभाग यांची एकत्रित बैठक लावून संबंधित दोषीवर जी कारवाई करणं कायद्याच्या चौकटीत राहून करणं येणे शक्य आहे ते निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. आणि प्रत्येक व्यक्तीला आपण जे सांगितलं की 1000 कोटी रुपये जमा आहेत त्याची माहिती घेतल्या जाईल आणि त्याचं कसं वितरण त्या ठिकाणी ठेवीदारांना करायचं याच्याकरिता आपल्या सर्व सदस्यांचं मार्गदर्शन देखील घेण्यात येईल. आणि अधिवेशन संपायच्या आधी सोळंके साहेब या संदर्भात अर्जुनभाऊ खोतकर यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण मराठवाड्यामध्ये याची व्याप्ती आहे. एक संबंधित सर्व आमदारांची बैठक लावून आपले सर्वांची ह्या ठिकाणी मतं घेऊन त्या ठिकाणी एकत्रितपने करून सहकार विभाग, गृह विभाग यांची बैठक लावून आपण याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. सन्माननीय सदस्य सोळंके. अध्यक्ष महोदय, सरकारने जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की संस्थेमध्ये 2956 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत, कर्ज ऍडव्हान्सेस 3012.54 कोटी आहे. यात दीर्घ मुदतीचं कर्ज 2818 कोटी रुपये. कर्जाच्या रिका तपासणीसाठी उपलब्ध नाहीत. संस्थेचे थकीत कर्जाचे NPA मध्ये वर्गीकरण केलेलं नाही. संस्थेचा CD रेशो 101% आहे. संस्थेनी CRAR ची गणना केली जात नाही. त्यामुळं संस्थेची प्रत्यक्ष आर्थिक स्थिती स्पष्ट होत नाही. हे लेखी उत्तरात दिले अध्यक्ष महोदय. परंतु आता DDR जो सहकार विभागाचा अधिकारी आहे त्याला अवसायक म्हणून नेमलंय, तेव्हा हे केंद्राचं कायदा आहे हे ते हे सांगण्यापेक्षा नेमकी या संचालकांची मालमत्ता किती कोटी रुपयाची त्याची परिगणना अद्यापर्यंत का केली नाही जरा. आणि हो, गाड्या कुठे गेल्या त्या 8-8, 10-10 गाड्या त्याच्या बायकोला मागं पुढं काहीतरी फिरायला लागत होत्या, त्या कुठे गेल्या? ह्याचं आपण ही गोष्ट सिरियसली घ्या. DDRच अवसायक आहे, त्याच्या हातात आता सगळे कागदपत्र आहेत संस्थेचे. त्यामुळं नेमकी संचालकांची मालमत्ता किती कोटी रुपयाची याचा तपास केल्याशिवाय ठेवीदाराचे पैसे परत देता येणार नाहीत. ते जप्त करून तुम्हाला हे कारवाई करावी लागणार आहे. आणि 1000 कोटी कुठून आणलं अमाऊंट काही या उत्तरात तर कुठं दिसत नाही. तुमच्याकडे आहे बरोबर आहे, ती जप्त केलेली मालमत्ता असेल. हा, मग तेच मी म्हणतोय उत्तरात तर काही आलेलं नाही. ते उत्तरात यायला पाहिजे होतं ना. जी गोष्ट सन्माननीय लोणीकर साहेबांकडे जी माहिती आहे ती सरकारकडे नाही का? म्हणजे अधिकारी काहीतरी माहिती देतात आणि इथं उत्तर दिलं जातं, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं केंद्र सरकारचं कार्यालय इथं उघडून काहीच फायदा होणार नाही, फार काही फायदा होणार नाही त्याचा. सेंट्रल ह्याची दखलही घेत नाही. परंतु मला एवढं सांगायचं की DDR आता आपला अधिकारी असल्यामुळं ह्या DDRच्या हातात आता अवसायक म्हणून जे अधिकार आहेत त्याचा जर पुरेपूर उपयोग केला तर काही अंशी ठेवीदाराला न्याय मिळू शकतो. म्हणून आपण संस्थेची सद्यस्थिती, आर्थिक परिस्थिती नेमकी काय आहे आणि
संस्थेचे जे संचालक आहेत त्यांची मालमत्ता किती कोटीची आहे ही माहिती मंत्री महोदय या ठिकाणी देतील का? मान्य सदस्य प्रकाशराव सोळंके यांनी केल्याप्रमाणे मी याच्या आधीच सांगितलं की हा विषय दोन विभागाशी संबंधित आहे, एक सहकार विभाग आणि दुसरा गृह विभाग. मी आपल्याला तेच सांगितलं की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ह्या घटना घडल्या त्या जिल्ह्यातल्या सर्व आमदारांकडून एक वेळा विस्तृत तक्रारी घेऊन आणि अधिवेशन संपायच्या आधी आपण त्या संदर्भात दोन्ही विभागाची बैठक त्या ठिकाणी लावू आणि जी कारवाई शक्य आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी करू. आणि राहिलं दुसरं आकडेवारी, ह्या संदर्भामध्ये जशा जशा लोकांच्या नवीन नवीन तक्रारी येतात त्या पद्धतीने त्या ठिकाणी आकडेवारी बदलत राहते. कारण काही दिवसामध्ये काही तक्रारी येतात, त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये काही तक्रारी येतात. तरी निश्चित अशी आकडेवारी याच्यावर भरपूर अभ्यास मान्य बबनराव लोणीकर साहेब यांनी केला आहे. त्यांचं देखील मार्गदर्शन याच्यामध्ये घेण्यात येईल. दोघांना नाही, त्यांनी सांगितलं, अर्जुन खोतकर यांनी सांगितलं की पूर्ण मराठवाडामध्ये याची व्याप्ती आहे, तर सर्व संबंधित लोकप्रतिनिधी या ठिकाणी बोलविण्यात येईल आणि त्याच्यावर एकंदरीत एक समिती तयार करून आपण कारवाई करू, प्रस्तावित करू केंद्र सरकारकडे. सर्व सन्माननीय सदस्यांना मंत्री महोदयांनी सांगितलं सर्व आमदाराची बैठक या ठिकाणी लावायची. लोणीकर साहेब, महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरात त्यांनी राज्य सरकारकडे असलेली माहिती दिली. मात्र ईडीनं जे काही मालमत्ता जप्त केली, पैसे जप्त केले आणि हे ईडीकडे पैसे जप्त झालेले आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे या शाखेमधून 95 कोटी रुपये जप्त केलेले आहेत. ते पैसे ईडीकडे आहेत. त्याच्यामुळं केंद्रीय गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, माननीय मंत्री महोदय, राज्य सरकारनं केंद्रीय गृहमंत्र्याबरोबर याची चर्चा करून हे 3000 कोटी रुपये जे आहेत ते लोकांचे देण्याच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर त्याचा उपाय योजना करावा लागतील. दुसरा मुद्दा, दादानी जो प्रश्न उपस्थित केला की त्यांची मालमत्ता नेमकी 10,000 कोटीची आहे का 5,000 कोटीची आहे, त्याची मालमत्ता त्यांच्या कुटुंबाच्या नावावर जी आहे, आता जी जप्त झाली ती 95 कोटी पुणे आणि मुंबईच्या बँकेतून जप्त केलेत 95 कोटी आणि 1433 कोटी 48 लाख रुपये हे जप्त केलेली प्रॉपर्टी आहे. ही वेगळी आहे, 95 वेगळे आणि जप्त केलेली प्रॉपर्टी 1433 कोटी 48 लाख रुपये आहे. म्हणजे ही फक्त सुरेश कुटे आणि त्यांची पत्नी, त्यांचं कुटुंब, त्याच्या नावावरची प्रॉपर्टी आहे. पण यांनी जे काही वेगवेगळ्या नावावर प्रॉपर्टी घेतलेली आहे, जो आता उल्लेख झाला दादाने की 10 गाड्या बायकोच्या पाठीमागं, 10-5 गाड्या त्याच्या पाठीमागं, ही जी काही नातेवाईकांच्या नावावर प्रॉपर्टी आहे आणि हे सगळे 3000 कोटी रुपये आहेत लोकांचे, हे सगळे पैसे देण्याच्या संदर्भात महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या बरोबर बैठक करून केंद्रीय गृहमंत्र्यांशी चर्चा करून हे 3000 कोटी रुपये सुरेश कुटे, त्यांची पत्नी, त्यांचे नातेवाईक, त्यांचे इष्टमित्र यांच्या नावावर ह्या सगळ्या प्रॉपर्ट्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे व्यापक प्रकरण आहे, महाराष्ट्रभर याचे जाळंमुळं आहेत. ह्या सगळ्या प्रॉपर्टी जप्त कराव्या लागतील, संचालक मंडळाच्या प्रॉपर्टी जप्त कराव्या लागतील आणि लोकांचे पैसे देणं आवश्यक आहे. शिक्षा काय झालं हे महत्वाचं नाही. उद्याही त्याला जर कोर्टानं फाशी दिली तर लोकांचं समाधान नाही. 6 लाख लोकांना फसवलंय. नाही, हे ज्ञानराजाचे 6 लाख येतं, बाकी तुम्ही म्हणता त्याच्या वेगळ्या संस्था आहेत तर ते वेगळे असतील. तर या संदर्भात माननीय अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत, माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत, एका खात्याचा प्रश्न नाही, त्यांनी उत्तरात सांगितलं हे खरं आहे. आणि या संदर्भातली माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावण्याच्या संदर्भात आपण सगळे मिळून प्रयत्न करूया आणि लोकांचे पैसे देण्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे.
महोदयांनी सांगितलेलं की असं सविस्तर बैठक वाटत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेने बैठक घेऊ, कारण हा विषय नाही ऐका जरा ऐका गंमत नका घेऊ. आमच्याकडे BHR बँक 1,000 कोटी रुपये, माझ्या गावचीच बँक बुडाली 1,000 कोटी रुपयामध्ये, बायची रायसोनी बँक गुलाब, तुम्हाला माहिती आहे. हा विषय, याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि खरं आहे तिथे विषय सुटाले. 9 वर्ष सगळे डायरेक्टर जेलमध्ये राहिले. किती? 9 वर्ष. आत्ता बाहेर आले मागच्या 2 महिन्यामध्ये सगळे, त्यातले 3 आतच बनवून गेले. काही होत नाही त्यातून, पण त्यातून काही आउटपुट करत असेल, लोकांना खरं त्याचं काही परत द्यायचे असतील पैसे, त्याचं समाधान करत असेल तर या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या देखील एक बैठक घेऊ. संबंधित अधिकारी राहतील, मंत्री राहतील, तुम्ही या आणि यात काय करता येईल. इथे किती तास बोललो आपण, तर यातून काही तोडगं निघणार नाही मला माहिती आहे, कारण आम्ही खूप फिरलो या बँकेसाठी, आमच्या पतसंस्थेसाठी. मला वाटती मल्टी स्टेट बँक होती आमची ती. म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये एक सविस्तर बैठकच आपण घेऊ आणि त्यातूनच काहीतरी आपल्याला तोडगा काढता येईल. लगेच घेऊ, अधिवेशन काळातच घेऊ वाटल्यास, असं काहीतरी करते. पुढचा प्रश्न, खूप वेळ झाला, तर किती वेळ घेणार आपण? पुढचा घ्या. सन्माननीय मंत्री महोदयाने या ठिकाणी बैठक लावण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिले. सन्माननीय सदस्य बबनराव लोणीकर, सन्माननीय सदस्य सुभाषराव देशमुख, सन्माननीय सदस्य सुरेशजी धस, सन्माननीय सदस्य संतोषजी दानवे, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ, सन्माननीय सदस्य प्रकाशदास सोळंके, सन्माननीय सदस्य पंडितजी, या सर्वांची एकत्रित बैठक लावण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय. घोषणा विधानसभा कामकाज सल्लागार समितीच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या बैठकीत शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सभागृहाची बैठक घेण्याबाबत तसेच उक्त बैठकीत जागतिक महिला दिनाचे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दी वर्षाचे औचित्य साधून महिलांच्या शाश्वत विकासाचे उद्दिष्टे व महिला सक्षमीकरण या विषयावर सभागृहात चर्चा आयोजित करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. तथापि आज रोजी माननीय अध्यक्षाच्या दालनात सर्व गटनेत्याच्या झालेल्या बैठकीत विचारविनिमय करून शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सभागृहाचे कामकाज न घेता उक्त दिवशी दर्शनात आलेल्या वर उल्लेखित प्रस्ताव उद्या शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी घेण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सभागृहाची बैठक होणार नाही. सन 2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान. पहिला दिवस. हे वाचायचं पूर्ण. कामकाज उद्या होणार आहे असं सांगितलं, पण उद्याचं जे कामकाज अशासकीय आहे ते होणार की नाही? होईल ना, उद्याचं कामकाज होईल ना, कंटिन्यू होईल ना, सदर कामकाज होईल ना सर. शपथ? हो, शपथीनं सांगताय ना? हो सर. आता एक
सार्वजनिक बांधकाम विभाग, 2 सार्वजनिक आरोग्य विभाग आणि 3 महिला व बाल विकास विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्याचा तपशील व स्वीकृत कपात सूचीची यादी सदस्यांना टपाल खानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना व न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनेचे उत्तर माननीय मंत्री महोदयाच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कुणी कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. प्रत्येक सदस्याचे भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग त्याचबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक याचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबीपुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल. सन्माननीय सदस्य सुनीलजी प्रभू. अध्यक्ष महोदय, कसा बसलाय? सार्वजनिक आरोग्य अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025-24-25च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. मागणी क्रमांक R1 मुख्य लेखा शीर्षक 2210 भाग क्रमांक 114 दत्त मागणी 5000 पृष्ठ क्रमांक 92. अध्यक्ष महोदय, राज्यातील विविध आरोग्य संस्थांना कंत्राटी व वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानधन व अन्य कंत्राटी सेवावरील खर्च. अध्यक्ष महोदय, कसा बसला? चालू आहे. कसा बसला? अध्यक्ष महोदय, मुंबईतील जोगेश्वरी येथील महानगरपालिका ट्रॉमा केअर रुग्णालयातील दुसऱ्या कसा बसला? फोन घेतो. सन्माननीय सदस्य नानाभाऊ. अध्यक्ष महाराज, 2024-2025च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक महिला बाल कल्याण विभाग. अध्यक्ष महाराज, या महत्वपूर्ण विभागावर चर्चा करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचं महाराज कोण नोंद घेते? कोण आहे? शाळा भरलेली आहे मंत्र्यांची. मंत्री महोदय, त्या सन्माननीय मंत्री गिरीश महाजनला बाहेर काढा. अध्यक्ष महाराज, त्याला नाशिकचा पालकमंत्री करत नाही ना तुम्ही. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रातली परिस्थिती आपण पाहिली तर अध्यक्ष महाराज, रस्त्यांना सगळीकडे गड्डे पडलेले आहेत. गड्ड्यांचे रस्ते महाराष्ट्रात उभे झालेले आहेत. एकीकडे कॉन्ट्रॅक्टरचे हजारो कोटीचे पेमेंट केले गेले नाहीत म्हणून ते संपावर चाललेले आहेत. अध्यक्ष महाराज, मोठ्या प्रमाणात राज्य सरकार कर्ज घेते. ओव्हरड्राफ्ट हे सरकार करत आहे. कर्मचाऱ्याचे पगार करायसाठी ओव्हरड्राफ्ट लागत आहे. राज्य डबघाईच गेलेलं आहे. 2 लाख कोटीच्या वर राज्याचं
म्हणजे 10 लाख कोटीच्या वरचं कर्ज सरकारने घेतलं, पण त्याची मर्यादा जी होती 2 लाख कोटीची ती पण आता संपलेली आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र हे विकासाचं राज्य असं या राज्याची गणना होत होती, पण महायुतीच्या सरकारमध्ये या राज्यात खड्ड्यांचं साम्राज्य यांचा जाहीरनामा पण वाचला. अध्यक्ष महाराज यांनी सांगितलं की आता आम्ही राज्यामधले सगळे पांदन रस्ते जे आहेत ते रस्ते सुद्धा आम्ही सिमेंटकरण करू अशा पद्धतीचं यांनी भूमिका मांडलेली होती. आता 10 तारखेला बजेट येत आहे राज्य सरकारचं, त्यावेळेस राज्य सरकार त्याच्यावर काय काय बजेटमध्ये प्रोव्हिजन करेल ते आम्ही पाहतोय. अध्यक्ष महाराज, जे काय आश्वासन यांनी दिलेले आहेत त्या आश्वासनाची पूर्तता काय करतं हे सरकार आम्हाला बजेटमध्ये खऱ्या अर्थाने या सरकारचा खरा आरसा, खरा चेहरा त्या आरशामध्ये दिसणार आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, नाशिक ते कुठे गेले, नाशिक ते म्हणतो आपलं भिवंडी ते नाशिक रस्ता जो आहे अध्यक्ष महाराज, या विधानसभेमध्ये अनेकदा त्याच्यावरची चर्चा झाली. मुंबई गोवा रस्त्याची या ठिकाणी विधानसभेमध्ये अनेकदा चर्चा झाली. अनेक विदर्भातल्या अनेक रस्त्यांची चर्चा होते. अध्यक्ष महाराज, रस्ते केले जातात पण रस्त्यावर काम होतंय, पैसे काढले जातात आहे, पण वस्तुस्थितीला तशी परिस्थिती नसते. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराने युक्त असलेले सरकार या निमित्तानं लक्षात येत आहे. जनतेचे पैसे लुटायसाठी या सरकारला लोकांनी सत्तेमध्ये बसवलेलं का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि म्हणून या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काल आमचे सहकारी जयंत पाटलांनी तर आमचे राज्याचे अर्थमंत्री अजितदादांचं तर आभारच मानलेलं आहे. आम्ही पण आभार मानतो त्यांचं की एवढ्या कमी पैशाचं पहिल्यांदा त्यांच्या कारकिर्दीमध्ये पुरवणी मागण्या त्यांनी मागितलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, खरं तर हे राज्य आता बजेट 10 तारखेला आहे. मागच्या काळात आपण पाहिलं की बजेटच्या पहिले 75,000 कोटीच्या पुरवणी मागण्या मागितल्या होत्या. आखरी हा पैसा एवढा मोठा खर्च करून सुद्धा महाराष्ट्रामध्ये रस्ते अजूनही अद्यावत नाही. आणि ती परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण होण्याची कारण काय, त्याचं उत्तर माननीय बांधकाम विभागाचे मंत्री आहेत त्यांनी द्यावं. आणि महाराष्ट्रातले सगळे रस्ते आपण कसे चांगले करणार, त्याचं काय प्लॅनिंग आपलं आहे आणि ते प्लॅनिंग आपण कसं पूर्ण करणार आहे आणि ते किती दिवसात पूर्ण करणार आहे, त्या पद्धतीचा शब्द या महाराष्ट्राला आपण द्यावा असं मी बांधकाम मंत्री महोदयांना या ठिकाणी सांगतोय. आरोग्य विभागाचं तर खऱ्या अर्थानं 3-13 वाजले महाराष्ट्रामध्ये. अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघामध्ये साकोली या ठिकाणी 100 कॉटचं हॉस्पिटल चालू आहे. त्याला हुडकोमधून कर्ज आपण घेतलेलं आहे. अध्यक्ष महाराज, हुडकोमधून कर्ज घेतल्यानंतर अध्यक्ष महाराज आरोग्य विभागाकडे जेव्हा हे सगळे पैसे तिकडून इकडे पाठवले जातात ते तिथंच थांबवले जातात. तिथं कॉन्ट्रॅक्टर सांगत होता आमचा तो की तिथं गेल्याशिवाय चिरीमिरी दिल्याशिवाय पैसे मिळत नाही, खाली जातच नाही, अशा पद्धती सांगते. काय आखरी आरोग्य व्यवस्थेमध्ये आणि हुडकोच आहे, बजेटमधलं नाही. आपण बजेटमधून पैसे देत नाही, हुडकोचलं कर्जातून देतो आहे. त्या टप्प्याटप्प्यानं आपल्याला पैसे येतात आणि पैसे येऊनही सुद्धा ते पैसे वापस जातात. गेले 5 वर्ष झाले त्या हॉस्पिटलचं काम चाललेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरचे हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी त्याचे बिल पेंडिंग आहे. त्यांनी कामच तिथं थांबवून टाकलं. अध्यक्ष महाराज, ते काम केव्हा पूर्ण करणार, अद्यावत व्यवस्था. आज मगाशी ससून हॉस्पिटलची लक्षवेधी इथं आली होती. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आपण मेडिकल कॉलेजेस आता निर्माण करतोय. मेडिकल कॉलेजेस निर्माण करत असताना जे सुप्रीम कोर्टाने जे डायरेक्शन दिले, जे कमिटी बसवली, त्याच्यामध्ये हॉस्पिटलचे जे काही नॉर्म्स, मेडिकल कॉलेजचे जे नॉर्म्स ठरवलेले आहेत त्या नॉर्म्स प्रमाणे ते कॉलेजेस चालू व्हायला पाहिजे. गोंदियामध्ये आमचं मेडिकल कॉलेज आहे. अध्यक्ष महाराज, ते 2016 मध्ये त्याला आम्ही मान्यता घेतली होती, मी खासदार असताना. आता आपण 2024 मध्ये आहोत. अध्यक्ष महाराज, एकावर बॅचवर बॅच त्यातून आपण निघतात आहे. दरवर्षी 50 पोरं त्या ठिकाणी आपण ऍडमिशन देतोय. आणि अध्यक्ष महाराज, तिथं आम्ही जेव्हा ऍफिडेव्हिट करून दिलं होतं की आम्ही 3 वर्षामध्ये इमारत पूर्ण करून तिथला स्टाफ आम्ही पूर्ण भरू आणि स्टाफ भरून तिथं सगळी अद्यावत व्यवस्था करू आणि ते मेडिकल कॉलेजची पूर्तता आम्ही पूर्ण करू, जे काही नॉर्म्स होते ते. पण अजून
म्हणजे या 7-8 वर्षामध्ये अध्यक्ष महाराज त्या मेडिकल कॉलेजचं काम गोंदियातलं झालं नाही आणि तिथं जे मुलं शिकवू येतात त्यांना आम्ही तिथं प्रॅक्टिकलची व्यवस्थाच करू शकत नाही. MBBSचं शिक्षण घेत असताना अध्यक्ष महाराज आखरी प्रॅक्टिकलची व्यवस्था नसेल तर अशा व्यवस्थेमध्ये आपण मुलांना काय शिकवतो आणि कसे चांगले डॉक्टर तयार करू शकू की नाही करू शकू हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे नवीन मेडिकल कॉलेज असतील, PSC असतील, आपले ग्रामीण रुग्णालय असतील, या पद्धतीची भूमिका शासनाने स्पष्ट केली पाहिजे. तिथं डॉक्टर नाही, टेक्निशियन नाही, त्या ठिकाणी नर्सेस नाही, औषधीचा तुटवडा. आपल्याला सरकार सांगते की आता औषधी कुणाला घ्यावी लागणार नाही, आपल्याला जे पेशंट असेल त्याला सगळ्या औषधी त्याला PSC मध्ये मिळतील, ग्रामीण रुग्णालयात मिळतील, जिल्हा रुग्णालयात मिळतील, मेडिकल कॉलेजमध्ये मिळतील. पण अध्यक्ष महोदय ती परिस्थिती नाही आहे आणि सगळ्या हॉस्पिटलमध्ये जे काही आपल्या मशीन्स असतात त्या सगळ्या बंद आपल्याला आढळतात आणि मग या सगळ्यांना प्रायव्हेटमध्ये जावं लागतं. महात्मा ज्योतिबा फुले आपण आरोग्य जी योजना काढलेली आहे, आपण त्यांना रुग्णांना आपण ती मदत करतो. अध्यक्ष महाराज आता पैसे त्याचे पेंडिंग आहे, त्याच्यामुळे आता डॉक्टर लोक आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट गेला ते म्हणतात की आम्ही या योजनेमध्ये आता काम करणार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी पैसे आणा तेव्हाच तुमचं आम्ही उपचार करू, नाहीतर उपचार करणार नाही. अशा पद्धतीचं सगळ्या हॉस्पिटलने हात वरत केलेले आहे. अध्यक्ष महाराज काय महाराष्ट्राच्या जनतेच्या आरोग्याची जबाबदारी सरकार घेणार की नाही घेणार, फक्त घोषणाच करणार आणि घोषणेच्या माध्यमातून मतच घ्यायचं काम सरकार करेल का, हे सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. अध्यक्ष महाराज आणि म्हणून ज्या PSCत आज आपल्या सगळ्या जीर्ण झालेल्या आहेत, नवीन PSC आपल्याला बांधायचे आहेत. या सगळ्यांसाठी काय काय आपण उपाययोजना करतात, आरोग्य केंद्र असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, या सगळ्या इमारती अद्ययावत करण्यासाठी तिला संपूर्ण डॉक्टर असतील, त्याला लागणारे टेक्निशियन असतील, त्याला लागणारे नर्सेस असतील, या सगळ्यांची व्यवस्था करण्याचं काम सरकारने पूर्ण करावं आणि ते किती दिवसात करणार त्याचं उत्तर सुद्धा या मागण्यांच्या निमित्तानं दिल्या पाहिजे. काल आम्ही महिला बाल कल्याण मंत्र्यांचं वरच्या हाऊसचं आज पेपरमध्ये आम्ही बातमी वाचत होतो. सरकारचं लाडकी बहीण योजना, हे सरकार जे आलेलं आहे लाडक्या बहिणींना आलेलं आहे अशा पद्धतीचं हे सरकार सांगते आहे. खरं तर 2100 रुपये आपण आमच्या लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय हे सरकार आल्यानंतर आपण देणार होता. पण काल आपलं उत्तर जे वरच्या सभागृहात आपण दिलं की अजून काही त्या पद्धतीचा निर्णय झालेला नाही, अशा पद्धतीचं काही पेपरला बातमी आलेली आहे. खरं तर आपण ज्यावेळेस ही योजना आणली त्यावेळेस आपले राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की मागेल त्या लाडक्या बहिणीला आम्ही ही योजना लागू करणार. सगळ्यांनी अर्ज दिले, आम्ही सगळ्यांचे अर्ज मंजूर करू, या पद्धतीनं त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं होतं. मग आता आपण जी छाननी करताय त्यावेळेस योजना आणत असताना त्यावेळेस का आपण नाही ठरवलं, त्यावेळेस याच्यामध्ये ज्या त्रुट्या येणार होत्या त्याच्यामध्ये जे काही कोणी चुकीचे लोक त्याच्यामध्ये येणार होता त्यावेळेस आपण योजना बनवत असतानाच या सगळ्या गोष्टीला तपासलं का नाही हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला. आपण सांगता की आता ज्या लोकांनी चुकीने हे पैसे घेतलेले आहेत ते भरले नाहीत तर त्याच्या घरावर जप्ती आम्ही आणू. काय तुम्ही सावकार झालात, तुम्ही काही कायम स्वरूपी अमरपट्टा घेऊन तर आलाच नाही. पण ज्या घोषणा आपण केल्या, मुख्यमंत्र्यांनी बोललेला शब्द हा राज्याच्या लोकांसाठी महत्वाचा असतो आणि त्या पद्धतीचे अर्ज या ठिकाणी केले. आजच मी मगाशी माननीय अध्यक्षांच्या दालनात गेलो होतो त्यावेळेस मी टीव्हीवर पाहत होतो की आमच्या गोंदिया जिल्ह्यातल्या 27,000 महिलांचं त्या ठिकाणी लाडक्या बहिणीतून त्या योजनेतून त्यांना बाहेर काढण्यात आलेलं असं टीव्हीवर मगाशी पट्टी चाललेली होती. राज्यातल्या लाखो महिलांचं जवळपास 10 लाख महिलांच्या वर आपण लाडक्या बहिणींना त्या योजनेतून आपण कमी करता आहात. पहिले जेव्हा योजना बनवत असताना आपण सगळ्यांसाठी योजना, आपण मधल्या काळात आम्ही ऐकत होतो की आपण सांगत होतात की
बांगलादेशी महिलांनी याचा फायदा घेतला, उत्तर प्रदेशच्या महिलांनी फायदा घेतला, बिहारच्या महिलांनी फायदा घेतला आणि दुसऱ्या राज्याच्या महिलांनी फायदा घेतला. अशा पद्धतीच्याही काही बातम्या आम्ही ऐकत होतो. आता जर तुम्हाला यादी जाहीर करावं लागणार आहे, नेमकं याच्यामध्ये कोणाकोणाला आपण फायदा दिला, त्यांची आयडी होती की नाही, त्यांचे आयडी प्रूफ होते की नाही, ते तिथले रहिवासी होते की नाही, फक्त मताच्या चक्करमध्ये तुम्ही राज्याची तिजोरी लुटायला निघाले होतात का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी प्रामाणिकपणे द्यावं लागेल. हे काही राजकारणाचा भाग नाही आहे, हे काही राजकारण नाही आहे. तुम्हाला ठीक आहे, मतदानाच्या वेळेस तुम्ही राजकारण केलं, तुम्ही मतदान घेण्यासाठी लाडक्या बहिणीच्या साठी आपण योजना राबवली, पण योजना राबवत असताना आपल्याला तिजोरी लुटायचा अधिकार जनतेने दिलेला नव्हता, चुकीच्या लोकांना फायदा देण्याचा तुम्हाला अधिकार जनतेने दिला नव्हता, पण स्वतःच्या फायद्यासाठी ज्या पद्धतीने आपण जे पाप केलेलं आहे त्या पापाचं प्रायचित्त तुम्हाला करावं लागेल. आज लाडक्या बहिणीच्या नावाने खापर फोडलं जाते, की लाडक्या बहिणीच्या नावाने खापर असं फोडलं जातं की लाडक्या बहिणीला आम्ही योजना दिली तर आमच्या राज्याची तिजोरी खाली झाली, त्याच्यामुळे आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देऊ शकत नाही, आम्ही त्याच्यामुळे रस्त्याची कामं थांबली, लोक गड्ड्यामध्ये चाललेले आहेत, रोज ऍक्सिडेंट होतात महाराष्ट्रामध्ये, आरोग्य व्यवस्था ठप्प झाल्यात, नोकर भरती केली जात नाही महाराष्ट्रामध्ये, एकीकडे महागाई वाढवून तुम्ही राज्याच्या जनतेला लुटताय. 1,500 रुपये भगिनींना दिल्यात, लाडक्या बहिणीला दिल्यात आणि त्याच काळात तुम्ही 5,000 रुपयाची महागाई वाढवली. बहिणीला लुटायचं पाप तुम्ही लोकांनी केलेलं आहे. हे पाप कुठं टाकणार सुधीर भाऊ, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार. कारण की लाडकी बहिणी योजना जी आहे, या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून आपण राज्याच्या आमच्या लाडक्या बहिणीला फसवलेलं आहे, राज्याच्या जनतेला आपण लुटलेलं आहे, हे म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण 2100 रुपये केव्हा देणार आहात. आपण सांगितलं होतं की आमचं सरकार आल्या आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये आम्ही लागू करू. या बजेटमध्ये ते चित्र दिसलं पाहिजे, आमच्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळालेच पाहिजे आणि आपण दिले नाहीत तर मग आपण लाडके भाऊ नाही, आपण लाडक्या भावाच्या जागी बैमान भाऊ म्हणून तुम्हाला या राज्यातल्या आमच्या लाडक्या बहिणी तुमची गिनती करतील, याच्यामध्ये कुठलंही दुमत राहू शकणार नाही. आणि म्हणून राज्यामध्ये अंगणवाड्यांच्या खोल्या नाहीत, गाईच्या जनावर ज्या ठिकाणी बांधलं जातात झाडाखाली त्या ठिकाणी आमच्या छोट्या छोट्या बालकांना अंगणवाडीच्या बसवलं जात आहे. अंगणवाड्या ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती दिवसात आपण पूर्ण करणार, अद्ययावत करणार, त्याच्यामधलं तुम्ही आता त्याच्यामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जसं कॉन्व्हेंटमध्ये जे शिक्षण मिळतं त्या पद्धतीचं शिक्षण आता ग्रामीण भागाच्या गरिबांच्या मुलांसाठी आपण कसं उपलब्ध करून देणार, त्याच्यावरचंही या ठिकाणी तुमच्या उत्तरात आम्हाला माहिती पाहिजे. दुसरं महत्वाचं जे पोषण आहार जे अंगणवाडीत येते त्यात लहान मुलांच्या तोंडातला घास हिरवण्याचा अधिकार कोणी तुम्हाला दिला? ते किती निकृष्ट दर्जाचं असतंय. ते निकृष्ट दर्जाचं खाद्य मी तुम्हाला आता आणणार. मी 2 दिवसानंतर आता जेव्हा शनिवार रविवारची सुट्टी येईल, आताच अध्यक्षांनी जाहीर केलं की आता शनिवारी नाही, उद्या लाडक्या बहिणीचा कार्यक्रम उद्याच आहे 8 मार्चवाला. शनिवार रविवारी सोमवारी जेव्हा सभागृहात येऊ त्यावेळेस अंगणवाडीमध्ये आपण त्या लहान मुलांसाठी कसं खाद्य देता आणि कसं तुम्ही त्यांच्या तोंडातला घास हिसकताय. आज कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढलं, इतकं कुपोषण वाढलेलं आहे सुधीर भाऊ की गरोदर महिलांचं आणि बाल मृत्यू आणि गरोदर महिलांचा मृत्यू या महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे. त्याचं कारणच असं आहे की जे काही आहार आमच्या गरोदर महिलांसाठी जातं, जे काही त्या अंगणवाडीच्या बालकांसाठी जातं, लहान बालकांसाठी जाते, त्या आहारच कंप्लीट निकृष्ट दर्जाचे. मला आठवतं की या आहाराच्या बद्दलचं अनेकदा या सभागृहामध्ये चर्चा झाली. सरकारने पारदर्शकता आणण्यासाठी अनेकदा त्या ठिकाणी ठरवलं गेलं. सभागृहातल्या सगळ्या सदस्यांचं एकमत आहे, कारण की आपण सगळेजण ग्रामीण भागातून येतो, शहरी भागातून येतो आणि आपल्याला हे सगळं दिसते आहे. पण त्या गरीबाच्या पोरांची किंमत नाही होऊ शकत. त्याला चांगलं खाद्य मिळावं, आपण काही त्यांच्याच घामाचे पैसे, आपण आता जीएसटी लावलेला आहे. आता मोठ्या लोकांचा टॅक्स नाही आपल्याजवळ. आपल्याला आता जो काही पैसा आम्ही खर्च करतोय तो गरिबांचाच पैसा गरिबांवरच खर्च करतोय जीएसटी मुळे.
मोठ्या लोकांचा पैसा आता खाली येतच नाहीये. मोठी लोक मोठीच होत चालली आणि गरीब माणसं गरीब होत चालली जीएसटीमुळे. आणि हा जीएसटीचा कायद्याच्या नंतर आम्ही गरिबांचा पैसा घेतो, त्यांच्या घामाचा पैसा घेतो आणि तो घामाचा पैसा त्यांच्या मुलांसाठी, त्या गरीब गरोदर महिलांसाठी आपल्याला योग्य पद्धतीने खर्च केला पाहिजे. आणि म्हणून जे अंगणवाडीमध्ये जे पोषण आहार जाते त्या पोषण आहाराचंही धोरण तुम्ही कशा पद्धतीचं ठरवणार आहात त्या पद्धतीची भूमिका पण आपल्याला स्पष्ट केली पाहिजे. नाहीतर ते पोषण आहार आम्हाला आणावं लागेल आणि सभागृहात दाखवावं लागेल आणि महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगावं लागेल की हे सरकार त्या गरीब बालकांच्या तोंडातला घास, गरोदर महिलांना, गर्भवती महिलांचा मृत्यू आणि कुपोषण. आपल्याला मुंबईच्या जवळ ठाणेमध्ये आपण गेलात, आपण योगायोगानं त्याच जिल्ह्याच्या लागत आहात. या ठाण्यामध्ये आपण पाहिलं आदिवासी भागामध्ये तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बालमृत्यू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात कुपोषण आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्भवती महिलांचा मृत्यू आहे. ठाण्यामध्येच मुंबईच्या जवळ आहे. आमच्या गडचिरोली जिल्ह्यातली परिस्थिती वेगळी आहे, मेळघाट मधली परिस्थिती वेगळी आहे आदिवासी भागामध्ये. आणि ही परिस्थिती सगळीकडे महाराष्ट्रामध्ये होत असेल आणि आमचं सरकार माननीय राज्यपाल महोदयांच्या तोंडून आपण जे काही वधून घेतलेलं होतं त्याप्रमाणे आमचं सरकार त्या पद्धतीचं काम करत नाही हे त्याच्यातून स्पष्टता येते आहे. आणि म्हणून ह्या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून आपल्याला आम्ही जे काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहे त्या प्रश्नाचं प्रामाणिकपणे उत्तर राजकारणाच्या व्यतिरिक्त आपण द्यावं. मी जनभावना या ठिकाणी मांडलेल्या आहे, मी कुठलंही राजकारण या ठिकाणी केलं नाही, वस्तुस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे. आरोग्य विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, महिला बाल कल्याण विभाग असेल, या विभागाची जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे त्या परिस्थितीला मी या ठिकाणी आपल्या समोर मांडलेलं आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता आपल्याला जे काही मुद्दे मांडले त्याचं उत्तर आपण या ठिकाणी द्यावं. आणि मी अध्यक्ष महोदय आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपण एक नवीन परंपरा आता विधानसभेत सुरू केली की सगळे प्रश्नाचं उत्तर अर्थमंत्री देतात. अध्यक्ष महाराज हे थांबवलं पाहिजे. आखरी वेळ कमी आहे की जास्त आहे, तुम्हाला वेळ कमी पडत असेल तर तुम्ही 2 दिवस वाढवा, पण अध्यक्ष महाराज मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे आणि त्या खात्याच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे. हे परंपरा चुकीची आपल्या इथं आपण विधिमंडळात आणलेली आहे की वित्तमंत्र्यांनी वेळेवर उत्तर द्यावं आणि सगळं क्लब करावं आणि मान्यता टाकावी. हे आता परंपरा बदलवली पाहिजे, ही आमची नम्र विनंती आहे. आणि मी तुम्हाला सांगतो तिकडे बसलेल्या सदस्यांना सुद्धा, नवीन सदस्य आलेत काही, ही परंपरा, कारण त्यांच्याही प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. आम्ही बोललो फक्त आणि आम्ही सोशल मीडियावर आमचं मतदारसंघात भाषण गेलं म्हणजे आमचं सगळं झालं असं नाही. त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. आणि म्हणून आम्हाला अध्यक्ष महोदय त्याची नोंद घ्यावी. आपण माननीय अध्यक्ष महोदयांना कळवावं आमच्या भावना की मंत्री महोदयांनी आमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. अर्थमंत्र्यांनी शेवटच्या वेळात टाकून आपल्या पुरवणी मागण्या मंजूर कराव्यात, ही परंपरा बंद करावी एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. शंकरराव जगताप महोदय, 2024-25च्या पुरवणी मागण्याच्या चर्चेवर मी बोलत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग पूरक मागणी क्रमांक H3 बाब क्रमांक 46 पान क्रमांक 39 2216 गृहनिर्माण पुणे जिल्ह्यातील सांगवीमधील उर रुग्णालय हा जो परिसर आहे हा गेली अनेक वर्षापासून तिथल्या ज्या इमारती आहेत, निवासी इमारती आहेत, त्या मोडकळीस आलेल्या आहेत आणि त्या जिल्हा उर रुग्णालयाच्या जुन्या सांगवी परिसरातील कर्मचाऱ्यांच्या व परिचारिकांच्या शासकीय निवासी इमारती अतिशय जीर्ण अवस्थेत असल्यामुळे सदर निवासी इमारती कर्मचाऱ्यांना दुरावस्थेमुळे रिकाम्या आणि खंडीर झालेल्या अवस्थेत आहेत. तिथे असामाजिक वावर वाढल्यामुळे त्या सगळ्या पाडून तिथे भविष्यात चांगल्या नवीन कर्मचाऱ्यांसाठी निवासी इमारती बांधाव्यात, यासाठी इमारतीचं परीक्षण करून इमारत बांधण्यासाठी निधीची तरतूद करावी अशी कारवाई करण्यात यावी. तसेच सांगवीमधील PWD क्वार्टर सुद्धा मोडकळीस आलेले आहेत
त्या सुद्धा पाडून तिथे नवीन इमारती निवासी बांधण्यासाठी परीक्षण करून कारवाई करावी. सार्वजनिक बांधकाम विभाग पुरवणी मागणी क्रमांक H8 बाब क्रमांक 55 पान क्रमांक 45 उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरातील वाढते नागरीकरण, वाहनाची संख्येत झालेली वाढ, वाहन नोंदणी, नवीन वाहन परवाना, वाहन कर, परवाने नूतनीकरण इत्यादी करता नागरिकांना वारंवार मोशी येथील सेक्टर नंबर 6 गट क्रमांक 539 मधील प्रादेशिक परिवहन कार्यालयास वारंवार जावे लागते. मोशी येथील कार्यालयात G+3 इमारतीच्या अंतर्गत दुरुस्ती, फर्निचर, विद्युतीकरण, कर्मचारी व नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी उपलब्ध करण्यासाठी अध्यक्ष महोदय 2.5 कोटी रुपयाच्या निधीचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरी अभावी प्रलंबित आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय मोशी इमारतीच्या दुरुस्ती व फर्निचर विद्युतीकरणासाठी तात्काळ निधी मंजूर करण्याबाबत कारवाई करण्यात यावी. रंजना जाधव नाही. श्रीमती सुलभा खोडके, वरून लाईनशील नाही. अध्यक्ष महोदय, 2024-25 या वार्षिक पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून बोलत असताना मी या ठिकाणी शासनाला सांगू इच्छिते की बाब क्रमांक 46 या विषयावर बोलत असताना माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये अमरावती कॅम्प शॉर्ट रस्ता रामा 2099 भाग पंचवटी राजपूत धाबा या रस्त्याचा CRF मधून आम्ही प्रस्ताव पाठवलाय. माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्याकडे पत्र दिलं आहे आणि त्यांनी तो केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की हा जवळपास 1300 कोटीचा इतक्या रकमेचा 4 पदरी उड्डाण पुलाच्या बांधकामासाठी 1300 कोटीचा रकमेचा प्रस्ताव या ठिकाणी राज्य शासनाला दिला आहे. राज्य शासनाकडनं केंद्र शासनाकडे पाठवला आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की तो प्रस्ताव आपण केंद्र शासनाकडे सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांकडे पाठवलेला आहे, त्याकडे आपण मान्यता द्यावी व अमरावती शहरात असलेल्या उड्डाण पुलाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पैसे मंजूर करून घ्यावे अशी या ठिकाणी विनंती करते. दुसरा आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून बाब क्रमांक 114 पान क्रमांक 91-92 त्याचप्रमाणे बाब क्रमांक 116 आणि बाब क्रमांक 117 यावर बोलत असताना अमरावती विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती लेटेस्ट स्पेशल महाराष्ट्रामध्ये दोनच सुपर स्पेशालिटी आहे, एक नाशिकला आहे आणि एक आपल्या आमच्या मतदारसंघात अमरावतीला आहे. परंतु या ठिकाणी ह्या दोन्ही सुपर स्पेशालिटीचं बजेट करत असताना शासनाच्या वतीने एकत्रित केले जाते की 2 असल्यामुळे नाशिक आणि अमरावती यामध्ये खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर अमरावतीला फेज 1 आणि फेज 2 अशा अनेक आजारावर उपचार केला जाते. परंतु नाशिक इथे केवळ फक्त 3च विभाग चालू आहे. परंतु बजेट झाल्यानंतर नाशिकला बजेटमधून अधिक निधी दिला जातो आणि त्या माध्यमातून यावर्षीच्या सुद्धा याच्यात 25 कोटी रुपये औषधी व यंत्रसामुग्रीकरिता मंजूर करण्यात आले होते. परंतु नाशिक या ठिकाणी त्यातील 12 कोटी रुपये अमरावतीला आणि 10 कोटी रुपये नाशिकला देण्यात आले. म्हणून हे वाटप होत असताना ज्या ठिकाणी रुग्णसेवा ऑपरेशन्स आणि टप्पा 2 टप्पा 1 आणि टप्पा 2 अशा माध्यमातून या ठिकाणी आमचं सुपर स्पेशालिटी काम करत असल्यामुळे 7 ते 8 विभाग या ठिकाणी चालू आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे नाशिक आणि अमरावतीमध्ये जिथे जास्त काम होतं जिथे जास्त रुग्णांची सेवा केली जाते त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाते त्या ठिकाणी जास्तीत जास्त पैसे आपण त्या ठिकाणी द्यावं आणि आमच्या अमरावती विभागातील सुपर स्पेशालिटीला आपण त्या ठिकाणी पैसे जास्तीत जास्त द्यावे अशी या ठिकाणी मी मान्य करते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सेवा देत असताना मी आपल्याला सांगू इच्छिते की आमच्या अमरावती सुपर स्पेशालिटीमध्ये टप्पा 1 मध्ये युरोलॉजी विभागाच्या मध्ये 22,984 शस्त्रक्रिया दिल्या. प्लास्टिक सर्जरीच्या जवळपास 23,340 शस्त्रक्रिया झाल्या आहे. पेडियाट्रिक सर्जरीच्या 28,288 झालेल्या आहे. किडनी प्रत्यारोपण केलं जातं. त्यासोबतच त्याच्यामध्ये 49 यशस्वी
प्रत्यारोपण झालेलं आहे. डायलिसिस सेवा ही 24 तास चालू राहते आणि अशा पद्धतीने 1000+ डायलिसिस प्रक्रियाचे सुद्धा या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये ही बिल्डिंग तयार होती. टप्पा 2 आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि टप्पा 2 मध्ये या ठिकाणी हृदयरोग विभाग, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, 2D इको, ICU सुविधा आणि न्यूरोसर्जन, अँकोलॉजी विभाग आणि जवळपास केमोथेरपी अशा सर्व सेवा या ठिकाणी टप्पा 2च्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी रुग्णालयाच्या माध्यमातून रुग्णांना देण्यात येते. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं 7 जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेश सीमावर्ती रुग्ण येथे उपचार घेतात. रुग्णांची संख्या या ठिकाणी भरपूर आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जर प्रश्न आहे तर सुपर स्पेशालिटीमध्ये जे काही सर्जन्स आहेत, ते डॉक्टर्स आहेत, ते ऑपरेशन करतात, ते आमच्या अमरावती शहरातील किंवा आजूबाजूचे जे नामांकित डॉक्टर आहेत त्यांना बोलवले जाते. त्यांना त्या ठिकाणी भूलतज्ञ मानधन तत्वावर आपण कार्य करून घेतो आणि अनेक ऑपरेशन होतात. परंतु या ठिकाणी त्यांचा जवळपास वार्षिक निधी 9 ते 10 कोटी रुपये लागतो. परंतु शासनाच्या नियमित आर्थिक तरतुदीमध्ये त्याची व्यवस्था नसल्यामुळे आणि ते केलं असतं, शासकीय नियमित आर्थिक तरतूद केल्या नसल्यामुळे त्यांच्या त्या ठिकाणी येणारं जे काही त्यांचं मानधन असते याला द्यायला उशीर होतो. एक वर्ष त्यांना मानधन मिळत नाही. त्यामुळे जे काही अमरावतीतले काही रुग्ण येतात त्यांना ऑपरेशन करण्यासाठी वेळ लागतो. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण जे नियमित बजेटमध्ये या ठिकाणी आपण त्याची तरतूद करावी, जेणेकरून जे काही नामांकित डॉक्टर आमच्या अमरावती शहरातले जे ऑपरेशन करतात शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना सुद्धा मदत होईल. म्हणून याची सुद्धा तरतूद येणाऱ्या पुरवणी मागणीमध्ये आपण करावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुद्धा आपण ही राबवत आहे. ह्या सुपर स्पेशालिटीमध्ये ही योजना राबवली जाते. परंतु त्या ठिकाणी गेल्या काही महिन्यापासून जवळपास 4,21,00,000 रुपये स्टेट हेल्थ सोसायटीकडे प्रलंबित आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे ते पैसे आपण लवकरात लवकर दिले तर त्या ठिकाणी असणाऱ्या सुपर स्पेशालिटीमध्ये जे प्रायव्हेट याच्यावर काम करतात कर्मचारी आहेत त्यांचे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पगार करता येईल, याची सुद्धा या ठिकाणी आपण लवकरात लवकर द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच खऱ्या अर्थानं 3रा टप्पा, कारण 2 टप्पे झाले, 3ऱ्या टप्प्याच्या या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवला आहे शासनाकडे. त्याच्यामध्ये गॅस्ट्रोलॉजी, कॉक्लिअर इम्प्लांट, हिप नी रिप्लेसमेंट याची नवीन इमारतीचा प्रस्ताव पाठवला आहे. आणि त्या नवीन इमारतीला आणि त्याच्यासोबत असणारी यंत्रसामुग्री, त्यासोबत असणारा कर्मचारी याचा सुद्धा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की या ठिकाणी त्याला सुद्धा आपण या ठिकाणी लवकरात लवकर मान्यता द्यावी, जेणेकरून टप्पा 3 चालू होईल आणि अमरावती जिल्ह्यातील जे काही पेशंट आहेत त्यांना बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. याला सुद्धा पुरवणी मागण्याच्या माध्यमातून आपण मान्यता द्यावी. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की अमरावती शहरामध्ये आणि सुपर स्पेशालिटीमध्ये 3 दिवसाच्या बाळावर दुर्मिळ फेटस इन फेटू शस्त्रक्रिया सुपर स्पेशालिटीमध्ये झाली. ती महाराष्ट्रात कुठे होऊ शकत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची शस्त्रक्रिया अमरावतीमध्ये डॉक्टरांनी केली आणि त्या माध्यमातून ती सुद्धा केस यशस्वी झाली. त्यासोबत श्री कॅन्सर शस्त्रक्रिया शांतीबाई मावस्कर या 35 वर्षाच्या गर्भाशयातील 24.4 किलोमीटरचा ट्यूमर काढण्यात आहे. एवढी मोठी शस्त्रक्रिया त्या ठिकाणी गेली आहे. म्हणजे अशा मोठे मोठे ऑपरेशन या ठिकाणी आमच्या अमरावती सुपर स्पेशालिटीमध्ये होतात आणि चांगल्या पद्धतीने डॉक्टर त्या ठिकाणी ऑपरेशन सक्सेस करतात. म्हणून या ठिकाणी सुपर स्पेशालिटी या हॉस्पिटलकडे शासनाने लक्ष द्यावे अशी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री रुग्णालय आमच्या इथे मंजूर झालं. 200 खाटेचं बिल्डिंग तयार आहे. सन्माननीय अजितदादा, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांनी त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन सुद्धा केलं. परंतु त्या ठिकाणी त्या इमारतीतील 3,37,18,00,000 इतक्या निधीची पुरवणी मागणी मंजूर झाली आहे. परंतु त्या ठिकाणी जुन्या हॉस्पिटलच्या नवीन हॉस्पिटलमध्ये शिफ्टिंग कर रखडलेलं आहे. म्हणून या ठिकाणी ही जी निधी रखडलेली आहे ती निधी आपण प्रलंबित असलेली निधी आपण लवकरात लवकर द्यावी अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते की ज्या ठिकाणी महिला श्री रुग्णालय आहे ते त्या ठिकाणी नवीन बिल्डिंगमध्ये जाईल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. त्यासोबत दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय महिला बालकल्याणच्या माध्यमातून आहे. शैक्षणिक विभागाच्या मध्ये बाब क्रमांक 61 वेळा बोलत असताना, कारण आपण म्हणतोय की प्राथमिक शिक्षणाचा पाया म्हणजे अंगणवाडी आपण म्हणतो, परंतु आज हे अंगणवाडीच्या माध्यमातून आपल्याला सांगत असताना या ठिकाणी आज अमरावती जिल्ह्यांमध्ये अंगणवाडीची जी संख्या आहे त्याच्यामध्ये 2,592 अंगणवाडी की मोडकळीस आलेल्या आहे. त्या ठिकाणी मुलांना बसण्यासाठी जागा नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी शासनाने त्याकडे लक्ष देऊन नवीन इमारत त्या ठिकाणी अंगणवाडीसाठी बांधून द्यावी. त्यासोबत माझ्या अमरावती शहरामध्ये 314 अंगणवाडी केंद्र आहे. पण 314 अंगणवाडी केंद्रामध्ये फक्त 20 जागा आपल्या अंगणवाडीच्या आहे. बाकीच्या सगळ्या भाडे तत्वावर आहे. कुठे झाडाखाली आता सांगितलं आहे की त्या ठिकाणी असणारे समाज मंदिर आहे त्या ठिकाणी बसले जातात.
आहे. म्हणून शासनाला विनंती करायची की त्या ठिकाणी अंगणवाडीचे सुद्धा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्या प्रस्तावाला आपण मंजुरात देऊन त्या ठिकाणी अंगणवाडी बांधण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कुपोषणाचा विषय आहे. या ज्या ठिकाणी कुपोषणाचा विषय मांडत असताना 2024च्या बालमृत्यूची माहिती बघितली तर 0 ते 6 पर्यंत 156 बालमृत्यू झाले. त्यासोबतच 0.1 ते 3 ते 6 वर्षापर्यंत 156 झाले. म्हणजे बालमृत्यूचं प्रमाण कमी झाले. आपण एवढ्या चांगल्या योजना राबवतो परंतु त्या ठिकाणी बालमृत्यूचं प्रमाण हे कमी व्हायला पाहिजे. त्या प्रमाणात झाले टक्क्यांनी कमी होते. म्हणून या ठिकाणी शासनाने लक्ष द्यावे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी बालमृत्यूचं आपण प्रमाण कसे थांबवता येईल यासाठी गाभा समितीची बैठक झाली आहे. कारण मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण केलेली आहे परंतु गेल्या 6 ते 8 महिन्यापासून एकही मीटिंग झालेली आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की या गाभा समितीची मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती आहे त्याची आपण लवकरात मीटिंग घ्यावी आणि जेणेकरून असणारा हा कुपोषणाचा प्रश्न मिटेल. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं अंगणवाडी आम्ही चालवतोय. आज प्रायव्हेट शाळा त्या ठिकाणी शिक्षण देत असताना त्या प्रायव्हेटच्या माध्यमातून इंग्लिश मीडियम असेल किंवा त्या ठिकाणी 5 ते 6 वर्षाच्या मुलांना चांगलं शिक्षण आहे. म्हणून आमच्या अंगणवाडीकडे येणाऱ्या मुलांची जी संख्या ती कमी होत आहे. शासनाच्या योजनांचा लाभ देतो परंतु त्या ठिकाणी मुलं त्या ठिकाणी येत नाही. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की शैक्षणिक धोरणामध्ये आपण त्या ठिकाणी बदल केला पाहिजे. CBSEच्या माध्यमातून किंवा त्या ठिकाणी असणारे जे कृष्णमूर्तीच्या धर्तीवर 1 मिनिट फक्त कृष्णमूर्तीच्या धर्तीवर जर आपण अभ्यासक्रम आणला आणि 5 ते 6 वर्षाचे जे मुलं असतात त्यांना सुद्धा आपण पुस्तकं दिली जेणेकरून घरून जाऊन वाचतील बघतील आणि त्यातून त्या ठिकाणी शिक्षणाची ओढ त्या मुलांना लागेल. अशा माध्यमातून सुद्धा हे धोरण आपण आणावं आणि त्या वयोगटातल्या मुलांना आपल्या अंगणवाडीमध्ये येण्यासाठी आणि शिक्षणाच्या माध्यमातून ही जर आपण सोय केली तर निश्चितच अंगणवाडी त्या ठिकाणी सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे बालगृह, अनुरक्षणगृहे, निरीक्षणगृहे याची इमारती सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही विधवा महिला असतात त्यांना आपण संरक्षणासाठी ठेवतो, भाड्याच्या जागी राहते आणि आजकाल बघतोय आपण की अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे. म्हणून बालगृह असेल हे असे गृह असेल तर आपण महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी बांधावे, स्वतःची जागा व्हावी आणि बांधावे अशी या ठिकाणी योजना करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा आहे लाडक्या बहिणीच्या योजनेत सेविकांना मानधन दिलं. त्या ठिकाणी मदतनीस या महिलांनी सुद्धा काम केलं आहे. म्हणून मला शासनाने विनंती आहे की ज्या सेविकांना आपण जशा पद्धतीने मानधन दिलं तसंच आमच्या मदतनीस सुद्धा मानधन द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते. अध्यक्ष महोदय, 2024 ते 25 या पुरवण्या मागणीवर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या प्रवाहाला गती देण्यास माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या धोरणांनी आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या पाठिंब्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारने राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या आहेत. मात्र महाराष्ट्रातील काही भाग अजूनही विकासाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सोयगाव तालुका. कन्नड तालुक्याच्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मी मांडू इच्छिते. सार्वजनिक बांधकाम बाब क्रमांक 43. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघातील खालील रस्त्याच्या कामासाठी तातडीने निधी मंजूर करणे आवश्यक आहे. अमळनेर ते नागद, कन्नड ते देवगाव रस्ता. हा रस्ता माझ्या मतदारसंघातील अनेक ग्रामीण भागांना जोडला जातो. या रस्त्याची दुरुस्ती आणि विस्तार करणे या ठिकाणी गरजेचे आहे. त्याचप्रमाणे अंधानेर कोळवाडी जेहूर रस्ता, हा रस्ता अनेक शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या उत्पादनाची वाहतूक करण्यासाठी महत्त्वाचा आहे. या रस्त्याची सध्याची स्थिती अत्यंत खालावलेली आहे. त्याचप्रमाणे खामगाव, कानडगाव, विटा, जवळी, जळगाव घाट, जैतापूर, हातनूर, निमडोंगरी व चिकलठाणा हा रस्ता अनेक ग्रामीण भागांना जोडला गेलेला आहे आणि त्याची दुरुस्ती करणे या ठिकाणी गरजेचे आहे. त्याचप्रमाणे वेरूळ, देवगाव, चापानेर, मुंडवाडी, उपळा हा रस्ता अनेक ग्रामीण भागांना जोडला जातो आणि त्याचप्रमाणे हाही रस्ता अतिशय गरजेचा आहे. त्यानंतर आंबा, कोलवाडी, वडनेर, कळंकी, देवळाणा, देबेगावला जोडणारा हाही रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे शिवराई, बनशेंद्रा, काजरगाव, धोंडगाव, गराज, मानूर, ओराळा
जेहूर रस्ता, हा रस्ता अनेक भागांना जोडला गेलेला आहे, त्याच्यामुळे हाही रस्ता माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्वाचा आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य विभाग, अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघातील खालील कामांसाठी निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. किशोर तालुका कन्नड येथील ग्रामीण रुग्णालय 1972 मध्ये बांधलेलं आहे आणि ते अतिशय जीर्ण अवस्थेत आहे. नवीन इमारत बांधण्यासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा. कन्नड उपजिल्हा रुग्णालय येथे सिटी स्कॅन सुरू करणे आणि 50 बेडची क्षमता 100 बेड पर्यंत वाढवणे या ठिकाणी गरजेचे आहे. अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ऑपरेशन थिएटर सुद्धा नाहीये व कन्नड उपजिल्हा रुग्णालयात अद्यावत ऑपरेशन थिएटर सुरू करणे आवश्यक आहे. त्यानंतर आरोग्य उपकेंद्रासाठी डॉक्टरचा स्टाफ त्या ठिकाणी कमी आहे, त्यामुळे तोही त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्यावे. यानंतर महिला व बालकल्याण विभाग, बाब क्रमांक 18, अध्यक्ष महोदय, महिला व बालकल्याण विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघात 1800 रिक्त जागा भरण्याचा निर्णय सरकारने घेतला, त्याबद्दल मी सरकारचे सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करते. परंतु काही ठिकाणी अंगणवाडीच्या इमारतीला निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर अंगणवाडीचा जो पौष्टिक आहार आहे तो अंगणवाडीच्या मुलांच्या व त्यांच्या मातेच्या पौष्टिक आहारावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. यासाठी शासनाची निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील या सर्व समस्यांच्या निराकरणासाठी मी पूरक निधीची मागणी करते. माझ्या मतदारसंघातील लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ही निधी अत्यंत आवश्यक आहे. मी सरकारकडून या मागण्यावर विचार करण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी विनंती करते. धन्यवाद. रोहित पवार. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी उभा आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, मागणी H3, बाब क्रमांक 46, पान क्रमांक 39. अध्यक्ष महोदय, गेल्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरचे आंदोलन होताना आपण बघू शकतो. जुलै 2025 पासून 90,000 कोटी रुपयाची बिले थकली आणि जर फक्त आपण PWD डिपार्टमेंटचं बोलायला गेलो तर 46,000 कोटीची बिलं थकली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जो काही प्रॉफिट मार्जिन असेल, समजा आपण 10% पकडू, पण राहिलेला जो पैसा असतो तो कुठेतरी मजुराला द्यायचा असतो, छोट्या मोठ्या दुकानाला द्यायचा असतो, कुठेतरी डांबर घेतला असतं, कुठेतरी काहीतरी केलं असतं. अध्यक्ष महोदय, हा पैसा नाही आला तर कामं होणार नाही. कामं अर्धवट असतील तर ऍक्सिडेंट होऊ शकतात, तर कोणाचा मृत्यू होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, मला सरकारला विनंती करायची आहे की हे जी काय थकीत रक्कम असेल ती तुमच्या नियमानुसार त्या ठिकाणी द्या आणि नवीन कामासाठी सुद्धा तुम्हाला तिथं नवीन पैसे द्यावे लागतील. हा पैसा दिला नाही तर पुढच्या वेळेस टेंडर भरत असताना 3-4% जास्तच टेंडर हे कॉन्ट्रॅक्टर तिथं भरतील आणि त्याचं नुकसान हे आपल्या सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, अरबी समुद्रामध्ये जे शिव स्मारक व्हावं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, यासाठी आपण सगळेजण तिथं प्रयत्न करत आहोत. सुरुवातीची किंमत 2581 कोटी होती, आता सुधारित किंमत 3643 कोटीवर गेलेली आहे. बजेटमध्ये 99 कोटी दिले होते, 9 कोटी खर्च झाला. आता 9 कोटी खर्च झाले असतील तर कुठं विटा लावल्यात त्या थोड्याशा लोकांना जर सांगितलं काय खर्च झालाय तर नक्कीच त्या बाबतीत बरं होईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण काम PWD डिपार्टमेंट करतंय, त्याला थोडंसं चालना आपल्याला देता येईल का, लवकरात लवकर ते काम होईल का, यासाठी अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं की PWD डिपार्टमेंट पूर्वीपासून हे महत्वपूर्ण डिपार्टमेंट राहिलेलं आहे. आत्ताच्या मंत्री महोदयांना कदाचित माहिती असेल, एक MSIDC म्हणून वेगळं डिपार्टमेंट केलं आहे. आता PWD डिपार्टमेंटकडे सगळी यंत्रणा आहेत, लोक आहेत, अधिकारी आहेत, महामंडळ आहे, पण निधी हा PWDला कमी आणि MSIDCला जास्त दिला जातो. आता आमच्या कानावर जे येतं त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की मोठे मोठे रोड त्याच्यामध्ये घेतलेत, म्हणजे PWDला वगळलं, महामंडळाला ताकद दिली आणि त्याच्यामध्ये 100-150 कोटीचे मोठे प्रोजेक्ट घेतले जातात. आता हे बघायचं झालं त्याच्या आम्ही किमती बघितल्यात, म्हणजे नॅशनल हायवे -20, 30% जातात. MSIDC जे रस्ते जर घेतले तर जो काय ते व्हॅल्यू काढलेली असते, कॉस्ट काढलेली असते, त्याच्यापेक्षा 20-25% जास्त किमतीला रस्ते त्याच्यामध्ये गेलेले आहेत.
फक्त वरून जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये नक्कीच काही ते काळं झालंय असं आमचं सगळ्यांचं अध्यक्ष महोदय म्हणणं आहे. त्यामुळे मंत्री महोदय नवीन आहेत, चांगले आहेत, रेप्युटेशन चांगलं आहे, चांगलं काहीतरी करू शकतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे त्या खोलामध्ये अध्यक्ष महोदय जाण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मी वेगळ्या विभागाची बिल्डिंगची कामं अध्यक्ष महोदय घेतलेली आहेत. त्याची कामं ऑलमोस्ट 95% झालेली आहे. PWD विभाग ते कामं करतंय. रेव्हेन्यू पासून सगळी नगरपालिकेची कामं असतील. आता फर्निचरसाठी त्या ठिकाणी आम्हाला निधी लागणार आहे. आता सगळं तयार आहे, पण फर्निचर नाही. मग तो जो पैसा आधी दिलाय तो वाया जाऊ शकतो. त्यामुळे कृपा करून आधी दिलेला पैसा वाया न जाण्यासाठी फर्निचर आणि राहिलेली कामं कंप्लीट करण्यासाठी आम्हाला निधी मिळावा अशी विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्वाचा विषय पुण्याचा आहे. 500 कॅपॅसिटीचं एक हॉस्टेल हे तिथं सार्वजनिक बांधकाम बांधतंय समाज कल्याणच्या वतीने. आता बांधायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा त्यांनी NOC महानगरपालिकेकडनं घेतली नव्हती. आता इगो हर्ट झाला महानगरपालिकेचा का काय झालं काय माहिती. 4 वर्ष झाली ही बिल्डिंग तयार आहे, महानगरपालिका तिथे NOC देत नाही आणि ह्या 500 मुलांना आपल्याला वेगळ्या पद्धतीने मदत करावी लागते. म्हणजे हा सुद्धा पैसा जो सरकारने खर्च केलाय तो वाया चाललेला आहे. त्यामुळे मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा अशी विनंती करतो. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवा, समाज कल्याणच्या यांना बोलवा, पण पुढच्या 2 दिवसामध्ये त्या गरीब मुला मुलींना ते हॉस्टेल कसं वापरता येईल यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न करावेत. अध्यक्ष महोदय, महिला व बाल विकास विभाग मागणी क्रमांक 1 बाब क्रमांक 184 पेज नंबर 162. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या काळामध्ये आपण लाडक्या बहिणीबद्दल कशा पद्धतीने मोठे मोठे कार्यक्रम घेतले हे बघितलं. अध्यक्ष महोदय, आम्हाला सुद्धा त्या योजनेचं स्वागत करावं लागलं. चांगली योजना आहे. जर कोणाच्या घरामध्ये पैसा जात असेल तर चांगली गोष्ट आहे. कार्यक्रम तर इतके भव्य घेतले, तालुक्या लेवलला जाऊन घेतले, अंगणवाडी सेविकांचा त्याच्यासाठी वापर केला गेला. बरेच काय झालं, हरकत नाही. सरकारची योजना होती, त्यांनी ती योजना आणली, 1500 रुपये दिले आणि 1500 रुपये देत असताना ऍडव्हान्स मध्ये पैसे दिले. मग 2 महिन्याचा ऍडव्हान्स म्हणजे इलेक्शनच्या आधी 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपये, 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी लोकांना मिळाले. ठीक आहे, त्याचा फायदा तुम्हाला अध्यक्ष महोदय महत्वाचे बोलू द्या, आम्ही कुठे टीका करतोय, साधच तर बोलतोय. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, त्या माता भगिनींचा आशीर्वाद तुम्हाला तिथं लागला, पण आम्ही भाषण ऐकत होतो. कारण का जे सत्तेत त्यावेळेस त्यांच्याकडे जरा बघावं लागत होतं, काउंटर करावं लागत होतं. ताईंचं भाषण ऐकलं, अशा अनेक लोकांचं भाषण ऐकलं. 2100 रुपये करणार, 2500 रुपये करणार असे त्या भाषणामध्ये होतं. आम्हाला असं वाटलं दिलेला शब्द पाळला जातो, पण फक्त 4-4.5 वर्ष कृपा करून तुम्ही थांबू नका. वरचं भाषण आम्ही ऐकलं, आम्ही थोडी म्हणलं होतं 1 वर्षात देऊ. मग त्याचा अर्थ इलेक्शनसाठी तुम्ही थांबणार असतं तर त्याला 4 वर्ष थांबावं लागेल. वाढवत असताल तर आत्ताच वाढवा. आम्हाला आतलं कळतं की 20-25 लाखचं टार्गेट तुम्ही ठेवलं की त्यांची नावं कमी करायची. कशाला कमी करायची अध्यक्ष महोदय? त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष देण्याची जरूरत आहे. पण फक्त एक महत्वाचा मुद्दा या सर्व मंत्र्यांनी आणि सरकारने समजून घेतला पाहिजे. या लाडक्या बहिणीला पैसे का द्यावे लागतात? कारण का सोयाबीनचे भाव आपण देऊ शकत नाही, शेतीमालाला भाव देऊ शकत नाही, नोकरी देऊ शकत नाही. त्या ठिकाणी लोकांचा खर्च वाढलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे 1500 रुपये मिळाले तरी लोक जर खुश होत असतील तर त्याचं मुख्य खोलामध्ये जाऊन याच्यामध्ये काय बदल आपल्याला करता येतील का? तुम्ही आता सत्तेत आलेला, तुम्हाला संधी 5 वर्षाची मिळालेली आहे. त्यामुळे मूलभूत गोष्टींवर खऱ्या अर्थाने आता काम अध्यक्ष महोदय करायची जरूरत आहे असं मला वाटतं. माझ्या मतदारसंघामध्ये महिलावर बाल विकास व तसं आरोग्याचा हा प्रश्न आहे की महिलांसाठी एक चांगलं हॉस्पिटल व्हावं यासाठी अध्यक्ष महोदय मी प्रयत्न करतोय. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय शेवटचा मुद्दा आणि महत्वाचा मुद्दा आहे आरोग्य विभाग आहे. अध्यक्ष महोदय, मागणी R1 बाब क्रमांक 114 पेज नंबर 91. अध्यक्ष महोदय, या विभागामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय की एखाद्या नदी नाहीतर एखाद्या तलावाच्या जवळ गेल्यानंतर जी आपल्याला खेकड्याची भोकं बघायला मिळतात तशा पद्धतीने इथं या विभागाला पोकरलंय. अध्यक्ष महोदय, मी खरं तर फडणवीस साहेबांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. 6000 कोटीचा भ्रष्टाचार झाला हे आम्ही म्हणत होतो. मेकनायझेशनच्या विषयाच्या बाबतीत त्यांनी तो पुढाकार घेतला आणि तो प्रोजेक्ट त्यांनी त्या ठिकाणी थांबवला. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे आम्ही दलालीची दलदल काढले त्याच्यामध्ये अजून एक भ्रष्टाचार आहे, तो आहे अँब्युलन्सचा. हे तिथं थांबवावं. असे बरेच विषय आहेत. म्हणजे हपकिन्स कोण असा प्रश्न करणाऱ्या महाशयांनी बरंच काय केलं असं आम्हाला म्हणणं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. शेवटचे 2 मुद्दे
समुदाय आरोग्य अधिकारी CHO त्यांनी अध्यक्ष महोदय खूप चांगलं काम केले कोरोनाच्या काळामध्ये. असे 10,000 लोक आहेत, त्यांच्याबद्दल आता संवेदनशील बनून आपल्याला विचार करण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्यांना पगार चांगला मिळावा अशी त्यांची मागणी अनेक वेळा त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल नवीन जे मंत्री आहेत ते सुद्धा होतकरू आहेत, नवीन आहेत, यंग आहेत, ते सुद्धा त्या बाबतीत CHOच्या बाबतीत काहीतरी अध्यक्ष महोदय करतील. रुग्णवाहिका चालक 18,000 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, 15,000 रुग्णवाहिका चालक सेवेत 2024 पासून आहेत. वेतन रखडले अध्यक्ष महोदय, 24 पासून वेतन नाही मिळालं तरी बिचारे गरीबाला अडचण होण्या तेवढं गाडी चालवतात. अध्यक्ष महोदय असं वेतन थकून चालणार नाही, लवकरात लवकर ते मिळालं पाहिजे आणि रेग्युलरली पेमेंट कशी होईल यासाठी सुद्धा अध्यक्ष महोदय हा विचार त्या ठिकाणी सरकारकडनं झाला पाहिजे. तसंच परिचारिका आरोग्य सेवक महिला गट क परीक्षेत उमेदवारांना झालेला अन्याय, महाराष्ट्र शासनाचा आरोग्य सेवक महिला गट क या पदासाठी 2024 साली परीक्षा घेण्यात अध्यक्ष महोदय आली होती. या परीक्षेची जाहिरात 2023 साली प्रकाशित झाली होती आणि अर्ज शुल्क 1000 रुपये त्यांनी त्या ठिकाणी भरले होते. त्या जाहिरातीस कुठेही GNM आणि BSc नर्सिंग उमेदवारांना अपात्र ठरवले जाईल असे नमूद केले नव्हते. यांची सुद्धा अध्यक्ष महोदय मागणी आहे. आणि शेवटचा माझ्या मतदारसंघातला आरोग्याचा जो प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, तिथं उपजिल्हा रुग्णालय 2 तिथं करत आहे. टोपे साहेबांनी मदत केल्यामुळे तिथं 2 मोठे उपजिल्हा रुग्णालय होत आहेत. पण अध्यक्ष महोदय तिथं पेमेंटच दिलं गेलं नाही. पहिलं पेमेंट गेलं, दुसरं राहिलंय. त्यामुळे 12 कोटी हे जामखेडसाठी आपल्याला अध्यक्ष महोदय द्यावे लागतील आणि कर्जतसाठी 5 कोटी. तसंच आमचं मिरजगावला सुद्धा उपजिल्हा रुग्णालय अध्यक्ष महोदय चालू आहे, त्याला अतिरिक्त निधी लागणार आहे. तिथं मेकनायझेशनसाठी आणि जे काही यंत्रणा लागतात त्याला निधी लागणार आहे आणि रेसिडेंटसाठी सुद्धा पैसा लागणार आहे. कृपा करून याच्यातून गरीबाला आपण सेवा देणार आहे, यात मात्र राजकारण करू नये. याच्यामध्ये आमच्याकडे बघून तिथं पैसा न दिल्यामुळे सेवा जी उद्या मिळू शकते, जी वर्षाली मिळणार असेल ते वर्षभरात जे सामान्य लोकांचं नुकसान झालं त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असू शकतं. त्यामुळे या विषयामध्ये कुठेही राजकारण येऊ नये एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि सर्व मंत्र्यांना विनंती करतो की प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्हाला मतं मिळाली तसं विरोधकाला सुद्धा मतं मिळालेली आहेत. आम्ही निवडून आलो तरी तुमच्या पक्षाच्या विचाराची मतं तुम्हाला मिळालेली आहेत, त्यांच्याकडे बघून तरी विकास निधी त्या ठिकाणी द्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो. आपण मला बोलून दिलं त्यासाठी मी मनापासून आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मला महिला बाल विकास विभागाच्या बाबतीत बोलण्यासाठी एवढंच सांगायचं आहे की जी अनाथ बालकांसाठी योजना आहे त्याचे निवड प्रक्रिया आहे थोडी क्लिष्ट आहे. ही निवड प्रक्रिया सुकर करून त्यांना वर्षभर झाले त्यांचे हक्काचे पैसे मिळत नाहीत यासाठी सुद्धा तरतूद करावी आणि ते लवकरात लवकर पैसे त्या बालकांना कसे मिळतील यासाठी सुद्धा सरकारनं तरतूद करावी एवढीच विनंती करायची आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाबतीत आमच्या धाराशिवला 500 बेडेड हॉस्पिटल मंजूर झालं, परंतु त्यासाठी कुठलीही तरतूद या सरकारनं मागच्याही बजेटमध्ये केली नाही, याही बजेटमध्ये केली नाही. आपण बघतोय की काही हॉस्पिटल 15-15 वर्ष त्याची कामं चालतात, तर त्यासाठी ते हॉस्पिटलचं काम पूर्ण करायचं असेल ADB मध्ये किंवा होडको मध्ये त्याचा समावेश करून त्या हॉस्पिटलचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं. अध्यक्ष महोदय, आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाबतीत ही बऱ्याच वर्षापासून असं रोहित दादांनी सांगितलं की ती कामं कंत्राटदार बिलं नाहीत म्हणून कामं थांबवलीत. त्यामुळे ती कमीत कमी जी कामं मंजूर आहेत ती तर कामं पूर्ण करण्यासाठी त्या कंत्राटदारांना बिलं द्यावी, कारण कंत्राटदारांनी कामं अर्धवट ठेवल्यामुळं अर्धवट कामं असल्यामुळे रस्त्याची परत क्वालिटी खराब होते. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की जी कामं मंजूर आहेत तरी त्यांना 100% निधीची तरतूद करून ती तर कामं पूर्ण करण्यात यावी. आणि आता जो विधान सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाच्या आमदार जिथे आहे त्या ठिकाणी निधी दिला जात नाही, परंतु त्या ठिकाणी तुमच्या सुद्धा पक्षाच्या उमेदवाराला मतं पडलेली असतात, याचा सुद्धा विचार करावा आणि त्या मतास तरी आदर करून त्या मतदारसंघावर आमदार विरोधी आहे म्हणून अन्याय न करता त्या मताचा आदर करून सर्व मतदार सारखेच असतात असं समजून त्या मतदारसंघांना सुद्धा निधी द्यावा एवढीच विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राजकुमार बडोले. महोदय,
मुख्यमंत्री महोदय हे कोल्हापूरला गेलेत, अर्धा तास होईल असं वाटत नाही आहे, तर ही मंगळवारी घ्यावी असा आदेश आपण अध्यक्ष म्हणून आज एवढा आदेश करावा एवढीच विनंती आहे. आणि ही परंपरा आहे. ठीक आहे, घेता येईल. मंगळवारी घ्यायची ना. मंगळवारी मग भास्कर जाधव साहेबांनी आमची दोघांच्याही नाही होतील ना, फक्त त्यांना चंद्रकांत दादाने म्हणून मंगळवारी घ्यायची. अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या वार्षिक पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 114, 115, 116, 117 आणि 121 या विषयाच्या संदर्भामध्ये राज्यातील विविध आरोग्य संस्थांच्या कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानधन प्रदान करण्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी तरतूद केलेली आहे, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. हे करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये पण, माझ्या पण जिल्ह्यामध्ये आणि राज्यात पण आहे, अनेक PSC आणि उपकेंद्रांमध्ये नर्स आणि सहाय्यक तंत्रज्ञ, सफाई कामगार, MSW इत्यादी पदे अजूनही रिक्त आहेत. ती पदे भरल्या गेलेली नाही आहेत. त्या ठिकाणी आपण विचार केला तर आरोग्य सेवक हे 50% संवर्गातील पदं भरली गेलेली आहेत आणि बाकीचे जे आहेत हंगामी फवारणी झालेल्या उमेदवारांना व हंगामी फवारणी न झालेल्या पात्र उमेदवारांना नियुक्ती दिली नाही आणि त्यामुळे बऱ्याच प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आणि उपकेंद्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा न भरल्यामुळे त्या ठिकाणी अत्यंत गैरसुविधा होत आहे. आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती असेल की ही पदं सरकारनं लवकरात लवकर भरावी आणि त्यासाठी या ठिकाणी तरतूद करावी. त्याचबरोबर उपकेंद्रामध्ये जे अनेक ग्रामीण रुग्णालय आहेत, आत्ताच माझ्याकडे माननीय पालकमंत्री महोदयांनी 27/2ला एक RHचं लोकार्पण केलं आहे, परंतु त्या ठिकाणी फर्निचर आणि आवश्यक जे यंत्रसामुग्री आहे ती आलेलीच नाही आहे. जे महामंडळ खरेदीसाठी सरकारनं सुरू केलंय त्याने अजूनही पर्यंत त्या ठिकाणी ते साहित्य पुरवलं नाही. आम्ही त्या ठिकाणी CS ला विचारला तर ते महामंडळाचं नाव सांगतात आणि ते यंत्रसामुग्री त्या ठिकाणी न भेटल्यामुळे त्या ठिकाणी ती यंत्रणा बरोबर काम करत नाही. तर म्हणून माझी विनंती असेल की ही खरेदी करण्यासाठी लवकरात या ठिकाणी निधीची तरतूद करावी आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी ती खरेदी व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. माझ्या मतदारसंघातील सडक अर्जुनी मोरगाव या ठिकाणी 2 उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर केला, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद देतो. आणि या रुग्णालयाच्या नवीन इमारतीसाठी या ठिकाणी निधीची तरतूद करावी एवढी विनंती या निमित्तानं करतो. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढलेलं आहे, परंतु हे कॅन्सरचे प्रमाण वाढताना त्याच्या सुरुवातीच्या ज्या चाचण्या आहेत त्या चाचण्यासाठी निधी दिला जात नाही आणि त्याच्यामुळे प्रचंड होरपड अनेक लोकांची त्या ठिकाणी गरीब माणसाची होते. तर म्हणून त्या ठिकाणी पण त्या संदर्भात पण या ठिकाणी तरतूद करावी अशी विनंती या ठिकाणी करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक 46, 47, 48, 49 आणि 52 या बाब क्रमांकाच्या संदर्भात या ठिकाणी फक्त बोलण्यासाठी सर मी उभा आहे. मागील 15 वर्षापासून माझ्या विधानसभा क्षेत्रातील डोंगरगाव रेंगेपार पुलियाचं काम झालंच नाही, ते अर्धवट पडलेलं आहे. मजगाव पुलाचं न झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड ऍक्सिडेंट होतात. पुलावरून पावसामध्ये पाणी जातो, ते होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर धाबे टेकडी, अर्जुनी मोरगाव, सुकडी, गोठणगाव, नवेगाव हा 22 किलोमीटरचा रस्ता MSIDC म्हणजे महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळानं त्या ठिकाणी हाती घेतलाय. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत. 1980च्या पूर्वी म्हणजे वनसंवर्धन कायदा लागू करण्याच्या पूर्वी हा रस्ता मंजूर झाला होता आणि याची साधारणतः जी रुंदी असते ती 7.5 मीटर असते, परंतु MSIDC हा रस्ता हाती घेताना 3.75 घेतलाय आणि हा EPC मध्ये रस्ता आहे. त्याच्यामुळे पुढचे 10 वर्ष ही जी यंत्रणा काम करते ती मेंटेन करेल आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक वाढणार आहे. त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. माझी विनंती आहे त्या ठिकाणी जो जंगलातून जातो 12 किलोमीटरचा रस्ता
त्याला पण किमान 5.5 मीटर जर केला तर तो पुढच्या 10 वर्षामध्ये ते व्यवस्थित होईल. म्हणून माझी विनंती असेल की माननीय मंत्री महोदयांनी हा जो 12 किलोमीटरचा रस्ता आहे या रस्त्याला 5.5 मीटर करावं एवढी विनंती करतो. माननीय मंत्री महोदयांना परत एक विनंती करेल की मोरगाव सिरोली महागाव हा रस्ता हा मागच्या अनेक वर्षापासून विलेज रोड आहे, परंतु प्रचंड जास्त त्या ठिकाणी आवक असल्या कारणानं एजा असल्या कारणानं याचं MDR मध्ये रूपांतर करावं आणि याची दर्जोन्नती करत असताना MSRDCच्या माध्यमातून पण याचं घेतलं तर याचं स्वागतच आहे. या ठिकाणी मी या संदर्भामध्ये आपल्याला विनंती करतो आणि या पुरवणी मागण्याचं मी या ठिकाणी आपण ऐकून घ्यावं एवढी विनंती करतो. धन्यवाद. उदय नाही का? दिलीप लांडे. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावरती बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम खाते बाब क्रमांक 46 पान क्रमांक 39 याच्यावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मंत्र्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की मुंबई पोलीस हे मुंबईतील जनतेचं संरक्षण करत असतात, परंतु त्यांना कार्य करत असताना कर्तव्य दक्ष असताना त्यांच्यासाठी बसण्यासाठी इमारत नाहीये. म्हणून अध्यक्ष महोदय, साकीनाका पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनसाठी नवीन इमारत बांधावी. गेले 2 वर्ष या सभागृहामध्ये पोलिसांच्या मागण्या पोलिसांच्या भावना या ठिकाणी मांडत होतो, पण आतापर्यंत तशा पद्धतीने इमारतीचं नियोजन झालेलं नाहीये. शासनाने या ठिकाणी अशा पद्धतीने एक चांगली इमारत महानगरपालिकेचा राखीव भूखंड आहे या भूखंडावरती ते बांधण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात येते. अध्यक्ष महोदय, पोलीस वसाहत अतिशय धोकादायक झाली आहे. काही इमारत पडलेल्या आहेत, काही धोकादायक आहेत. अशा ठिकाणी तातडीने महाराष्ट्र शासनाच्या इमारती आहेत, म्हाडाच्या अखत्यारीत येतात, त्यामुळे त्याची पाहणी करून त्या ठिकाणी धोकादायक असणारं त्या ठिकाणी नोटीस लावले महानगरपालिकेने. त्या इमारती तोडून नवीन बांधून मिळाव्यात अशा पद्धतीने या ठिकाणी मागणी करते. महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासनाच्या ताब्यात असलेल्या परंतु बेस्ट वसाहत बेस्टच्या कामगारांसाठी दिलेल्या इमारत आहेत, परंतु महाराष्ट्र शासनाच्या म्हाडाच्या ताब्यात आहेत. त्या इमारती धोकादायक आहेत आणि त्या लोकांना धोकादायक परिस्थितीमध्ये राहावं लागतंय. नोटिसा दिल्या जातात. आता परीक्षा चालू असताना नोटीस आलेल्या आहेत, मुलांच्या परीक्षा चालू आहेत. या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाला तातडीने विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या ठिकाणी तातडीने त्या नोटिसा थांबवाव्यात. परीक्षा झाल्यानंतर नोटीस करा अशा पद्धतीने विनंती करतो आणि त्याही इमारती दुरुस्त करण्याचं काम करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, गेले अनेक वर्ष रेशनिंग कार्यालय असावं म्हणून विनंती करतो. जागा आहे, सार्वजनिक बांधकाम खात्याची जागा आहे, इमारत बांधली गेली नाहीये. माझी विनंती आहे की तातडीने त्या ठिकाणी पाहणी झालेली आहे, मंजुरी मिळालेली आहे, परंतु निधी मंजूर नाहीये. आपण त्या ठिकाणी निधी मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराजांची पहिली राजधानी हे राजगड किल्ला आहे. अध्यक्ष महोदय, मी त्या ठिकाणी राहतो, जायला रस्ता नाही. माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय की पुणा बँगलोर हायवे बसून ते राजगड किल्ल्यापर्यंत 4 पदरी रस्ता सर्वे झालाय, पाहणी झाली, अनेक वेळा पाहणी केली, परंतु तो रस्ता आतापर्यंत बनवण्यात आलेला नाहीये. अध्यक्ष, माझी विनंती आहे की पुणे बँगलोर हायवे ते राजगड किल्ल्यापर्यंत महाराजांच्या राजधानीपर्यंत रस्ता बनवण्यात यावा आणि त्याच पद्धतीने तिडघर तांबाड या मार्गे जाणारा राजगडचा रस्ता तोही रस्ता बनवण्यात यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. त्याच पद्धतीने गुंजवणी नदीकडून जाणारा रस्ता अतिशय धोकादायक अरुंद आहे, त्यामुळे दिडघर ते तांबाड हा रस्ता रुंद करून त्या ठिकाणी हा रस्ता बनवण्यात यावा आणि त्या रस्त्यावरती ब्रिज जो आहे, पूल आहे, अध्यक्ष महोदय, अतिशय धोकादायक आहे. कधी अपघात होऊ शकतो, त्याची पाहणी करावी आणि तो ब्रिज नवीन बनवण्यात यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, अतिशय धार्मिक स्थळ आहे बणेश्वर म्हणून, याला जाणारा रस्ता अतिशय धोकादायक आहे. शेजारी नदी आहे, नदीमध्ये कधी त्या ठिकाणी संरक्षण भिंत कोसळलेली आहे, म्हणून या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता शेलाडी ते बणेश्वर हा रस्ता तातडीने मंजूर करून
एक धार्मिक स्थळाकडे जाणारा रस्ता बनवण्यात यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात औद्योगिक प्रशिक्षण केंद्र नाहीये, भूखंड आहे, पाहणी झाली, आराखडे झाले, परंतु अध्यक्ष महोदय आतापर्यंत निधी मिळाला नाहीये. माझी शासनाला विनंती आहे की औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामधून गोरगरिबांच्या मुलांना प्रशिक्षण घेण्यासाठी हे केंद्राची गरज आहे. तातडीने एक केंद्र बनवण्यात यावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग साहेब, आपण मला 10 मिनिटं दिलेले आहेत, मी फक्त 11 मिनिटं घेणार आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागावरती बोलत असताना माझ्या विभागामध्ये MMRDच्या माध्यमातून 650 बेडचं हॉस्पिटल 7 माळे बांधून गेले 8 वर्ष बंद आहे. माझी आपल्याला शासनाला विनंती आहे, याची तातडीने पाहणी करून त्या कुर्ला विभागामध्ये, झोपडपट्टी विभागामध्ये महानगरपालिकेचं छोटंसं हॉस्पिटल आहे, बाबा हॉस्पिटल, व्यवस्था नाहीये. गोरगरिबांना सायन हॉस्पिटल किंवा राजवाडीला जावं लागतं, बराचसा वेळ लागतो, त्याच्यामध्ये रुग्णांचा प्राण गेलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हे 650 बेडचं हॉस्पिटल महाराष्ट्र शासनाने तातडीने पाहणी करून निधी मंजूर करून बांधण्यात यावा, अन्यथा जैसे थे या तत्वावरती महानगरपालिकेला स्थलांतरित करावं, हस्तांतरित करावं. महानगरपालिका बांधायला खंबीर आहे. माझा अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की शासनाने याची नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, अशाच पद्धतीने संघर्षनगर या ठिकाणी एक हॉस्पिटलचं काम सुरू आहे, 2 वर्ष फक्त काम सुरू आहे, पुढे बांधलं जात नाहीये. माझी शासनाला विनंती आहे, तातडीने त्या ठिकाणी महानगरपालिकेला सूचना देऊन संघर्षनगरचं 290 बेडचं हॉस्पिटल तातडीने बांधून मिळावं एवढी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, याच पद्धतीने महिला बाल कल्याण, फक्त 1 मिनिट घेतो, महिला बाल कल्याण मध्ये बोलत असताना अध्यक्ष महोदय, अनेक शासनाच्या माध्यमातून अंगणवाडी असतील, या मदतनीस असतील, सेविका आहेत. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचं चांगलं काम करतात. शासनाच्या योजना लोकांच्या घरापर्यंत, चरणापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. अध्यक्ष महोदय, या लोकांना चांगलं मानधन मिळालं पाहिजे, वेळेवर मिळालं पाहिजे, यांच्या मुलाला शैक्षणिक मदत मिळाली पाहिजे, या पद्धतीची या ठिकाणी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, एकच मुद्दा आहे, तो लाडकी बहीण योजना. अध्यक्ष महोदय, काही महिलांचे अर्ज आपण भरून घेतले, आचारसंहितेमुळे पात्र अपात्र करायचे राहिलेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे की जे अर्ज आपल्याकडे आलेले आहेत त्या अर्जाची पात्रता ठरवून त्या लाडक्या बहिणी योजनेला आपण त्या ठिकाणी मानधन चालू करावं. आणि आपण, माझी शासनाला विनंती आहे, या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद या शासनकर्त्यांवरती, त्यांच्या डोक्यावरती मोठ्या प्रमाणात आहे, याची जाणीव ठेवून 2100 रुपये तातडीने या अर्थसंकल्पात करावेत एवढी मागणी करतो. आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावर बोलत असताना सार्वजनिक बांधकाम एज बाब क्रमांक 48. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघात दहिसर पोलीस स्टेशन, बोरिवली पोलीस स्टेशन व आमचं कस्तुरबा पोलीस स्टेशन ह्या पोलीस स्टेशनच्या पुनर्विकासासाठी मी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे पोलिसांनी सुद्धा PWD कडे प्रस्ताव पाठवलेला आहे, पण त्याच्यावर अजून गेले 2 वर्षापासून कारवाई होत नसल्याने मी मागणी करते की तिन्ही पोलीस स्टेशनच्या पुनर्विकासासाठी भरीव निधी हा आपल्या पुरवणी मागण्यातून देण्यात यावा अशी मी विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे खास करून ज्याला बजेटमध्ये प्रोव्हिजन आहे असा ठाणे जिल्ह्यातील भिवंडी चिंचोटी कामन रस्ता हा वाहतुकीसाठी अत्यंत खराब झाला आहे. अनेक मोठे अपघात होत आहे, तरी त्या रस्त्यासाठी जी निधी दिलेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टरने काम निधी अभावी अपूर्ण ठेवलंय, तरी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून ते काम त्वरित करण्यात यावं अशी सुद्धा मी विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय,
सार्वजनिक वाहतूक सुधारणा अधिनियमाचं आधुनिकीकरण करण्यासाठी मेट्रो, बस, रेल्वे यासारख्या सार्वजनिक वाहतूक प्रणालीचा विस्तार, खास करून मोठ्या शहरां म्हणजे मुंबईमध्ये ई वाहनांसाठी स्वतंत्र लेन आणि चार्जिंग स्टेशन, प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक बसेस व इतर वाहनांना वापर प्रोत्साहित करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून करण्यात यावी अशी विनंती करते. अध्यक्ष महोदय, आमच्या शहरामध्ये खास करून जे आमचे आरोग्य विभागाच्या हॉस्पिटल्स आहेत, महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्स आहेत, ह्या हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी आमचं महिलांना सर्व्हिकल कॅन्सर होतो, ह्या सर्व्हिकल कॅन्सर नंतर त्यांचे ऑपरेशन झाल्यानंतर खास करून केमो आणि रेडिएशनसाठी जी आपल्याकडनं निधी दिला जातो, मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा आपला महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजना निधी दिला जातो, त्या काही ठराविक हॉस्पिटलमध्येच ते वापरला जातो. त्यामुळे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करून दोन महिने 3 महिने रेडिएशनसाठी थांबावं लागतं. त्यामुळे जे महानगरपालिकेचे नवीन हॉस्पिटल होत आहेत, ह्या हॉस्पिटलमध्ये आपण खास करून रेडिएशनची सुविधा करून देण्यात यावी अशी मी आपणास विनंती करत आहे. उद्या महिला दिनानिमित्त आम्हाला बोलण्याची भरपूर संधी देणार आहेत, त्यामुळे बंधूंचा आजचा वेळ घेत नाही. धन्यवाद. झालं ना. विजय शिवतारे, शेखर निकम, उद्या बंद आहे बर का. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागावर बाब क्रमांक 53 पृष्ठ क्रमांक 43 या विषयावर बोलत असताना चिपळूण मार्गावरील धोकादायक झालेल्या कुंभारली घाटाबाबत मी इथं माझी बाजू मांडतोय. गुहागर विजापूर मार्गावर असलेल्या चिपळूण व कराड या 2 मोठ्या शहरांना जोडणारा कुंभारली घाट आहे. सुदैवाने बांधकाम मंत्री देखील सातारा जिल्ह्यातले. हा घाट अतिशय धोकादायक झालेला आहे. अनेक ठिकाणी खूप बेकार या घाटाला संरक्षित कट्टे चांगल्या पद्धतीने व्हावेत. वेगवेगळे जे संरक्षणाचे मार्ग आहेत ते इथं वापरावेत, जेणेकरून क्रिएटिव्ह इज बेटर दॅन क्युअर ह्या म्हणीचा वापर इथं करता येईल. कारण अनेक जणांचे ऍक्सिडेंट या कुंभारली घाटामध्ये सातत्याने होत असतात. त्याचबरोबरीने मुंबई गोवा मार्गाबद्दल आता काय बोलावं, कारण वेळोवेळी भास्करराव जाधव असतील, कोकणातले अनेक आमदार असतील, यांनी आजपर्यंत सातत्याने या बाबतीतलं आपलं म्हणणं मांडलेलं आहे. सुदैवाने शिवेंद्रराजे भोसले बांधकाम मंत्री झाल्यानंतर पहिलं काम त्यांनी केलं की ह्या रस्त्यावरनं गाडीने त्यांनी प्रवास केला आणि त्यामुळे आमची काय दुःख आहेत ती त्यांनी जाणून घेतलेत आणि मला आशा आहे की लवकरात लवकर या मार्गाचं देखील काम त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाईल. पान क्रमांक 40 बाब नंबर 48 मध्ये रेल्वे सुरक्षा बांधकामाला 1000 रुपये प्रस्तावित करण्यात आलेले. माझी या निमित्ताने आग्रही मागणी आहे की आमचं कळंबस्थ गाव आहे चिपळूण येथे, असं एकच गाव आहे की ज्यामध्ये रेल्वेचं क्रॉसिंग होतं आणि हे क्रॉसिंग होत असताना गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये सातत्याने फाटकच बंद न पडल्यामुळे रेल्वे तशाच गेलेल्या आहेत. सुदैवाने तिथं ऍक्सिडेंट झाला नाही, अन्यथा मोठ्या अपघाताला तिथं होतं. त्यामुळे खूप रेल्वेच्या फाटकाचा विचार करता ओव्हरहेड ब्रिजची मागणी मी मागणी करतोय, ज्यामध्ये रेल्वे सुरक्षा बांधकामाच्या जो आपण वर्ग करणार आहेत निधी, त्यामध्ये ह्या ओव्हरहेड ब्रिजचा आपण वापर लवकर मंजुरी द्यावी. प्रधानमंत्री ग्राम सडक व मुख्यमंत्री सडक ग्राम सडक योजनेबद्दल बोलत असताना ही सगळी कामं एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिल्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर पोट हिस्सेदार इथं निर्माण करत असतो आणि मग अनेक कामाबद्दलचा दर्जा जर आपण बघितला तर मार्च मध्ये केलेल्या रस्त्यावरनं आत्ता गाड्या जात नाहीत अशा माझ्या मतदारसंघातले अनेक रस्ते झालेले आहेत. म्हणून मी आग्रहाची मागणी एवढीच करतो की या सर्व कॉन्ट्रॅक्टरना चांगल्या पद्धतीने ताकीद देऊन पुन्हा नव्याने चांगले रस्ते करण्याचा प्रयत्न करावा. कारण आपल्याला माहित आहे की आपल्याकडे रस्त्याला जर 1 किलोमीटरला 20 लाख रुपये नियोजनमधनं मिळत असतील तर ह्यामध्ये 60-65 लाख
ते 75 लाखांचा निधी किलोमीटरला दिला जातो. त्यामुळे त्याही बाबतीतला विचार व्हावा. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकामच्या जे जे रस्ते आहेत तिथं वृक्ष लागवडीसाठी त्यामध्ये आपलं नियोजन केलेलं असतं, पण असा एकही रस्ता नाही की ज्या रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावलेले. माझी आग्रहाची विनंती आहे अध्यक्ष महोदय की ही झाडं लावत असताना देशी वृक्ष लावावीत आणि त्याची निगा देखील करण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाने निश्चितपणे घ्यावी. जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण रस्ते, साकव, पूल या संबंधी आम्ही नेहमीच मागणी करत आलेलो. अतिवृष्टीचा आमचा भाग आहे, डोंगराळ भाग आहे, वाड्या वस्त्या लांब लांब आहेत. एका वाडीतून दुसऱ्या वाडीत जायचं तर 2-2 किलोमीटर जावं लागतं. त्यामुळे हे रस्ते देखील लवकरात लवकर जास्त प्रमाणात घेण्यात यावेत. आणि साकव प्रोग्राम आम्ही दरवेळी म्हणतो की आम्ही दरवेळी घेणार आहोत, पण नक्की कधी घेणार आहोत त्याबाबतचा देखील खुलासा करावा. बाब क्रमांक 59 पृष्ठ क्रमांक 47 वर उपजिल्हा रुग्णालय बेल मारतात ना. आपल्याला माहिती आहे मंत्री महोदयानं साकव कल्प आहे आणि ते नेहमी कोकणात येत असतात. साकव म्हणजे आमच्या नद्यांवर, छोट्या छोट्या नद्यांवर बांधले जाणारे साकव ते शाळेतल्या मुलांसाठी, विशेषतः धनगर समाजाची मुलं असतील, इतर समाजाची मुलं असतील, खूप वाड्या वस्त्यात राहत असतात. तर ह्यांना या नदीवरनं त्या नदीवर जाण्यासाठी साकवांची खूप गरज असते. पावसाळ्यामध्ये पडणाऱ्या पाण्यातून ही मुलं जात असतात, मोठा पूर येत असतो आणि अशा वेळी साकवांची गरज असते. माझ्या माहितीप्रमाणे 2, 3, 4 वेळा स्वतः भास्कर शेटनेही हा मुद्दा जागृतपणे मांडलाय. आपल्याकडे आम्ही खूप आशेने बघतोय आणि आपण निश्चितपणे हा विषय मार्गी लावाल असं मला वाटतं. उपजिल्हालय रुग्णालय कामथे येथे 200 बेडचं सुसज्ज रुग्णालय उभारण्याची मागणी मी आरोग्य विभागाच्या माध्यमातून करतो. कारण आम्हाला माहिती आहे आमचं सिव्हिल हॉस्पिटल जे आता उभं राहिलं ते मेडिकल कॉलेजकडे वर्ग करण्यात आलं आणि मग त्यामुळे तिथे चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आमच्या जिल्ह्यामध्ये दुसरं नाही. आणि कामतं असं आहे, सेंटर आहे, भास्कर शेठच्या मतदारसंघातला गाव आहे आणि आमच्या चिपळूण तालुक्यासाठी अतिशय उपयोगी रुग्णालय आहे, ज्याचा उपयोग रस्त्यावर रोडवरच्या ऍक्सिडेंटमध्ये सर्वात पहिल्यांदा करण्यासाठी आहे. तर माझी आग्रही मागणी आहे 200 बेडचं रुग्णालय कामत्याचं व्हावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते हॉस्पिटल देखील होण्याच्या बाबतीत विचार करावा. संगमेश्वर तालुक्यातील ट्रॉमा केअर सेंटर आहे, रस्त्यावर आहे, तिथे कुठची सुविधा नाही, भूल तज्ज्ञ नाही, अस्थिव्यंग्य तज्ज्ञ नाही, रेडिओलॉजिस्ट नाहीत आणि ह्याच्यामुळे ते रुग्णालय ट्रॉमा केअर असलं तरी ऍक्सिडेंट झाला तर तिथं पेशंट न ठेवता ताबडतोब कोल्हापूरला द्या, डेरवणला द्या किंवा रत्नागिरीला हलवा. रत्नागिरी ती बऱ्यापैकी अडचणच येते. त्यामुळे हेही रुग्णालय ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण पूर्ण करावं. संगमेश्वर तालुक्यातील देवरू ग्रामीण रुग्णालयाची बिल्डिंग खूप चांगली झाली, पण त्या बिल्डिंगचं रूपांतर चांगल्या आरोग्य सेवेमध्ये होण्यासाठी पण ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत. त्याचबरोबर बाब क्रमांक 61 महिला बाल विकास बाबत बोलत असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या अंगणवाड्यांच्या अनेक समस्या आहेत. त्या समस्यामध्ये लाईट बिल भरण्याची परिस्थिती त्यांची बिकट आहे. त्यामुळे त्या सोलार पॅनलवर लवकरात लवकर करण्याबाबतही उपाययोजना करावी. स्मार्ट अंगणवाड्यांची घोषणा झाली, पण मला माझ्या माहितीप्रमाणे स्मार्ट अंगणवाड्या अजून किती कुठं झाल्यात काय माहित नाही, परंतु या स्मार्ट अंगणवाड्या कोकणामध्ये जास्तीत जास्त घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. अनेक जणांनी 2100 रुपये द्या सांगितलेत लाडक्या बहिणीला, त्यात ती मागणी आहे. पण माझी या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की निवडणुकीमध्ये जे पात्र लाडक्या बहिणी झाल्यात त्यांना आता कुठच्याही परिस्थितीत अपात्र करू नका. नव्याने ज्या घेणार आहात आपण, नव्याने घ्याल त्याला ज्या काही अटी आणि शर्ती लावायच्यात त्या किती लावा, त्याबद्दल आमचं काही मत नाही. तर या लाडक्या बहिणींचं आपण जे अनुदान ज्यांना दिलंय त्यांचं कोणाचंही कमी करू नका, ही आग्रही विनंती आहे. जे मनापासून करतील त्यांचं करा, पण आपल्या माध्यमातून करू नका. असे विषय आहेत. मला बोलायला दिली संधी त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अमित देशमुख. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य, महिला व
बाल विकास विभाग, अध्यक्ष महोदय, राज्य सरकारनं पुरवण्या मागण्या सादर केलेल्या आहेत आणि साधारणतः पुरवण्या मागण्या या कितीच्या सादर कराव्यात याचाही काही संकेत अध्यक्ष महोदय आहे. राज्य सरकारचा जो अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प आणि त्या तुलनेत पुरवण्या मागण्या किती सादर कराव्यात, महाराष्ट्र शासनाचा जो अर्थसंकल्प आहे आणि ज्या पुरवण्या मागण्या महाराष्ट्र शासनाच्या अर्थ विभागाकडनं या ठिकाणी सादर होत आहेत, मला असं वाटतं पुरवण्या मागण्याच्या मर्यादा सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र शासनानं ओलांडलेल्या आहेत. म्हणून एवढ्या पुरवण्या मागण्या जर सरकार किंवा अर्थ विभाग मांडणार असेल तर राज्य सरकारची आर्थिक स्थिती नेमकी काय आहे याच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतो अध्यक्ष महोदय. आणि त्या योजनेची चर्चा गेले काही महिने या राज्यामध्ये होते, सभागृहामध्ये होते, सभागृहाच्या बाहेर होते. लाडकी बहीण योजना, आणि असं म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्र सरकारची ही लाडकी योजना आहे याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाचं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत जवळपास 70-80 हजार कोटी रुपये दरवर्षी महाराष्ट्र सरकार खर्च करणार आहे. म्हणजे लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यावर थेट रक्कम जमा होण्याचा आकडा जो आहे तो आता 70-80 हजार कोटीच्या घरामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या संदर्भामध्ये काही भाष्य केलंय की देशातल्या अनेक सरकारांच्या माध्यमातून अशा योजना अलीकडं राबवण्यात येत आहेत, ज्याच्यामुळं राज्याची आर्थिक स्थिती सुद्धा बिकट होत चाललेली आहे. महाराष्ट्र सरकार आता ही सुद्धा भूमिका घेत आहे की लाडकी बहीण योजना याच्या ज्या लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आता पात्र आणि अपात्र या संदर्भामध्ये नव्यानं काही भूमिका राज्य सरकार किंबहुना महिला बाल विकास विभाग या ठिकाणी घेत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून राज्य सरकारला माझी अशी विनंती आहे की जेव्हा योजना जाहीर केली, जेव्हा अर्ज मागवण्यात आले, तेव्हा पात्र अपात्र सरकारनं पाहण्याची तसदी ही घेतली नाही. पण आता ज्या माता भगिनींना लाडकी बहीण योजना याचा लाभ आता देण्यात आलेला आहे तो मात्र लाभ आता काढून घेण्यात येऊ नये अशी सूचना आपल्या माध्यमातून राज्य सरकारला या ठिकाणी मी करू इच्छितो. त्याचबरोबर महिला यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला या संदर्भामध्ये चर्चा करावी लागेल. कारण लाडक्या बहीण योजनेमुळे सगळं काही अलबेल झालंय असं मानण्याचं काही कारण नाही. महिलांवर जे अत्याचार होत आहेत या संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकारनं विशेष लक्ष देण्याची गरज आहे. जो शक्ती कायदा महाराष्ट्र शासनानं यापूर्वी या ठिकाणी पारित केला, या शक्ती कायद्याची अंमलबजावणी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडनं ही अपेक्षा आहे या शक्ती कायद्याची अंमलबजावणी लवकरात लवकर ही सुरू करावी, हे देखील या निमित्तानं मला सुचवावंसं वाटतं. एवढंच नव्हे अध्यक्ष महोदय, तर आता महिलांना देखील आपल्या गावामध्ये असेल, शहरामध्ये एखाद्या वॉर्डामध्ये असेल, तर महिलांना एखाद्या ठिकाणी जर एकत्र यायचं असेल तर त्यांना असं ठिकाण गावामध्ये किंवा शहरामध्ये उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळं महिला बाल विकास विभागाला माझी अशी विनंती आहे की
आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत स्तरावर महिला भवन निर्माण करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून महिलांना त्या ठिकाणी एकत्र येता येईल आणि आपल्या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या ठिकाणी मांडता येतील. गावामध्ये असेल किंवा शहरामध्ये नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका येथील वॉर्ड आहेत, त्या वॉर्डामध्ये महिला भवन अशी एखादी नाविन्यपूर्ण योजना सरकारनं हाती घ्यावी अशी देखील आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करू इच्छितो. महिलांना घेऊन घेत आहेत अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारनं महिलांना एसटी मध्ये मोफत प्रवास, परिवहन मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, मोफत प्रवास आपण जाहीर केला आणि फक्त 50% तिकीट, 50% तिकीट आकारतायत तुम्ही, मोफत नाही पूर्णपणे. ते पहिल्यापासूनच आहे. म्हणून मला परिवहन मंत्री इथं आहेत अध्यक्ष महोदय, मला त्यांना अशी विनंती करायची आहे की महिलांना एसटी मध्ये 100% म्हणजे तिकीट आकारूच नाही अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि एवढंच नव्हे, शहरामध्ये सुद्धा मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, लातूर, पुणे शहरामध्ये सुद्धा नागरी भागामध्ये जो प्रवास आपण करतो, मग बेस्ट असेल किंवा ज्या परिवहन विभागाअंतर्गत शहरांमध्ये प्रवास होतो, तिथं देखील महिलांना मोफत प्रवास हा सरकारनं करण्याचा निर्णय येणाऱ्या काळामध्ये घ्यावा अशी विनंती मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला करायची. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा होते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सभागृहामध्ये होते, पण नुकतेच ते कदाचित सभागृहाच्या बाहेर गेलेत. ते पालकमंत्री सुद्धा आहेत लातूरचे आणि म्हणून त्यांच्याकडनं आमच्या खूप अपेक्षा आहेत. राजे हे आता महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, लातूरचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून लातूर शहराभोवती आउटर रिंग रोड ही एक संकल्पना आम्ही त्यांच्याकडे प्रस्तुत केलेली आहे, त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याला मंजुरी देऊन त्याला निधी ते उपलब्ध करून देतील अशी विनंती आपल्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी करू इच्छितो. आणि हे देखील या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की फक्त शहराला किंवा जिल्ह्याला जोडणारे रस्तेच करावेत असं नव्हे, पण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा शेतीमाल ज्या रस्त्यावरनं वाहिला जातो त्या रस्त्यांची सुद्धा दुरुस्ती किंबहुना त्या रस्त्यांचा देखील विकास करणं हे तितकंच महत्वाचं आहे. म्हणून ग्रामीण रस्ते जे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत आहेत त्या रस्त्यांकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे, हे देखील मला या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये रस्त्यांचा जो दर्जा आहे त्यात सुद्धा सुधारणा होणं आवश्यक आहे. आता राज्यामध्ये साधारणतः रस्ते जर आपण पाहिले तर प्रत्येक रस्त्यावर आपल्याला खड्डे आहेत असं पाहायला मिळतं आणि म्हणून सरकार कंत्राटदारांकडनं रस्ते जे विकसित करून घेतं तर ते रस्ते जे आहेत ते खड्डे विना रस्ते हे का आपल्याला विकसित करता येऊ शकत नाहीत याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून निविदा प्रक्रिया ज्या आहेत त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे आणि चांगले कंत्राटदार याच्यामध्ये त्यांना हे काम दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या निविदा ज्या आहेत या निविदा सुद्धा अनेक ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय आपण हे ऐकतो की आता हे निविदा सगळ्यांच्या क्लब करण्याचा प्रयत्न देखील अध्यक्ष महोदय होतो. निविदा क्लब करणं हे आपल्याला कल्पना आहे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आहे. एखादं काम केल्यानंतर 5 वर्ष किमान ते काम चांगलं असलं पाहिजे अशी संकल्पना सरकारनं मांडलेली आहे. पण त्याच्यामध्ये देखील कामं ही अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाच्या सूचना करतायत, अभ्यासपूर्ण बोलतायत. माझी एकच विनंती आहे, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य आणि महिला व बालविकास
या तीन विभागाचा एक तरी मंत्री इथं आहे का? एवढंच मला सांग. आहेत ना, 1 2 3. मग ते पॉइंट ऑफ ऑर्डर मांडतात तर मी पण मांडतो. नाही म्हणजे आता 4 हे बघा बाकीचे मंत्री आहेत, पण देशमुख साहेब बोलत असताना माझं म्हणणं आहे की देशमुख साहेब, हा ठीक आहे, एक तर ठेवा ना, एक तर हजर ठेवा. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय आतापर्यंत बसलेले होते. आत्ताच 5 मिनिटापूर्वी ते बाहेर गेलेत आणि त्याच्यापेक्षा अध्यक्ष महाराज याच विषयावरती चर्चा परिषदेमध्ये पण आहेत. काही मंत्री महोदय परिषदेमध्ये आहेत. आता आम्ही आहे, सरनाईक साहेब आहेत, भरणे मामा आहेत, कदम साहेब आहेत. आम्ही बसून ते मुद्दे लिहून घेतोय आणि सन्माननीय सदस्यांना रिप्लाय मध्ये त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेत त्याचा सगळ्या प्रश्नांची उत्तरे रिप्लाय मध्ये दिली जातील. देशमुख साहेब, सुरेश धसजींनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, अध्यक्ष महाराज, आपलं जे बिझनेस असतं, अध्यक्ष महाराज, आपला जो बिझनेस असतो या बिझनेसचं काही महत्व आहे की नाही अध्यक्ष महाराज? मागण्या आहेत अध्यक्ष महाराज, त्या विभागाच्या मागण्या आहेत. आमचे मित्र सुरेश धस साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, आम्ही केला तर आम्ही राजकारण. आता त्यांच्याच पक्षाचे आमदार इथं या ठिकाणी मुद्दा उपस्थित करतात. सरकारला एवढं तरी कळलं पाहिजे. असल आता नाही जनाची तर मनाची तरी ठेवा ना. आणि महाराज, तुमच्याकडून आमची अपेक्षा नाही. शंभूराजे, तुम्ही आमचे चांगले मित्र आहात. ते महसूल मंत्री आहेत, त्यांचं नाही आहे. देशमुख साहेब बोला. ऐका की, बोला. ऐका हो. महसूल मंत्री. अध्यक्ष महोदय, मी सन्माननीय विधानसभा सदस्य सुरेश धसजी यांचे आभार मानतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारलाही विनंती करतो की संबंधित मंत्री महोदयांना सभागृहामध्ये उपस्थित राहण्याची सूचना आपण या ठिकाणी करावी. आपण असं म्हणालात की सन्माननीय मंत्री भरणे मामा, आपण म्हणालात की मंत्री महोदय आपल्याला सांगून गेलेत की जे विधानसभा सदस्य या ठिकाणी विचार मांडतायत ते ऐकून त्याची नोंद तुम्ही घ्यावी. आमचे मित्र सन्माननीय विधानसभा सदस्य संजय बनसोडे हे काही तुम्हाला आमच्याकडं लक्ष तुमचं जावं याची काही ते तुम्हाला तसदीक, कारण ते एवढे तुमच्या चर्चा करताय की तुमचं काही लक्ष आमच्यावर राहील असं मला वाटत. त्यामुळे संजय बनसोडेजी, आपल्यालाही विनंती आहे की मंत्री महोदयांना आमच्याकडे थोडंसं लक्ष देण्याची आपण सोय करून द्यावी. अध्यक्ष महोदय, मी हे म्हणत होतो की सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत ज्या निविदा प्रक्रिया असतात त्या निविदा प्रक्रियामध्ये देखील पारदर्शकता असली पाहिजे आणि निविदा प्रक्रिया ज्या कंत्राटदारांना कामं दिली जातात ती कामं किमान 5 वर्ष टिकली पाहिजेत असं अभिप्रेत आहे. पण ती कामं वर्षभर सुद्धा टिकत नाहीत आणि म्हणून डिफेक्ट लायबिलिटी पिरियड वगैरे ही जी काही संकल्पना सरकारनं मांडलेली आहे त्याला देखील कुठेही त्याची व्यवस्था त्या ठिकाणी होत नाही आहे आणि म्हणून सरकारने याकडे देखील लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, ज्या सगळ्या शासकीय इमारती आहेत त्या बांधण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईपासून मग लातूरपर्यंत ज्या शासकीय इमारती आहेत त्या इमारती साधारणतः अध्यक्ष महोदय आपण 24 महिन्यामध्ये 36 महिन्यामध्ये इमारती पूर्ण झाल्या पाहिजे. शेवटी एखादी शासनाची योजना असेल तर ती शासकीय इमारत ती वेळेत जर पूर्ण झाली तर ती महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या उपयोगाला येते. अशी अनेक उदाहरणं आहेत अध्यक्ष महोदय
इमारती आपण मंजूर करतो, त्याला निधी आपण एवढा तुटपुंजा देतो की त्या इमारती 15-15 वर्ष 10-10 वर्ष पूर्ण होत नाही आहेत. आणि म्हणून याच्यामध्ये देखील सरकारने लक्ष दिलं पाहिजे की एखादी इमारत जी आपण मंजूर करू ती इमारत किमान त्या ठराविक कालावधीमध्ये ती पूर्ण झाली पाहिजे. आणि फक्त ते इमारतीचं बांधकाम करून चालत नाही, तर त्या इमारतीमध्ये फर्निचर करावं लागतं, इलेक्ट्रिफिकेशन करावं लागतं, फायर फायटिंग करावं लागतं. या सगळ्यांचा निधी एकत्रितपणे त्या योजनेला जर दिला तरच ती योजना पूर्ण होईल आणि त्या योजनेचा उपयोग सामान्य माणसाला होऊ शकेल. हे देखील मला या निमित्तानं आपल्या पुढे मांडावं. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भामध्ये लातूर जिल्हा रुग्णालय ही गेली 10 वर्ष हा लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न रेंगाळलेला आहे, गेली 10 वर्ष. आणि म्हणून मला अलीकडे अशी माहिती मिळाली, आपले आरोग्य मंत्री त्यांनी आता जिल्हा रुग्णालयासाठी जी जागा लातूर जिल्ह्यामध्ये उपलब्ध होते त्याचे जे पैसे द्यायचे होते या पुरवण्या मागण्यामध्ये त्याची तरतूद केली आहे असं त्यांनी काल आम्हाला माहिती दिली. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाचे आमचे जे आरोग्य मंत्री आहेत आंबेडकरजी यांचं देखील मी अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी लातूर जिल्हा रुग्णालयाचा जो हा काही रेंगाळलेला प्रश्न होता आणि ज्या जमिनीसाठी जे पैसे अदा करण्यासाठी जो निधी त्यांना आवश्यक होता त्याला पुरवण्या मागण्यामध्ये त्यांनी मंजुरी दिली आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयासाठी जो निधी लागणार आहे तो निधी त्यांना उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये आपण राज्य सरकारनं तो त्वरित करून द्यावा अशी एक विनंती मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या अनुषंगाने ज्या विमा योजना आपण राबवतोय अध्यक्ष महोदय, तर आता मग हेल्थ डिपार्टमेंट असेल, मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट असेल, या सगळ्या रुग्णालयांच्या माध्यमातून आरोग्य सेवा किंवा आरोग्य विमा योजना ज्या आपण राबवतो तर त्या विमा आपण किती टक्के लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचू शकलो अध्यक्ष महोदय, हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आमची अशी माहिती आहे की 2-5% लोकसंख्येपेक्षा अधिक लोकांपर्यंत विमा योजना आजपर्यंत आपण आपल्या आरोग्य आणि वैद्यकीय विभागामार्फत पोहोचू शकलो नाही. आणि म्हणून या विमा योजना प्रत्येकापर्यंत कशी येणाऱ्या काळामध्ये पोहोचवता येईल या आपण या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे. त्याचबरोबर महिलांच्या संदर्भामध्ये महिला व बाल विकास आणि आरोग्य, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरेजी या ठिकाणी आहेत. एक महत्वाचा मुद्दा मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की महिलांना सर्वायकल कॅन्सर हा जो महिलांसाठी विशेषतः एक अडचणीचा विषय आहे, त्याचं वॅक्सिन हे आता उपलब्ध आहे बाजारामध्ये. आणि म्हणून आपल्याला अशी विनंती आहे की या वॅक्सिनेशनचं ड्राईव्ह महाराष्ट्र सरकारनं आरोग्य विभागाअंतर्गत आणि महिला बाल विकास विभागाअंतर्गत राबवण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं केंद्र सरकारनं सुद्धा या संदर्भामध्ये आता सूचना केलेल्या आहेत. आणि अपेक्षा ही आहे बावनकुळेजी की महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार या भारतातलं पहिलं राज्य असलं पाहिजे जे महिलाची सुरक्षा, आरोग्याची सुरक्षा ह्या संदर्भामध्ये काही पावलं उचलेल. आणि म्हणून हे जे वॅक्सिन आहे हे केंद्राकडनं उपलब्ध करून घेऊन महिलांना, मग मुली असतील महिला असतील, त्यांना वयाच्या योग्य वेळी ते जर आपण दिलं तर त्यांचा जीव आपण वाचू शकतो. हा जो काही कॅन्सर आहे त्याचा प्रादुर्भाव त्यांच्यावर येणार नाही ही आपण काळजी घेऊ शकतो. एवढंच नव्हे, या सगळ्या याच्यामध्ये आता साधारणतः जे हेल्थ इन्शुरन्स अध्यक्ष महोदय आपण करतोय, आमची अशी आपल्याला मागणी आहे की जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन महाराष्ट्रामधला आहे त्या सगळ्यांना हेल्थ कव्हर आपण दिलं पाहिजे. म्हणजे आता फक्त शासकीय रुग्णालयामध्ये किंवा वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्येच उपचार करावेत असं नव्हे, तर खाजगी रुग्णालयामध्ये सुद्धा आता आपण ही योजना राबवण्याचा निर्णय केलेला आहे. पण आता एखाद्या सामान्य माणसाला
समजा कॅन्सरचा उपचार घ्यायचा आहे, जर त्याला जे मध्ये यायचं असेल किंवा जसलोकमध्ये यायचं असेल, जे मध्ये तर होईलच, पण जसलोकमध्ये जर जायचं असेल तर तिथं गेल्यानंतर सुद्धा त्याचा जो काही खर्च आहे तो सगळा खर्च सरकारने द्यावा अशी एक कल्पना EWS या सेक्शन मधल्या सगळ्या लोकांना आपण लागू करावी अशी एक विनंती आणि सूचना या निमित्ताने करतो. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. महसूल मंत्री काय बोलायचं? एक मिनिट. नाना, एक छोटं बिल आहे, मी बिल घेऊन घेतो. छोटंसं बिल आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एक मिनिट सर. शासकीय विधेयक विचारखंडशः विचार व संमत करणे सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामधल्या त्यांची तगाई, सेससारा, थकबाकी न भरल्यामुळे काही शेतकऱ्याच्या जमिनी या शासन जमा झाल्या आणि साधारणतः 1093 प्रकरणं आहेत महाराष्ट्रामध्ये. कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभागामध्ये तगाई भरले नाही, सेससारा भरला नाही म्हणून शासन जमा झाल्या. आणि फार छोटे छोटे शेतकरी आहे आणि मग 12 वर्षामध्ये जर आपली तगाई भरली नाही, त्याचा तो सेससारा भरला नाही, शासन जमा करण्याचा त्या ठिकाणी अधिकार महसूल खात्यामध्ये आहे, आपल्या महसूल संहितेमध्ये आहे. तर या छोट्याशा कारणाने इतक्या छोट्या छोट्या शेतकऱ्याच्या जमिनी शासन जमा करण्याऐवजी आपण ज्या आकारपड जमिनी आहे, त्याला आपण आकारपड जमिनी म्हणतो, आकारीमुळे पड झालेल्या आहे, त्या जमिनींना 25% त्यांच्याकडनं जी काही बाजार मूल्य आहे ते घेऊन या जमिनी त्या शेतकऱ्याला परत करणे असा एक महत्वाचा निर्णय आपण या ठिकाणी 220 ची सुधारणा करून करतो आहे. आणि त्यामुळे या राज्यातल्या जवळपास 1093 प्रकरणामध्ये 1939 हेक्टर जमिनी या शेतकऱ्याला परत मिळणार आहे. आणि अनेक दिवसापासून हे छोटे छोटे शेतकरी शासनाकडे वाट बघायचे. तर या ठिकाणी छोटीशी सुधारणा या बिलामध्ये आहे. सभागृहाला माझी विनंती आहे की या शेतकऱ्यांच्या जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याकरता आपण या बिलाला मान्यता द्यावी. अध्यक्ष महाराज, कोणाला बोलायचं नाही. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये उद्देश त्यांनी माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेले की उद्देश प्रामाणिक आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहेत छोट्या छोट्या 1093 हेक्टर जमीन, 1939 हेक्टर जमीन जी पुणे विभागात आहे, औरंगाबाद विभागात आहे, नाशिक, कोकण. अध्यक्ष महाराज, त्यांनी उद्देश इथं बरोबर मांडलेला आहे. पण अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये 2 प्रश्न या ठिकाणी या निमित्तानं निर्माण झालेले आहेत की आपण सांगितलं की अशी जमीन ज्या वर्षी कसूर करणाऱ्या इस्माला किंवा त्याच्या कायदेशीर वारसाला परत केली असेल किंवा दिली असेल त्या वर्षाच्या अशा जमिनीच्या बाजार मूल्याच्या 25% रक्कम प्रदान केल्यावर अशी आकारी पड जमीन कसूर करणाऱ्या भूधारकांना किंवा त्यांच्या कायदेशीर वारसांना परत करणे किंवा परत देणे शासनास शक्य व्हावे याकरिता उक्त संहितेच्या कलम 220 मध्ये सुयोग्य सुधारणा करणे इष्ट आहे असे वाटतं. उद्देश आपला प्रामाणिक दिसतो आहे, पण हा जो 25% तुम्ही बाजारभावाप्रमाणे आजच्या रेडी रेकनर प्रमाणे आपण म्हणताय, हा पहिलेच गरीब शेतकरी आहे. आता 25% आजच्या रेडी रेकनर मध्ये पैसे किती होतील? तो ते पैसे भरेल कसा?
आपल्याला नाममात्र दराने कायद्यात दुरुस्ती करायची असेल आणि प्रामाणिक उद्देश असेल तुमचा आणि त्या शेतकऱ्याला त्याच्या वारसांना ती जमीन मिळावी हा उद्देश सरकारचा असेल तर मग आमचं मत असं आहे की आजच्या भावाने अगर ते 25% घेतले तर पैसे झाले किती आणि तेवढे पैसे त्याच्याजवळ नसेल तर मग ही जमीन धंदागड्यांना तुम्ही ऑक्शन करणार काय? त्याच्यामुळे आपण याच्यातली सुधारणा करावी. मी तुमचे सगळे उद्देश वाचलेत पण उद्देशामध्ये ही जी काही लाईन मला त्या ठिकाणी निदर्शनास आली त्याचं स्पष्टीकरण आपण दिलं पाहिजे आणि त्यांना परवडली पाहिजे. आपला उद्देश प्रामाणिक असेल तर आपण हे 25% आजच्या बाजारभावाप्रमाणे तुम्ही कमी करणार आणि त्या शेतकऱ्याला मदत करायची भूमिका सरकारची असेल तर त्या उद्देशाला आपल्याला सफलता मिळू शकेल. आणि आता ही सफलता मिळणार नाही. या बिलाच्या मागं काही दडलं असेल तर ते चुकीचं होणार आणि प्रामाणिकपणे आपण जेव्हा कायदा दुरुस्त करायला निघालेलो आपण कायदा त्याच्या शेतकऱ्यांसाठी गरीब शेतकऱ्यांसाठी आपण करायला निघालो असेल तर आपल्याला ही सुधारणा करणं त्याच्यामधलं योग्य आहे असं मला वाटतं. आणि आपण सामान्य परिवारातले आहात त्यामुळे सामान्य शेतकऱ्याला न्याय मिळेल अशीच अपेक्षा तुमच्याकडून बाळगतो आहे. त्यामुळे मी या बिलावर अजून खूप सारं बोलता येईल मला कारण की जमिनीच्या बाबत शेतकऱ्यांचे आपण विचार केला. आज मला तर वाटतं तुम्हाला तो पण एक कायदा आणावा लागेल की शेतकऱ्याला आपल्या जमिनीतली माती समजा दुसरीकडे न्यायची असेल त्याच्या शेतामध्येच त्याला हे करायचं असेल किंवा त्याचं खोलीकरण करायचं असेल जमिनीमध्ये गाळ टाकायचा असेल तर आता तर तुमचं महसूल विभाग तर आता असं झालेलं आहे की ट्रॅक्टरमध्ये माती दिसली की त्याचा दंड त्याचा ट्रॅक्टरवर 1,40,000 रुपयाचा दंड माती आणि रेती हाच विभाग तुमच्या आता महसूल विभागाकडे आहे. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करणं हा शासनाचा उद्देश होता. अजूनपर्यंत त्या पद्धतीचं नाही पण रेती माती गिट्टी हा महसूल विभागाचा एकमेव आता हे राहिलेला आहे. पण मी तुम्हाला या निमित्ताने एक सांगतो आपण हा जो कायदा आणला त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी याच्यामध्ये शेतकऱ्यांना पाकन माती आणायची असेल किंवा त्याचं शेत खोलीकरण करून त्या ठिकाणी त्याला दुरुस्त करायची असेल त्याच्या वहिवाटीसाठी काही उपयोग करायचा असेल तर त्याला ती परवानगी मिळाली पाहिजे पण ती मिळत नाही. वरच्या मातीवरचा वरच्या जमिनीचा सगळा अधिकारच आमचा आहे आणि महसूल विभागाचे अधिकारी त्या पद्धतीने त्या शेतकऱ्याला जो त्रास देतात आहेत ती सुद्धा एक भूमिका या ठिकाणी आपण मांडली पाहिजे. आणि जो मुद्दा या बिलातला जो महत्वाचा आहे ती जी भूमिका मांडलेली आहे की 25%च्या जागी नाममात्र दराने आम्ही त्या शेतकऱ्यांना कशी मदत करू शकू या पद्धतीची सुधारणा आपण आणावी एवढी आमची विनंती. रामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आकारी पडीतचे जवळपास 7,000 एकर जमीन अजून देणं बाकी आहे. त्याच्या बाबतीत सर्व झालेलं आहे परंतु निर्णय आपल्याकडे तसाच पेंडिंग आहे तर त्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घ्यावा. हा श्रीरामपूरमध्ये आकारी पडीत जमिनीचा जो आहे विषय तोच परंतु तो लवकर घ्यावा साहेब. परंतु वाटप पण लगेच करावं एवढी विनंती आपल्याला. धन्यवाद. सुरेश दास. अध्यक्ष महोदय आकारी पड जमिनीच्या संदर्भामध्ये हे जे बिल सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी आणलंय त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण वेळेमध्ये आकार न भरल्यामुळं कालांतरानं सरकारने काय केलं की त्याला आकारी पड नाव दिलं. आकारी पड नाव दिलं म्हणजे ते ऑटोमॅटिकली सरकारी जमीन झाली आणि त्या मूळ शेतकऱ्याला ती कसता येण्याची झाली. त्याचा आकार भरता येईना कारण आपल्या 7/12वरती आकार आहे. आकारावरती त्या जमिनीची किंमत वगैरे ठरते. याच्यात माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की कोकण पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिक विभाग या 3च विभागात ही जमीन आहे. आमच्याकडे अशा प्रकारची जमीन नाही. हा मग पुणे जिल्हा म्हणजे आला ना पश्चिम महाराष्ट्र. अहो सगळं जे काय आहे ते पश्चिम महाराष्ट्राकडेच आहे. आत्ताच कुठंतरी नागपूरकडे इकडं तिकडं फिरतंय. येऊ द्या ना. आमचा पहिल्यांदा नागपूरचा महसूल मंत्री झालाय बऱ्याच वर्षाच्या नंतर पण तरी सुद्धा
शंभूराजे पश्चिम महाराष्ट्राच्याच हिताचा निर्णय करतायत ते. हा जो निर्णय पश्चिम महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्राचा आणि कोकणचा असं 3च भागाचा आहे. कोकणच्या जमिनी तर किती असणार याच्यामध्ये? ते कोकण मध्ये मुळातच जमिनी गुंठ्यावर आहेत. एकरावर सुद्धा त्या बिचाऱ्यांना जमिनी नाहीयेत. त्या गुंठ्यावरील जमिनी सापडणार हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राशी संबंधित आहे. आणि अध्यक्ष महोदय, हा जो निर्णय घेतलाय, जे बिल आणलंय, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करणार आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आकार भरलेला नाही, त्याचा शेतसारा भरलेला नाही. म्हणजे तो शेतकरी कोणता आहे? तो गरीब समाजातला आहे माननीय मंत्री महोदय. आणि यातल्या काही जमिनी या शहराच्या लगत सुद्धा आलेल्या आहेत. आणि तुम्ही सांगताय की 25% नजराणा भरायचा. आता यातलं उदाहरण मी माझ्या शेजारचा तालुका आहे कर्जत तालुका. त्या कर्जत तालुक्यामध्ये जाता येताना रस्त्याने पाहतो एक भले 20-22 एकर जमीन आहे. आम्ही विचारलं तर ती जमीन तिथल्या मातंग समाजाच्या लोकांची आहे. म्हणलं हे कशामुळं तुम्ही डेव्हलप करत नाहीत, काय नाही? तर ते म्हणले आमची ह्याची ऐपतच नाही. मग ज्यांची ऐपतच नसेल 25%, तर माझं मत असे, एकच या बिलाच्या निमित्तानं बिलाचं स्वागत करतो, मंत्र्यांचं स्वागत करतो. फक्त शहरालगत जो काय आकार आहे तो रेडी रेकनरचा रेट जर त्यांच्या 25% सुद्धा रक्कम भरण्याच्या ऐपतीचा नसेल तर शहराच्या बाबतीमध्ये हा 25% दर हा 10% आणावा आणि त्या दीन दलित दुबळ्या माणसाला याच्यामधून सहकार्य करावं, अशा प्रकारची विनम्र विनंती मंत्री महोदयांना करतो. अशा प्रकारची सूचना या ठिकाणी बिलामध्ये करतो आणि या ठिकाणी थांबतो. मान्य अध्यक्ष महोदय, आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी हे जे विधेयक या ठिकाणी सभागृहासमोर आणले, खऱ्या अर्थानं त्याचं समर्थन सर्वच सभागृह करेल असं हे विधेयक आहे. गेले अनेक वर्ष ही सर्वसामान्य लोक याची वाट पाहत होते आणि त्या दृष्टिकोनातून दस साहेबांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी त्याची किंमत बाजारभावाच्या 10% करावी अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. याच संलग्न साहेब दुसरा एक मुद्दा आहे, अध्यक्षांमार्फत महसूल मंत्र्यापर्यंत तो पोहोचवतो की अनेक शेतकरी जमीन लेवलिंग करत असताना एका शेतातून दुसऱ्या शेतामध्ये माती नेण्याचं काम करतात, लेवलिंग करतात. परंतु काही सरकारी अधिकारी कोट्यवधी रुपयाचा उत्खननाचा दंड त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आमच्या खेडा आळंदी मतदारसंघात असे अनेक प्रश्न साहेब झालेले आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. आपण तशा स्वरूपाचे आदेश संबंधित जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तालुक्याला करावेत अशी या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून अध्यक्षांच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो. आपणाला धन्यवाद देतो. प्रताप अडसड. सभागृहाला सांगा, कारण का त्याच्यामध्ये काय झालंय, पुरवणी मागण्यांसाठी तासनतास बसलेले इथे सदस्य आहेत, सकाळपासून बसलेले सदस्य आहेत. आपण किती सदस्यांना इकडे चान्स देणार आहात हे एकदा सांगून टाका, म्हणजे बाकीच्या सदस्यांना कळेल. अध्यक्ष महोदय, या बिलाकरिता मी माननीय महसूल मंत्री महोदयांचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदनही करतो. आणि याच पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये फॉरेस्टच्या लगतच्या ज्या काही खेडे आहे, गाव आहेत, चिरोडी म्हणून एक गाव आहे, बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे तिथे, आणि अशाच जमिनी वर्षानुवर्ष त्यांच्याकडे आहेत. पण आता शासनाच्या ज्या काही योजना आहे, लोनची फॅसिलिटीज आहे, या सगळ्या त्यांना घेता येत नाही, कारण वर्षानुवर्ष त्यांच्या आजोबापासून पंजोबापासून त्या जमिनी आहेत आणि आता त्या त्यांच्या नावानं होत नाही.
त्यांच्या एका सातबारावर म्हणजे समजा एक 5-7 एकर जरी शेत असेल तर त्याच्यावरही 25-25, 40-40 जण त्या सातबारावर आलेले आहे एकत्रित याच्यावर, आणि त्याचा वाटा करून देणे किंवा कोणाच्या तरी एका नावानं करणे याची प्रक्रिया कायद्यानुसार तिथं काही होत नाही, त्या अडचणीचा विषय झालेला आहे. त्या संदर्भातही विभागाने एक निर्णय घेऊन त्या ग्रामस्थांना यामध्ये मार्ग काढून द्यावा अशी सुद्धा विनंती करतो. कारण जमिनी आहेत, बंजारा समाजाचे सगळे लोक आहेत, परंतु त्या जमिनीवर कुठलाही शासकीय लाभ ते घेऊ शकत नाही, लोन घेऊ शकत नाही, पीक कर्ज घेऊ शकत नाही. याकरता काहीतरी मार्ग काढावा अशी विनंती करतो. महसूल मंत्री. मान्य अध्यक्ष महोदय, बोलत बिलावर बोलत आहे. कोण बोलणार? मंत्री महोदयाने बोलले ना. खोसकर. अरे खोसकर कशावर बोलायचंय? बिल चालू आहे. मंत्री महोदय त्याच्यावर त्यांनी सांगितलं बोला म्हणून बोल. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोलेजी, माननीय सुरेश धसजी, हेमंत ओगलेजी, बाळा नरजी, प्रताप अडसडजी या सर्वांनी ज्या काही सुधारणा मांडल्या आहे, सभापती अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं तर थोडं मला या ठिकाणी डिटेलिंग करायचं आहे. ठाणे विभाग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर अशा जवळपास 1900 हेक्टरच्या जमिनी आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना परत करतोय. सभापती महोदय, आपण हे ठरवलं आहे अध्यक्ष महोदय की कुठली जमीन जर विक्री झाली असेल किंवा कोणी विकण्याचा प्रयत्न करत असेल किंवा कोणी त्या ठिकाणी पुन्हा विकणार असेल, अशा जमिनी पुन्हा शासन जमा होणार आहे. फक्त शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी शासन जमा केल्यानंतर बंद होणार आहे, आणि म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पुन्हा त्यांना जगण्याकरता साधन म्हणून आपण या ठिकाणी हा निर्णय घेतोय. मी या ठिकाणी नानाभाऊ आणि सुरेश धसजी आपण जे सूचना दिली आहे, किमान आपल्याला फ्री होल्ड करता येत नाही काहीच पैसे न घेता, पण आपली सूचना आहे, ती सूचना शासनाने मान्य करणं ठरवलं आहे. 10% किमान 25%वरनं 10% तरी आपण घेतले पाहिजे. कारण 10% किमान, नाहीतर आपण इतर ज्या जमिनी आहे त्यातनं 25% घेतो, 50% घेतो, बाकी वर्ग 2च्या 1 करताना. मात्र हे 10% नाममात्र आहे. तुम्ही जेव्हा त्याचं व्हॅल्युएशन काढाल, इतके छोटे छोटे जमिनी आहे, 0.01 एकर, काही फार मोठ्या जमिनी नाही आहे. 10%ची तरतूद किमान माननीय नानाभाऊ आपण मान्य केली पाहिजे. 10% रेडी एकरच्या 10% तरी किमान आपण हे केलं पाहिजे. नंतर खूप जास्त होणार नाही आहे. खूप खेडी गाव आहे, सर्व फार खेडे आहे, रेडी एकणार फारच कमी आहे. फार खेडे गाव आहेत, फार काही जास्त म्हणजे शहराजवळ फार नाही आहे. सर्व त्या ठिकाणी जास्तीत जास्त खेडे आहेत, आणि त्यामुळं एकूण रेडी रेकनरच्या आपण 25% भास्करराव ठेवलं होतं. पण नानाभाऊ आणि सुरेश धसजी आणि आपल्या सर्व सभागृहाच्या भावना अशा आहेत की 10% करावं रेडी रेकनरच्या. तर 10% आपण मान्य करतोय. शहराजवळ म्हटले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या विधेयका संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली. खर तर मंत्री महोदय रिप्लाय देत आहेत, त्यामुळे मी भाषण करणार नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक मला फक्त मंत्री महोदय खुलासा करा की 12 वर्षापर्यंतची ही जमिनी सरकारनं ताब्यात घेतली, तर त्यानंतरची ही जमीन जर विक्री झाली तर त्या विक्रीच्या रेडी रेकनर प्रमाणे 25% आपण त्याच्यावर आकारणी केली होती, तर आपण ती 10%वर आणली. पण 12 वर्षात ही जमीन सरकारी ताब्यात राहिली, कोणी महसूल बिसूल भरला नसेल असा त्याचा अर्थ दिसतोय इथं, बरोबर आहे ना? पण त्याच्यानंतर सुद्धा जर विक्री झाली नाही तर पुढे काय? पुढे काय? एक. आणि दुसरी गोष्ट, ज्या अर्थी तुम्ही हे विधेयक आणलं, मी आपल्या हेतूबद्दल शंका घेत नाही, पण सरकारच्याकडे हा डाटा नक्की असेल की या जमिनी ग्रामीण भागातल्या किती यातल्या सुटणार आहेत आणि शहरातल्या किती जमिनी सुटणार आहेत, हा डाटा सरकारच्याकडे नक्की असेल. आणि म्हणून हा खरोखर शेतकऱ्यांना फायदा होणार असेल असं जर आपलं विधेयकाचा हेतू आहे तर त्याचं आम्ही सर्वांनी स्वागतच केलं पाहिजे. परंतु याच्या पलीकडे ह्या विधेयकाच्या माध्यमातून जे काही
वेगवेगळे बिल्डर वगैरे हे ते आहेत ज्यांनी जमिनी वगैरे या खरेदी करून ठेवलेल्या आहेत, त्यांना याचा फायदा होतोय का याचं सुद्धा एकदा स्पष्टीकरण करा. मी भाषण करत नाही, मी फक्त मुद्दे उपस्थित केले की शहरी किती जमिनीचा जमीन मालकांना याचा फायदा होतोय आणि ग्रामीण भागातल्या जमीन मालकांना किती फायदा होतोय, एवढं जरा कृपया आपण खुलासेवर केलं तर धन्यवाद. एक मिनिट विनोद अग्रवाल. अध्यक्ष महोदय, या जमिनी आपण 25% घेऊन देणार आहे असं म्हणतोय. एकच मिनिट, देणार आहे असं म्हणतोय. माझी आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना विनंती आहे की शहराच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत, ज्या याच्यात मोजल्या जातात, त्याचा रेडी रेकनर आकाशाला भिडला आहे. आपण नजूलच्या जमिनी, NIT सारख्या नागपूरच्या जमिनी या 2% घेऊन फ्री होल्ड करतोय. 2%. मी या शासनाचं अभिनंदन करतो की त्यांनी हा निर्णय केला आणि त्या लोकांना 2% घेतो आपण. त्याच धर्तीवर रेडी रेकनर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे की या ज्या जमिनी आहेत या पण 2% घेऊनच सोडाव्या अशी माझी विनंती आहे शासनाला. मंत्री महोदय. नाही, भास्कर जाधव साहेबांनी, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय भास्कर जाधव साहेबांनी जो उपस्थित केलेला प्रश्न आहे, यामधली टाचणीवरही जमीन बिल्डरच्या घशात जाऊ शकत नाही, कारण ती विक्रीच होत नाही. ही आकारपट जमीन आहे आणि आकारपट जमिनीची खरेदी विक्री कधी करता येत नाही. त्यामुळे ही थेट शेतकऱ्यांना परत मिळणार आहे, पहिला प्रश्न. त्यामुळं बिल्डरचा काहीच संबंध नाही. आता राहिला प्रश्न कोण कोण गावं आहेत. बघा, अहिल्यानगरमध्ये असे गावं आहेत की जे पारनेर तालुक्यातले वगैरे गावं आहेत. त्यानंतर जळगावमधले आपण बघितलं तर रावेर तालुक्यातले गावं आहेत. आपल्या हे उदाहरण दिलं, नाशिक तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात पकडलं तर धारणगाव, खडक, धुळगाव, निमगाव मड, जळगाव, मळगाव, मंगराणे हे नाशिक जिल्ह्यातले गाव आहेत. जे गरीब शेतकरी आहेत त्यांनी आकारच भरला नाही मागच्या अनेक वर्षापासून. आता रत्नागिरीमध्ये चिपळूण, कुरुस वगैरे गावं आहेत. त्यानंतर रत्नागिरीमध्ये तिवरे गावं आहेत, तिवरेमध्ये शेतकरी आहे. रायगडमधले हरिग्राममध्ये शेतकरी आहे. म्हणजे याचे नावं वाचतील सर्वांचे, मी तुम्हाला रेकॉर्ड याच्यात आपल्या पटलावर ठेवतो. पालघरमधले सांडोर, राजवाडी, मुक्काम, उमरोडी, त्यानंतर कांदडी तर्फे राहूर, असे ग्रामीण गाव आहेत. हे काही फार बिल्डरचा विषय त्यामध्ये फार येत नाही आहे आणि त्यामुळं मी तुम्हाला हे पटलावर ठेवतो. हा पूर्ण यादी आहे, शेतकऱ्याची यादी आहे, गावांची यादी आहे. त्यामुळं फारच गरीब शेतकरी आहे, कोकणातले शेतकरी आहे आणि त्यामुळं मला वाटतं 25% आपण म्हटलं होतं, 10% जर केलं पाहिजे. ठीक आहे. माननीय नानाभाऊ, सुरेश दत्तजी, हेमंत ओगलेजी, बाळा नरजी, प्रताप अडसरजी, भास्कर जाधवजी, रितेश राणेजी, सर्वांनी सूचना दिली आहे. आपण यांच्याकडनं रेडी रेकनरचा 5% घेऊ आणि ह्या जमिनी आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना परत देऊ. मात्र एक अट आहे, कुठलीही जमीन शेतकऱ्यांना विकता येणार नाही. कुठलीही जमिनीवर त्या ठिकाणी फक्त जर मूळ मालक गेले असेल त्याचे वारसदार यांनाच त्या ठिकाणी ती जमीन पैसे भरून घेता येईल. कुठल्याही बिल्डरला ती विकता येणार नाही. कुठल्याही त्या ठिकाणी ही जमीन कुठल्याही विकासाकरता त्या ठिकाणी वापरता येणार नाही. केवळ आणि केवळ शेती करता आपण जमिनी परत करतोय. महसूलचा प्रश्न काही शेतकरी, एक मिनिट, बापूसाहेब, शेतकरी मंत्री जमीन महोदय बोलले डेव्हलप ना करतात. मंत्री महोदय एक नानाभाऊ आणि सर्व सभागृहांनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या शेतीमधली माती, रेती वगैरे वगैरे याकरता आम्ही सभागृहासमोर लवकरच येणार आहे. शेतकऱ्याला कुठलाही दंड लागू नये, शेतकऱ्यावर कोणी कारवाई करू नये, शेतकऱ्यावर पोलीस कारवाई होऊ नये याकरता तुम्ही जी सूचना दिली आहे त्याकरता मी वेगळ्याने सभागृहात येणार आहे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक विचारात घेण्यात येत आहे. एकमताने सांगितलं ना. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक
आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत एकमताने हे संमत झाले. एकमताने लिहिलं ना. खंड 2 खंड 1 संपूर्ण शिक्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारणेप्रमाणे संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक एकमताने मंजूर झाले. मी सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सदस्यांचे सर्वांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याकरता एकमताने हे बिल आपण सर्वांनी मंजूर केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आमचे आभार मानले. या 5 वर्षाच्या पूर्वी त्यांनी विद्युत मंत्री म्हणून, त्याला आपण काय म्हणतो, ऊर्जा मंत्री, त्यांनी अतिशय उत्तम आणि धडाकेबाज काम केलं होतं. निर्णय सुद्धा अतिशय चांगले केले होते आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य केलं होतं. महसूल सारखं अत्यंत महत्वाचं खातं राज्याच्या विकासाच्या दृष्टीने आपल्याकडे आहेत. काही महसूलमध्ये मूलभूत, आपल्याला माहित असेल की मूलभूत निर्णय करण्याची गरज आहे. आपण ते निर्णय करत असताना अशाच पद्धतीने सभागृहासमोर या, आम्ही आमचे पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवू आणि तुम्हाला सहकार्य करू. अध्यक्ष महाराज, आपण आता पुरवणी मागण्यावर आपण बोलतोय सगळेजण आणि सगळ्या सन्माननीय सदस्यांना बोलायचं आहे. अध्यक्ष महाराज, आमचा सत्ता पक्षाचा आणि विरोधी पक्षाचा प्रस्ताव पण आपला आहे. 7-8 वाजेपर्यंत हे सगळं कामकाज चालेल पुरवणी मागण्यांचं, आणि त्यांना विस्तृत बोलू द्या, काही अडचण नाही. पण प्रस्ताव मला वाटतं उद्या घ्या असं आमचं एक आपल्याला विनंती आहे. दोघांचं येतं, कोणाला, सत्ता पक्ष अजून झाले नाही, कारण की कामकाजाचं आपलं आता 1 दिवसाचं अधिवेशन आपण बिफोर करतोय. आता शनिवारचं BSc मध्ये जाऊ, त्यावेळेस बोलू. पण आता आम्हाला असं वाटतं की प्रस्तावावर आपण आम्हाला निर्णय द्यावा. नंतर घेण्यात येईल सोमवारी, नंतर हा अध्यक्षांना सांगून नंतर घेण्यात येईल. बापू पठारे. अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या पुरवणी मागण्यावर चर्चा. आता कुठं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे? काम करत असताना माझ्या मतदारसंघामध्ये साखळी या शिवारात यावल तालुक्यात केतन सुरेश चौधरी यांच्या शेतात एक आदिवासी कुटुंब काम करत असताना बिबट्याने हल्ला केला आणि या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये केशा प्रेमा बारेला हा 7 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. शेतकऱ्यांमध्ये आणि परिसरात काम करणाऱ्या कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या घटनेची दखल घेऊन शासनाने त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि मृत केशा प्रेमा बारेला याला आर्थिक मदत शासनाच्या नियमाप्रमाणे द्यावी, ही विनंती या सभागृहाला मी करतोय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करतोय. बापू पठारे. सन 2024-25 सन 2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करत असताना, सार्वजनिक आरोग्याच्या विषयी चर्चा करत असताना मला या ठिकाणी सभागृहाच्या निदर्शनास आणून द्यायचे
की पुणे शहरामध्ये माझ्या मतदारसंघातील लोहगाव गाव किंवा शिरूर हवेली मतदारसंघातलं वाघोली गाव असेल किंवा अशी अन्य गावं आहेत की ज्या मतदारसंघामध्ये ती गावं महानगरपालिकेमध्ये आली आणि ही गावं महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर प्राथमिक शाळा तात्पुरत्या पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आल्या, परंतु आरोग्य केंद्र मात्र पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात आतापर्यंत गेले 7-8 वर्षामध्ये ही आरोग्य केंद्र महानगरपालिकेच्या ताब्यात नसल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याचा प्रश्न या गावांच्या मध्ये निर्माण झालेला आहे। आणि म्हणून शासन गतिमान काम करत असताना शासनाने अशा गोष्टीमध्ये लक्ष घालून ही आरोग्य केंद्र उपकेंद्र ताबडतोब पुणे महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये द्यावेत, कारण याच परिसरामध्ये आपला सर्वांना ज्ञात आहे की आरोग्याचा प्रश्न अनेक गावांच्या मध्ये उपस्थित झालेला होता। जीबीएस सारखा आजार याच भागामध्ये पुणे शहराच्या आजूबाजूच्या भागामध्ये निर्माण झाला होता आणि म्हणून ही गावं तातडीनं आरोग्य खात्यानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या मध्ये ताब्यात द्यावी। त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये एक आरोग्य उपकेंद्र 100 बेडचं हॉस्पिटल उभं केलेलं आहे आणि जिल्हा उप रुग्णालय म्हणून ते ग्रामीण भागामध्ये चालू केलेलं होतं, परंतु त्याचं गेल्या 10 वर्षामध्ये अद्यापही काम पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळं त्या परिसरातल्या बांधवांना फार मोठा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे। ससून हॉस्पिटल हे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल मग त्या ठिकाणी असणारा अहिल्यानगर असेल किंवा लातूर असेल उस्मानाबाद असेल नाशिक असेल याही जिल्ह्यामधून ससून हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्ण येत असतात आणि म्हणून त्या ठिकाणचा जर आपल्याला ताण कमी करायचा असेल तर लोहगाव या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय बांधत असताना त्यामध्ये अजूनही 2 मजले वाढवले तर 150 बेड वाढतील आणि म्हणून तशा पद्धतीने शासनानं या हॉस्पिटलसाठी निधी उपलब्ध करावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो। या ठिकाणी 2-3च प्रश्न आहेत। या ठिकाणी हॉस्पिटलचा हा एक महत्वाचा प्रश्न आहे। महिला बाल कल्याणच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये महिलांना काही मीटिंग घ्यायच्या म्हटलं तर त्या ठिकाणी हॉल उपलब्ध नसतात, तर त्या ठिकाणी महिलांसाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान जसं शासनाचा निर्णय ठरेल तसं किमान 1-2 हॉल बांधण्यात यावेत, ही एक तिसरी मागणी आहे। आणि महिलांसाठी महिला सांस्कृतिक भवन बांधण्यात यावेत। तसेच सार्वजनिक बांधकामच्या बाबतीत मला 1-2च प्रश्न उपस्थित करायचे। ताथवडे हे पुणे शहराच्या लगत गाव आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री महोदय आहेत किंवा मंत्रिमंडळातले 75% मंत्री हे पुणे शहर हे या राज्यातलं 2 नंबरचं शहर आहे आणि म्हणून ताथवडे या ठिकाणी 100 एकर सरकारी जमीन असल्यामुळं त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्यानं एक मोठं विश्रामगृह उभं करावं की जसं मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह आहे त्याच दर्जाचं पुण्याला सुद्धा अतिथीगृह उभं केलं तर ते सार्वजनिक बांधकाम खात्याने हा निर्णय घेतला तर जागा उपलब्ध आहे, सर्वांना त्याची सोय होणार आहे आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्यानं हा विषय लक्षात घ्यावा आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काम करण्यात यावं। मला दुसरा एक प्रश्न आहे की बीआरटी पुणे शहरामधून मोठ्या प्रमाणामध्ये आता काढली गेली, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये बीआरटी 25% राहिलेले आहे। अनेक अपघात त्या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून ती बीआरटी सुद्धा काढण्याचं शासनाने आदेश करावेत अशी विनंती करतो। तिसरं एक श्री क्षेत्र थेऊर गणपती या ठिकाणी पुण्यातून जोडणारा एक नवीन मार्ग खराडी मांजरी कोलवडी खुर्द कोलवडी असा एक नवीन थेऊरला जाणारा मार्ग आहे। त्या मार्गासाठी पैसे उपलब्ध करावेत आणि तो मार्ग नवीन करण्यात यावा आणि ज्या ज्या गावांना आळंदीला जाणारा सुद्धा एक मार्ग आहे तो निरगुडी या ठिकाणी मोठा पूल
आम्ही बांधलेला आहे आणि त्याला लागणारे जे 2 जोड रस्ते आहेत तेही या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून करण्यात यावेत अशी विनंती करतो. धन्यवाद. निलेश राणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 2024-25 पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. आपण 2024-25 या पुरवणी मागण्यांवर आपण चर्चा करतोय. इथे मंत्री महोदय बसलेले आहेत, पण मला अध्यक्ष आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. सुरुवातीला उल्लेख करतो PWD H1 H8 पेज नंबर 39, आरोग्य विभाग R1 पेज नंबर 91. हे जरी आपण उल्लेख करत असलो तरी मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम पुरवणी मागणी ही आपण 45,35 लाख याच्यावर आपण चर्चा करतोय, बरोबर आहे? नाही, भाग क्रमांक सांगितला मी. नाही, एकूण विचारतोय. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या आपल्याकडे आहेत 6,486.20 एवढ्या ह्या पुरवणी मागण्या आहेत. आपण 3 विभागांवर आज चर्चा करतोय. त्याची 3 विभागांचा एकूण खर्च किंवा पुरवणी मागण्यामध्ये ज्याचा उल्लेख आहे ते 692 कोटी 63 लाखाचा आहे. आणि ज्याच्यावर आपण चर्चा करणार नाही आहोत, आपण 5च विभागांवर चर्चा करणार आहोत. गृह खातं आणि नगर विकास खातं कदाचित उद्या येणार असेल, मला माहित नाही. तर हे सगळे खर्च ज्या विभागांवर आपण बोलतोय, ज्या विभागांवर चर्चा होणार आहे ते 692.63 कोटीवर होणार आहे. ज्याच्यावर चर्चा होणार नाहीये त्याच्यावर पुरवणी मागण्यामध्ये 5,793.57 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांवर आपण हे सभागृह म्हणून चर्चा करणार नाही आहोत. फक्त आपण ही चर्चा जी आहे ती 692 कोटीवर चर्चा करतोय. आणि मला आश्चर्य वाटतंय, अनेक माजी मंत्री करोडोचा निधी मागतायत. जर याचं बायफर्केशन आपण बघितलं आजच्या चर्चेचं, सार्वजनिक बांधकाम विभाग 45.35, सार्वजनिक आरोग्य विभाग 17, महिला व बाल विकास 11, आपण एवढ्याच कोटींवर चर्चा करतोय, बरोबर आहे अध्यक्ष महोदय? मग याच्यावरती आपण काय चर्चा करायची? आपण काय मागतोय? पुरवणी मागण्या 6,400 वगैरे काहीतरी आहे कोटीच आहे. ही चांगली गोष्ट आहे. पुरवणी मागणी चांगली अधिक होणं म्हणजे काय भूषण आपण मागतोय अशातला भाग नाही. कारण का चेअरवरून जेव्हा आपण पुरवणी मागण्यांच्या सूचना देत होता अध्यक्ष महोदय, तेव्हा त्या पुरवणी मागण्यांबद्दल आपण जेव्हा सूचना देत होता तेव्हा आपण चेअरवर नव्हतात, पण मी ऐकत होतो की पुरवणी मागण्या या विभागाचं सोडून आपण चर्चा करायची नाहीये. पण मगासपासून मी अनेक ज्येष्ठ मंत्र्यांचं ऐकतोय, ज्येष्ठ माजी मंत्र्यांचं ऐकतोय, याच्यावर कोण बोलतच नाहीये. सरकारवर टीका कशी होईल ह्याच्यावरच चर्चा होते. आपण 692 कोटीवर चर्चा करतोय. हे सभागृहाला माहिती आहे का? आपण कुठल्या मागण्या करतोय, किती कोटीच्या मागण्या करतोय? आज फक्त 3 तासासाठी आपण 692 कोटी एवढंच आपण याच्यावर चर्चा करतोय. ह्याच्यामध्ये मी काय मागणार आहे सार्वजनिक बांधकाम खात्याकडून? सन्मान्य मंत्री महोदय, मी आपल्याला विनंती करतो, आपली याच्यात चूक अजिबात नाही, अर्थमंत्र्यांची चूक अजिबात नाही. कारण का या सभागृहाला मला एक माहिती द्यायची आहे. या 2024-25 मध्ये 3 पुरवणी मागण्या 3 वेळा करण्यात आल्या. ही 3री वेळ आहे.
या 3 पुरवण्या मागण्या एकत्र करून पुरवणी मागण्या 1,37,000 कोटी वगैरे वगैरे एवढ्या झालेल्या आहेत. अर्थसंकल्प आपला 2024-25चा 6,69,000 वगैरे वगैरे काहीतरी करोड, त्याच्यावरती आपण 1,37,000 पुरवण्या मागण्या जुलै महिन्यामध्ये 94,000, डिसेंबर महिन्यामध्ये 35,000 आणि आता मार्च महिन्यामध्ये जवळपास 6,400 कोटीच्या आपण पुरवण्या मागण्या आपण सरकार म्हणून पटलावर ठेवतोय. अध्यक्ष महोदय, म्हणजे 100 रुपयावर 120 रुपये झाले. जर आपण पुरवणी मागण्या बघितल्या तर पुरवणी मागण्या त्याचं पर्सेंटेज बघितलं तर 20.45% होतं. म्हणजे 20.45% 100 रुपयाच्या वर म्हणजे झाले 120 रुपये. जर त्याच्यातून सरकारला प्रॉफिट पकडायचं असेल, प्रॉफिट कमवायचं असेल तर किमान 135 रुपयावर समजायला इझी होईल म्हणून तुम्हाला 100 रुपयाचा गणित सांगतोय. ह्याच्यामध्ये आपण फिस्कल डेफिसिट मोजलेलं नाही, ह्याच्यामध्ये आपण रेव्हेन्यू डेफिसिट मोजलेलं नाही. ते जर टक्केवारी आपण ह्याच्यामध्ये मोजली अध्यक्ष महोदय, 20% वर जर फिस्कल डेफिसिट आणि रेव्हेन्यू डेफिसिट जर आपण मोजली तर ते 30% जवळ जातो. आणि कंपनी लॉच्या अनुषंगाने जर आपण कंपनी लॉ बघितला तर कंपनी लॉ 30% इज कन्सिडर्ड बँक्रप्सी. कंपनी लॉ च्या अंतर्गत 30% इज कन्सिडर्ड बँक्रप्सी. तर त्याच्यामध्ये आपण काय मागण्या करतोय? आपण ज्या ज्या विभागांना आपण पैसे देतोय अध्यक्ष महोदय, आपण कुठली कंपनी चालवत असताना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असू दे किंवा पब्लिक लिमिटेड कंपनी असू दे, आपण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघतो. आपण जे काय पुरवणी मागण्यांमध्ये हे होणार की नाही हा सरकारचा भाग आहे. सरकार अर्थमंत्री त्याच्यावर डिसिजन घेतील, पटलावर ठेवतील. पण आपण जी काय मागणी करतोय, पुरवणी मागणी करतोय, आणि आज 3 तास आपण या 692 कोटीची चर्चा करणार आहोत. फक्त 692 कोटीची. 5,000 5,500 कोटीची आपण चर्चा करणार नाही आहोत. ते बिना चर्चेचा आपण इकडे पास करणार आहोत. हा नियम कुठला आहे? हा कुठला नियम आहे? नाही अध्यक्ष महोदय, 1 मिनिट, हा महत्वाचा विषय आहे. हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, मी कुठलंही राजकीय भाषण करत नाहीये, मी आकडेवारीवर आधारित आहे तेवढंच बोलतोय. अनेक सदस्य बिचारे नवीन आहेत, ते बिचारे काय काय मागत चाललेत. रस्ते मागतायत, हॉस्पिटल मागतायत. सरकार देणार कुठून? हा कधीतरी आपण तो आपण अजूनपर्यंत मूळ बजेटवर आलेलो नाही साहेब. मी फक्त पुरवणी मागण्यावर बोलतोय. मूळ बजेट जेव्हा 10 मार्चला येईल तेव्हा मी त्याच्यावर वेगळी चर्चा करीन. फिस्कल डेफिसिट, रेव्हेन्यू डेफिसिट, वित्तीय तूट हे तेव्हा आपण बाहेर काढू. आज तो चर्चेचा विषय नाही. आज चर्चेचा विषय फक्त हा पुरवणी मागण्यांचा आहे. पुरवणी मागण्या 6,000 कोटी 400 ह्याच्यावर आपण जी काय चर्चा करतोय ह्याच्यावरती चर्चा करायची. तसं शेलार साहेब गरज काय गरज आहे? मी काय मागणी करणार आहे? मोदी साहेब आमच्याकडे माझ्या मतदारसंघात येऊन गेले तेव्हा आम्ही 60 कोटीचे रस्ते बांधले आणि पुरवणी मागण्यांमध्ये सार्वजनिक बांधकाम खातं 45 कोटी त्याच्यावर चर्चा आहे. 60 कोटीची बिलं फक्त एका दौऱ्यामध्ये झालेली आहेत, त्याची बिलं अजून निघालेली नाही. मग मी कुठली मागणी करणार आहे सभागृहाच्या समोर? कुठली मागणी करणार आहे? म्हणून माझी विनंती अनेक सदस्यांना, आपण जी काय मागणी करतोय हे कधीतरी ज्याचा उल्लेख नाही साहेब, तसा विषय गंभीर आहे. मी कोणाला आवडावं म्हणून बोलत नाही. मी साहेब लोकसभा बघितलेली आहे, मी विधानसभेमध्ये पहिल्यांदा आलेलो आहे, पण अर्थ फायनान्स या विषयाचा विद्यार्थी आहे. आकडेवारी ही आपण जी काय ठेवतोय पटलावर, माझी विनंती आहे सरकारला की आपण जे काय खरं आहे तेवढंच महाराष्ट्राच्या जनतेला दाखवावं. आपण
हे सगळं करत असताना हे सगळे सदस्य जे काही ते आज मांडत असतील, कदाचित माझ्या या भाषणानंतर अनेकांनी आपली भाषणं बदलावी लागतील अशी परिस्थिती आहे. कारण का आकडेवारीवर बोलायला गेलं तर 692 कोटीच्या पलीकडे या 3 विभागांमध्ये सरकार काही देऊ शकत नाही. 6400 कोटीच्या पलीकडे सरकार काही देऊ शकत नाही. मग आपण मागायचं काय 2 दिवसामध्ये? म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या 6400 कोटी वगैरे 6486.20 कोटी या पुरवणी मागण्यांवर जरी माझं समर्थन असलं तरी, आणि मी तुम्हाला सदस्यांनाही सांगतो, 6400 म्हणजे महाराष्ट्रात काही खड्ड्यात चालला नाहीये असा अर्थ होत नाही. 6400चा अर्थ काय होतो की कमीत कमी मागण्या आपण मूळ अर्थसंकल्पावर टाकलेला आहे 2024-25च्या. म्हणून त्याच्यावरती कुठेही मी सरकारवर टीका केली असं होत नाही. उलट सरकारने काम चांगलं केलं. काल मला असं वाटतं जयंत पाटील साहेबांनी काहीतरी चिमटा काढण्यासाठी हा विषय काढला, पण त्यांना लक्षात आलं नाही कमीत कमी पुरवणी मागणी जेव्हा आपण करतो म्हणजे त्याचा अर्थ की सरकारने महाराष्ट्राच्या मूळ अर्थसंकल्पावर कमी बोजा टाकला ह्याचा तो अर्थ होतो. कारण का 2014-15 मध्ये जर आपण बघितलं, पुरवणी मागण्या 2014-15 10 वर्षापूर्वी पुरवणी मागण्या ह्या फक्त 11,100 कोटीच्या होत्या. 10 वर्षामध्ये आपण 11,100 पासून आपण आलो 1,37,000च्या पुरवणी मागण्यांपर्यंत आपण आलो. म्हणजे हे सगळं अनप्लॅन्ड एक्सपेंडिचर आहे. या अनप्लॅन्ड एक्सपेंडिचरला आपण प्लॅनिंग मध्ये आणावं एवढीच विनंती मी आज या सभागृहाच्या माध्यमातून करतो. आपण मला संधी दिली अध्यक्ष महोदय, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अमित झनक. अध्यक्ष महोदय, सन 2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. आदरणीय राणे साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर खरंच आमचं सुद्धा कन्सेप्ट क्लिअर झालेत की खरंच आपण जी चर्चा करतो इतक्या वेळ मूळ मुद्द्यावर कधी आपण बोलतच नाही. त्यांनी त्यांच्या जे काही इथे बोललेत ते मी पण सुद्धा ध्यान देऊन ऐकत होतो. पहिल्यांदाच त्यांचा ऐकण्याचा योग आला. पण नक्कीच दादा, मागच्या काही वर्षापासून ही खरी परिस्थिती आज जी तुम्ही मांडली दादा बोलाव काय, दादांनी बोलल्यानंतर आपण काय बोलावं हेच दादा खरी परिस्थिती तुम्ही आम्हाला दाखवलेली आहे. पण असो, जे काही परिस्थिती त्याला आपण तोंड देऊन पुढे जावंच लागणार आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकामचा जो विषय आहे आदरणीय राजेंनी जबाबदारी घेतलेली आहे. मागच्या काही दिवसापासून आम्ही त्यांच्याकडे मागण्या करतोय. बजेटमध्ये सुद्धा राजे आपण परिस्थिती खरी सांगितली, ती लपून राहिलेली नाहीये. पण नक्कीच जुने जे कामं आहेत राजे, त्या कामांना न्याय मिळाला पाहिजे. हा तुमचा सुद्धा मानस आहे, आमचा सुद्धा मानस आहे. त्या कामांना आपण न्याय द्यावा. कारण की आपल्या राज्यभरातली असंख्य कॉन्ट्रॅक्टरची जी मंडळी आहे, त्यांची संघटना आहे, ती सुद्धा आंदोलन करते. आणि त्यांची मागणी, न्याय मागणी, पैसे भेटले तर कामं पूर्णत्वात जातील किंवा काही कामं पूर्णत्वात गेलेले आहेत त्या कामावर पैसे उपलब्ध झाले पाहिजेत अशी मागणी त्यांची आहे. आपण नक्कीच न्याय द्याल असं आवर्जून मी सांगतो. आदरणीय ताई बसलेल्या आहेत. सार्वजनिक आरोग्याचा विषय आहे. ताई, आमच्या मंगरुळझनक तालुका रिसोड इथे आरएचचं बांधकाम शेवटच्या टप्प्यात आहे. पण तिथे कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाचा अजूनही मंजुरात मिळालेली नाहीये. ताई, त्या ठिकाणी निवासस्थान जर मंजूर झाले तर नक्कीच तिथे आरएच चालू होतं आणि कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था होईल असं आवर्जून मी सांगतो. दुसरा महत्वाचा विषय, आमच्या मालेगाव तालुक्यात शिरपूर जे गाव आहे, शिरपूर जैन, हे लोकसंख्येने अतिशय मोठं गाव आहे. तालुक्याचं गाव म्हणजे त्या तोडीचं गाव आहे, मोठी ग्रामपंचायत आहे. तिथल्या पीएचसीचं श्रेणीवर्धन होऊन आरएच जर करता आलं तर एक चांगला निर्णय तो होईल. महिला बाल विकासच्या बाबतीत बोलायचं जर झालं, कदाचित मंत्री नाही आहेत, पण नक्कीच महिला बाल विकासचा जो निर्णय आहे लाडक्या बहिणीचा, अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणींचा जो विषय आहे 30 सप्टेंबर रोजी आपण नोंदणी बंद केलेली आहे. ती नोंदणी पुन्हा सुरू करण्यात यावी. कारण की आमच्या मायमावल्या ज्या 1 ऑक्टोबर पासून 21 वर्षात झाल्या त्या सुद्धा नोंदणी करण्यासाठी उत्सुक आहेत. ती नोंदणी सुरू करण्यात यावी. ती योजना चालू आहे, आपण वेळोवेळी सांगतो, पण नोंदणी बंद आहे, ती सुरू झाली पाहिजे. आणि ही योजना 18 वर्षाच्या मायमावल्यांसाठी सुद्धा लागू झाली पाहिजे असं या पूर्ण मागण्यावर बोलताना मी माझं मत मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाराज, सभागृहाची अध्यक्ष वेळ महाराज, कामकाज संपेपर्यंत अध्यक्ष महाराज वाढवण्यात येईल. ऐका, आपण 11 ते 6 आपलं हा कामकाजाचं आपण ठरवतोय. आपल्या याच्यावरही लिहिलेलं आहे ऑर्डर ऑफ डे मध्ये. आपण जेव्हा 6 वाजलेत की त्याचे तातडीनं आपण सांगतो अध्यक्ष महाराज की आता आम्ही सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवतो. पण अध्यक्ष महाराज आपण काय करतोय, आपण काही मला वाटतं की काय अध्यक्षाच्या, आता तुम्हाला ते अदृश्य लोक आहात तुम्ही, तुम्हाला मला काही बोलता येणार नाही, पण आपण लोकांनी तरी सांगावं ना. नियमबाह्य कामकाज या सभागृहात होत असेल. हे महाराष्ट्राचं सभागृह आहे. परवा अध्यक्षांनी सांगितलं की देश पातळीवर महाराष्ट्राच्या विधानसभेचं एक वेगळं कौतुक केलं जातं, इथल्या कामकाजाचा गौरव केला जातो आणि आपण चुका करायला बसलो इथं. नेक्स्ट अतुल भातखळकर. ते सांगितलं ना अगोदर, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाब क्रमांक 115, बाब क्रमांक 116, बाब क्रमांक 117 या 3 बाबींवर आज या ठिकाणी बोलण्याकरता मी उभा आहे. बाब क्रमांक 117 महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या संदर्भातली काही तरतूद राज्य सरकारच्या आरोग्य खात्याने या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती अत्यंत स्तुत्य बाब आहे. परंतु गेले 2-2.5 वर्ष महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या बाबतीत या सभागृहात वारंवार मी आणि अनेक सदस्य मुंबई शहराच्या बाबतीत आग्रहाने मागणी करतोय की अत्यंत चांगली योजना ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने या ठिकाणी राज्य सरकारने आणली. परंतु या योजनेच्या अंतर्गत जेवढी रुग्णालय मुंबई शहरामध्ये पाहिजेत, विशेषतः उपनगरामध्ये पाहिजेत, त्या प्रमाणामध्ये ही रुग्णालय नाही आहेत. सभागृहात बऱ्याचदा आश्वासन दिलं गेलं की अधिवेशन झालं की मीटिंग करू, रुग्णालयाच्या संख्येच्या बाबतीतला निर्णय करू. मी नवीन आरोग्य मंत्र्यांना विनंती करू इच्छितो की आपण जर का उपनगरामधली स्थिती पाहिली तर बांद्र्याच्या पुढे दहिसर पर्यंत किंवा इकडे मुलुंड पर्यंत लाखो लोक राहत आहेत, ज्यांच्याकडे या योजनेकरता आवश्यक असलेलं केशरी रेशन कार्ड त्यांच्याकडे आहे. परंतु या योजनेच्या अंतर्गत एखाद दुसरं रुग्णालय या ठिकाणी आपल्याला दिसतं आणि त्यामुळे या योजनेच्या अंतर्गत रुग्णालयांची संख्या ही तातडीने वाढवावी, ही मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतो. कोण आहे त्यांचं घेतलं नाव? हा नाही, लिहून घेत आहेत ते. आणि तुम्ही पण लिहून घ्या, तुम्ही पण मंत्री आहात. पण तुम्ही IT मंत्री असल्यामुळे म्हणाल की मी ऑनलाईन करतोय, प्रत्यक्ष करत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं नाही. आणि त्यामुळे गेल्या सरकारने आणखीन एक योजना याच्यामध्ये ऍड केली की महात्मा फुले जनआरोग्य योजना ही राज्यातल्या सर्व लोकांना लागू करणार. म्हणजे ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांच्याकरता सुद्धा ही लागू करणार असा निर्णय आपल्या सरकारने घेतला. प्रधानमंत्री आयुष्यमान योजनेमध्ये आणि ही योजना एकत्रित केली गेली. परंतु पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांचं आधार कार्डाच्या आधारावर रजिस्ट्रेशन या योजनेमध्ये कोण करणार? रेशनिंग डिपार्टमेंट करणार का आरोग्य डिपार्टमेंट करणार? याची स्पष्टता दुर्दैवाने अजूनही येत नाहीये. सरकारने निर्णय घेतला, एक GR काढला, पण हे डिपार्टमेंट म्हणतं ते डिपार्टमेंट करणार, ते डिपार्टमेंट म्हणतं हे डिपार्टमेंट करणार. आणि त्यामुळे ही अस्पष्टता जी आहे
ती येणाऱ्या काळात संपवावी ही मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतो। आणि रुग्णालयांची संख्या वाढवत असताना 5 लाख रुपयापर्यंतची ही जी विमा योजना आहे ही सर्वांना आपण लागू केली आहे, पण ती खऱ्या अर्थाने त्याचा लाभ सगळ्यांना द्यायचा असेल तर पांढरे रेशन कार्डाच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेण्याची एक धडक योजना सरकारने राबवावी आणि रुग्णालयांची संख्या त्या ठिकाणी वाढवावी। बाब क्रमांक 116, 115 मध्ये रुग्णालय आणि दवाखाने यांना मदत करण्याच्या विषयीच्या तरतुदी आहेत, पण मी या निमित्ताने एवढंच सांगेन की ट्रॉमा सेंटर त्या ठिकाणी मुंबई अहमदाबाद हायवेवर आपण उभं करणार होतो, त्याला अजून आपल्याला मुहूर्त सापडत नाहीये। केंद्र सरकारच्या मदतीने अत्यंत आनंदाची बाब आहे की आपण राज्यातल्या वैद्यकीय कॉलेजेसची संख्या वाढवली। सुमारे 1000 ने सीट या गेल्या 2 वर्षामध्ये राज्यातल्या वाढल्या। त्याचबरोबर स्वतंत्र अशी 14 आयुष जिल्हा रुग्णालय ही आपल्या राज्यामध्ये आपण निर्माण करतोय, पण या सगळ्या रुग्णालयांच्या योग्य प्रकारे ही चालण्याकरता त्या ठिकाणी पदस्थापना करण्याची फार मोठी आवश्यकता आहे। आणि माझ्या हातामध्ये त्या ठिकाणी गेल्या वर्षीचा या संदर्भातला वैद्यकीय विभागाचा कॅगचा रिपोर्ट आहे आणि या कॅगच्या रिपोर्ट प्रमाणे सिव्हिअर शॉर्टेज इन महाराष्ट्र पब्लिक हेल्थ सिस्टीम हे कॅगचा आपल्या आरोग्य खात्याच्या बाबतीतलं त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं मत नोंदवलेलं आहे। आणि त्यामुळे गायनेकची संख्या असेल, हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टरांची संख्या असेल, पॅरामेडिकल स्टाफची संख्या असेल, अशा हजारो जागा या त्या ठिकाणी व्हेकंट आहेत आणि त्यामुळे रुग्णालय उभं राहिली, इमारती उभ्या राहिल्या, पण त्याचा जो उपयोग लोकांकरता व्हायला पाहिजे तो उपयोग होत नाहीये। माझी या चर्चेच्या निमित्ताने सरकारला विनंती आहे, आग्रहाची मागणी आहे की या ठिकाणची पदस्थापना झाल्यानंतर त्याची पदभरती करण्याकरता कालबद्ध कार्यक्रम आखून 6 महिन्याच्या आत ही सर्व पदभरती करावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने करतो आणि माझे 2 शब्द समाप्त करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। संजय गायकवाड। अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक S3, S8, S7, बाब क्रमांक 46, 54, 59, पान क्रमांक 39, 44, 47 सार्वजनिक बांधकाम विभागातील 50-54 चे रस्ते, पूल यावर पुरेशी आर्थिक तरतूद नसल्यामुळे कंत्राटदारांनी यांनी 1 मार्च पासून संपूर्ण जिल्हाभर काम बंद आंदोलन चालू केले आहे। मागील 2 वर्षापासून रस्ते व पूल या हेडवर पैसे कमी मिळाल्यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांची कामं बंद आहेत, त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये रस्त्यांची कामं खोळंबली आहेत आणि वाहतुकीला पण फार मोठा त्रास त्या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून जवळपास 150 कोटी रुपयाची थकीत बिले ही या कामावरची बाकी आहेत, ती ताबडतोब देण्याबाबत शासनाला सूचित करावे। बुलढाणा मतदारसंघातील बांधकाम विभागाच्या ग्रामीण मार्ग व इतर जिल्हा मार्ग, राज्य मार्ग या रस्त्यांची मागील 25 वर्षापासून अक्षरशः चाळणी झाली आहे, पण मागच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये भरीव निधींची असलेली तरतूद मिळाली व कामे प्रगतीपथावर गेली, परंतु त्याचे निधी अद्यापपर्यंत त्याच्यावर उपलब्ध नाहीये, तो करण्यासंदर्भात सूचित करावे। शहरामधले 110 वर्षापूर्वीची महसूलची इमारत त्या ठिकाणची आहे आणि म्हणून महसूल भवनाची गरज आज शहरामध्ये त्या ठिकाणी आहे। जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे त्या इमारतीची गरज आहे, म्हणून त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात यावा। नवीन पुलांना सुद्धा म्हणजे एक वडगाव म्हणून गाव आहे ज्याला दोन्हीकडनं पुढे पाण्याचा वळसा पडला तर गाव पूर्णपणे घेरलं जातं, बाहेर पडायला मार्ग राहत नाही आणि त्या वडगावातला दोन्हीकडनं पूल आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून रिधोळ या गावामध्ये पुलाची व्यवस्था नाही, ती देखील त्या ठिकाणी करण्यात यावी। विविध कार्यालय मुख्यालय ठिकाणचं असल्यामुळे विविध कार्यालयाकरता सुद्धा इमारती नाहीत, भाड्याच्या खोलीमध्ये त्या लोकांना राहावं लागतं, काही तर टप्प्यांमध्ये ऑफिस त्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याकरता सुद्धा इमारतींना निधी उपलब्ध करून देण्यात यावा। सार्वजनिक बांधकाम विभागाची इमारत सुद्धा ती खूप जुनी झाली असल्यामुळे त्याची सुद्धा इमारत बांधकामासंदर्भात या ठिकाणी मी मागणी करत आहे। महिला व बालकल्याण विभाग
बाब क्रमांक 184, 185, 188 आणि पान क्रमांक 162, 163 आणि 165 महिला व बाल विकास विभागामार्फत बुलढाणा मुख्यालय ते नवीन बांधकाम सुरू आहे, त्याबद्दल मंत्री महोदयांचे धन्यवाद. मात्र त्या ठिकाणी अपुरा स्टॉक, बिल्डिंग करता फर्निचर याची सुद्धा त्या ठिकाणी गरज आहे. ग्रामीण भागात बालविवाहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहेत. अनेक ठिकाणी याबाबत जनजागृती करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. बऱ्याच ठिकाणी हॉटेल, MIDC, रेस्टॉरंट इत्यादी ठिकाणी अगदी छोट्या छोट्या टप्प्यांवर सुद्धा बालमजूर काम करताना दिसतात. त्यांची सुद्धा नोंद घेऊन त्यांच्यावर ठोस उपाययोजना करून करण्यात याव्या व त्यांच्या परिवाराला सक्षम करण्यात यावं, जेणेकरून या मजुरांवर ही काम करण्याची वेळ त्या ठिकाणी येणार नाही. महिला व बाल विकास विभागामार्फत देणारे अनुदान सुद्धा त्या ठिकाणी वेळेत देण्यात यावे. महिला व बाल विकास विभागामार्फत राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय 8 जुलै 2024 रोजी निघाला. GR मध्ये मराठीतील 17 जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे. त्या GRच्या योजनेमध्ये राज्यातील गरजू मुलामुलींची संख्या लक्षात घेता मला आपल्या मार्फत मंत्री महोदय लक्ष द्यायचे की सदर GR काढत असताना केवळ 17 जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता त्याची व्याप्ती वाढवावी आणि उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये तो लागू करावा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये तशा त्या महिलांना रोजगार त्या ठिकाणी मिळेल, रोजगारात चालना त्या ठिकाणी मिळेल, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन होईल, स्वावलंबी व आत्मनिर्भर त्यांना करता येईल, सशक्तीकरणात चालना आपल्याला देता येईल. आणि म्हणून महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी रोजगाराच्या दृष्टीने हे पिंक गुलाबी रिक्षा ही त्या ठिकाणी महत्वाची असणार आहे. आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परिचारकांची संख्या त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या सगळ्या मुलींना कुठेही राहायची व्यवस्था नाही, हॉस्टेलची व्यवस्था नाही आणि म्हणून परिचारिक इमारत त्या ठिकाणी बांधण्यात यावी. मी मागच्या अधिवेशनामध्ये याच हॉस्पिटलच्या संदर्भात 99 कोटीच्या औषधी घोटाळा मी या सभागृहामध्ये उघड त्या ठिकाणी केला होता आणि त्या औषधी घोटाळ्याची सुद्धा आजपर्यंत त्याच्यावर काही कारवाई केल्या गेली नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र इथे मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, त्या जागा त्या ठिकाणी भरण्यात याव्या. मी अधिवेशनामध्ये औषधी पुरवठा खरेदीबाबत वारंवार सभागृहात बोललो, त्याची चौकशी सुद्धा करावी. खरेदीमध्ये 40 ml ची बोटल दाखवून प्रत्यक्ष 20 ml च्या बोटल पुरवठादारांनी पुरवणी केल्या आणि बिलं काढली ती 40 ची काढली. 23-24, 24-25 मध्ये जिल्हा नियोजन समितीमधून प्राप्त निधीतून औषधी मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याचे निर्देश आले. या गैरव्यवहारामुळे केवळ शासकीय निधीचा उपयोग झाला नाही तर रुग्णांच्या आरोग्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी खेळल्या गेलं, त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण केला गेला. पुरवठादाराकडून निकृष्ट दर्जाची व अत्यंत कमी प्रतीची औषधे पुरवली गेली असून त्यामुळे रुग्णांचे आरोग्य त्यावेळेस धोक्यात त्या ठिकाणी आले. उच्च किमतीला खरेदी केलेली औषधाचे दर DPCO ड्रग स्पाइस कंट्रोल ऑर्डरच्या निदर्शनाचे उल्लंघन करून बाजारभावाच्या तुलनेत खूपच 4 पटीने जास्त किमतीला ही औषधी खरेदी केली आणि शासनाची लूट त्या ठिकाणी केली गेली. अध्यक्ष महोदय, खरेदी केलेली अनेक औषधे अल्प कालावधीमध्ये मुदत संपवणारी शॉर्ट एक्सपायरी आहेत आणि त्याच्यामुळे त्या वापरण्यायोग्य राहिल्याने त्यांना फेकण्याची देखील वेळ त्या ठिकाणी आली. गुणवत्ता तपासणीचा अभाव, कोणत्याही NABL प्रमाणित प्रयोगशाळेत किंवा इतर प्राधिकृत प्रयोगशाळेत औषधाची गुणवत्ता तपासली गेली नाही, त्यामुळे ही औषधी प्रभावी आहेत की नाही याबाबत मोठी शंका निर्माण त्या ठिकाणी झाली. सदर औषधी निविदा न राबवता दर पत्रकाद्वारे खरेदी केल्या गेली. माझी आपल्याकडे मागणी आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी, संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत देखील टाकण्यात यावे. यापुढे औषधी खरेदीत पूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी कठोर नियमावली तयार करण्यात यावी. औषधी खरेदीपूर्वी त्याची गुणवत्ता NABL किंवा इतर मान्यता प्राप्त प्रयोगशाळेमार्फत तपासणी करण्यात यावी. हे संपूर्ण प्रकरण केवळ आर्थिक भ्रष्टाचाराचे नाही तर रुग्णाच्या जीवाशी खेळण्याचा गंभीर प्रकार आहे. त्यामुळे या गैरव्यवहाराला पाठीशी घालणारा कठोर कारवाई करण्यात यावी ही मागणी मी आजच्या या पुरवणी मागच्या निमित्तानं करतो. धन्यवाद. ज्ञानेश्वर कटके, शंकर मांडेकर ते पण नाहीत, किरण लामटे. अध्यक्ष महोदय, मी 2024-25च्या पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी उभा आहे. बाब क्रमांक 46-47 सार्वजनिक बांधकाम विभाग आतापर्यंत
2024च्या जुलैच्या बजेटला आणि फेब्रुवारीच्या बजेटला खूप सारा निधी दिला गेला आणि आता सध्या त्यांची कामं प्रत्येक मतदारसंघात महाराष्ट्रात सुरू आहेत. परंतु निधी अभावी ती कामं सध्या ठेकेदारांनी बंद केलेली आहेत. जी कामं चालू आहेत त्यात काही ठिकाणी दर्जा नाही. म्हणजे खरं तर डांबरीकरणाची कामं झाली तर 5 वर्ष परत त्याच्यावरती डांबरीकरण करायला लागलं नाही पाहिजे मंत्री महोदय. परंतु वर्षभरामध्ये ते रस्ते खराब होताना दिसत आहे. कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं पाहिली तर ती 10-20 वर्ष टिकायला पाहिजे, कारण त्याच्यावरती तसा निधी पण दिला गेलेला आहे पर किलोमीटर. परंतु पाणी व्यवस्थित न मारणं, बाकी जे रस्त्यासाठी सिमेंट किंवा बाकीचं मटेरियल जे वापरायचे ते प्रॉपर न वापरल्या गेल्यामुळं 2 महिन्यात 6 महिन्यात त्या रस्त्यांची धूळ व्हायला लागली. तर मला या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा जर रस्त्यांच्या कुठं तक्रारी आल्या तर आदरणीय बांधकाम मंत्र्यांना माझी विनंती आहे की त्या रस्त्यांकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा ठेकेदारांबद्दल जर तक्रारी आल्या तर त्यांना रीतसर ज्या काही कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई केली गेली पाहिजे अशी आमची ह्या निमित्तानं विनंती आहे. कारण आता मुख्यमंत्री सडक योजना असतील किंवा बाकीचे रस्ते असतील सगळे कॉन्क्रीटचे होऊ पाहत आहे, परंतु ते दर्जेदार झाले पाहिजे ही या निमित्तानं मंत्री महोदयांकडे आमची मागणी आहे. बाकी माझा घाटघर चोंडे रस्ता जो आहे त्याचा जी अलाइनमेंट होती ती फायनल झालेली आहे आणि आता त्याच्या पुढच्या ज्या तरतुदी आहेत तर जमिनी अधिग्रहण करणं किंवा त्याच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं परवानग्या काढणं, तर त्याला भविष्याच्या काळामध्ये निधी लागणार आहे. तर जो सुरुवातीला 50 कोटीचा निधी लागणार आहे तर तो ह्या बजेटला नाही तर पुढच्या बजेटला त्याची तरतूद व्हावी. आणि त्यातून जी घाटघर चोंडे रस्ता म्हणजे शहापूर ते अहिल्यानगर हा जिल्हा जोडणारा मध्यवर्ती हा मार्ग आहे, त्याला गती आपल्याकडनं दिली जावी. त्याचबरोबर चास पिंपळदरी माझ्या एका पुलाची मागणी आहे बऱ्याच दिवसापासून, तिथं गावं जोडायला महत्वाचं आहे. सुगाव कुंभेफळ पुलाची मागणी आहे, उंच खडक पुलाची मागणी आहे, तशी अलगस्ती पुलाची पण मागणी आहे की शहरातील रहदारी अकोले शहरातील डायव्हर्ट होण्यासाठी मदत होईल आणि जे अगस्ती महाराजांचं जे तीर्थक्षेत्र आहे ते अजून प्रकाशझोतात येण्यासाठी आणि त्याची वाहतूक सुरळीत होण्यासाठी त्याची मदत होईल. त्याचबरोबर बांधकाम विभागाकडे ह्या सगळ्या मागण्या करत असताना सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये राजूर ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धनची मान्यता भेटलेली आहे, परंतु त्याला भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय होताना HPC मध्ये घेऊन त्याला निधीची उपलब्धता व्हावी ही एक माझी मागणी आहे. त्याबरोबर शेंडी प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात होत आहे, तिथली प्राथमिक आरोग्य केंद्र रतनवाडी येथे स्थलांतरित करण्यासाठी आदेशित व्हावेत. त्याचबरोबर बारी कळसुबाईच्या पायथ्याला एक आरोग्य उपकेंद्राची मागणी आहे. त्याचबरोबर हरिश्चंद्रगडच्या पायथ्याला पाचनई गावाला आरोग्य उपकेंद्राची मागणी आहे. त्याचबरोबर फोपसंडी आणि कुमशेत या गावांना विशेष बाब म्हणून दुर्गम भागामध्ये उपकेंद्र व्हावेत ही पण आरोग्य विभागाकडे माझी मागणी आहे. महिला बाल कल्याण विभागाबाबत बोलायचं झालं तर कुपोषण हे आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने जाणवते, पहिल्यापेक्षा प्रमाण खूप कमी झालंय. आरोग्य आणि महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून कुपोषणावरती अजून सारं काम केलं जावं आणि त्यातून कुपोषणाचा दर कशाचा आणि मॅम याचा दर कसा कमी होईल यासाठी पण उपाययोजना व्हाव्यात. शासनानं तसं अमृत आहार योजना अब्दुल कलाम अमृत आहार योजनेची अंमलबजावणी केलेली आहे, त्यामुळं त्या दरामध्ये खूप सारी आता कमी झाल्या आहे. परंतु अजूनही उपाययोजना करून जर गरोदरपणामध्ये मातांची काळजी घेतली गेली तर आपोआपच नंतरच्या काळामध्ये कुपोषित बाळ जन्माला येणार नाही. जर कुपोषित बाळ जन्माला आलीच तर त्या सुरुवातीच्या काळामध्ये जर चांगली काळजी घेतली गेली तर नक्कीच यावरती सगळा परिणाम होऊ शकेल.
ह्या सगळ्या मागण्या करतो आणि मला माहित आहे की ह्या वेळेचा अर्थसंकल्प हा तुटीचा अर्थसंकल्प असल्या कारणानं जो काही आर्थिक शिस्त आणायची आहे त्यामुळं निधी कमी भेटणार आहे किंवा भेटणार नाही, पण भविष्याच्या काळात माझ्या सर्व मागण्यांचा विचार करावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मोनिकाताई राजळे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. सन 2024-25च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी आज मी या ठिकाणी उभी आहे. प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभाग पूरक मागणी क्रमांक H5 बाब क्रमांक 48, पूरक मागणी क्रमांक J1 आणि बाब क्रमांक 78. वेळ कमी आहे तर मी माझ्या फक्त मतदारसंघातील 2-3 विषयावर या ठिकाणी बोलणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये आमची न्यायालयाची इमारत हे जवळपास 1971-72 पूर्वीची आहे आणि आज जर बघितलं तर न्यायाधीशांची वाढलेली संख्या जुन्या इमारतीला जवळपास 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अत्यंत मोडकळी चाललेली आहे. न्यायदान कक्ष सुद्धा अपुरे पडतात. त्यामुळे पाथर्डी न्यायालयाची नवीन इमारत न्यायाधीश निवासस्थान होणे अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर शेवगाव शहर हे मराठवाडा व विदर्भाला जोडणारं शहर आहे. राज्यमार्ग 61 शेवगाव तिसगाव पैठण, राज्यमार्ग 50 नेवासा शेवगाव गेवराई हे आमच्या शेवगाव शहरातून जातात आणि याच परिसरामध्ये जवळपास 5 साखर कारखान्यांची ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते. त्याचबरोबर पैठण, देवगड, कानिफनाथांची मडी, मोठा देवी वृद्धेश्वर आणि ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी नेवासा ही तीर्थक्षेत्र आमच्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यामुळे भाविकांची मोठी संख्या असते. सातत्याने शहरात वाहतूक करताना अपघात, मृत्यू, ट्रॅफिक जाम होते. त्यामुळे आमचा शेवगाव शहर बाह्यवन रस्ता होणे अतिशय गरजेचं आहे. सर्वेक्षण आणि DPR झाली, त्यासाठी जवळपास 65 लक्ष रुपयाची तरतूद मागच्या काळात झालेली होती. भूसंपादनासाठी निधीची तरतूद व्हावी आणि ह्या अथवा महाराष्ट्र पायाभूत सुविधा अंतर्गत शेवगाव बाह्यवळण रस्त्याचं काम प्राधान्याने घ्यावेत अशी मी या ठिकाणी शासनाला विनंती करते. त्याचबरोबर शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग 752F आणि पैठण पंढरपूर पालखी मार्ग हे राष्ट्रीय महामार्ग खरवंडी नवगण राजुरी हे मार्ग 2017 पासून याचं काम सुरू, जवळपास आज 8 वर्ष झाले. मध्ये मी या ठिकाणी मंत्री महोदय आहेत, त्यांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी मीटिंग घेतली, संपूर्ण या दोन्ही रस्त्यांचा आढावा घेतला आणि त्याला कुठेतरी चालना मिळाली. आता हे काम हळूहळू सुरू झालेले आहे. परंतु शेवगाव तालुक्याची निवाडे असतील, त्याचे अवॉर्ड असेल, दरनिश्चिती असेल, हे प्रलंबित आहेत आणि पाथर्डी तालुक्याचे निवाडे अवॉर्ड दरनिश्चिती ही झालेली आहेत. आणि त्यामुळे प्रकल्प 1 असल्यामुळं ज्या अधिकाऱ्यांना विचारणा केली की हा प्रकल्प हे रस्ते लवकर पूर्ण व्हावेत यासाठी थोडीशी गती दिली पाहिजे. परंतु प्रकल्प 1 असल्यामुळे पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत, ज्या विहिरी घरं गेलेल्या आहेत, त्याचा मोबदला मिळत नाही आणि त्यामुळे हे शेतकरी रस्त्याचं काम करू देत नाही. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण मीटिंग घेतलेली आहे, पण आपण शिफारस करून, आपण आणि CM साहेबांनी शिफारस करून पाथर्डी तालुक्याचा मोबदला जर मिळाला आणि शेतकऱ्यामध्ये कळतं की आपल्या गेलेल्या जमिनीचं आपल्याला भूसंपादनाचे किंवा घराचे पैसे मिळत आहे, तर शेवगाव तालुक्यातील 5 गावांचे शेतकरी सुद्धा या कामामध्ये आपल्याला सहकार्य करतील. माझी विनंती की थोडंसं प्राधान्याने या आमच्या रस्त्यांकडं आणि हा प्रकल्प लवकर पुरण्यासाठी आपण सहकार्य करावं. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग पुरवणी मागणी R1 आणि बाब क्रमांक 114 शेवगाव अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आमच्या शेवगाव हे मोठं लोकवस्तीचं गाव आहे. 7 वर्षापूर्वी नगरपालिकेमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे आणि तिथे 30 खाटांचं ग्रामीण रुग्णालय आहे आणि दैनंदिन बाह्य रुग्ण संख्या ही खूप मोठी आहे. मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून आमच्या शेवगाव तालुक्याकडं शहराकडे बघितलं जातं आणि म्हणून डिलिव्हरी पेशंट असेल, सर्पदर्शन, अपघात या सर्व कारणामुळे तिथे मोठ्या प्रमाणात OPD होते आणि हे ग्रामीण रुग्णालय अतिशय तटपुंज आहे. तिथे जागा भरपूर आहे, परंतु तिथली कॅपॅसिटी, बेडची संख्या वाढवणं हे अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करता आमचं शेवगाव शहर हे मध्यवर्ती केंद्रस्थानी आहे. 50 राज्यमार्ग 50 आणि राज्यमार्ग 61 याला लगत आहे आणि म्हणून या ग्रामीण रुग्णालयाचं अपग्रेडेशन होऊन तिथे खाटांची संख्या वाढावी अशी मी या ठिकाणी विनंती करते.
त्याचबरोबर पाथर्डी येथे सुद्धा 50 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय आहे आणि तिथेही तालुका विस्ताराने मोठ्या ऊसतोडणी कामगारांचा, शेतमजुरांचा आमचा हा तालुका आहे आणि म्हणून या 50 खाटांचं उपजिल्हा रुग्णालयाचं अपग्रेडेशन होऊन 100 खाटांचं रुग्णालय व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करते. त्याचबरोबर अनेक ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर, त्याचबरोबर वैद्यकीय यंत्रणा, मशिनरी हे सुद्धा कमी आहेत, तर तिथला आढावा घेऊन त्याची तरतूद आपण या ठिकाणी करावी एवढीच विनंती करते. आपण संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. शरदजी सोनवणे. महोदय, आपल्याला धन्यवाद देतो. आपण आज जो सभागृहामध्ये अतिशय महत्वाच्या पुरवणी मागणीवर जो काही आज चर्चेला आरंभ झालेला आहे त्याच्यामध्ये आरोग्य विभाग, महिला बाल विकास आणि सार्वजनिक बांधकाम, त्यापैकी महोदय आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये अतिशय चिंतेची बाब ग्रामीणमध्ये आहे. ग्रामीण असलेल्या भागामध्ये आज सर्वसामान्य माणूस जो आहे तो आरोग्यापासून अतिशय वंचित आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि विशेष म्हणजे शासनाने, अध्यक्ष मोदी आपल्याला मी नमूद करतो की आरोग्याच्या बाबतीमध्ये लोकांना म्हणावं तसं समाधान मिळत नाही. विशेषत्वाने एवढा मोठा खर्च शासन आरोग्य विभाग करत आहे, परंतु ज्या पद्धतीने रिटर्न्स पाहिजे किंवा ज्या पद्धतीने स्वच्छता पाहिजे, औषधं पाहिजे, उपाययोजना पाहिजे, किंवा डॉक्टरची अवेलेबिलिटी पाहिजे, किंवा जागेच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आजही जागा रिक्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आरोग्याकडे दुर्लक्ष करणं. महाराष्ट्राला आपण प्रगत राज्य समजतो, महाराष्ट्राला आपण या भारताचा खरं तर विकासाचा दरवाजा समजतो, परंतु भारताच्या असलेल्या महाराष्ट्राच्या आरोग्याची काळजी ही माझ्या दृष्टीने अतिशय संवेदनशील बाब आहे. मला आपल्याला सांगावं लागेल की आमच्याकडे नुकतंच ओतूर या ठिकाणी आमच्याकडे रुग्णालय बांधलंय, पण त्या ठिकाणी पदनिर्मिती झालेली नाही. 1 वर्ष झालंय आणि आम्ही प्रत्यक्षामध्ये आहोत. दुसरी गोष्ट की आमच्या तालुक्यातून सर्वात शेवटचा, जिल्ह्याचा सगळ्यात शेवटचा टोक म्हणजे जुन्नर आहे. अध्यक्ष मोदी, आपल्याला कल्पना आहे, आपण त्या मतदारसंघातून येत आहे आणि ससून सारखं जे रुग्णालय आहे तिथे माझी विनंती आपल्या माध्यमातून एवढीच आहे. आज मी सकाळी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता की आदरणीय पालकमंत्री, त्या विभागामधले असलेले मंत्री आणि आरोग्य मंत्र्यांनी आमच्याकडे एकदा ह्या ससूनचा संपूर्ण दौरा केला पाहिजे. मला खात्री आहे साहेब, ज्या वेळेला पालकमंत्री, आरोग्य मंत्री आणि तिथले असलेले आमचे स्थानिक मंत्री ज्यावेळेला हा दौरा करतील आणि सगळे विभाग फिरतील, सायंकाळी त्यांना जेवण जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की स्वातंत्र्यानंतर सुद्धा आरोग्याच्या बाबतीमध्ये आपली दुरावस्था आणि त्या बाबतीतलं चिंतन होणं अतिशय गरजेचं आहे. सर्वसामान्य माणसाला जर न्याय द्यायचा असेल आणि त्याच्या आयुष्याची जर समजा जबाबदारी घेऊन त्याच्या आरोग्यामध्ये जर सुधारणा करायची असेल, त्याच्या आयुष्याची वाढ करायची असेल, तर मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाला या आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण सुरक्षित केलं पाहिजे. शासन एवढं काही समजा आज आधुनिकतेच्या दिशेने पाऊल टाकतंय. आपण ज्या योजना किंवा आपण जो विज्ञान किंवा आपण ज्या प्रगतीच्या दिशेने आपण जो विचार करतोय त्याच्यामध्ये आरोग्यासारख्या गोष्टीवर बिलकुल सुद्धा त्या ठिकाणी गांभीर्य दिसत नाही. माझ्या सह्याद्रीच्या भागातला आदिवासी विभागातला माणूस, आंबेगाव तालुक्यामध्ये शेजारी साहेब उपजिल्हा रुग्णालय जिथं आहे, पण उपजिल्हा रुग्णालय फक्त एका तालुक्यामध्ये वापरलं जातं अशा पद्धतीची अवस्था तिथे आहे. त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतं की जिल्ह्याच्या ठिकाणी ससूनकडे पाहायचा दृष्टिकोन सर्वसामान्यांचा फार वेगळा आहे. आज योजना आपण अनेक आणल्यात, अनेक योजनांच्या बाबतीमध्ये त्या लोकांची अपेक्षा आहे, परंतु शेवटी या सगळ्या विभागामध्ये आरोग्यामध्ये डॉक्टरांची असलेला अवेअरनेस किंवा त्याचं गांभीर्य, आज डॉक्टरला देव म्हटलं जातं साहेब आणि देवाची उपमा दिली जाते. देव कुणाला म्हटलं जात नाही, पण डॉक्टरकडे बघत असताना सर्वसामान्य माणूस त्याच्यामध्ये देव पाहतो. पण हा देव माणूस सुद्धा आता ज्याच्यावर आपण संपूर्ण अधिकार दिला शासनाने, त्या सर्व असलेल्या डॉक्टरांना आपण खरंच अवेअरनेस केलं पाहिजे. बिलकुल आळस चाललेला आहे हा, त्याच्यावर जबाबदारी टाकतो आणि खालच्या कर्मचाऱ्यापासून तर वरपर्यंत जी सिस्टीम आहे ती अतिशय नादुरुस्त आहे. स्वच्छतेचा विषय गांभीर्याचा आहे. टॉयलेट्स असतील, तिथं कॅन्टीन्स असतील, त्यांच्या बाबतीतल्या असलेल्या सुविधा असतील, सगळ्या बाबतीमध्ये काय चालेल. इन्फ्रास्ट्रक्चर एवढं मोठं आहे. ब्रिटिशांनी ज्या वेळेला या सगळ्या इमारती आपल्याला सोडून गेल्या, सोडलेल्या इमारतीची देखभाल सुद्धा आपण व्यवस्थित करू शकत नाही. आपल्याला एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर भेटलंय, त्या बाबतीमध्ये आपण चांगली सुविधा देऊ शकत नाही. आज ससून सारखं एवढं मोठं हॉस्पिटल आपल्या ताब्यामध्ये असताना आज जर त्या ठिकाणी डॉक्टर नाही, स्वच्छता नाही, औषध नाही,
मेडिसिन्स नाही आणि त्या ठिकाणी कुठल्या बाबतीतल्या असलेल्या लोकांचा अटेंडन्स जर आपण पाहिलं तर लोकांचा तगादा चालू आहे. आज महाराष्ट्रामध्ये मुंबईनंतर सगळ्यात मोठं शहर जर कुठलं असेल तर ते पुणे आहे आणि पुण्यामध्ये ही अवस्था असताना मला आरोग्य खात्याच्या बाबतीमध्ये एवढं आपल्यामधून निवेदन द्यायचं सबमिशन आहे. अध्यक्ष महोदय तुम्ही कळवा की पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे आरोग्य मंत्री यांचा संयुक्त दौरा व्हायला पाहिजे. त्या समितीवर आपण सुद्धा काम केलेलं साहेब, तुम्हाला सर्व गोष्टीची माहिती आहे. साहेब दुसरा जो विषय आहे तो आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. बाब क्रमांक 52 मध्ये मला सांगावं असं वाटतं आपल्याला, आजच्या मितीला असं सगळं म्हणतायत की कालचा जो हिवाळी डिसेंबरचा अधिवेशन झालं त्याच्यामध्ये सुद्धा पैसे मिळाले नाहीत. आजचं सुद्धा जे अधिवेशन होत आहे अर्थसंकल्प याच्यामध्ये सुद्धा पैसे नाही म्हणून सांगितलं जात आहे. साहेब ही दुर्दैवी बाब आहे. सार्वजनिक बाबीमध्ये ज्या वेळेला आम्ही आमदार म्हणून निवडून येतो कमीत कमी आम्हाला छोटा तरी फंड आहे 30 कोटी 40 कोटी आम्हाला अपेक्षित आहे. 50 कोटी ते 30 कोटीच्या दरम्यान तुम्ही आम्हाला एक छोटा फंड आशिषजी आपण सर्वांनी दिला पाहिजे. नाहीतर आज इथे आदरणीय सार्वजनिक बांधकामचे मंत्री आमचे मित्र छत्रपती शिवरायांचे गादीचे वारसदार आदरणीय शिवेंद्रराजे भोसले इथं बसलेले आहेत. शिवेंद्रराजे मी त्या शिवनेरीवर येतो ज्या शिवनेरीला छत्रपती शिवरायांचे पाय लागले, तिथे जन्म झाला आणि सार्वजनिक बांधकाम मध्ये आज आम्हाला पैसे आहे. साहेब आमच्या परिस्थिती अशी आहे, आमच्याकडे शिवनेरी आणि भीमाशंकर 75 वर्ष रस्ता मागताय साहेब, फार मोठी गोष्ट नाहीये. 10 कोटीचे 2 रस्ते, एक पूल आहे 21 कोटीचा, 41 कोटी आम्हाला हवेत. आमची विनंती राहील शासनाला विशेष म्हणजे शिवेंद्रराजेंनी याच्यावर सही घेतली पाहिजे अर्थमंत्र्यांची आणि सांगितलं पाहिजे शिवनेरीला मात्र संरक्षण आपण सर्वांनी दिलं पाहिजे. माझी या बाबतीमध्ये मागणी आहे. ओझर अष्टविनायकचा ओझर आणि त्या ठिकाणी असले कोल्हापूरची महालक्ष्मी साहेब याचे एक पूल आहे, अर्धे पैसे दिलेत, अर्धे पैसे बाकी राहिलेत. कामाविना आम्ही त्या ठिकाणी रखडलेलो आहे. आमची विनंती आपल्याला राहील तो एक 21 कोटीचा एक मी पूर्ण करतो साहेब, 21 कोटी रुपये त्या आमच्या पुलाला मिळाले पाहिजेत. आमच्याकडे असलेला केवाडी आणि मार्गदर्शनचा पूल आहे त्याला पैसे आले पाहिजेत. आमच्याकडे असलेला एक रिंग रोड आहे आदिवासी विभागामध्ये इंगळूण पासून तर माणिडोपर्यंत, तो 94 किलोमीटरचा सिमेंट काँक्रीटचा विशेष बाब म्हणून रस्ता गेला पाहिजे. कारण पावसाळ्यामध्ये रस्त्या ठिकाण नाही, ती स्पेशल केस सह्याद्रीच्या रांगेमध्ये व्हावी अशी माझी विनंती आहे. आपण मला बोलायला वेळ दिला मी आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या गोष्टीला आपण अप्रुव्हल द्यावं. आदरणीय शिवेंद्रराजे साहेबांना विनंती करतो की आम्हाला अप्रुव्हल मिळावं एवढी विनंती करतो. जय शिवराय. अध्यक्ष महोदय, मी 24-25 आरोग्य विषयक पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. बाब क्रमांक 59 पेज नंबर 47 आणि सार्वजनिक बांधकाम विभाग 24-25 बाब क्रमांक 46 पान क्रमांक 39. अध्यक्ष महोदय, उपजिल्हा रुग्णालय गंगाखेडच्या माध्यमातून गंगाखेड, पालम व सोनपेठ या 3 तालुक्यातील रुग्णांना आरोग्य विषयक सेवा पुरवण्यात येते. अध्यक्ष महोदय, गंगाखेड तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 के आणि 361 F हे 2 राष्ट्रीय महामार्ग जात असल्याने दैनंदिन अपघाताचे प्रमाण वाढ झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये दररोज कमीत कमी 2000 ते 2500 OPD असते आणि ते आरोग्य सेवा अपुऱ्या पडत असल्याने उपलब्ध यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडत आहे. अध्यक्ष महोदय, तसेच उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड यांचे श्रेणीवर्धन करून तिथे 100 खाटचे करणे आवश्यक आहे. त्यात आवश्यक मंजुरी करावी आणि फाईल मंत्री महोदयाकडे आहे. आणि हे का गरज आहे अध्यक्ष महोदय, 100 खाटचं कारण का 2 ते 2500 OPD असल्यामुळे आणि कमी पडतात त्यामुळे हे फार गरजेचं आहे. आणि तसेच महिलांसाठी गंगाखेड येथे 100 खाटचे रुग्णालय लवकरात लवकर उभे करावे अशी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची आहे. ग्रामीण रुग्णालय पालम व पूर्णा येथील आरोग्य यंत्रणा अधिक बळकट करून तेथे आवश्यक औषधी साठा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, जेणेकरून औषध अभावी रुग्णाची सोय होणे गैरसोय होऊ नये यासाठी जरुरी आहे. अध्यक्ष महोदय, तसेच आमच्या पालकमंत्री इथे आहेत, गिरी इथं आहेत, त्यांना विनंती करायची आहे. कारण परभणी जिल्ह्यातील नवनिर्मित प्राथमिक आरोग्य केंद्र मर्डसगाव, बनवस, पालममध्ये एरंडेश्वर, पूर्णामध्ये आर्वी, परभणी शेळगाव, सोनपेठ असे एकूण जवळजवळ नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम मागील 2 वर्षापूर्वी पूर्ण झालेले अध्यक्ष महोदय. परंतु अद्यापही नवीन तिथे आरोग्य केंद्राचे लोकार्पण सोहळा झालेला नाही.
कर्मचाऱ्याची तिथं काही नियुक्त्या झालेल्या नाहीत. आरोग्य कर्मचारी पदे भरण्याबाबत शासनाकडून मान्यता प्रमाण झाली असून सदर शासन निर्णयामध्ये जिल्हा परिषदेकडे पदे भरण्याची कारवाई जिल्हा परिषदेमार्फत व्हावी असे नमूद केले आहे अध्यक्ष महोदय. असे असतानाही मंजूर पदे अद्याप भरलेली नाहीत. त्यामुळे उपयुक्त आरोग्य केंद्राच्या इमारती धुळखात पडून आहेत. आपण एवढा पैसा खर्च केलेला आहे, बिल्डिंग तयार आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही लोकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे तो कसल्या प्रकारचे मिळत नाही. त्यामुळे शासनाने उक्त प्रकरणी लक्ष घालून उपरोक्त प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्यांच्या आरोग्य सेवेसाठी उपलब्ध होण्यासाठी तत्काळ मंजूर असलेली कर्मचाऱ्याची पदे भरण्यात येऊन प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू व्हावेत अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. आणि आमच्या पालकमंत्र्यांनी पण त्यामध्ये इंटरेस्ट घेऊन लवकरात लवकर कसे उद्घाटन करता येतील त्यावर त्यांनी जरा लक्ष द्यावं ही विनंती आहे त्यांना पण. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग 24-25 मध्ये माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत रस्त्याची वर त्यावरील पुलांची कामे करणे अत्यंत गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. आपल्या महायुती सरकारच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत काही कामे सुरू आहेत. त्या कामांना वेळेत निधी वितरित करण्यात यावा जेणेकरून ती कामे वेळेत पूर्ण होतील अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणारे बहुतांश रस्ते नादुरुस्त असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड गैरसोय आहे. सदर रस्त्यावरील पूल अत्यंत जीर्ण झाले असून धोकादायक स्थितीत आहेत. पूल अरुंद असल्याने पुलावरील अपघाताचे प्रमाण वाढले अध्यक्ष महोदय. माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील रस्ते व पुलाचे विकास कामांना निधी मिळणे गरजेचे आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात असलेल्या महामार्ग पुलाची उंची व रुंदी कमी आहे. याचा परिणाम म्हणून अतिवृष्टी झाल्यास नदीतील पुराचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतातून वाहते. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे महामार्गावरील सर्वच पुलाचे बांधकाम करणे गरजेचे आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय सदर पुलाचे बांधकामाला नाबार्ड इथून मंजुरी दिल्यास ही कामे विकास कामे करण्यात होईल. 1 मिनिट अध्यक्ष महोदय. आणि पालम तालुक्यात शासकीय विश्रामगृह नसल्यामुळे या ठिकाणी नवीन बांधकाम करणे आवश्यक आहे. कारण गंगाखेड ते लोहा हा नॅशनल हायवे आहे आणि यामुळे व्हीआयपीचं जाणं येणं असतं. त्यामुळे इथं गेस्ट हाऊसची फार गरज आहे. आणि माझ्या मतदारसंघात येणाऱ्या पालम व पूर्णा तालुक्यात महसूल विभाग अंतर्गत येणारी उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी व तहसील निवासस्थान, बांधकाम महसूल कर्मचारी वर्ग 1, 2, 3, निवासकाम बांधकाम इत्यादी इमारतीच्या बांधकामात जवळपास 50 ते 60 कोटी रुपये किमतीचे कामे सुरू आहेत. परंतु अध्यक्ष महोदय आवश्यक तितका निधी उपलब्ध नसल्या कारणाने कामांना हवी तशी गती मिळत नाही. तरी विनंती आहे आवश्यक ती निधी उपलब्ध करून देण्यात यावा जेणेकरून कामाची गती मंदावणार नाही व विविध वेळेत विकास कामे पूर्ण होतील. तसेच अध्यक्ष महोदय अंतसंकल्पीय कामे जसे की 50-54 इत्यादी यांना सुद्धा तीच परिस्थिती आहे. सदर झालेल्या कामांना देयक दिले असताना देयकाची फक्त 10% इतकाच निधी उपलब्ध होतो जेणेकरून कंत्राटदार ही निधी मिळाला तरच कामे चालू ठेवतात तेथील असे सांगत आहेत. तरी विनंती आहे आवश्यक तिथं निधी उपलब्ध करून देण्यात यावा जेणेकरून कामाची गती मंदावणार नाही व वेळेत कामं पूर्ण होतील. अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली बोलण्याची त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. पुरवणी मागण्याच्या या चर्चासत्रामध्ये मी बोलायला उभा आहे. का बोला बोला बोला. पुरवणी मागणी क्रमांक सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत पुरवणी मागणी क्रमांक R1 लेखाशीर्ष 2210 बाब क्रमांक 115. राष्ट्रवादीचं कोण बोलणार आहे? अध्यक्ष महोदय नुकत्याच आमच्या उमरेड ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्ह्याचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याच्याकरता एक 50 खाटांची सुविधा सुद्धा मंजूर झालेली आहे. प्रश्न असा आहे, आता सावरकर साहेब आहेत, मी ओळखत नव्हतो पण ओळख झाली काल. मी बोललो साहेब आपण प्रस्ताव ठेवावा आणि सर तुम्ही जर इथं असता आणि निलेश राणेंना जर ऐकलं असतं तर खऱ्या अर्थाने आपली काय अवस्था आहे हे आपल्याला कळायला माहिती झाली असती. सर 1 मिनिट सर तुम्ही पण होता. नाही तुम्हीची बरोबर आहे. बरोबर नाही बिलकुल बरोबर आहे. फक्त मी दटके साहेबांना एवढंच सांगतो की सर काल मी जे बोललो
की आपल्याला कुठेतरी पैसा सर मी तुम्ही बोलू नका सर, मी मागणी ठेवतो आणि जातो. सकार नाही सर, कालही त्यांनी बोलू द्या त्यांना, सर, बोलू मी द्या. बोलताना तुम्ही बोलले आपण मुख्य प्रदोत आहात. माफी मागतो सर, तुमची 2 मिनिटं बसा, मला बोलू द्या आणि संपवू द्या. नाही सर, माझी भूमिका सांगू नका. मी फक्त एवढंच म्हटलं, निलेश राणे त्यांनी माझं नाव घेतलेलं आहे म्हणून मला मेश्राम साहेब नावं घेऊ नका. नाव घेतलेलं, मला 1 मिनिट बोलायची संधी द्या. नावं घेऊ नका. त्यांचं काल फिस्कल डेफिसिट आणि झालं ना, आता सांगितलं नाव. नाही, ऐकून घ्या फक्त. या विषयावर त्यांचं बोलणं होतं. त्यांनी जयंत पाटलांचा उल्लेख करून त्यांचं उदारीकरण केलं. तुमचं नाव कामकाजातून काढून टाका. ऐकून घ्या पूर्ण, रेकॉर्डर येऊ द्या. 9 वेळ जयंत पाटलांनी अर्थसंकल्प मांडला. त्यांनी असं म्हटलं काल की 10% वरती अर्थसंकल्पीय पेक्षा पुरवणी मागण्या जास्ती असायला नको. मी त्यांची चूक नाही म्हणत, हा कदाचित तो नियम असेलही किंवा ती प्रेसिडेन्स असेल, परंतु माननीय जयंत पाटलांनी जेव्हा 9 वेळ अर्थसंकल्प मांडला, एक तरी असा अर्थसंकल्प दाखवा ज्याच्यामध्ये पुरवणी मागण्या ह्या मूळ अर्थसंकल्पापेक्षा 10% कमी होत्या. एवढंच माझं म्हणणं. सन्माननीय सभासदांनी दुसऱ्याचं नाव घेऊन बोलू नका. सर, इथं एक 40 कोटीचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागाकडे ती निधी मंजूर करण्यात यावे अशी विनंती करतो. मी फक्त एवढंच बोललो की सर, डेफिसिट बद्दल निलेश राणे काय बोलले ते त्यांनी ऐकून घ्यावं आणि त्यामुळे अर्थव्यवस्था कशी आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहे ते त्यांना कळेल एवढीच विनंती करतो. तर दुसरं म्हणजे आमच्या उमरेडमध्ये आता एक नवा महामार्ग तिथं सुरू झालेला आहे 353D आणि त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. एक उमरेड येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये ट्रॉमा सेंटर सुरू झालेलं आहे, पण तिथं पदांची निर्मिती झालेली नाही. हा प्रस्ताव शासनाकडे ऑलरेडी आलेला आहे. ती पदनिर्मिती करून आम्हाला अनुग्रहित करावे अशी विनंती करतो आहे. तसंच एक उमरेड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक 30 खाटांची शासनाने आम्हाला मान्यता दिलेली आहे. तिथं 25 कोटीची व्यवस्था करून देणं एवढी विनंती करतो आहे. आणि तसंच कुही ग्रामीण रुग्णालयामध्ये एक जुनी इमारत आहे, ती कशी बांधण्यात आली, काय बांधण्यात आली हे मला माहिती नाही, पण आज वरून खालपर्यंत पाणी, वरचं पाणी पूर्ण खालपर्यंत येतं आणि म्हणून अजूनही त्याला मान्यता मिळालेली नाही. माननीय सिव्हिल सर्जन जे आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला एक नवी इमारत तिथं हवी आहे आणि त्याकरता एक 30 कोटीचा प्रस्ताव तुमच्याकडे पाठवण्यात आलेला आहे, ते मंजूर करून देणं ही विनंती आहे. उमरेडमध्ये आत्ताच करांडला व्याघ्र प्रकल्प आहे आणि त्यामुळे तिथं पर्यटकांची संख्या खूप वाढलेली आहे आणि आम्ही फक्त एकच विनंती करतो की शासकीय जे विश्रामगृह आहेत ते 3 नवीन शासकीय विश्रामगृह तिथं दिल्या पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना सोय होईल. अनेक अधिकारी वर्ग, बाकी लोक सुद्धा येतात आणि म्हणून जर ते करून दिलं तर त्याची एक व्यवस्था जर आपण करून दिली आणि त्याबरोबरच रिक्त असलेल्या पदांवर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आपण करून द्यावी अशी विनंती या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून करतो आहे. आपण ऐकून घेतलं आणि आपण मला बोलायची संधी दिली याकरता खूप खूप धन्यवाद. मुर्जित पटेल. अरे साहेब, 4 तास पासून आमचा नंबर आहे, मग आपण बोला, आम्ही नंतर बोलू. हलवा रोटेशन जे होतं ते रोटेशन करा. मगाशी तुम्ही आम्हाला गाळलं. रोटेशन भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मग इकडं राष्ट्रवादी, मग हे सगळं असं नाही ना. रोटेशनवर द्या. आमची माणसं बोलायची, सकाळपासून आमची माणसं बसलेत. प्रत्येक पक्षाला संधी मिळली पाहिजे. अध्यक्ष घ्यायचं घ्या. विटेकर, राजे विटेकर. माझं झालं, बोला ना. सुरू करा विटेकर साहेब, सुरू अध्यक्ष करा. महोदय,
ना ना विटेकरांना दिले. एक मिनिट देतो तुम्हाला. पुरवणी विटेकर राजू विटेकरांना दिलंय रोटेशन प्रमाणे. असं परत येईल. पुरवणी मागण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मी आज बोलण्यास उभा आहे. मला संधी दिल्याबद्दल मी आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग पान क्रमांक 9192 बाब क्रमांक 114 या अनुषंगाने मी बोलत आहे. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 15-16 ते 21-22 मध्ये 11 प्राथमिक आरोग्य केंद्र परभणी जिल्हा परिषदेच्या वतीनं बांधण्यात आलेली आहेत आणि ज्यामध्ये जवळपास 70 करोड रुपयाचा खर्च जिल्हा नियोजन समिती एनएचएम माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. ह्या सर्व इमारती पूर्ण तयार आहेत आणि हा जो पान क्रमांक 9192 बाब क्रमांक 114 आहे त्या अनुषंगाने मी आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो की या सर्व 11 ते 12 प्राथमिक आरोग्य केंद्रांवर जे बांधकाम करून पूर्ण झालेले आहेत, करोडोचा खर्च त्या ठिकाणी झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी आरोग्य सुविधा सुरुवात झालेली नाहीये. माझी आपणास विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मेडिकल ऑफिसर्स, एएनएम, जीएनएम व सर्व स्टाफ कार्यान्वित करण्यासाठी आपल्या माध्यमातून सूचना व्हावी आणि बाह्य कंत्राटी पद्धतीने तिथं फुल फ्लेज त्या ठिकाणी सर्व कंत्राटी पद्धतीने कर्मचाऱ्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करून तेथील सर्व रुग्णांना सुविधा देण्याचं कार्य या ठिकाणी आरोग्य विभागाच्या माध्यमातून व्हावं एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. अनेक उपकेंद्र सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये आहेत जिथं सीएचओ नाही आहेत, एएनएम नाही आहेत. माझी विनंती आपल्याला आहे की अशा सुद्धा उपकेंद्रांमध्ये सुद्धा सीओचची नियुक्ती करून त्या ठिकाणी ते कार्यान्वित करण्यात यावं एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. मला संधी दिल्याबद्दल मी आपले आभार या ठिकाणी व्यक्त करतो. मुर्जित पटेल. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या. धन्यवाद. सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक 46 पान क्रमांक 39 बांधकाम विभागावर बोलत असताना मी अंधेरी पूर्व हा विधानसभेमधून येतोय. मुंबईत सर्वात मोठी पोलीस वसाहत हा माझ्या विधानसभेत आहे आणि तिकडची परिस्थिती अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे. बिल्डिंगा पडायला आलेत आणि जवळजवळ 10,000 तरुण तरुणींनी प्रशिक्षणासाठी हा पोलीस वसाहत येत आहेत. त्यांना अजिबात सोय सुविधा नाही. अध्यक्ष महोदय, शौचालय नाही. लोक रस्त्यावर झोपतायत. जे बाहेरून तरुण तरुणी येतात ते रस्त्यावर झोपतायत. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की त्यांना निधी उपलब्ध करून द्यावी आणि मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण एक पाहणी करावी. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभेत 2 पोलीस स्टेशन आहे, एमआयडीसी आणि अंधेरी पूर्व. दोघे पोलीस स्टेशनची परिस्थिती फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस स्टेशन रिपेरिंग करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावी. पोलीस 24 तास रस्त्यावर काम करत असताना त्यांना ऑफिसला बसायला जागा नाही. अध्यक्ष महोदय, आमचे पालकमंत्री इथे बसलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की आमची विधानसभेत आपणही लक्ष घालावं. दुसरा विषय अध्यक्ष महोदय सार्वजनिक आरोग्य विभागाचा आहे. माझी विधानसभेत एकही शासकीय रुग्णालय नसल्यामुळे अध्यक्ष महोदय नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. एक सेव्हन हॉस्पिटल आहे अध्यक्ष महोदय, पण ते एक वरिष्ठ सदस्यांनी डीपीडीसीच्या मीटिंगला एक मुद्दा मांडला होता अध्यक्ष महोदय की हा रुग्णालय एक उद्योजकाच्या हातात द्यावा. अजिबात देऊ देणार नाही. अध्यक्ष महोदय, एकच रुग्णालय आहे जो मुंबई महानगरपालिका चालवते आणि ते रुग्णालयात महात्मा फुले या योजना अंतर्गत चांगली सुविधा देण्यात यावी अशी मी पालकमंत्र्यांना विनंती करतो आणि पालकमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालावं की हा रुग्णालय कुठलाही उद्योजकाच्या हातात जाता कामा नये एवढी नम्रपणे आपल्याला मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. आमच्या महिला बालकल्याण मंत्री बसले आहेत. आम्ही इलेक्शनला महिलांना 2100 रुपये वाढवायचे एक आश्वासन दिलं होतं. अध्यक्ष महोदय, आपण सर्वच
हा योजनामुळे निवडून आलोय अध्यक्ष महोदय, ते विसरता कामा नये. मी ताईंना नम्रपणे विनंती करतो की आमची बहिणींना लवकरात लवकर 2100 रुपये अकाउंट मध्ये जाऊ द्या ताई. सरकार तुमच्या मागे आहे, पालकमंत्री तुम्हाला मदत करतील, बाजूला बसले आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व हा विभाग प्रायव्हेट रुग्णालय 1-2 आहे, एक सेवनीला आहे, सरकारी आहेत, एक होली स्पीड म्हणून एक हॉस्पिटल आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की हा जेवढा प्रायव्हेट हॉस्पिटल आहे त्यांनी एक बोर्ड लिहावा की कुठले बेड, कुठलं रुग्ण हा कुठल्या याच्यामध्ये बसतात. एकही रुग्णालयात बोर्ड नाही आणि मनमानी बिल हा प्रायव्हेट रुग्णालय घेत असतात. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून अजून एक विनंती करतो की बांधकाम खात्याचे मंत्री आता मला वाटतं आहे नाही, पण मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शासनाला विनंती करतो की आपण बारीकीने लक्ष घालावा. बाहेरून 10,000 तरुण तरुणी येत असताना त्यांना सोयी सुविधा द्यावी असे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय, मी आपला आभारी आहे. धन्यवाद. सिद्धार्थ खरात. अध्यक्ष महोदयजी, आपण मला महिला व बाल विकास, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्याची संधी दिली. महोदय, मी बाब क्रमांक 49, 54, 57 आणि 59 वरती बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 2 शासकीय इमारतीची कामं प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर होण्याची आवश्यकता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग आणि राज्य महामार्गाची जी कामं आहेत, गेल्या 2 वर्षापासून प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. जी प्रशासकीय मान्यता दिली आहे ती मान्यता अवाजवी दिलेली आहे. बरं, हरकत नाही, प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर त्यांची टेंडर झाली, कामं झाली, परंतु ही सगळी कामं MPM पर्यंत म्हणजे मॉडिफाईड पेंट्रेशन मॅकॉन्डा पर्यंत म्हणजे गिट्टी आणि त्याच्यावरती एक डांबराचा थर टाकून 2 वर्षापासून ही कामं झालेली आहेत. आता 2 वर्षापासून या कामाला निधी नसल्यामुळे ही सगळी कामं आता पुन्हा त्या ठिकाणी रहदारी होत असल्यानं उखडून पडत आहे, तिथं धूळ होत आहे आणि तो रस्ता खराब होणार आहे. जर याला लवकरात लवकर शासनाने जर निधी दिला नाही तर पुन्हा ही कामं सगळी नव्यानं करावं लागणार आहेत आणि त्यामुळे जो शासनाचा जो खर्च आहे तो अनाठाई जाणार आहे. आणि म्हणून जी काही आज रोजी सार्वजनिक बांधकाम विभागावरती जी काही कामं सुरू आहेत ती सगळी कामं माझ्या मतदारसंघातील कंत्राटदारांनी आज रोजी बंद केलेली आहे, कारण त्यांना निधी उपलब्ध नाही आहे. म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे शासनाला की शासनाने ही जी काही अर्धवट कामं आहेत, पडलेली आहेत, ती कामं पूर्णत्वास नेण्यासाठी लवकरात लवकर निधी द्यावा. कारण मागील 2 वर्षामध्ये फक्त केवळ 5% निधी दिलेला आहे. कामाची निविदा जास्त झालेल्या आहेत आणि म्हणून हा निधी देण्याची आवश्यकता आहे. या व्यतिरिक्त SDO ऑफिस आणि PWDचं रेस्ट हाऊस ही कामं माझी होणे आवश्यक आहेत. ग्रामीण रुग्णालयाचं जे काम आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कडून 100 बेडेडचं काम आहे, ते काम सुद्धा त्याला निधी अभावी प्रलंबित आहे. हे काम सुद्धा लवकरात लवकर मार्गी लावण्याची गरज आहे. तलाठी मंडळ कार्यालय तसंच इतर सगळी जी बांधकामं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आहेत ती पूर्ण होणं आवश्यक आहे. दुसरं अध्यक्ष महोदय, महिला व बाल विकास विभागाच्या अनुषंगानं माझ्या मतदारसंघामध्ये मेहकर लोणार मतदारसंघामध्ये अंगणवाड्यांची नवीन बांधकामं जी आहेत ती झालेली नाही. सुमारे 50 अंगणवाड्यांची कामं झालेली नाही. चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्यांना जी काही महिला आशा वर्कर्स आहेत त्यांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची मागणी करण्यात येते. त्यासाठी शासनानं या मंडळींना मदत करण्याची आवश्यकता आहे. आमचा या आशा संघटनेला पाठिंबा आहे. दुसरं असं, महिला व विकास विभागामध्ये लाडकी बहीण योजना वाजत गाजत आले. 1,500 रुपये ऐन निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहीण योजनेसाठी मंजूर करण्यात आला आणि पुन्हा 2100 रुपये देण्याचं आश्वासन
त्यावेळेच्या महायुतीच्या अजेंड्यामध्ये देण्यात आलं होतं. आमची या निमित्तानं मागणी आहे की या सगळ्या लाडक्या बहिणींना तात्काळ शासनाने 2100 रुपये हा जो निधी आहे तो देण्याची आवश्यकता आहे. आम्ही असं ऐकतोय की सुमारे 50 लाख लाडक्या बहिणींना या किंवा त्या कारणास्तव त्यांचा जो काही क्लेम आहे तो कमी करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणीचा बोजा आहे जो इलेक्शनच्या वेळेस जो काही ठेवला होता, एक प्रकारचं आमिष दाखवून लाडक्या बहिणीला कोणत्याही प्रकारचं कोणती कंडिशन घातली नव्हती. सरसकट त्यांना ही योजना मंजूर केली होती. मात्र आज रोजी त्यांच्या घरामध्ये कोणी दुसरं ही योजना घेते आहे का, त्यांच्या घरात 4 व्हीलर आहे का, IT ते भरतात का, अशा वेगळ्या वेगळ्या कारणास्तव ही योजना बंद करण्याचा घाट किंवा अनेक महिलांना याच्यामधून कमी करण्याचा घाट जो काही चालू आहे तो बंद करण्यात यावा आणि ही योजना पूर्ववत ठेवून 2100 रुपये सगळ्या लाडक्या बहिणींना देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी करतो. अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, राजेंद्र जय गावित. महाराष्ट्र. राजेंद्र गावित. राजेंद्र गावित. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आरोग्य विभागाच्या पुरवणी मागणीसाठी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणी क्रमांक RI 2210 वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य विभाग 110 रुग्णालये व दवाखान्याच्या बाब क्रमांक 114 पृष्ठ क्रमांक 91. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्हा हा बहुबल आदिवासी जिल्हा असून त्या ठिकाणी एक गेल्या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये जर बघितलं तर जवळजवळ 4097 बालमृत्यू त्या ठिकाणी झालेले आहे. ही अत्यंत म्हणजे असे गंभीर अशा प्रकारची बाब आहे. पण तरी सुद्धा त्या ठिकाणी पालघर जिल्ह्यात जव्हार आणि मोखाडा, जव्हार, डहाणू व तलासरी या तालुक्यात बालविवाहासारखे अनिष्ट अशा प्रकारचे त्या प्रथा, रूढी आणि परंपरा असून त्या कमी झालेल्या नसून त्या ठिकाणी महसूल विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महिला आणि बाल विकास विभाग असेल, असा या 4 विभागांचं त्या ठिकाणी टास्क फोर्स नेमून खऱ्या अर्थाने हा जो कुपोषणाचा जो इश्यू आहे तो त्या ठिकाणी कशा पद्धतीने कमी करता येईल. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी गेल्या सन 2014 ते आजपर्यंत जवळजवळ त्या ठिकाणी डिलिव्हरीचे पिरियड असताना त्या ठिकाणी जवळजवळ 159 मातांचं त्या ठिकाणी मृत्युमुखी झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही अत्यंत गंभीर अशा प्रकारची बाब आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेअरनेस किंवा वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जात आहेत. परंतु आमच्या या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये 2019ला एक 200 बेडचे एक सुपर स्पेशालिस्ट त्या ठिकाणी हॉस्पिटल त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे. परंतु एक काही निधी अभावी त्या ठिकाणी जवळजवळ 80% काम झालेलं आहे. पण निधी नसल्यामुळे त्या ठिकाणी ते अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. जव्हार या ठिकाणी सुद्धा 200 बेडचे हॉस्पिटल, कारण जव्हार हा कुपोषणाचे प्रमाण जव्हार आणि मोखाडा आणि विक्रमगड या भागामध्ये होत असल्यामुळे जव्हार या ठिकाणी 200 बेडच्या हॉस्पिटलच्या त्या ठिकाणी अत्यंत गरज आहे. परंतु त्या ठिकाणी जागे अभावी त्या जवळजवळ 4 वर्ष झाली त्याला निधी प्राप्त आहे, परंतु त्याला जागा उपलब्ध नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी ते हॉस्पिटल त्या ठिकाणी अजूनही तयार झालेले नाही. त्याचप्रमाणे घोडबंदर आणि तलासरीपर्यंत हायवेवरती मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत. मोठा जर एखादा ऍक्सिडेंट जर झाला तर त्याला गुजरात आणि मुंबईशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून मनोर येथे 200 बेडचं 2019 पासून त्या ठिकाणी 200 खाटांचं ट्रॉमा केअर सेंटर रुग्णालयाचं त्या ठिकाणी काम होत आहे. परंतु प्राणवायू जोडणी, त्याचप्रमाणे फर्निचर, विद्युतीकरण,
अग्निशमन यंत्रणा, निधीची कमतरता इत्यादी कारणास्तव अद्यापही ते हॉस्पिटल त्या ठिकाणी अपूर्णावस्थेमध्ये आहे. माझे आरोग्यमंत्री राज्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, माझी आपल्याला विनंती आहे की या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असलेला जो आपला जो कर्मचारी आहे, वैद्यकीय अधिकारी, जवळजवळ 42% त्या ठिकाणी रिक्त पदे आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सोनोग्राफीचं मशीन आहे परंतु टेक्निशियन नाही, सिटी स्कॅन आहे परंतु त्या ठिकाणी टेक्निशियन उपलब्ध नाही. आणि आधीच या ठिकाणी हा पालघर जिल्हा जो आहे हा खूप वसनाने बदनाम झालेला आहे. तर माझी विनंती आहे की एक उच्च स्तरावरती या ठिकाणी आपण त्या ठिकाणी डायरेक्टर असतील किंवा सेक्रेटरी असतील आणि सिव्हिल सर्जन यापासून सगळ्यांची आपण या मंत्रालय स्तरावरती जर आपण बैठक जर घेतली तर मला वाटतं या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी मार्ग निघू शकेल. दुसरं, या ठिकाणी PWDचे अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम बाब क्रमांक 48 आणि पृष्ठ क्रमांक 40 वर या ठिकाणी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून अनेक चांगली वेगवेगळे प्रकल्प वेगवेगळे प्रकल्प त्या ठिकाणी होत आहे. परंतु त्या ठिकाणी PWDच्या माध्यमातून PMJSY आणि CMJSYची जी कामं होत आहेत त्या ठिकाणी त्या कामांवरती त्या ठिकाणी डबल म्हणजे ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेने जी कामं केली तीच आदिवासी विभाग त्या ठिकाणी काम करत आहे. आदिवासी विभागाने जी कामं केली त्याच ठिकाणी आपलं PWD काम करत आहे. आणि अशा पद्धतीने 30, 54 आणि 27, 22 ह्या शीर्षकाली कामांची प्रमा व निधी वितरण खरं म्हणजे 15 फेब्रुवारी 2023ला त्या ठिकाणी मंजुरी झाली असताना कामाचे वाटप तब्बल 1 वर्षानंतर त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. आणि खरं म्हणजे PMJSY आणि CMJSYचं त्या ठिकाणी कामं झालेली असताना त्याचे दायित्व जे आहे ते दायित्व हे जवळजवळ म्हणजे जवळजवळ 2028 पर्यंत असताना त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून 628 कामं ही आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून 10 लाखाची अशी जी कामं आहे, कामं न करता काम पूर्ण अशा प्रकारे जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी त्यांना आपलं लेखी दोन मिनिटं सर. तर अशा पद्धतीने याची PWDच्या मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या बाबतीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सखोल चौकशी करावी आणि विक्रमगड तालुक्यामध्ये ही कामे जवळजवळ 62.80 कोटीची कामं जी आहे आणि त्या ठिकाणी त्याची चौकशी व्हावी ही माझी मागणी आहे. स्नेहा दुबे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2024-25च्या पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी मी आज इथे उभी आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, पृष्ठ क्रमांक 40, बाब क्रमांक 48, मागणी क्रमांक H5 आणि पृष्ठ क्रमांक 41, बाब क्रमांक 49, मागणी क्रमांक H6. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये चिंचोटी भिवंडी मार्ग या मार्गाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे आपण लहान असताना एक गाणं म्हणायचो, होडी माझी चालली डुलत डुलत, वरती आकाश खाली पाणी. तर आता त्या रस्त्यावरून जाताना अशी अवस्था होते की गाडी माझी चालली डुलत डुलत असंच आपोआप तोंडामधनं येतं. तर अध्यक्ष महोदय, या मार्गावरती इतके प्रचंड मोठे खड्डे झालेले आहेत की त्या मार्गावरच्या अपघातांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अपघातांमध्ये मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तिथले स्थानिक, तिथले विद्यार्थी हे रोज अशा या त्रासाला सामोरं जात आहेत. शिवाय भिवंडीमध्ये लॉजिस्टिक हब असल्यामुळे त्या मार्गावरून खूप मोठे मोठे अवजड वाहनं प्रवास करत असतात. तर हा मार्ग लवकरात लवकर दुरुस्त व्हावा आणि या मार्गा दुरुस्त होण्यासाठी ज्या अडचणी आहेत, तिथे सुप्रीम नावाची कंपनी आहे ज्यांना टोल वसूल करण्यासाठी करार केला गेला होता त्यांच्याबरोबर, ते कोर्टात गेल्या असल्यामुळे हा मार्ग रखडलेला आहे. तर माझी अध्यक्ष महोदयांच्या मार्फत मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी करावी आणि त्यांच्या सकारात्मक मध्यस्थीने
मार्ग निघून ह्या चिंचोटी भिवंडी मार्गाचा रस्ता हा लवकरात लवकर निर्माण करावा अशी मागणी मी या निमित्ताने अध्यक्ष महोदय करते. आणि या रस्त्याच्या फक्त रस्ता करून चालणार नाही अध्यक्ष महोदय, कारण की वारंवार या रस्त्यावरती खड्डे होत आहेत. तर या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याआधी सॉइल स्टॅबिलायझेशन करणं सुद्धा महत्वाचं आहे. तर हा मुद्दा मी लक्षात आणून देते अध्यक्ष महोदय आणि मंत्री महोदयांना परत तुमच्या मार्फत विनंती करते की त्यांनी मध्यस्थी करून या प्रकरणामध्ये तोडगा काढावा. तसंच अध्यक्ष महोदय, माझ्या वसई मतदारसंघामध्ये गोखिवरा आणि माणिकपूर ह्या खूप रहदारीचे हे मार्ग आहेत आणि तिथे रस्ता अरुंद असल्यामुळे रोज वाहतूक कोंडी होते. तर इथे पूल असणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. माणिकपूरला दोन्ही बाजूला रस्त्याच्या हेरिटेज इमारती असल्यामुळे तिथे रस्ता रुंदीकरण करता येत नाहीये, त्यामुळे तिथे पूल असणं खूप गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. तसंच वसई तालुक्यामध्ये सेशन कोर्टाच्या इमारतीचं काम हे प्रलंबित आहे. 2 दिवसापूर्वीच या इमारतीसाठीच्या जमिनीचा प्रश्न सुटलेला आहे. त्या फायलीवर माननीय मुख्यमंत्र्यांची सही झालेली आहे. तर आता या जमिनीवरती लवकरात लवकर न्यायालयाची इमारत बांधून पूर्ण व्हावी आणि वसईतल्या लोकांना दिलासा देण्यात यावा अध्यक्ष महोदय. पुढचा विभाग आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. पृष्ठ क्रमांक 91 बाब क्रमांक 114 पूरक मागणी R1. शासनाच्या बाबींच्या संदर्भामध्ये छोटा तरी उल्लेख या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये असलं पाहिजे. परंतु अनेक विषय वगळून हे राज्यपालांचं अभिभाषण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यभरामधलं जर चित्र पाहिलं तर आता शहरीकरणाकडे आपण अधिकाराने ओढा वाढतोय. ग्रामीण भाग ओसाड होत चाललेला आहे. शेती मोठ्या प्रमाणावर आज अलीकडच्या कालखंडामध्ये नुकसान येत आहे असं आजचं चित्र आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये सुरुवातीला जे सुरुवात केली या ठिकाणी तर स्मारकांच्या संदर्भामध्ये किंवा आम्ही या छत्रपती शिवराय असतील, अहिल्यादेवी होळकर असतील यांच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांचा उचित अशा स्वरूपाचा गौरव करू या संदर्भात म्हटलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्यानं मागणी करत आहोत की मुंबईमधल्या अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवरायाचं स्मारक केव्हा पूर्ण होणार आहे. वर्षानुवर्षे या ठिकाणी छत्रपती शिवरायाच्या स्मारकाचा उल्लेख केला. वर्षानुवर्षापासून आपण छत्रपती शिवरायाचं नाव घेत राजकारण केलं. अलीकडच्या कालखंडामध्ये निवडणुकींच्याही कालखंडामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवसृष्टी निर्माण करू अशा स्वरूपाचं सांगितलं. पण जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ज्याचं भूमिपूजन झालं त्या छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रामधल्या स्मारकाचं काय झालं किंवा काय करणार आहेत हे तरी आम्हाला या सभागृहामध्ये समजलं पाहिजे. गेले 15 वर्षापासून हा प्रकल्प अशा स्वरूपाचा पेंडिंग आहे. मग पूर्ण तरी करावा किंवा रद्द तरी करावा, काय जे असेल धोरण सरकारचं ते या ठिकाणी आम्हाला समजलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, परंतु या ठिकाणी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये हा त्रोटक बाबींचा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. आज शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कापूस उत्पादक अडचणीत आहे, कापसाला भाव नाही. मागच्या 10 वर्षापूर्वी जो कापसाला भाव होता तोच आज भाव आहे. 7,500 7,000च्या वर कापूस बाजारामध्ये विकला जात नाही. इतर किमती कापसाला उत्पादनाला शेती उत्पादनासाठी लागणाऱ्या साऱ्या किमती उत्पादनाच्या साठी लागणाऱ्या साऱ्या वस्तूंच्या किमती वाढल्या, परंतु शेतीमालाचे भाव बाकी मर्यादित राहिले, वाढले नाही. मग अध्यक्ष महोदय, अशा ठिकाणी शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, चण्याला भाव नाही, अशा स्थितीमध्ये सरकारने या ठिकाणी कापूस उत्पादकांना अनुदान दिलं पाहिजे पर क्विंटल किंवा पर हेक्टरी. या संदर्भातली शेतकऱ्यांची मागणी आहे, त्याच्याबद्दलचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये असेल, सोयाबीन आम्ही एवढं खरेदी केलं असं सरकार म्हणत आहे, पण सोयाबीन खरेदी केंद्र आज बंद आहे. तूर खरेदी केंद्र सुरू नाही आहे, ज्वारी खरेदी केंद्र सुरू नाही आहे. मग सोयाबीन खरेदी केंद्राने हरभरा खरेदी केंद्र बंद केलेले आहे. केंद्र सरकार त्या संदर्भामध्ये भाव निर्धारित करतं की आम्ही या मॅक्सिमम या भावाने घेणार आहोत,
पण खाली पाहिलं तर राज्य सरकारकडे त्या ठिकाणी त्या खरेदी होत नाही किंवा त्याचे खरेदी केंद्र अद्याप उघडले गेले नाही. आणि मग शेतकऱ्याला अडचणीच्या कालखंडामध्ये मदत व्हावी म्हणून सरकारने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. राज्यपाल याबाबत उदासीन दिसत आहे. अध्यक्ष महोदय, यामधून जर पाहिलं तर व्यापाऱ्यांचंच भलं होऊन राहिलेलं आहे. व्यापारी कमी भावना शेतमालात घेत आहेत, म्हणून शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी ज्या काही योजना पाहिजे होत्या त्याच्या संदर्भामधला उल्लेख या ठिकाणी नाही. आपण म्हटलं याच्यामध्ये की सौर शक्तीवर चालणाऱ्या किंवा सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांच्या संदर्भामध्ये सतेज पाटील साहेब किंवा अन्य आणखी याच्या संदर्भामध्ये बोलले. पण मला सरकारला सांगायचं की हे कुठलं धोरण आहे? सोलरवर घ्यायचं असेल कंपल्सरी करत असताना तुम्हाला ॲग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही अशा स्वरूपाचे सरकारने आदेश काढले. म्हणजे आता नवीन ॲग्रिकल्चर कनेक्शन तुम्हाला विहिरीवर घेता येणार नाही, बोरवर घेता येणार नाही, पाटबंधाऱ्याच्या एखाद्या धरणामध्ये तुम्हाला घेता येणार नाही. घ्यायचं असेल तर सोलरवर घ्या आणि घ्यायचं असेल तर 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतच मिळेल. 7.5 हॉर्सपॉवर किंवा 10 हॉर्सपॉवर जरी केलं त्याच्यामध्ये तरी सोलरवरून जे काही मोटार आम्ही बसवणार आहोत त्याला कमी दाबाचं पाणी टाकायला मिळतं. आणि मग पाईपलाईनमधून किंवा स्प्रिंकलरद्वारे पाणी आम्हाला द्यायचं असेल तर आम्हाला देता येत नाही. आणि मग आणखी सोलरद्वारे जर पंप चालवायचा असेल तर 200-250 फुटाच्या वर तो चालत नाही. आपल्याकडं आज बोरला पाणी लागतं ते 1000-1100 फुटापर्यंत पाणी लागतं. आणि मग अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी आम्हाला उपसा करायसाठी सोलर पंप हा पुरेसा होत नाही त्या ठिकाणी तरी ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्याची आवश्यकता आहे. ॲग्रिकल्चर देणारच नाही कनेक्शन ही मुळामध्ये आडमोठी भूमिका आहे. शेतातल्या शेतात सुद्धा तुम्हाला आता कनेक्शन ट्रान्सफर करता येणार नाही, नवीन कनेक्शन तुम्हाला घेता येणार नाही. PD कनेक्शन जे पूर्वी होते ते पुनरुज्जीवित करता येणार नाही तुम्हाला आता. मग अशा स्वरूपाचं जर असेल तर उद्याच्या कालखंडामध्ये बागायती कसे होईल? उद्याच्या कालखंडामध्ये शेती सिंचनासाठी उपयोग कसा होईल? 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत तुम्ही या ठिकाणी विजेचं बिल माफ केलं, ठीक आहे 7.5 पर्यंत. बरं 7.5 हॉर्सपॉवर आता कुणाच्या मोटारी आहेत? कमीत कमी माझी मागणी राहणार आहे की ज्यावेळेस सोलर पंप ज्यावेळेस तुम्ही कनेक्शन देत नाही तर या ठिकाणी 15 हॉर्सपॉवरपर्यंत तरी विजेच्या कनेक्शन जे इलेक्ट्रिक पंप आहे त्याचं वीज बिल माफ केलं पाहिजे सरकारने. कारण आता लांबून 500 मीटर 5 किलोमीटर 2 किलोमीटरवरून पाणी आणत असताना त्या ठिकाणी 7.5 हॉर्सपॉवरवरून पाणी आम्ही आणूच शकत नाही. किंवा 1000 फुटावरून पाणी काढायचं असेल तर 7.5 हॉर्सपॉवरचे मोटार ते पाणी उपसू शकत नाही. अशा ठिकाणी एकतर या कृषी पंपासाठी लागणारे कनेक्शन जे आहेत ॲग्रिकल्चर कनेक्शन ते परत पुरवठा सुरू करावे. ज्याला गरज आहे तो कृषी पंपाचं कनेक्शन घेईल, ज्याला गरज नाही कृषी पंपाच्या नवीन ॲग्रिकल्चर कनेक्शनचे तो सोलर पंपाचं घेईल. पण असं जबरदस्ती करणं, असं कंपल्सरी करणं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा आपण केली, पण या अधिवेशनामध्ये ते कर्जमाफीच्या संदर्भात काही पावलं उचलत आहे असं मला वाटत नाही. आशा करूया की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल. पण कर्जमाफीची घोषणा करत असताना दुसऱ्या बाजूला एक लक्षात घेतलं पाहिजे, एक तर कर्जमाफी करा, त्याचं धोरण निश्चित करा. पण कर्जमाफी करणारा असं समजल्याबरोबर कोणी शेतकरी कर्ज भरायला तयार नाही आहे. आणि कर्ज भरायला तयार नाही त्यामुळे सहकारी बँका ज्या आहेत त्या अडचणीमध्ये यायला लागल्या. NP वाढत चालला, NP वाढत चालले. एका बाजूला NP वाढतोय, दुसऱ्या बाजूला कर्जमाफी होत नाही. एक आशा लावून ठेवली कर्जमाफीच्या संदर्भामध्ये तर ते धोरण निश्चित करून या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी कर्जमाफी झाली पाहिजे असे सरकारला मी या निमित्तानं मागणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या कालखंडामध्ये कर्जमाफीची घोषणा केली किंवा मागच्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी घोषणा केल्या त्याची पूर्तता अद्याप झाली नाही. जो नियमित कर्ज भरणारा आहे त्याला 50,000 रुपयेपर्यंत अनुदान देऊ अशी घोषणा आपण केली. काही शेतकऱ्यांना ते मिळालं, पण अजून 60-70% शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलंच नाही. मग घोषणा करतात निव्वळ आणि घोषणेची अंमलबजावणी होत नाही. किती घोषणा आजपर्यंत सरकारने केल्या, किती घोषणांची अंमलबजावणी सरकारकडनं झाली. मग या घोषणांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी उल्लेख असायला हवा पाहिजे. दुर्दैवाने तो उल्लेख नाही आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भामध्ये चित्राताईंनी असलेल्या अनेकांनी उल्लेख केला या ठिकाणी की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत एवढ्या घरांना आम्ही आता मागच्या आठवड्यामध्ये घरकुलांना आता 50,000 घरकुलांना का 5 लाख घरकुलांना काहीतरी पत्र दिले.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भामध्ये घरकुलांना तुम्ही पत्र दिले असतील, आनंदाची बाब आहे, स्वागताची बाब आहे. पण मला सांगा अध्यक्ष महोदय की प्रधानमंत्री आवास योजना असेल का बेघरांसाठी असलेल्या घरकुलांची योजना असेल, 1.5 लाख रुपये आपण त्यांना देतो. 1.5 लाखामध्ये घरकुल होत आहे का अलीकडे? एका बाजूला सगळ्या बांधकामाच्या किमती वाढत चालल्या, विटांच्या किमती वाढल्या, स्टीलच्या वाढल्या, सिमेंटच्या वाढल्या, मजुरीचे दर वाढले आणि 1.5 लाखामध्ये घर बांधतो आणि इकडे सांगतं काय 50 लाख घर बांधून देणार आहात. अरे 50 लाख एखादं घर तरी बांधून द्यावा, 1.5 लाखामध्ये होतं का? म्हणून 1.5 लाखामध्ये कोणत्याही स्वरूपाचं छोट्यातलं छोटं सुद्धा घरकुल होत नाही. म्हणून या घरकुलासाठी कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपये दिल्याशिवाय घरकुल होणार नाही. नाही तर मग चोऱ्या होतात, मग त्यासाठी वाळू चोरून आणतात, त्यासाठी जमीन हे करायला लागतात. 50,000 रुपये तुम्ही इलेक्ट्रिसिटीसाठी वगैरे देणार असं सांगतात, पण त्याऐवजी द्याच तुम्ही, परंतु 1 लाख रुपये कमीत कमी याच्यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. तर जे घरकुलं पूर्ण होतात, नाही तर अर्धवट घरकुलं राहतात आणि पूर्ण होत नाही आणि मग त्यासाठी नव्यानं कर्ज काढावं लागतं. अशा स्वरूपात या प्रधानमंत्री आवास योजनांमध्ये जे घरकुल आहे ते केंद्र सरकारने जरी 1.5 लाख द्यायचे ठरवले तरी तुम्ही 1 लाख रुपये वाढवून द्या, पण 2.5 लाख रुपये 3 लाख रुपये दिल्याशिवाय घरकुल बांधणं शक्य होत नाही. म्हणून यामध्ये आपण वाढ करण्याची आवश्यकता आहे. प्रधानमंत्री आपल्या वस्त्रोद्योग विभागाच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय इथं बसले आहे. टेक्स्टाईल पार्कच्या अनेक घोषणा आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये झाल्या. अमरावतीला एक टेक्स्टाईल पार्क केला, सुरू केला. आमच्या जिल्ह्यामध्ये जामनेरला टेक्स्टाईल पार्क करू असं 5 वर्षापूर्वी घोषणा झाली होती. 5 वर्षावर कुठे गेला टेक्स्टाईल पार्क? आता तुम्ही वस्त्रोद्योग मंत्री आहात, तुम्ही पण आता म्हटलंय की टेक्स्टाईल पार्क आणण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण आहेत का? किती राज्यभरामध्ये टेक्स्टाईल पार्क किती वाढले? आणि टेक्स्टाईल पार्क करत असताना कमीत कमी जो कापूस उत्पादक प्रांत आहे त्या प्रांताचा जरूर विचार केला पाहिजे. मग खानदेशमध्ये टेक्स्टाईल पार्क होण्याच्या संदर्भामध्ये आपण काय प्रयत्न करणार आहात, त्याच्या माध्यमातून आपल्याकडे किती योजना आपण करणार आहोत. अध्यक्ष महोदय, पशुवैद्यकीय महाविद्यालयाचा विषय मी वारंवार या सभागृहामध्ये गेले 4 वर्षापासून काढतोय. राज्यभरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली पाहिजे या बाजूला मी आहे. त्याप्रमाणे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने मी असताना मंत्री असताना त्या कालखंडामध्ये प्राथमिक स्वरूपाचा निर्णय घेतला. या सभागृहामध्ये तो कन्फर्म झाला. माननीय सुधीर भाऊ अर्थमंत्री असताना अर्थसंख्येला व भाषणामध्ये त्यांच्या भाषणात छापलं त्यांनी की मुक्ताईनगर तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना आम्ही करणार आहोत. अर्थसंकल्पात स्थापलं. त्याच्यासाठी 60 एकर जागा त्यासाठी मिळाली. 60 एकर जागेचा उतारा आज माझ्याकडे आहे. म्हणजे पशुवैद्यकीय महाविद्यालयासाठी त्या खात्यासाठी पशुसंवर्धन खात्यासाठी जमीनही प्राप्त झाली. नंतरच्या कालखंडामध्ये मंत्री बदलले. मंत्री बदलल्यानंतर त्या ठिकाणी विखे पाटील आले. विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्या पशुवैद्यकीय महाविद्यालय नगरला हलवलं. नंतर मंत्री बदलले. मग आल्यात आता पंकजाताई म्हणले. पंकजाताईंनी ते एक परडीला हलवलं. दुसरे आले अजितदादा पवार. मग अजितदादा पवारने तिसरं एक बारामतीला केलं. तुम्ही बारामतीला करा, आणखी कोणत्या 17मतीला करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण या ठिकाणी जळगावला जे मंजूर झालेलं आहे त्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या संदर्भात घोषणा केल्या. 60 एकर जागा केली. समिती आली, शिफारस केली, विद्यापीठांना शिफारस केली, केंद्रीय पशु विभागाने त्या ठिकाणी शिफारस केली. हे सगळं करत असताना राजकीय हेतूने जर अशा स्वरूपाची पळवापळवी होत असेल तर या सभागृहाला अर्थ काय? काय तुम्हाला किंमत राहिली आहे? अर्थसंकल्पीय भाषणामध्ये जर या ठिकाणी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये उल्लेख करून सुद्धा जर त्याची अंमलबजावणी होत नसेल त्या सरकारवर विश्वास कसा काय ठेवणार आहे? म्हणून नुसत्या घोषणा करायच्या, राजकीय घोषणा करायच्या, निवडणुका जिंकायच्या आणि नंतर बाकी त्याची अंमलबजावणी करायची नाही, हे मला वाटतं की या ठिकाणी योग्य होणार नाही. अध्यक्ष महोदय, शक्तीपीठ आम्ही शक्तीपीठ मार्ग निर्माण करू, समृद्धी मार्ग निर्माण करू, मुंबई आपल्या गोवा ते नागपूर मार्ग निर्माण करू. अनेक मार्ग निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख आहे. मला असं म्हणायचे की तुम्ही इकडून राज्य हायवे काढणार, तिकडून हायवे काढणार, कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे या बाजूला आम्ही आहोत, पण शेतकऱ्याच्या जमिनीचं काय? आता आमच्याकडे इंदोर हैदराबाद मार्ग चालू झाला.
एक नॅशनल हायवे नागपूर हायवे मार्ग झाला, आता परत इंदोरहून औरंगाबाद मार्ग असा एक हायवे निर्माण होतोय. शेतकऱ्याच्या जमिनी जाऊन राहिल्या आहेत, त्या शेतकऱ्याच्या जीवनाच्या त्या उदरनिर्वाहाचे साधनं जात आहे. सरकार पैसा किती देत आहे? समृद्धी महामार्गासाठी किती पैसा दिला आणि इंदोर हैदराबाद महामार्गासाठी तुम्ही किती पैसा देत आहात याचा हे जरा विचार करा. एका ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीला लारा ऍक्ट प्रमाणे पैसे द्यायचे आणि दुसऱ्या जमिनीला एका ठिकाणी 1 कोटी एकरनं पैसा दिला. आता दुसऱ्या ठिकाणी तुम्ही 4 लाख रुपये 5 लाख रुपये एकरनं पैसा देता, शेतकऱ्याला ठार मारतायत. काय ठिकाणी टिंगल चालली आहे का शेतकऱ्यांची? मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं विरोधी पक्ष नेता असतानाचं भाषण या सभागृहातलं आठवतं, म्हणजे खालच्या सभागृहात. त्यांनी त्या कालखंडात सरकारला असं म्हटलं होतं की 2013ला जो लारा ऍक्ट झाला, लँड ॲक्विजिशन रिक्विजिशन ऍक्ट झाला, तो ऍक्टच्या नुसार शेतकऱ्यांना किमान 4.5 पट 5 पट रक्कम रेडी रेकनरच्या किंवा बाजारभाव जो अधिक आहे त्याच्या पट मिळायची. हे मिळत असताना तत्कालीन उद्धवजींचं सरकार आलं आणि उद्धवजींच्या सरकारच्या कालखंडामध्ये तो कायदा बाजूला ठेवला आणि शेतकऱ्याला आता फक्त रेडी रेकनरच्या किंवा जो अधिक मूल्य आहे त्याचे दुप्पट पैसा मिळायला लागला. म्हणजे त्या ठिकाणी रेडी रेकनर मुळामध्ये वर्षानुवर्ष पाहिले तर काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे. आता आमच्याकडचं रेडी रेकनर जर पाहिलं तर नगरपालिका क्षेत्रामधलं जुनं रेडी रेकनर त्या ठिकाणी म्हणतात तर त्या 8 लाख रुपये 9 लाख रुपये एकरानं. आज जमीन त्या ठिकाणी झाली तर 40 लाख एकर आहे, 50 लाख रुपये एकरची जमीन आहे, काही काही ठिकाणी 1 कोटी रुपये एकरची जमीन आहे. मग शेतकऱ्यांना पैसा देत असताना असा कंजूसपणा का करता? एका ठिकाणी तुमच्या महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असताना देवेंद्रजींनीच त्या कालखंडामध्ये सरकारवर टीका केली. उद्धवजींना त्या कालखंडात देवेंद्रजींनी प्रश्न विचारला होता हा की असं का करतात तुम्ही? शेतकऱ्याच्या उरावर बसलाय का? शेतकऱ्याच्या जीवावर बसलाय का? मग आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही उरावर बसलाय का शेतकऱ्यांच्या? आता काय करतायत तुम्ही? आता तुम्ही कायदा बदलावा ना. जो मूळ कायदा आहे त्यानं मग शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी हिसकून घ्यायच्या, त्यांच्या भावना त्यांच्याशी निगडीत असतात, अशा जमिनी घ्यायच्या आणि त्यांना नाममात्र दरामध्ये भाव द्यायचा आहे. कदापि शेतकरी आता ह्या जमिनी तुम्हाला देणार नाही, हे प्रकल्प होऊ देणार नाहीत, अशा स्वरूपाची मानसिकता सरकारच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यामधल्या जमिनी शेतकऱ्यांच्या जात आहे, शेतकरी रडून राहिलाय, कलेक्टर हसतोय, टिंगल करतोय त्या शेतकऱ्यांची, हम तो नहीं दे सकते, हम तो नहीं कर सकते. एकाच शेतामध्ये एकाच ठिकाणी 2 भाव शेतकऱ्याचे देत आहेत. एकाच ठिकाणी एकाच हायवेसाठी ॲक्विजिशन करत असताना एका ठिकाणी म्हणतो की मी 8 लाख रुपये कर देईल आणि त्याच शेतामध्ये दुसऱ्या ठिकाणी 15 लाख रुपये कर देईल. म्हणजे एकाच ठिकाणी ॲक्विजिशन करत असताना हे काय टिंगल चाललेली आहे. आणि मग या ठिकाणी बोलायला गेलं तर अधिकारी तुमच्या अक्षरशः टिंगल करायला लागले. तशी स्थिती आहे. काय चाललंय या राज्य सरकारमध्ये? शेतकऱ्यांचे काय हाल चालले जरा बघा. आणि मी आपल्याला विनंती करणार या निमित्तानं की शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्याला किमान एकतर शेतकऱ्याला जमिनी द्यायच्याच नसतात. आपली गरज किंवा राष्ट्राची गरज म्हणून तर पुढाकार घेतो किंवा घे जमीन, पण निदान मला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. एका बाजूला समृद्धीला एक मोबदला देणार, शक्तीपीठासाठी शक्तीपीठ मार्गासाठी योग्य मोबदला देणार, त्या ठिकाणी त्यांना मोबदला वाढवून देणार. आणि हैदराबाद इंदोर मार्गासाठी बघीन मोबदला इतका नाममात्र, म्हणजे नगरपालिका हद्दीतल्या जमिनी 4 लाख रुपये एकर देतात, प्लॉटने एखादा 4 लाख रुपयामध्ये. मग या ठिकाणी हे काय चाललेलं आहे सरकारचं? या सरकारच्या धोरणाने या संदर्भात हा विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विषयाच्या संदर्भामध्ये बोलता येण्यासारखं आहे. गृह खात्याचा विषय तर गंभीर आहे, त्यावेळेस बोलू आपण गृह खात्याच्या संदर्भामध्ये. मला तर उल्लेख केला वारंवार या संदर्भामध्ये. महिलांच्या संदर्भामध्ये सुरक्षितता आहे काय? उद्या महिलांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केली त्यावेळेस बोलू. पण या राज्यामध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार आणि बलात्काराचं प्रमाण या 2 वर्षामध्ये झालं. 2 वर्षामध्ये या राज्यामधली कायदा सुव्यवस्था जर तपासून पाहिली तर गुंडागर्दी एवढी वाढली, एवढे सायबर गुन्हे वाढले त्या ठिकाणी. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख नाही आहे गृह खात्याचा. कोणत्या अवस्थेमध्ये पोलीस जगतात ते नाही आहे. आज जर पाहिलं तर पोलिसांचे निवासस्थानं पाहिले ग्रामीण भागामध्ये तर त्याच्यात बेघर तरी एखादं चांगलं राहील, पण पोलिसांचे निवासस्थानं चांगले नाही आहेत. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सावदा वगैरे अनेक ठिकाणचे मी पाहिले निवासस्थानं, मोडकळीस आलेले निवासस्थानात पोलीस राहायला तयार नाही.
मग पोलिसांना एका बाजू व्यवस्था करायच्या नाही, पोलिसांच्या निवासस्थानच्या व्यवस्था नाही, त्यांना पगारवाढीमध्ये काही व्यवस्था करायची नाही, 24 तास त्यांना ड्युटी करायला लावायची आणि दुसऱ्या बाजूला कायदा सुव्यवस्था सांभाळावा असं त्यांना म्हणायचं आहे. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रभरामध्ये जर कायदा सुव्यवस्थेची पाहिली परिस्थिती तर दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चालल्यानं गुन्हेगारांना आज धाक राहिला नाही, अशी स्थिती आज या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आज होताना दिसत आहे. माझा अध्यक्ष महोदय प्रश्न असा आहे, वन खात्याच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख केलेला. वन खात्यामध्ये एकच प्रश्न मी विचारणार आपल्याला. माझ्याकडे वन आहे, सुरक्षित वन आहे, वाघ आहेत वगैरे सगळेच्या सगळे अस्वल आहेत, वाघ आहे वगैरे. अशा ठिकाणी नीलगाई असेल, अस्वल येतात, रस्त्यावर येतात. रस्त्यावर येत असताना एखाद्या मोटरसायकलला धडक लागते, तो माणूस मरतो. एखाद्या गाडीला धडक मारते, ते गाडी उलटी पालटी होऊन ते गाडीमधले काही लोक मरण पावतात. मागच्या 2023च्या आधी 2023च्या आधी अशा स्वरूपाचं जर वन्य प्राण्यांच्या धडकेने जर मृत्यू झाला असेल तर त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला आपल्याला 5 लाख 10 लाख जे काही अनुदान द्यायचं होतं ते मिळत होतं. 2023 पासून ते अनुदान बंद केलं. याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? हा रस्त्यानं चाललाय, एखादा अस्वल आला आणि त्याला ठक्कर मारली तो मेला, त्याचा काय दोष आहे? आणि जे 2023ला अनुदान देतच होतो आपण, त्या अनुदानाच्या संदर्भामध्ये अनुदान बंद करण्याचं कारण काय? म्हणजे माणसं मरत असताना त्याला मदत करायची नाही आणि जनावरं वाचवायसाठी बाकी हजारो लाखो रुपये खर्च करत राहायचं आहे. हे काय धोरण लावलेलं आहे सरकारचं? म्हणून या धोरणामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पडणच्या संदर्भामध्ये आपण एक उल्लेख केलेला आहे. याच्यामध्ये या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये तालुक्याला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करू. मग तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करू हे एखादं पाहिलं तर धोरण चांगला दिसत आहे की बा प्रत्येक तालुक्याला झालं पाहिजे. पण जे छोटे तालुके आहेत, या छोट्या तालुक्यांना काय करणार तुम्ही? कृषी उत्पन्न बाजार समिती जेव्हा निर्माण करायची असते त्या ठिकाणी तिचे उत्पन्नाचे साधनं किती आहेत ते तपासावं लागतं. ते ठिकाणी वायबल आहे की नाही, का नुसत्या राजकीय सोयीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मिती करायची आणि तोट्यामध्ये त्या टाकायच्या. मी आपण माननीय मंत्री बसलेले या ठिकाणी मी आपल्याला विचारू असतो, बोधवडला स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती केली, मुक्ताईनगरला स्वतंत्र केली, भुसावळला स्वतंत्र केली. तिन्ही ठिकाणच्या जर बाजार समित्या विघटित करून त्या स्वतंत्र केल्या, बाजार समित्या पगार द्यायला आज पैसे नाही. आज एकत्रित बोधवड वरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने मुक्ताईनगर तालुक्याची बाजार समिती पगार द्यायला पैसे नाही. उद्या ह्याच्या 3 बाजार समित्या केल्या तर प्रॉपर्टी विकावी लागणार आहे प्रत्येकाची. कशासाठी हे धोरण अशा स्वरूपाचं धोरण घेत आहे? प्रत्येक तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ऐवजी तुम्ही बाजार समित्या निर्माण करा. मोठ्या बाजार समित्या असतील त्याचं विभाजन करा आणि हिंमत दाखवा की नवी मुंबईची जी बाजार समिती आहे त्याचं विभाजन करू. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचं विभाजन करण्याची ताकद तुमच्यात आहे का? तुमच्यामध्ये नाही. मग मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या तसेच ठेवायचे. पुण्यात एकच तालुका आहे, पुणे तालुक्यामध्ये जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती विभाजन करू शकता का तुम्ही? नाही करत. आम्ही अनेक वेळा म्हटलं की या कृषी उत्पन्न बाजार समित्या मोठ्या झालेल्या यांचं तुम्ही विभाजन करा. ते नाही, तालुक्याला विभाजन करू. मग हे तर तालुक्यात राहणार ना, पुणे तालुका राहणार आहे, नवी मुंबई राहणार आहे, ह्या तुम्हाला विभाजित नाही करता येणार. मग अशा ठिकाणी विभाजित करायच्या तर मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समिती विभाजित करा. पण ज्या बाजार समित्या त्या ठिकाणी उत्पन्नच मर्यादित राहणार आहे, त्या सरप्लस नाहीच आहे कधी आयुष्यभरामध्ये, अशा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भातील धोरण तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये घेतायत. मला वाटतं की हे योग्य धोरण नाही आहे. या संदर्भामध्ये फेरविचार सरकारने केला पाहिजे. रोजगार हमी योजनेच्या संदर्भामध्ये आपण म्हटलेलं आहे की इतके शेततळी इतके वगैरे निर्माण करू. माझा सरकारला प्रश्न आहे, आज शेतकरी अडचणीमध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लागणारा शेतमजूर आज मिळत नाही. मजूर मिळत नसल्यामुळे शेती नुकसानी द्यायला लागली, अशी आजची स्थिती आहे. यांत्रिकीकरणासाठी आपण कितीही मदत करायची ठरवली तरी प्रत्येकाला यांत्रिकीकरण करणं, आपलं ट्रॅक्टर असेल, टिलर असेल, रोटावेटर असेल का ज्या नाही असतील ते त्याला घेणं शक्य नाही आहे. अशा स्वरूपामध्ये शेतकऱ्याची जी मजुरी आहे ती महाग होत चालली आहे. कापूस गातोय या ठिकाणी 7,500 7,000 रुपये प्रति क्विंटलनं आणि वेचायचं त्याला 10 रुपये किलोने.
म्हणजे एका वेळेला की वेचाई जायची 10 रुपये किलो, कापूस विकायचा 7,000 रुपये क्विंटलने. म्हणजे हे काय, याच्यामध्ये जे विसंगती आहे, तर माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना दिले झालेल्या मजुरांची मजुरी हे रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत देण्यात यावी. रोजगार हमीतूनच काम करतो ना तो. तुम्हाला मजुरांच्या हाताला काम देणावं ही रोजगार हमी योजनेचं मुख्य सूत्र आहे. शेतामध्ये काम करणारा मजूर हा त्याच्या हाताला काम करावं म्हणून शेतकऱ्याकडे काम करतो. शेतकऱ्याला आज मजुरी पडत नाही, पण शेतीमध्ये तो काम करतो. म्हणून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतमजुरांना शेतमजुरी द्यावी. म्हणजे शेतीचा कमीत कमी या संदर्भामध्ये शेतीचा जो खर्च आहे तो कमी होण्यास मदत होईल. दुसरी महत्वाची, एक तास बोललेत बाकीचे, मी 5 मिनिटं बोलतो संपवतो. म्हणजे बाकीच्यांचं मी पाहत होतो 1 तास तुम्ही रेकॉर्ड करा, 40 मिनिट 45 मिनिट. पण मला हे बोलायचं नाही जास्त, मी एवढं 2-3 शब्द आपला मुद्दे सांगतो. रोजगार हमीच्या संदर्भात हे मजुरी दिली पाहिजे असं माझी आपल्या समोर मागणी राहणार आहे. आणि तिसरा अध्यक्ष महोदय की सहकाराच्या माध्यमातून मगाशी सांगितलं की बँकांना मदत करण्याची गरज. आता ज्या बँका NPA मध्ये गेल्या लगेच नोटीस देतं सरकार की तुम्ही NPA मध्ये का गेलात, पण NPA मध्ये का गेले ते कारणादर शोधायचे ठरले. त्या ठिकाणी एका बाजूला कर्जमाफीच्या घोषणा हे कारण आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही त्या ठिकाणी दोघांना संस्थांना की आम्ही 1 लाखावरचं 2 लाखावरचं कर्जावरचं व्याज घेणार नाही, हे तिसरं धोरण आहे. बँकांनी जर खाजगी व्यक्तींना कर्ज दिलं, खाजगी व्यक्ती म्हणजे कसं की एखाद्या खाजगी व्यक्तीने त्याच्या व्यवसायासाठी कर्ज घेतलं, तुम्ही म्हणता सहकार कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, सोसायट्यांशिवाय आम्ही देणार नाही. पण धोरणामध्ये जर बदल करून एखाद्या बँकेने त्या ठिकाणी एखाद्या उद्योगाला कर्ज दिलं असेल आणि त्या उद्योगाकडून नियमित कर्ज फेड होत असेल किंवा त्या कर्ज दिला त्याचं 10 पटीनं 5 पटीनं जर त्या ठिकाणी मार्गेज केलं असेल, काय हरकत आहे. जिल्हा बँका नुकसानीत काय जायला लागला. कोणती जिल्हा बँक आज महाराष्ट्रामध्ये फायद्यामध्ये आहे मला सांगा. या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही 36-37 जिल्हा बँका आहेत ह्या सर्वच्या सर्व बँका नुकसानीमध्ये जात आहेत. त्याचं धोरण चुकतं आहे सरकारचं. कुठेतरी एका बाजूला तुम्ही नियंत्रण आणत असताना सहकारी बँकांना सवलतही दिली पाहिजे. मग अशा ठिकाणी या ठिकाणी या मधून मला वाटतं की आपण या ठिकाणी हे करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, बाकीचे विषय मी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलेल. फक्त एवढंच मी बोलणार आहे याच्यामध्ये की राज्यपालांचं अभिभाषण आहे. या राज्यभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या दिवसेंदिवस वाढत आहे. या आत्महत्या रोखण्यासाठी आम्ही काय उपाययोजना करणार आहे हे कमीत कमी राज्यपालाच्या एक शब्दानं तरी टाकायला पाहिजे होतं. हजारो शेतकरी आज फाशी घेऊन मरत आहे, हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. सरकारचं धोरण काय आहे का शेतकऱ्यांना असं किडेमंग्यासारखं मरू द्यायचं आहे. त्या आत्महत्या वाचवण्यासाठी या शेतकऱ्याला काही मदत करणार आहात की नाही तुम्ही. मला आपल्या माध्यमातून उत्तरामधनं अपेक्षित आहे की या राज्यामध्ये या 5 वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, किती शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान दिलं. लाडके बहीण करत असताना या संदर्भामध्ये लाडके बहिणीला पैसा जरूर द्या, जो द्यायचा तर आणखी 21 रुपये वाढवून द्या, त्याच्याबद्दल आमचं धोरण नाही. पण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना बंद आहे. संजय गांधी निराधार योजना 6 महिन्यापासून पैसे दिले नाही. वृद्धभूमी योजना 6 महिन्यापासून 8 महिन्यापासून पैसे मिळालेले नाही. अनेक योजना अशा आहे की वर्षानुवर्ष आपलं 1 वर्ष झाले त्या माणसांना अनुदान नाही आहे. म्हणजे ते मरत आहेत तिकडे, त्यांचं नियमित अनुदान जे आहे ते अनुदान मिळत नाही. आणि या ठिकाणी पाहिलं तर लाडके बहीणसाठी पैसा तुमच्याकडे आहे आणि या गोरगरीब माणसांसाठी योजना बाकी एका ठिकाणी बंद होऊन राहिलेल्या आहेत. मग सरकारचं आहे काय धोरण. त्या तरी योजना बंद करून टाका, एकतरी योजना सुरू करून टाका. तुमच्याजवळ पैसा नाही आहे, पैसा नसताना मग अशा योजनांची लांबी यादी आहे ते कशासाठी करतायत. नियमितपणे पैसा मिळाला पाहिजे. स्कॉलरशिपचा पैसा मिळत नाही आहे, शाळांचं अनुदान वेळेवर मिळत नाही आहे, शाळांचं वेतनेतर अनुदान तुम्हाला देता येत नाही, शिक्षक भरती तुम्ही बंद करून टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी अशा अनेक योजना आहेत की ज्या बंद केल्या. या योजना त्वरित सुरू केल्या पाहिजे. राज्य सरकारने या संदर्भात धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे. मला खेद वाटतो
की राज्यपालांचं अभिभाषण मी पहिल्यांदाच इतक्या वर्षात पहिल्यांदा असं पाहिलं त्रोटक भाषण. धोरणात्मक दिशा असल्या पाहिजे. राज्य कोण्या दिशेनं चालणार, रोज कोण्या दिशेनं नेणार आहात, आमच्या राज्यातला प्रत्येक व्यक्तीला आम्ही काय देणार आहोत हे असायला पाहिजे. ते सोडून दिलं. मला हे केलेलं आहे ते केलेलं आहे. मला माहिती आहे की 3च महिने झाले तुम्हाला येऊन, 3 महिन्यामध्ये काय केलं एवढंच तुम्हाला लिहिणं मर्यादित होतं. पण भावी कालखंडामधल्या दिशा तरी स्पष्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं राज्यपालांच्या भाषणामध्ये अपेक्षित होतं. दुर्दैवाने ते नाही. म्हणून या राज्यपालांच्या अभिभाषणावर मी खेद व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपतो. ठीक आहे, धन्यवाद. सन्माननीय सदस्य अमित गोरखे आहेत. एक मिनिट, एक क्षणभर. अमित गोरखेनं त्याच्यानंतर सचिन अहिर आहेत, अमोल मिटकरी आहेत, निरंजन डावखरे आहेत, सुधाकर आडबाले आहेत आणि राजेश राठोड आहेत. बरं, सुनीलचं नाव नाही आहे याच्यामध्ये. अभ्यंकरांचं असलं तरी घ्यायचं नाही ना. हे असं चालत नाही काय. स्वतःचं नाव घेणार त्याला असायला पाहिजे ना. त्यांना येऊ दे, आधी आगमन होऊ दे त्यांचं. चला बोला अमित गोरखे. हा, आज राज्यपालाच्या अभिभाषणाच्या अभिनंदन करण्यासंदर्भात मी या ठिकाणी उभा आहे. आपण मला संधी दिली त्याबद्दल मी प्रथम आपला आभार मानतो. खरं तर अहो हेमंत पाटील साहेब, तुम्ही गटनेते आहात. अभिभाषणावर सत्ताधारी पक्षाचे 2-4 लोक थांबा इकडे. काय आज अनेक गोष्टी या ठिकाणी बोलल्या गेल्या, पण सेवा क्षेत्र असेल, IT बँकिंग असेल, विमा व वित्त योजना क्षेत्रात लक्षणीय वाढ महाराष्ट्रात झालेली आपण पाहिली असेल. थेट परकीय गुंतवणुकीसाठी देशातील सर्वात पसंतीचं राज्य म्हणून आज महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. याचा आम्हाला अभिमान आहे, कारण FDIचा सगळ्यात मोठा प्रमाण हे महाराष्ट्राचा वाटा FDIने उचललाय. हे आपल्यासाठी खऱ्या अर्थानं गर्वाची बाब आहे. औद्योगिक विकासात लक्षणीय प्रगती, IT, ऑटोमोबाईल, माहिती तंत्रज्ञान आणि फार्मास्युटिकल्स उत्पादनामध्ये प्रगती असलेलं महाराष्ट्र हे मोठं राज्य खऱ्या अर्थाने झालेलं आहे. रोजगारांच्या संधीसाठी 5,000 कोटी रुपये गुंतवणूक प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी मिळालेलं आपण बघतोय. औद्योगिक जमिनीची वाढती मागणी आणि याच प्रयोजनासाठी 10,000 एकर जमीन अधिग्रहित करण्याचा मानस महाराष्ट्र सरकारचा आपण बघितलाय. आज पर्यटन क्षेत्रामध्ये परकीय गुंतवणुकीचा वाटा वाढतो आहे. कोकण असेल, त्याचबरोबर पुणे, मुंबई, गगनगिरी, महाबळेश्वर, त्याचबरोबर अलिबाग, कोल्हापूर व आदिवासी भागातील इको टुरिझममुळे विदेशी पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज आपल्याकडे आकृष्ट झालेत. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज घर घर संविधान सारखं मोठं अभियान या महाराष्ट्र सरकारनं राबवलं. खरं तर मूल्य व संविधान पोचवणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोचवणे शाळा, कॉलेज आणि त्याचबरोबर अगदी लहान स्तरावर मागासवर्गीय लोकांपर्यंत या संविधानाविषयीची जागरूकता या माध्यमातून पोहोचली आहे. त्यामुळं लोकशाही बळकट होण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने होत आहे. मगाशी सांगितलं गेलं की छत्रपती संभाजी महाराज, मला खरं तर माननीय परब साहेब सिनियर आहेत, पण त्यांनी स्वतःची तुलना संभाजी महाराजांशी या ठिकाणी केली आणि पण ते हे विसरले की आज छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे आमच्या हृदयामध्ये आहेत. आणि म्हणूनच संगमेश्वर या ठिकाणी लवकरच स्मारक होईल याची घोषणा माननीय मुख्यमंत्री यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी पुण्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे त्या ठिकाणी झालेली आपण बघितली आहे. नुकतेच पुन्हा एकदा 50 करोड रुपये त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, लहुजींचं स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, याचं कामही प्रगतीपथावर आहे. मगाशी माननीय परब साहेबांनी सांगितलं की बेरोजगार मुख्यमंत्री कार्य योजना ही फेल झाली असं त्या ठिकाणी ते म्हटले. पण मला त्यांना आवर्जून सांगायचं की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आज IT असेल, बांधकाम असेल, सभापती महोदय, अन्य विविध योजना असतील, या ठिकाणी ज्या वेळेस एखादा विद्यार्थी त्या ठिकाणी जातो आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहभाग घेतो, त्यावेळेस त्याचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढतो आणि 6 महिन्याचं कार्य प्रशिक्षण केल्यानंतर कुठल्याही ठिकाणी अत्यंत प्रभावीपणे तो काम करू शकतो. आणि हेच यश खऱ्या अर्थाने या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं आहे. आज 1,32,000 पेक्षा जास्त युवकांना हे प्रशिक्षण देऊन महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने 10 लाख विद्यार्थ्यांचा
अभिमान आणि स्वाभिमान जागृत केला आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा आत्मनिर्भर केलेल्या या सर्व तरुणांच्या वतीनं, या विद्यार्थ्यांच्या वतीनं मी महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांचं खऱ्या अर्थानं स्वागत करतो. आज ड्रोन दीदी असेल, महिलांना ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर, ड्रोन ऑपरेटर म्हणून सक्षम करणं आणि यासाठी आर्थिकरित्या सक्षम करणं, ही गोष्ट अत्यंत खऱ्या अर्थानं अभिमानाची आहे आणि तीही आमच्या सरकारनं केलेली आहे. आज महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प केंद्र, आज नेटवर्क सुरक्षा, डेटा संरक्षण आणि हॅकिंगची कारवाई या दृष्टीनेही आपण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राने काम केलेलं आहे. आज सुरक्षा धोरण असेल, पोलिसांसाठी डिजिटल फॉरेन्सिक व तंत्रज्ञान यासारखं काम महाराष्ट्र सरकारनं केलंय. आज स्कूल कनेक्ट जर आपण पाहिलं तर महत्वपूर्ण उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना एक सशक्त, आधुनिक आणि उत्तम शैक्षणिक भवितव्य मिळवण्याची सहज योजना आमच्या सरकारनं आली, याचाही आपल्याला अभिमान आहे. मगाशी मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे खरं तर परब साहेबांनी मगाशी सांगितलं, आहिर साहेब, की आज साड्यांचा विषय त्यांनी घेतला. आज या ठिकाणी आमचे मंत्री महोदय बसलेत, पण मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी बेरोजगारांसाठी मुख्यमंत्री कार्ययोजनेचा विषय घेतला. आज ज्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने ही कार्ययोजना 6 महिने पूर्ण केली आहे, परब साहेबांनी त्यांच्याशी चर्चा करावी. त्या प्रत्येक मुलाचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढलाय. 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तो स्वावलंबी झाला आणि चांगल्या ठिकाणी काम करणार आहे. आज साड्यांचा विषय घेतला. आपल्या मोलकर्णींना विचारा, मी स्वतः दरवर्षी माझ्या आईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काही आमच्या गोरगरीब महिलांना मी साड्या देत असतो आणि बरीच मंडळी पूर्वी गुजरातमधनं साड्या एकत्र आणायची आणि ती गोरगरिबांना वाटायची, पण आता गुजरातला जायची गरज लागत नाही. अमरावतीतनं त्या साड्या मिळतात आणि अत्यंत स्वस्तात मिळतात. मला वाटतं की मागे केलेलं धोरण हे महाराष्ट्रात आले आणि म्हणूनच हा फायदा होतोय. याचाही अभ्यास माननीय परब साहेबांनी केला पाहिजे असं मला वाटतं. आज सरकारी योजना गरजूंसाठी आहेत आणि म्हणून गरजूच लोक त्याचा फायदा घेतात. मगाशी परब साहेब म्हणले की आम्हाला हेलिकॉप्टरमधनं इतर ठिकाणी जायचं का, पण मला त्यांना सांगायचंय, विरोधकांनाही सांगायचंय, गोरगरीब लोक ज्यावेळेस आपल्या आई वडिलांना एसटीनं, त्यांच्याकडे पैशाची कमतरता असते म्हणून एसटीनं ज्यावेळेस ते देवदर्शनाला पाठवतात आणि तिथे राहण्याचा आणि खर्च, जरी सरकार एसटीचा करत असलं तरी तिथला राहण्याचा खर्च, देवदर्शना खर्च एखादा मुलगा नोकरीवाला करतो, त्याला अभिमान वाटतो की माझ्या आई वडिलांचं देवदर्शन झालं. पण त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा आमच्या सरकारचा आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या योजना ह्या खऱ्या अर्थानं कामाच्या आहेत आणि ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी हेलिकॉप्टर नक्कीच आपल्या आई वडिलांना देवदर्शन करावं. आज अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, पण मला असं वाटतं की ते स्वतः वकील असल्यानं आज वकील खरी बाजू ही खोटी कशी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात कोर्टात, तशीच त्यांनी या ठिकाणी केली आहे. आणि आज आम्ही सगळे नवीन या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ताच नुकतेच ह्या मंडळामध्ये आलेलो आहोत. त्यामुळे अशा प्रकारचे शब्द त्यांनी खऱ्या अर्थानं टाळले पाहिजेत. पिंजन होल, ज्याला आपण कबुतराचं घरही म्हणतो, त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचे शब्द जर आमच्यासारख्या नवीन माणसांना समोर वाढले तर आम्ही त्यांच्याकडनं शिकायचं काय. त्यामुळे मला असं वाटतं की देवाभाऊंच्या सरकारमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम हे होतंय. खरं तर मेरा पाणी उतरता देख मेरे किनारे घरमत बसा लेना, मैं समुंदर हूं समुंदर लौट के वापस आऊंगा, असं म्हणत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी समुद्राचं पाणीही स्वच्छ करण्याचं हे आव्हान हाती घेतलंय. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. महोदय, पाणी तहान भागवू शकतं, पण ते पिण्यालायक असणं तेवढंच गरजेचं आहे. माननीय देवभाऊ यांनी हाच विचार दाखवत हे पाणी स्वच्छ करण्याचं, म्हणजेच भ्रष्टाचारांना थारा न देण्याचं आणि वादग्रस्त योजना खपून न घेण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. माननीय महोदय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न खाऊगा न खाणे दूगा असं म्हणत भल्या भल्यांना आसमान दाखवलं. महाराष्ट्राचे लाडके देवभाऊ यांनीही अशीच दमदार वाटचाल सुरू केली आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र ही जोडी स्वच्छ आणि पारदर्शी प्रशासनाचा आदर्श दाखवत आहे. महोदय, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाचा पदभार मिळाल्यानंतर अतिशय दमदार पद्धतीनं आणि धडाडी दाखवत वाटचाल सुरू केलेली आपण पाहिलेलं आहे. अगदी स्पष्टच सांगायचं तर देवेंद्रजींच्या रूपानं महाराष्ट्राला एक कडक शिस्तीचे मास्तर मिळालेले आहेत. छडी लागे छम छम विद्याई घम घम असं म्हटलं जातं, पण या मास्तरांचं वर्तन म्हणजे भ्रष्टाचाराला छडी लागे छमछम आणि विकास होईल घमघम असंच म्हणावं लागेल. खरं तर जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून काम करणारे आमचे देवाभाऊ भ्रष्टाचार, बेशिस्त यांच्या बाबतीत मात्र जो कठोरपणा दाखवत आहे
ते अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांचं वागणं आणि बोलणं अतिशय सौम्य असलं तरी प्रशासनाबाबतचे निर्णय मात्र कठोर आहेत. मंत्रालयात फिक्सर्सना थारा नाही अशी त्यांनी कडक शब्दात दिलेली ग्वाही हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. काही वादग्रस्त योजनांबाबतही त्यांनी खमकेपणा दाखवून स्वच्छतेचा आग्रह धरला आहे. महोदय, देवेंद्रजींनी याआधी मुख्यमंत्रीपदी होते त्यावेळेस त्यांच्या कार्यकाळात कोणत्याही चुकीच्या गोष्टीवर विरोधकांना बोट ठेवता आलं नाही. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. विशेषतः महाविकास आघाडी सरकारच्या काळात भ्रष्टाचार करण्यासाठी व्हेंटिलेटर सारख्या उपकरणाला सुद्धा सोडलं नाही हे मी सांगायची गरज नाही आणि जनताही हे विसरणार नाही. तर सगळ्यांनी हे बघितलं आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा देवेंद्रजींसारख्या स्वच्छ आणि पारदर्शी व्यक्तीला महाराष्ट्राच्या जनतेनं विक्रमी मतांचा कौल दिला याचा आम्हाला अभिमान आहे. देवाभाऊंच्या याच स्वच्छ प्रतिमेमुळे दावोस मधील वर्ल्ड इकॉनॉमी फोरम मध्ये उद्योगांनी महाराष्ट्रातील विक्रमी गुंतवणुकीची ग्वाही दिली आहे. मुख्यमंत्री झाल्या 100 दिवसांचा कार्यक्रम जाहीर करून अतिशय नियोजनपूर्ण आणि पारदर्शी पद्धतीनं देवेंद्रजींची वाटचाल सुंदररित्या चालू आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचा खमका कारभारी अशी त्यांची प्रतिमा आज देशभर होत आहे. महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेताना भ्रष्टाचाराबाबत कोणतीही तडजोड न करण्याचा त्यांच्या भूमिकेबाबत आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राचे खमके कारभारी अशी प्रतिमा दाखवत प्रशासनातील स्वच्छतेचं काम करत राहावं अशी विनंती करतो. आज मला आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सचिन जी आहिर. धन्यवाद. खरं तर राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा करत असताना अनेक सदस्य बोललेले आहेत. मी सभागृहाचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु समोरच्या काही सदस्य बोलत असताना राज्यपालांच्या अभिभाषणावरती ठराव करतायत का देवाभाऊंच्या वरती ठराव करतायत हा एक प्रश्न निर्माण पडतोय. मला असं वाटतं कधीतरी त्यांना एक संधी आपण सर्वांनी मिळून द्यायला पाहिजे की एक गौरव करण्याचा ठराव आणत त्याचं स्तुती करायला पाहिजे. आमच्या ताई गेल्या आणि आम्ही पण करतो, चांगलं असेल तर नक्कीच करतो आणि करणार पण आहे. आता ताई आमच्या बोलून गेल्या, काल सकाळीच आमचे एक सदस्य बोलून गेलेत, वारंवार देवाभाऊने असं केलं, देवाभाऊने तसं केलं. चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही तर आता म्हटलंय की छडी घेऊनच आहेत, पण ती छडी कोणाला लागणार आहेत नाही लागणार आहे बघा. आता असंच केंद्रामध्ये पण देखील अशाच प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावरती छडी घेऊन बसले होते आपण. परंतु आता एका बाजूला नितीश कुमार आणि दुसऱ्या बाजूला चंद्रबाबू नायडू ते असताना ती छडी आता किती मजबूत झाली नाही झाली हे तुम्हाला आपल्याला सर्वांना माहिती आहे. असो, सभापती महोदय, महाराष्ट्राच्या एकंदरीत राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलत असताना त्याचा उल्लेख खडसे साहेबांनी केला आणि अनेक मान्यवरांनी करण्याची भूमिका घेत असताना सांगण्याचं काम केलं की आपण त्याची सुरुवातच महाराष्ट्राचे आराध्यव छत्रपती शिवरायांना अभिवादन करूनच करण्याचं काम केलं. परंतु हे करत असताना सोयीनुसार स्मारकाच्या बद्दल एकही ब्रश शब्द त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाहीये. मला आनंद झाला असता का त्याचा उल्लेख झाला असता. आणि हे निवळ फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित नाही. ज्यावेळी एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा राज्याचे एक प्रमुख या नात्याने ज्यावेळी ते पुढाकार घेण्याचं काम करतात त्याचा अभिमान आपल्याला व्हायलाच पाहिजे. परंतु दुर्दैवाने म्हणावं लागेल की आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शिवजयंतीच्या निमित्ताने ज्यावेळी आग्राला जाण्याची संधी मिळाली, आग्रामध्ये जाऊन त्यांनी उत्तर प्रदेश सरकारला मागणी केली की तुम्ही आम्हाला जागा द्या, आम्ही स्मारक किंबहुना एक संग्रहालय बनवायला आम्ही तिकडे तयार आहोत. हे स्वागतार्ह आहे. पण दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन आग्रामध्ये आपल्याला तिकडचा संग्रहालय तिकडचा इतिहास दाखवण्यासाठी केलं पाहिजे त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या बद्दल एकही ब्रश शब्द यामध्ये उल्लेख न करणं आणि त्याही पेक्षा परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आज होईल, उद्या होईल, या वर्षी होईल, त्या वर्षी होईल, त्याची देखील दुर्दैवाने कुठे चर्चा किंवा त्याचा उल्लेख पूर्णतः होताना आपल्याला पाहायला मिळाले नाहीये. अनेक मुद्दे आहेत, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. परंतु त्याचा उल्लेख करत असताना ज्यावेळी आपण महाराष्ट्राच्या राज्याचा विचार करतो त्यावेळी त्या राज्याचा विचार करत असताना कर्नाटक सीमा वादाचा पण देखील उल्लेख त्यांनी या निमित्ताने केलं. ते उल्लेख करत असताना त्यांनी सांगितलं की ह्यामध्ये आम्ही वचनबद्ध आहोत. परंतु आजही दुर्दैवाने म्हणावं लागेल की हे वचनबद्ध असताना पण देखील ज्या पद्धतीने कर्नाटकाचा आघात हे आपल्यावरती होतोय त्यावेळी सरकार म्हणून याबद्दल ठोस कारवाई करण्याची भूमिका घेण्याचं काम केलं जायला पाहिजे होतं, पण ते दुर्दैवाने झालं नाही. ज्यावेळी राजकीय पक्ष म्हणून घेऊन विरोधात भूमिका घेतल्यानंतर
मग सरकार जागा होतं. हे मला असं वाटते काय शोभनीय गोष्ट अशातली भाग नाही. मग तो एसटीच्या बसमधली घटना असेल किंवा इतर राज्यांच्या मधल्या असलेल्या गाड्या येणार आहेत त्याच्याबद्दलचं असेल, चालक आणि वाहक त्यांच्याबद्दलचं असेल, या सर्व गोष्टी होण्याचं काम दुर्दैवाने झालेलं आहे. एक गोष्ट नक्की आहे की सरकार आल्यानंतर हे अभिप्रेत आहेत आणि राज्यपालांनी त्याच्यामध्ये उल्लेख टाळला जरी असेल तरी देखील कुठचाही सरकार आला तरी देखील भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त हे देण्याची हमी ही सरकार ही म्हणून त्यांनी घेण्याचं काम करतायत. परंतु आज जर कायदा सुव्यवस्था कुठे चालली नाही चालली आहे हे मी सांगायची गरज नाही. राज्यामध्ये बीड जिल्ह्याचं नाव हे आज कशा प्रकारे घेतलं जातोय हे तुम्ही आपण सर्वजण बघतोय. जर ही घटना सामाजिक संस्था, राजकीय पक्षांनी आणि विशेषतः सत्तेतले असलेले लोकप्रतिनिधी आणि आम्ही सर्वांनीच घेतली नसती तर कदाचित बीडची ही चर्चा झाली नसती. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की बीडमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये 273 खुनेचे दाखले आणि खून या निमित्ताने हत्या झालेली आहेत. यातूनच हा जिल्हा नेमकं कशा प्रकारे चाललेला आहे. आणि 7,500 कोटी रुपये सायबर क्राईमचा पण देखील राज्यामध्ये गेल्या 3-4 वर्षाचा एक आकडा आपल्या सर्वांच्या समोर आहे. असो, आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी धाडस दाखवून त्याचं स्वागत केलंच पाहिजे की त्यांनी सांगितलेत की भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त आम्ही सरकार देणार आहोत. फिक्सरांची यादी पण त्यांनी तयार केलेली. आता ती फिक्सरांची यादीमध्ये कोण कोणाचे फिक्सर आहेत, नाही आहेत, काय नाहीत हेही आपल्याला समजेल. परंतु पारदर्शक रीतीने कारवाई करत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्हाला निश्चितपणे अपेक्षा आहे की भेदभाव न करता या राज्याच्या हितासाठी ज्यावेळी आपण अशी कडक भूमिका घेण्याचं काम आपण कराल, विरोधी पक्षीय नात्याने त्याला निश्चितपणे सहकार्याची भूमिका ही आमची त्यावेळीची राहणार आहे. माननीय राज्यपालांनी उल्लेख करत असताना मुख्यमंत्री युवक कार्य प्रशिक्षणाचा उल्लेख केला. सभापती महोदय, या युवक कार्य प्रशिक्षणाची जी घोषणा झाली कृतीतून अनेक लोकांना ते स्किल देण्याचं काम केलं. परंतु आजही दुर्दैवाने स्किल देत असताना एका बाजूला स्किल तयार आहेत पण दुसऱ्या बाजूला रोजगाराचा काय हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. आणि अनेक लाख लोक बेरोजगार आहेत हे मी सांगायची गरज नाही. आणि म्हणून त्या काळामध्ये वर्क टू वर्क ही जी भूमिका होती ही वर्क टू वर्कची भूमिका असताना पण देखील दुर्दैवाने आजही देखील मोठ्या प्रमाणावरती उद्योग आणत असताना पण आज तरुण बेरोजगार का होतोय ह्याची कुठेही चर्चा किंवा कुठेही उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आपल्याला पाहायला मिळाले नाही. मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चर्स, मूलभूत सुविधामध्ये आम्ही बदल घडण्याचं काम करू अशातली राज्यपालांनी ह्याच्यामध्ये उल्लेख केला. पण आपण जर बघितलं असेल की देशाच्या पंतप्रधानांनी 6,000 कोटीपेक्षा जास्तची भूमिपूजन करून घेऊन कामाचं उद्घाटन केलं पण आजही दुर्दैवाने मंत्री महोदय त्या कामाची सुरुवात झालेली नाहीये. आणि ह्याचा अर्थच असा होतो की देशाच्या पंतप्रधानांनी जर एका इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टची जर सुरुवात केली मग ती का थांबवली जाते. आणि जे आज तुम्ही उद्घाटन करतायत ते त्या मागच्या शासनाने किंवा त्या काळातल्या मुख्यमंत्र्यांनी ही जी सुरुवात करून दिली त्याची पूर्तता आज आपल्याला व्हायला मिळतात. आणि म्हणून हे होणार आहेत की नाही होणार आहे हा संभ्रम आणि प्रश्न या निमित्ताने निर्माण होते. एका बाजूला शक्तीपीठचा निर्माण करत असताना दुसऱ्या बाजूला नागपूर गोवा रस्ता तयार करत असताना मुंबई गोवा रस्त्याच्या बद्दल 17 वर्ष झाली. जो केंद्रीय मंत्री असेल, जो राज्यमंत्री असेल किंवा राज्याचा मंत्री असेल हे सांगतोय की या वर्षी होईल, या गणेश उत्सवाला होईल, पण त्याची कुठेतरी पूर्तता आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळाली नाही. आणि मग ज्यावेळी नवीन रस्ता तुम्ही करण्याचा निर्धार करता जे गेल्या अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे त्याबद्दल कुठे उल्लेख मला असं वाटत नाही की राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि म्हणून एकंदरीत जर राज्यपाल महोदयांचं जर भाषण जर बघितलं असेल तर केंद्र सरकारशी संबंधित असलेल्या अनेक योजनांचा अंतर्भूत हे राज्य करतोय आणि ती काही चुकीचं असं मी म्हणणार नाही. मग ज्ञान भागीदारीची योजना असेल, भारत टेक्स 2025चा असेल, टेक्स्टाईल पार्कच्या बाबतीला असेल, रेशीम कोशीम खरेदीचे करण्याचा जो एक पारदर्शक रीतीने जो केंद्र सरकारची योजना आहे त्याचा योजना असेल, अनेक योजना जे केंद्र सरकारचे त्याच्यामध्ये तुम्ही उल्लेख करत असताना त्याचा काम करण्याची भूमिका आपण घेतात. मग पंडित दीनदयाल रोजगार मेळाव्याच्या अंतर्गत तरुणांना रोजगार देण्याच्या बाबतीतला असेल, या सर्व गोष्टी असल्या तरी देखील राज्य सरकार म्हणून जे आपण गेल्या निवडणुकीच्या अगोदर किंवा गेल्या शासनामध्ये असताना आपण ज्या घोषणा केल्या
त्या गोष्टीची पूर्तता आपण करणार आहात की नाही करणार आहात हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होणार आहे. आणि म्हणून अनेक ज्या गोष्टी आणि अनेक ज्या योजना झालेल्या आहेत, मग एकच उदाहरण द्यायचं असेल तर आनंदाचा शिळा किंबहुना शिदा असेल, किंबहुना त्याहीपेक्षा ज्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ज्या योजना झाल्या त्या योजना राज्याच्या त्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून घेऊन घोषणा करण्याचं काम केलं, पण त्याची आर्थिक तरतूद या कुठच्याही बजेटमध्ये दिसायला पाहायला मिळत नाही. अर्थात पुरवणी मागण्या उद्या येणार आहेत. ताई आमच्या बोलताना बोलल्या की वीज माफी आणि मोठ्या प्रमाणावरती सवलत देण्याचं काम केलं जाईल. सभापती महोदय 47,000 कोटीपेक्षाही देखील जास्त हा ड्यूज हा आता MSCBचा आहे. या पुरवणी मागण्या जे उद्या येणार आहेत त्यामध्ये 6,000 कोटीपैकी 3,500-4,000 कोटी रुपये हे फक्त MSCBला ज्या वेगवेगळ्या सवलतीच्या माध्यमातून जे वीज आपण शेतकरी असेल किंवा सर्वसामान्याला देणार असेल किंवा नगरपालिका आणि नगरपालिके हद्दीमध्ये ज्याला स्ट्रीट लाईन की मूलभूत सुविधासाठी जे दिले जातात त्यासाठी ती निधीची परतफेड करण्याचं काम केलं जाणार आहे. ह्याचा अर्थच असा आहे की घोषणा भरपूर झाल्या, गेल्या वेळी सरकार गेलं, आता मुख्यमंत्री आलेत, नवीन घोषणा करण्याचं काम करतायत, पण ही निधीची तरतूद करणार कशी आहेत आणि ही निधी मिळणार आहेत की नाही मिळणार आहे आणि त्या घोषणाचं काय होणार आहे की निवड फक्त घोषणाचा पाऊस राहणार आहेत का, अशी परिस्थिती आणि अशी वस्तुस्थिती असताना राज्यपाल महोदयांनी नेमकं आपण राज्यामध्ये पुढे जात असताना मागे दिलेल्या आश्वासनाचं काय, 17 महामंडळासाठी 50 कोटी रुपयाची तरतूद केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे, पण या 17 महामंडळाच्या व्यतिरिक्त पण चालू असणाऱ्या महामंडळाला पण निधी कुठे दिली गेलं नाही आणि जी निधी आली ती लाडकी बहिणीला देण्याचं काम किंवा या योजनामध्ये देण्याचं काम केलं गेलं आणि सर्व निधीवरती कट आणून घेऊन या सर्व महामंडळाला आज दुर्दैवाने म्हणावं लागेल, मग त्यात मराठा असेल, VGNT असेल, OBC असेल किंवा सामाजिक न्याय विभागातून पण असलेले जे अनेक मागासवर्गीय समाजाचे जे महामंडळ आहे त्यासाठी देखील निधीची कुठलीही तरतूद आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून माझा मूलभूत प्रश्न असा आहे की माननीय राज्यपाल महोदयांनी गेल्या योजनेचा काय त्याचा उल्लेख केला नाही, नवीन योजना आहे ती कशा रीतीने करणार हे सांगितलं नाही. ठीक आहे, माननीय सदस्य बोलत असताना सांगितलं की आम्ही 2100 रुपये आम्ही देणार आहोत, 1500चे आम्ही 2100 करणार आहोत, 100% करणार. काहींनी तर मंत्र्यांच्या सारखीच घोषणा करण्याचं काम केलं, ते आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती लक्ष ठेवू. पण या सर्व जर योजना झालं नाही तर मला असं वाटतं या राज्यपाल महोदयांनी जे सुतोवाच केलेलं आहे, राज्याची ही दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होईल. आणि म्हणून ते निर्माण न होण्यासाठीच मला असं वाटते की पारदर्शकता रीतीने कारभार चाललं पाहिजे आणि ते या माननीय मुख्यमंत्र्यांकडनं आम्हाला अभिप्रेत आहेत आणि ते जर झालं तर निश्चितपणे स्वागतार्ह करण्याची भूमिका राहणार आहे. परंतु सभापती महोदय प्रश्न अनेक आहेत, कशा प्रकारे ते काम करू शकतील, कशा प्रकारे ते या राज्याला न्याय देऊ शकतील, या राजकीय कॉलिएशन गव्हर्नमेंट किंवा युतीच्या सरकारमध्ये कितपर्यंत त्या गोष्टी करू शकतात ह्याची आता सुरुवात होतेच आहेत. आपण बघता की पालकमंत्र्यांसाठी आता लोकांना रस्त्यावर उतरावं लागतोय. पहिला मंत्रिमंडळ स्थापन झाली त्याला एवढे महिने लागलेत, मंत्रिमंडळ मिळाले तर खाते वाटपासाठीच एवढे महिने लागलेत, आता खाते वाटप झाल्यानंतर परत पालकमंत्री पदासाठी झालेले आहेत. काहींना तर पालकमंत्री पद दिलेलं आहे तर मला जाता येत नाही म्हणून घेऊन त्या मंत्री महोदयांनी पण पालकमंत्री पद सोडलेलं आहे. दुसरे तर बिचारे आमचे मंत्री इकडे लॉबीमध्ये फिरतायत, म्हणजे मेरा नंबर कब आएगा अशी वाट बघतायत. अनेक अशा ज्या गोष्टी होत असताना पण दुर्दैवाने म्हणावं लागेल की पालकमंत्री म्हणजे मंत्रीपेक्षा पालकमंत्री करणारी कसोटी केली जाते. सभापती महोदय, दुसरे तर परिवहन मंत्र्यांना किती पारदर्शक आणि सरकार गतिमान चाललंय बघा की राज्याच्या परिवहन मंत्र्यांना आपल्याच खात्यातलं माहीत नाहीये की एसटीची दरवाढ झाली हे त्यांना माहीत नाही. ज्यावेळी पत्रकारांनी त्यांना विचारलं त्यावेळी ते बोलतायत की हे मला आता समजलं की दरवाढ झालेली आहे. ही परिस्थिती जर राज्याची जर असेल तर कशा प्रकारे गतिमान रीतीने सरकार जाणार आहे. कृषी मंत्रीबद्दल बोलणं मी काय गरजेचं नाही, ते बोकाट फिरलेले आहेत. आता सरकार केंद्र आपला न्यायालयाने त्यांना देखील शिक्षेला स्टे देण्याचं काम केलेलं आहे. पण शेतकरी हा देखील एक आपला लाडका भाऊ आहे, लाडकी बहीण सारखा लाडका भाऊ एक शेतकरी पण आहे. ही घोषणा तुम्ही करत असताना पण तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त देऊ ही भूमिका तुम्ही घेतली होती. ती कर्ज आम्ही माफ करू ही भूमिका घेतल्यानंतर त्या भूमिकेचा कुठेतरी विसर पडता कामा नये आणि ते विसर पडलेलं आहे
हे राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये अंतर्भूत व्हायला पाहायला मिळतं. कृषी मंत्री ज्यावेळी सांगतात की 1 रुपयाचा विमा हे आम्ही देतोय, 1 रुपयाचा विमा हे म्हणजे 1 रुपयामध्ये भिकारी पण घेत नाही, अशी जर थट्टा करणारा जर कृषी मंत्री जर अशा प्रकारे जर वागणार असतील तर नेमकं आपण कुठच्या दिशेने चाललोय हा प्रश्न आहे. सभापती महोदय, परिवहन खात्याच्या बद्दलची आज परिस्थिती अशी आहे की HSRPच्या अंतर्गत जे नंबर प्लेट्स आहेत, जे हायटेक नंबर प्लेट्स लागणार आहेत, केंद्र सरकारने ती कारवाई केलेली आहे. गोव्यामध्ये 200 रुपये एका राज्यामध्ये ते नंबर प्लेट्स, गुजरातमध्ये 300 रुपये, आपल्याकडे 500-550 रुपये. 4 व्हीलरसाठी गोव्यामध्ये 225 रुपये, गुजरातमध्ये 300-350 रुपये, आपल्याकडे 750 रुपये. म्हणजे हा कशा प्रकारे काय सरकार चाललेलं आहे? ती काय मेकॅनिझम काय वेगळी आहे का? ती टेक्नॉलॉजी काय वेगळी आहे का? किंवा मुंबईला काय वेगळ्या टेक्नॉलॉजी तुम्हाला लागणार आहेत किंवा त्या गाड्या ते काय मुंबईमध्ये वेगळे येणार आहेत का? त्या अशा सर्व गोष्टी होत असताना पण देखील सभापती महोदया ही परिस्थिती आहे की राज्य सरकार कारभार कशा प्रकारे होणार आहेत, मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री कशा प्रकारे काम करणार आहेत. आरोग्य मंत्र्यांच्या बद्दलची चर्चा मी इकडे करणार नाही, परंतु आपण बघितलं असेल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता सर्वच रेडारमध्ये घेण्याचं काम केलं. ज्यावेळी विरोधी पक्ष या नात्याने आम्ही त्यांनी विचारलं, त्यांनी सांगितलं की अशी कुठची स्थगिती आम्ही दिलेली नाहीये. चांगली गोष्ट आहे की स्थगिती दिली नसेल तर मग आजही देखील औषधाची पुरवठा करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत किंवा ज्या काही गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत ती का पूर्ण होत नाहीये? अनेक जे असलेले हाफकिन इन्स्टिट्यूट असेल, अनेक त्याच्यामध्ये असलेले जे अशासकीय आणि शासकीय असलेले त्याच्यामध्ये असलेले जे उद्योग असतील त्याच्या माध्यमातून जे खरेदी विक्री करण्याचं काम केलं पाहिजे होतं ते बंद झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिकेमध्ये पण देखील मोठ्या प्रमाणावरती औषधं तुटवडा होतो. उद्योगमध्ये उद्योग वाढवण्याची भूमिका आपण घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहात म्हणून सांगण्याचं काम केलं की एका बाजूला उद्योग वाढवत असताना राज्याचे उद्योग टिकवणं पण हे आपलं कर्म प्राप्त आहे. आणि म्हणून ते उद्योग टिकवण्यासाठी आपण काय करणार आहात? एका बाजूला जर मोठ्या मोठ्या प्रमाणावरती उद्योगपती इतर राज्यातले इतर देशातले येत असेल तर आपल्या राज्यातले मूलभूत असलेले जे उद्योगांना आपण चालना देण्यासाठी आपण काय भूमिका घेणार आहोत? हा सुतोवाच पण देखील सभापती महोदया त्याच्यामध्ये दिसत नाही. मला आठवते की आम्ही ज्यावेळी शासनामध्ये काम करत असताना आपण ऑटो क्लस्टर म्हणून घेऊन जी एक मोठी योजना आणण्याचं काम आपण केलं आणि त्याचा फायदा असं झाला की आजही या देशामध्ये ऑटो क्लस्टर हा सर्वात मोठा क्लस्टर आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पाहतात आणि वॅटच्या अंतर्गत त्यांना परतावा देण्याची योजना केली गेलेली आहे. परंतु आजही उद्योगामध्ये जे करारनामे होत आहेत, ज्याचा उल्लेख अभिजितनी केलं की जे करारनामे दावोसला जायची गरज काय होती, मंत्रालयातून एक हात असं केलं असतं तरी देखील सह्या करता आल्या असत्या, पण ते न करता दावोसमध्ये जाऊन करार करण्याचं काम केलं गेलं. आणि म्हणून त्यातून पण देखील साशंकता निर्माण होते की किती लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि म्हणून एका बाजूला उद्योग येत असताना रोजगाराची हमी या उद्योगामध्ये आपण देणार आहात की नाही देणार आहात? आहे त्या उद्योगामध्ये त्या असलेल्या लोकांचा रोजगार कशा प्रकारे आपण वाढवणार आहोत हाही एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आवास योजनेची चर्चा झाली आणि आवास योजनेच्या अंतर्गत पण देखील 2 लाख लोकांपेक्षा जास्त आवास योजनेची योजना आपण आणल्यात असं आपण म्हणण्याचं काम करतायत. परंतु MMR रिजनमध्ये जे वाढणारी नागरीकरणमध्ये मला वाटत नाही की फार मोठ्या प्रमाणावरती आवासचं काम त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई शहरातला असलेला जो गिरणी कामगार आहे तो गिरणी कामगार या मुंबई शहरातून आणि या राज्यातून हद्दपार होणार नाही ही काळजी घेत असताना पण देखील याच आवास योजना ज्याचं अगोदर नाव RAY योजना होती ती अंतर्भूत करून घेऊन त्या लोकांना मुंबई शहरामध्ये घर देण्याची योजना ही आम्ही त्या काळामध्ये केली होती. निवळ घोषणा केली नाही तर तब्बल 27,000 लोकांना पण देखील घर आपण बांधून देण्याचं काम केलं. आणि म्हणून या ह्याच्यामध्ये पण राज्यपाल महोदयांच्या अहवालामध्ये किंवा भाषणामध्ये त्याचाही उल्लेख जर झाला असता तर निश्चितपणे कामगारांसाठी काहीतरी हे सरकार करू बघतोय. आज MMR रिजनच्या वालीकडे जाऊन नेरूळ सारख्या भागामध्ये जाऊन जर त्यांना घरं देण्याची योजना होत असेल आणि 15 लाखामध्ये आम्ही मुंबईमध्ये घरं देत होतो, तेच 15 लाखाचे 12 लाख करून घेऊन जर नेरूळला घर देण्याचं काम आणि तेही एका खाजगी विकासकांकडनं, खाजगी विकासाचे जे साटेलोट कोणाबरोबर आहे हे मी त्याच्यामध्ये जात नाही, अशा प्रकारे होत असताना तर त्या कामगारांची थट्टा न करता त्यांना मुंबई शहरामध्ये घर कसं मिळेल, तोच असलेला जो शेवटचा घटक म्हणजे सफाई कामगार आहेत, तो सफाई कामगारांना घराची योजना आश्रयच्या अंतर्गत असेल
किंवा वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत जे देण्याचं काम आपण केलेलं आहे, तो कायदा आहे लाडपागे समितीचा, त्याही देखील त्याच्यात अंतर्भूत करण्याचं काम कुठेही झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. असंख्य विषय आहेत, पण मी या विषयामध्ये जात नाही, कारण अनेक विषय परत आपल्याला बोलता येण्यासारखे आहेत, मांडता येण्यासारखे आहेत. परंतु एक गोष्ट नक्की आहे की राज्य काम करत असताना किंवा दूरदृष्टिकोनातून करत असताना उत्पन्नाचा स्रोत आता हा तुम्हाला वाढवावा लागणार आहे, पण उत्पन्नाचा स्रोत डान्स बार चालू करून जर वाढवण्याची भूमिका तुम्ही घेणार असाल, ऑनलाईन पद्धतीने गॅम्बलिंग करून करण्याची भूमिका तुम्ही घेणार असाल, बेटिंग लीगल करून करण्याचं काम तुम्ही करणार असाल, किंवा दारू विक्रीसाठी देखील परवाने जे आहेत ते अधिकृत रीतीने अजून वाढवण्याचं काम करून उत्पन्नाचा स्रोत जर वाढवणार असाल, तर महाराष्ट्राची संस्कृती आपण नेमकं कुठच्या दिशेने घेऊन जाणार आहात हा संभ्रम पण देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून चांगलं होत असेल तर निश्चितपणे आम्ही स्वागत करू. परंतु 29 मिनिटं 2 सेकंड राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये या राज्याच्याकडे काय अपेक्षा आहेत, काय आहेत, या न विचार करता निवळ फक्त सरकारची पाठराखण, निवळ फक्त माझा सरकार, हे मी असं करीन तसं करीन म्हणून घेऊन ज्या भूमिका घेतलेली आहे, या सर्व भूमिकेचा मी खेद करतो आणि थांबतो. धन्यवाद. ठीक आहे. माननीय अमोल मिटकरी. 8 मिनिटं बोललो. वेळापेक्षा तुम्हाला निलमताई नव्हते इथे. जे तुम्हाला पाहिजे ते योग्य ते बोला. आणि योग्य तेच बोलतो, तसंच बोलतो आता. धन्यवाद. 2 मंत्री आहेत आणि कोरम आता बोलू द्यात का मला. धन्यवाद सभापती महोदय. राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे आणि गेले आज दिवसभर मी साधक बाधक चर्चा ऐकली.